प्रत्यक्षात मात्र तिथं नुकसान झालंय आणि 100 वर्ष जुनी त्या ठिकाणी ही योजना आहे आणि त्याच्या टेललाच त्या ठिकाणी आमच्या इथं सोनकं तलाव आहे आणि मग त्या ठिकाणी जात असताना त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे आता बऱ्याच ठिकाणी अस्थिरीकरण आणि त्या ठिकाणी मजबूतीकरण करण्याची आवश्यकता आहे। तर ते केल्यास त्या भागातल्या शेतकऱ्याला खूप मोठा लाभ होणार आहे आणि या शेतकऱ्याला आपण उत्तरात म्हणलं की वाहून गेलं नाही किंवा नुकसान झालं नाही, तर नुकसान झाले तर त्याची प्रत्यक्ष पाहणी करून ते नुकसान त्या ठिकाणी भरून देण्यात, त्याचे नुकसान भरपाई देण्यात यावी। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य ज्यांनी सांगितलं की गोष्ट बरोबर आहे की हा नीरा उजवा कालवा याला 100 वर्षापेक्षा जास्त काळ झालेला आहे। बऱ्याच ठिकाणी त्याचे स्ट्रक्चर वीक झालेले आहेत, मध्यंतरी त्याचे काही आपल्याला त्याचे मजबूतीकरणाचं काम आपण करण्याचं काम झालं आहे, परंतु हा जो सभापती महोदय याच्यामध्ये विशेष करून अध्यक्ष महोदय हा जो काही याची क्षमता जी आहे ही सुद्धा आज पूर्ण क्षमतेने तो काला वाहत नाही, कारण 1900 क्युसेकची क्षमता असताना साधारण 1450-1500नेच तो चालतो अध्यक्ष महोदय। म्हणून हे संपूर्ण काम आपल्याला अधिक मजबूतीकरण त्याच्यामध्ये करावं लागेल। हा जो आता ते ट्रान्झिशन वॉल जे होतं अध्यक्ष महोदय त्याचा आता खरं म्हणजे तो जो ब्रिज झाला आणि त्यामुळे पाणी वाहून गेलं आणि ते शेतामध्ये गेलं। आता प्रथमदर्शनी अशी माहिती आहे की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान काही झालं नाही, तथापि सन्मान्य सदस्य सांगतात ते गोष्ट निश्चित तपासून पाहू। अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं काही नुकसान झालं असेल तर त्यामध्ये त्यांना मदत 100% अध्यक्ष मदत करण्यात येईल आणि या संपूर्ण कालव्याच्या बाबतीमध्ये साधारण जी एकूण 299 जो बांधकाम आहे, परंतु हे आता या कालव्याची जी क्षमता आहे त्याच्यामध्ये आम्ही त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट करतो सगळ्या कालव्यांच्या स्ट्रक्चरचं। याच्यामध्ये आपल्याला पूर्णतः लायनिंग करता येईल का, लायनिंग केल्यामुळे त्याची वाहन क्षमता वाढेल, त्याच्यामध्ये असणाऱ्या ज्या व्यतिरिक्त आहे लोकांची मागणी असेल का, आता एक जुनी सवय झालेली त्यामध्ये पीडीएन करता येईल का। आणि अध्यक्ष महोदय या संपूर्ण कारण या शाखा वितरिका आणि ज्या वॉटर कोर्स आहेत याची लांबीच सन्मानित सदस्यांनी मला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की 749 किलोमीटर आहे, मोठं व्याप्ती मोठी आहे। पण निश्चितपणे एकूण या कालव्याच्या झालेला जो त्याची आता क्षमता संपलेली आहे, निश्चितपणे याला अधिक मजबूती करण्यासाठी एक मला वाटतं आपण त्याला कालबद्ध कार्यक्रम तयार करून या संदर्भात कारवाई करण्यात येईल। प्रश्न क्रमांक त्या जसं वरून नीरा धरणातनं पाणी येतंय आणि सोनके तलाव आहे तिथं खूप मोठा, तिथून D3 मधनं खाली 15 गाव आहेत, सेम प्रॉब्लेम आहे, तर त्याच्यात सगळा समाविष्ट करून ही योजना खूप जुनी आणि ती महत्वाची आहे जसं आपण आता उत्तरात सांगितलं। परंतु याच्यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढावा लागणारे खूप मोठे शेतकरी याच्यावर अवलंबून आहेत आणि याची एक योजना करून ही पुन्हा एकदा, कारण 700 किलोमीटर कॅनलवर किती शेतकरी अवलंबून आहेत याचा आपणच त्या ठिकाणी गांभीर्यानं विचार करावा, लवकरात लवकर करावी एवढी विनंती आपल्याला। अध्यक्ष महोदय, खरं या कालव्याची लांबी 170 किलोमीटर आहे। आपण ज्या तलावाच्या संदर्भातला उल्लेख केला आहे निश्चितपणे तपासून पाहू। आम्ही शेवटी शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे, शासनाची भूमिका आहे। प्रश्न क्रमांक 7। अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 14,120। अध्यक्ष महोदय छापल्या। अध्यक्ष महोदय, गोसीखुर्द प्रकल्प हा एक राष्ट्रीय प्रकल्प आहे आणि याच्यामध्ये बांधण रस्त्यांकरता गावांसाठी लाभ क्षेत्राकडे जाणारे जे बांधण रस्ते आहे आणि नालीचे काम आहेत याच्याकरता बुरुम काढण्याची परवानगी माननीय मंत्री महोदयाच्या उत्तरानुसार 11,000 ब्रास माती व मुरुम उत्खननाची परवानगी प्राप्त आहे। खरं बघितलं तर तहसीलदारांकडे फक्त 1,000 ब्रासपर्यंतची अधिकार आहे, 2,000 ब्रासचा अधिकार SDOंकडे आहे आणि त्यानंतरचा जर त्याचा वरचा असले तर ते जिल्हाधिकारींकडे असतं। एक तर हे जे तुम्ही सांगितलेलं आहे की 19/5/2024च्या पत्रानुसार 11,000 ब्रासचा निर्णय कसा काय देण्यात आला, नंबर 1। नंबर 2 की कॉन्ट्रॅक्टदार कधीही काम करत असताना एवढा मोठे कधीही रॉयल्टी काढत नाही,
कारण तो 100 ब्रासची काढतो, कारण पैसे नसतात त्याच्याकडे, आणि त्या 100ची रॉयल्टी काढल्यानंतर त्याच्यामध्ये वाढ करून तो 100च्या ऐवजी 200 घेऊन जातो. आणि मग आता आपण जेव्हा म्हटलेलं आहे की 5351 ब्रास उत्खनन झालेलं आहे, तर आपण गृहीत धरू शकतो की डबल 100 करत करत ऑलरेडी 11,000 ब्रास माती आणि मुरुमाचं उत्खनन झालेलं आहे. तर याच्याबद्दल दोनच गोष्टी आहेत मंत्री महोदय. पहिला प्रश्न की याचं आपण जेव्हा परवानगी देतो तेव्हा याची रॉयल्टी आपण घेतो का, आणि त्या जर आपण घेत असो तर त्याची चौकशी तहसीलदारांच्या माध्यमातून होत असते का? कारण 11,000 ब्रास हे खूप मोठा नंबर आहे आणि महसूल याच्या माध्यमातून शासनाचा कमी होतो, तर हे होत आहे का, असं उत्तर मंत्री महोदयांना द्यावं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, कुही जिल्हा नागपूर पुनर्वसित भागात रस्त्याचे तसे इतर कामे सुरू करण्याचा हा विषय आहे. 3,95,00,000 प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. 2,76,00,000 रुपयाचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. पुनर्वसित भाग आहे आपला, ते रस्त्याचा हा विषय आहे. आणि आपण म्हटल्याबरोबर 11,000 ब्रास मुरुम परवानगी तहसीलदार कुही यांनी 29/5/2024 दिलेली आहे. त्यापैकी 5,351 उत्खनन झालेलं आहे, पूर्ण झालेलं आहे. तहसीलदार यांनी रितसर परवानगी दिल्यामुळे अनधिकृत गौणखोंडी असं काही म्हणता येणार नाही. आपण जे विचारलं की आपण ते विचारलं की काम सुरू करताना, खरं आहे काम सुरू करताना DPR होत असताना त्याच्यामध्ये किती मुरुम लागेल, किती खडी लागेल याचं, आणि हे पैसे त्या ठिकाणी धरणामध्ये असेल, मोठ्या कामात रस्त्यांमध्ये हे परस्पर पैसे कापले जातात. आता ठेकेदाराला पैसे तिथे भरावे लागत नाही की इतके पैसे घ्या, तितके पैसे घ्या, इतकंच घ्या. हा आमच्या प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये या सुरू असताना त्यावेळेला त्याची मोजदाद झालेली असते मुरुम किती लागेल म्हणून, आणि तेवढा मुरुम त्याच्या बिलातून त्या ठिकाणी कापला जातो. त्यामुळे इथे त्यांनी कमी भरले जास्त भरले असा प्रश्न कुठे उद्भवत नाही. चला, प्रश्न क्रमांक 8. क्रमांक 12,978. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, आपण अशी एक यंत्रणा उभी केली आहे, या सगळ्या अध्यक्ष महोदय या शुल्काचं नियमन करते. त्यांनी अध्यक्ष महोदय 15% प्रत्येक 2 वर्षात एकदा 15% वाढवण्याचे अध्यक्ष महोदय तसे त्यांना परवानगी दिली आहे. त्याचाच एक अध्यक्ष महोदय त्यांना एक मार्गही दिला आहे की त्या तिकडे पॅरेंट टीचर असोसिएशन असेल आणि त्या तिकडच्या ज्या कमिटी असतील त्यांनी त्याची मान्यता घ्यायची आणि अधिकचे शुल्क वाढवायचे असतील तर ते वाढवायचे. अध्यक्ष महोदय, या इथे आपण जे दाखवलं आहे त्याच्यामध्ये 2 वर्षांनी 15% वाढवायचा असतो. याच्यामध्ये आपण जर बघाल तर 920 चे 1500 केलेत, 700 अध्यक्ष महोदय 1200 रुपये केलेत, म्हणजे हे 15% जास्त आहे. 3ऱ्या वर्षांनी केला असला तरी. अध्यक्ष महोदय, माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. मुंबई शहरामध्ये आपल्या शिक्षण विभागाला, सेकंडरी एज्युकेशन विभागाला आणि प्रायमरी एज्युकेशन विभागाला जी जरी महापालिका चालवत असली तरी किती कंप्लेंट्स आपल्या विभागाला प्राप्त झालेत या संदर्भामध्ये पूर्ण मुंबई शहरामध्ये आणि किंवा या विभागात जिथे प्रश्न विचारला आहे तिकडल्या विभागामध्ये. अध्यक्ष महोदय, पॅरेंट टीचर्स असोसिएशनमध्ये 10, 12, 15 लोक असतात. विद्यार्थी शिकतात 3,000, 5,000, 7,000, 15,000. ज्या शाळा अध्यक्ष महोदय सार्वजनिक शाळा ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही चालवतो तिकडे 45,000 विद्यार्थी शिकतात. पॅरेंट टीचर असोसिएशनमध्ये अध्यक्ष महोदय 15-20 लोक असतात. आणि त्यामुळे अध्यक्ष महाराज आपण हा अट कमीत कमी 50% जेवढे विद्यार्थी शिकत असतील त्यांचे पालक त्याला सहमती दर्शवतील तरच अधिकचं शुल्क वाढवता येईल, अशी आपण ही सुधारणा त्या नियमामध्ये करणार आहात का, पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, अशा ज्या ज्या शाळेने आपण आपल्या विभागामार्फत सगळ्या शाळांच्या शुल्कामध्ये मागच्या 2 वर्षात काय वाढ झाली आहे त्याची यादी सभागृहाच्या पटलावर ठेवणार का. 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शैक्षणिक संस्था शुल्क विनियमन अधिनियम 2011च्या कलम 3 नुसार
कोणतीही शाळा स्वतः किंवा तिच्या वतीने निश्चित केलेल्या अथवा मान्य केलेल्या शुल्कापेक्षा अधिकची रक्कम घेणार नाही, या संदर्भातली ऑलरेडी नियमामध्ये त्या ठिकाणी तरतूद आहे आणि सदर अधिनियमाच्या कलम 4 नुसार त्या ठिकाणी प्रत्येक शाळा ही पालक शिक्षक संघ स्थापन करेल आणि त्या शाळेच्या विद्यार्थ्यांचे पालक आणि शिक्षक संघाचे हे सदस्य असतील आणि ही जी काही कार्यकारी समिती गठीत असते ती समिती या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी करत असते. तत्रात ज्या ज्या ठिकाणावरनं पर्टिक्युलर या संदर्भातल्या तक्रारी प्राप्त होतात त्या संदर्भामध्ये चौकशी केली जाते आणि चौकशीतनं जे काही पुढे येत आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाते. अर्थात या संदर्भामध्ये आणखी काही सुधारणा करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून विभागाच्या वतीने या संदर्भामध्ये अभ्यास करण्यात येतो आहे आणि लवकरच बेकायदेशीर शुल्क काही ठिकाणी जे काही वाढ केली जाते त्याला आळा कसा घालता येईल या दृष्टिकोनातून नियोजन केलं जाईल. वरुण सरदेसाई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सध्या जर एखाद्या शाळेची फी ही प्रचंड मोठ्या प्रमाणात जर वाढवलेली असेल तर ती कमी करायला आपण जे पेरेंट टीचर असोसिएशन दादा म्हणालात त्याकरता किमान 25% पालकांनी एकत्र येऊन त्याची कंप्लेंट देणं गरजेचं आहे, तरच त्याचा कॉग्निझन्स घेण्यात येतो. माझा पहिला प्रश्न हा आहे की सध्या मुंबईमध्ये शाळेचं एज्युकेशन हे जवळपास मध्यमवर्गीयांना अनअफोर्डेबल झालेलं आहे आणि 25% पालकांनी एकत्र येणं हे प्रचंड कठीण होतं. त्यामुळे ही 25%ची अट आपण शिथिल करणार का? आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की एक दुसरं या लोकांनी रॅकेट काय उभं केलंय की शाळेच्या फींवर आपण सरकार म्हणून कॅप ठेवतो. शाळेची फी हे लोक कॅप करतात पण डेव्हलपमेंट कॉस्ट, इन्फ्रास्ट्रक्चर कॉस्ट, पिकनिकला घेऊन जायची कॉस्ट, लॅबची कॉस्ट अशा वेगवेगळे हेड्स तयार करून मग काही फी संस्थेच्या नावावर घ्यायची, काही फी ही ट्रस्टच्या त्यांच्या नावावर घ्यायची, अशी वेगवेगळी करून एकूण शेवटी पालकांवर जो भुर्दंड पडतो तो प्रचंड मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे केवळ एज्युकेशन फी न पाहता एकूण एखाद्या विद्यार्थ्याला शाळेत जायला जी काही संपूर्ण फी लागते या सगळ्या फीवर आपण कुठेतरी कॅपिंग करणार का, असे मध्ये 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सरदेसाईंनी जे काही मुद्दा ठेवलेला आहे बऱ्याच ठिकाणी ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी दिसून येते आहे आणि म्हणून आता आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही सुधारणा करणार आहोत त्याच्यामध्ये या सर्व गोष्टींचा विचार अभ्यास करून त्या ठिकाणी निर्णय केला जाईल. स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण जे फी वाढीसाठी नियमन तयार केले त्याचा फी वाढीचा उच्चांक किती % असतो आणि किती वर्षात करायचा असतो हा पहिला प्रश्न आहे. त्याच्यापेक्षा जास्त ज्यांनी वाढवले त्यांनी केवळ पॅरेंट टीचर असोसिएशनच्या सहमतीने वाढवले असतील तर मी परत सांगतो की आपण पॅरेंट टीचर असोसिएशनमध्ये किती लोक असतात त्याची एक मर्यादित संख्या असते, विद्यार्थी अमर्यादित संख्येत असतात आणि त्यामुळे हे जे वाढ असते ते केवळ 10, 15, 20, 25 लोकांचा कन्सर्न घेऊन केली जाते. म्हणून आपण या संदर्भामधला सुधार जेवढे विद्यार्थी शिकत असतील त्यापैकीचे कमीत कमी 50% अधिकचे पालक जर याला सहमती देतील तर अधिकची वाढ होईल. ही सुधारणा करणार आहात का? आणि करणार आहात तरी सगळी सुधारणा ज्याचा उल्लेख सन्मान्य सदस्य वरुण सरदेसाई यांनी केलाय ते सगळे शुल्क या आवाक्यामध्ये आणि त्या नियमामध्ये सामील करणार का आणि कधी करणार? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य योगेशजी सागर साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे निश्चितपणे आत्ताच्या घडीला 3 वर्षामध्ये 15% त्या ठिकाणी वाढ होऊ शकते आणि शिक्षण हा काही व्यवसाय किंवा पैसे कमवण्याचं साधन असू नये ही आपली सर्वांची त्या ठिकाणी भावना आणि अपेक्षा अतिशय रास्त आहेत आणि म्हणून त्याचा हिशोब देत असताना साधारणपणे तिथलं डेव्हलपमेंट, तिथं लागणाऱ्या सुविधा, विद्यार्थ्यांच्या हिताच्यासाठी जे जे काही करणं गरजेचं आहे त्यासाठी लागणारा खर्च इथपर्यंत आपण समजू शकतो, परंतु त्याच्या पलीकडे पैसे कमवण्याचं साधन म्हणून जर कोण पाहत असेल तर ती चुकीची गोष्ट आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये जे काही आपण नियमांमध्ये दुरुस्ती करतो आहोत, आपल्याही काही चांगल्या सूचना असतील तर त्या लेखी स्वरूपात दिल्या तर त्याचं निश्चितपणे स्वागत केलं जाईल. प्रश्न क्रमांक 9 झालं बास. प्रश्न क्रमांक 9 आहे का? 9 वाला कोण?
चला प्रश्न क्रमांक 10. नाही नाही काय कशावर प्रश्न क्रमांक 10वा प्रश्न, 8वा फार लांब राहिला, आता बसा. 10 बोला. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, राज्यातील काही महाविद्यालय खाजगी शिक्षकांच्या वर्गावारी प्रायव्हेट शिक्षकाला करून अध्यक्ष महोदय शिक्षकाचा व्यवसाय मानला आहे. असून या अध्यक्ष महोदय अभ्यास क्रमांकावर सुमारे 15 ते 20 लाख इतका खर्च येतो. अभ्यास क्रमांक अध्यक्ष महोदय आता 2 ते 5 लाखापर्यंत शुल्क आकारणी करून जात असलेल्या निदर्शनास आलं आहे. औचित्य. असे खरे आहे का औचित्य द्या. अध्यक्ष महोदय? दुसरा माझा प्रश्न असा आहे, असल्यास अनेक महाविद्यालयात शिक्षणाच्या सुविधा पुरवण्यात केवळ शुल्क वसूल करून खाजगी मार्फत शिक्षक दिले जाते. असल्यास अशा प्रकारचे प्रश्नाला तुम्ही काही महाविद्यालयाकडून कोणतेही दिले जात अजून नाही एक असे असल्याचं निदर्शनास आले आहे, खरे आहे का? अध्यक्ष महोदय, तिसरा माझा प्रश्न असा आहे, असल्यास विशेष नाशिक जिल्ह्यातील असे प्रशिक्षण निदर्शनास आले असून शिक्षकावर व्यवसाय चला, प्रश्न घ्या. करणाऱ्या महाविद्यालय अध्यक्ष महोदय शासनाकडून शिक्षकावर शैक्षणिक गैरव्यवहार प्रश्न झाले घ्या. अजून असल्यास 2 प्रश्न तरी व्हायला पाहिजेत. प्रश्न घ्या. अध्यक्ष महोदय याच्यावर काय कारवाई केली जाईल असं माझा मंत्री महोदय विनंती. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य हिरामनजी खोसकर साहेबांनी राज्यातील काही महाविद्यालयांद्वारे खाजगी शिकवणी वर्गाशी केलेल्या करारांबाबत या संदर्भातला प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. आणि म्हणून बऱ्याच ठिकाणी हे दिसून येत आहे की काही कॉलेजेस खाजगी क्लासेसशी त्या ठिकाणी संधान ठेवतात. आणि म्हणून या संदर्भामध्ये महाराष्ट्र खाजगी शिकवणी अधिनियम मसुदा तयार करण्याचं काम विभागाच्या वतीने प्रगतीपथावर आहे. आणि या संदर्भातले काही नियमावली त्या ठिकाणी विभाग करायला घेतो आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये पण आपल्याही सभागृहाच्या काही सूचना असतील तर माझी आपल्याला विनंती आव्हान आहे की आपण या सूचना त्या ठिकाणी कराव्यात. या अधिनियम मसुदा तयार करत असताना त्या सकारात्मक सूचनांचं त्या ठिकाणी स्वागत केलं जाईल. प्रश्न क्रमांक 11. प्रश्न क्रमांक 11, 12,294. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, ज्ञानासारखं पवित्र कार्य दुसरं कुठलंही नाही आहे असं आपल्या शिक्षण हात वर करू नका, विभागाचं वाक्य आहे. परंतु दुर्दैवाने आपण अनुभवलं असेल तर बऱ्याच मुलं आजकाल आपण बघितलं असेल तर ते प्रत्येक पालकाची अपेक्षा असते की आपल्या मुलाने नामांकित शाळेमध्ये चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतली पाहिजे, इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतली पाहिजे. शाळांच्या फीजबद्दल याच्या आधी चर्चा झाली, परंतु यातला मेन जो आहे जसं वरुणजींनी सांगितलं की फीजच्या सोबत जे एक्स्ट्रा जे खर्च आहेत अकॅडमिक फीजच्या सोबत बाकीचे जे खर्च आहेत ते खूप जास्त आहेत. तर या निमित्ताने माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की जे एक्स्ट्रा खर्च होत आहेत, शाळा सांगतात की तुम्ही एका स्पेसिफिक व्हेंडरकडनं सगळ्या वस्तू घ्या, एका स्टोअरकडनं स्पेसिफिक वस्तू घ्या. तर यामध्ये माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की हे सगळं कंट्रोल करायला जरी तुम्ही जून 2004 एक GR काढला असला तरी अनफॉर्च्युनेटली त्याची प्रॉपर मॉनिटरिंग होत नाही आहे. या दृष्टीने माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की फीजसाठी फीज रेग्युलेटरी ऑथॉरिटी आपण आणणार आहात का? पहिला प्रश्न. आणि दुसरं, हे जे एक्स्ट्रा एक्सपेन्सेस आहेत यासाठी तुम्ही कुठलं मॉनिटरिंग स्ट्रेंथनिंग करण्यासाठी काय मेकॅनिझम ॲडॉप्ट करणार आहात? धन्यवाद. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जावळे साहेबांनी जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे तर या संदर्भामध्ये काही माध्यमांच्या शाळेंमधनं विशिष्ट दुकानातून किंवा ठराविक विक्रेत्यांकडनंच गणवेश, वह्या, पाठ्यपुस्तकं, शालेय साहित्य विशिष्ट लोकांकडनंच घ्यावं असं त्या ठिकाणी बंधनकारक केलं जातं आहे. आणि बऱ्याच ठिकाणावरनं या तक्रारी येतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं की हे चुकीची गोष्ट आहे. विद्यार्थी आणि पालक त्यांना जिथं योग्य वाटेल त्या ठिकाणावरनं ते साहित्य खरेदी करू शकतात. पर्टिक्युलर कुठली तक्रार असेल तर आपण ते जर निदर्शनास आणून दिलं तर त्याची चौकशी करून त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. आणि या संदर्भामध्येही
नियमावली करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. प्रश्न क्रमांक 12 पुढच्या प्रश्नावर विचारा. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 9162. ओ मंत्री महोदय, प्रश्नोत्तराचा तासच वाढवतो मग. अध्यक्ष महोदय, मंत्री कोण आहे? तुम्ही प्रश्न पुकारला का? पुकारला वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, राज्यातल्या काही जिल्हा सहकारी बँकांकडे विमुद्रीकृत नोटाच्या संदर्भातला प्रश्न आहे. माझा वेळ अत्यंत कमी आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की अशा पद्धतीने जुन्या नोटा या जिल्हा सहकारी बँकांकडे कशा राहिल्या याची चौकशी करणार का? उत्तरामध्ये उच्च न्यायालयात गेले, सर्वोच्च न्यायालयात गेले, त्याचा हिशोब देऊ शकले नाही म्हणून त्या नोटा आरबीआयने स्वीकारल्या नाही. ती वस्तुस्थिती आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करणार का, असा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये कोर्ट मॅटर देखील झालेला आहे. आपल्याला ह्याला न्याय द्यायचे मुख्यमंत्री महोदय आणि आपल्या देशाचे गृहमंत्री यांच्याशी चर्चा करून याच्यात मार्ग काढण्यात येईल. प्रश्न क्रमांक 13. कोण नाहीये का? क्रमांक 13. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे, परंतु मी सभागृहाचं अभिनंदन करतो की आज तुमच्या सहकार्यातनं 13 प्रश्न पूर्ण झाले आहेत. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री. 2 मिनिटं एवढं महोदय, मी आपल्या होऊ दे. अनुमतीने महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन अधिनियम 2023 मधील कलम 49(3) अन्वये डॉक्टर विश्वनाथ कराड MIT विश्वशांती विद्यापीठ पुणे यांचा सन 2023-24 या वर्षाचा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. मान्य ग्रामविकास व पंचायत राज मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या कलम 142(4) च्या तरतुदीनुसार जिल्हा परिषद ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली व पालघर या 34 जिल्हा परिषदांचे सन 23-24चे वार्षिक प्रशासन अहवाल सभागृहापुढे ठेवित आहे. 34 जिल्हा परिषदेचे वार्षिक प्रशासन अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांना मी अनुमती नाकारलेली आहे. आपण एक मिनिट आपण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेणार नाही आहोत, औचित्य घेणार आहोत. त्यामुळे ज्यांना औचित्य मांडायचं असेल त्यांनी मांडावं. बोला. अध्यक्ष महाराज, एक महत्वपूर्ण बाब पुढे येत आहे. अध्यक्ष महाराज, की हनी ट्रॅपच्या माध्यमातून आपल्या राज्यातले गोपनीय कागद कुठल्या गुप्तचर म्हणजे काही लोकांना मिळतात आहे अशा पद्धतीचं एक हनी ट्रॅप आपल्या या राज्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये राज्यातले वरिष्ठ अधिकारी, IAS अधिकारी आणि काही मंत्री त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. अशा पद्धतीची एक चर्चा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चाललेली आहे. अध्यक्ष महाराज, राज्यातले गोपनीय कागद या निमित्तानं आपले त्यांच्याकडे चाललेले आहेत अशा पद्धतीची माहिती आहे. अध्यक्ष महाराज, ही मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. हनी ट्रॅप या पद्धतीचा लावला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये वरिष्ठ अधिकारी समाविष्ट आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, ही महत्त्वपूर्ण बाब मी आपल्या लक्षात आणून देतो की या हनी ट्रॅपच्या माध्यमातून राज्यातले अगर गोपनीय कागद समजा कुठल्या एंटी सोशल मुवमेंटकडे गेले तर राज्याचंही सगळ्या व्यवस्थेचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. मग हे काय आहे, काय चाललेलं आहे या राज्यामध्ये याची वस्तुस्थिती संध्याकाळपर्यंत तरी अध्यक्ष महाराज ही महत्त्वपूर्ण बाब आहे. संध्याकाळपर्यंत सुद्धा अध्यक्ष महाराज सभागृहाला कळवलं पाहिजे की नेमकं काय चाललंय राज्यात,
काही मंत्री पण त्याच्यामध्ये लटकलेले आहेत हनी ट्रॅपमध्ये, अशा पद्धतीची माहिती अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं ही महत्त्वपूर्ण गोष्ट या ठिकाणी लक्षात आणून देणं हे माझं कर्तव्य होतं. आणि अध्यक्ष महाराज, आपण आमचे या ठिकाणी मालक आहात आणि तुम्ही ही सगळी माहिती शासनाकडून मागवून आम्हाला कळवलं पाहिजे, सदनाला कळवलं पाहिजे. ठीक आहे, शासनाने नोंद घ्यावी. चला, घोषणा. शासनाने नोंद घ्यावी. सर्व सन्मान्य सदस्यांना विदित आहेच की माननीय पीठासीन अधिकारी यांच्यातर्फे विधिमंडळाच्या सर्व सदस्यांकरिता एकत्रित स्नेहभोजनाचा कार्यक्रम बुधवार दिनांक म्हणजे आज बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता विधान भवन मुंबई येथे आयोजित करण्यात आला आहे. सर्व सदस्यांनी एकत्रित स्नेहभोजनाकरिता विधान भवन परिसरातील हिरवळीवरील उपस्थित राहावे. औचित्याचे मुद्दे. याच्यावरती काय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. काय प्रभू साहेब बोला. प्रभू साहेब बोला. अध्यक्ष महोदय अत्यंत गंभीर point चालू होतं पाहिलं. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन अत्यंत गंभीर आहे. त्यात अत्यंत गंभीर आहे याचं कारण अध्यक्ष महोदय ते संध्याकाळी समजेल. अध्यक्ष महोदय, माझं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असं आहे की गोरेगाव येथील मोतीलाल नगर विकास समिती या विकास समितीच्या वतीने आज आझाद मैदान येथे पूर्ण दिवस त्यांच्यावरती होणारा अन्याय जो पुनर्विकासामध्ये होतोय त्याबद्दल धरणं आंदोलन त्यांनी घेतलेली आहे. अध्यक्ष महोदय, मोतीलाल नगर नंबर 1, 2, 3 या वसाहतीतील पुनर्विकासाची प्रक्रिया म्हाडामार्फत सुरू करण्यात आली आणि सदर वसाहतीमधील घरे म्हाडाने मालकी तत्वावर दिली असून कायद्याप्रमाणे या प्रक्रियेत रहिवाशांना सहभागी करून घेणे हे बंधनकारक आहे. तथापि अध्यक्ष महोदय, मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की दिनांक 6 ऑक्टोबर 2021 रोजी शासन निर्णयानुसार एनेक्शल 2 सदर वसाहतीच्या नियोजन पुनर्विकास विशेष दर्जाप्रमाणे या ठिकाणी कन्सल्टंट आणि डेव्हलपर एजन्सी माध्यमातून सदर ठिकाणी पुनर्विकास करण्याचं धोरण जे शासनाने घेतलंय तो GR रद्द करण्यात यावा. आणि अध्यक्ष महोदय, सन्माननीय न्यायालय उच्च न्यायालयाने या ठिकाणी 33(5) च्या अंतर्गत या संपूर्ण वसाहतीचा पुनर्विकास करावा असं जे म्हटलेलं आहे त्याला केराची टोपली टाकून म्हाडामार्फत केवळ अदानी समूहाला त्या ठिकाणी पुढे आणून पुनर्विकासाचं काम चुकीच्या पद्धतीने सुरू आहे. त्याच्या विरोधात हे सगळे रहिवासी जे आहेत ते त्या ठिकाणी धरणं धरायला बसलेत. 3700 घर आणि जवळजवळ अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आदित्य ठाकरे आणि याची सरकारने नोंद घ्या. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावर आज उभा आहे मी. माझ्या वरळी मतदारसंघामध्ये वरळी सी फेस म्हणजेच खान अब्दुल गफर खान मार्ग इथे एक सुभेदार रामजी आंबेडकर नगर आहे. जवळपास 15 वर्ष इकडचा विकास रखडलेला होता. पुनर्विकास सुरू झालेला आहे. 4-5 विकासक बदलले. पण अध्यक्ष महोदय, असं झालेलं आहे की 6 महिन्यापासून रेंट थकीत आहे. जे काही GBR मध्ये आणि त्या सगळ्या तिकडच्या स्लम धारकांना प्लॅन दाखवला होता तो प्लॅन आता अचानक बदललेला आहे. SRA मधून परवानगी न घेता पहिलं आता सेलची बिल्डिंग सुरू झाली आहे, बंगल्याचं बांधकाम सुरू झालेलं आहे आणि रिहॅबची बिल्डिंग अजूनही बंदच आहे. खरं आपल्या SRAचा आपल्याला कायदा माहिती आहे, रिहॅबची बिल्डिंग पहिली बांधायला लागते मग सेल करायला लागतं. दुसरं म्हणजे जी 15% जागा ही शासनाकडे येणं बाकी आहे त्याच्यावर देखील काही स्पष्टता नाही आहे आणि रेंट थकीत आहे. मी आपल्याला विनंती करेन की आपण शासनाला आदेश द्यावे की याची नोंद घेऊन याच्यावर योग्य ती कारवाई करावी. रेंट द्यावं, जसा प्लॅन आहे तसंच पहिलं जिथे सेलची बिल्डिंग मागे होती रिहॅबची पुढे होती तशीच बांधावी आणि पहिलं म्हणजे रिहॅबची बिल्डिंग पहिली बांधावी ना त्याला स्टॉपवर्क द्यावं ही माझी आपल्याकडे विनंती राहील. शासनाने नोंद घ्यावी. शासनाने नोंद घ्यायला सांगा. धन्यवाद. चला, राहुल आवाडे. राहुल आवाडे, औचित्याच्या मुद्द्यावरती मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, इचलकरंजी ज्या मतदारसंघातून मी निवडून येतो ती औद्योगिक वसाहत आहे आणि या औद्योगिक वसाहतीमध्ये यंत्रमाग व्यवसाय हा फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असल्यामुळं कामगारांचे आणि तिथं असणाऱ्या त्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात
तिथं येणं जाणं त्या ठिकाणी असतं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये ड्रग्ज गांजा हा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचं तिथं लागवण झाली आहे. अध्यक्ष महोदय, परवा तर मागच्या जून महिन्यामध्ये वाचून दाखवावे. जून यापुढे औचित्य केवळ 250 शब्दांचं स्वीकारलं जाईल. अध्यक्ष महोदय, जून महिन्यामध्ये इचलकरंजी, सांगली, सातारा, सोलापूर या 3 जिल्ह्यातली 8 जण यांना पोलिसांनी पकडलेला गांजा 41 किलो गांजा पकडला. परंतु यांना पकडून सकाळी पकडला आणि संध्याकाळी त्यांची सुटका झाली. अशी परिस्थिती फक्त पोलिसांच्या दुर्लक्षाच्या मुळे त्या ठिकाणी झाली. धन्यवाद. ह्याची नोंद घ्या. श्री दिलीप लांडे. श्री रत्नाकर गुट्टे. श्री संजय पोतनीस. अध्यक्ष महोदय, माझ्या कलिना विधानसभा क्षेत्रातील एच पूर्व विभागातील वाकोला चांदोद पूर्व येथील कोल्हे कल्याण पोलीस कंपाऊंडपासून हंसबुगरा रोडला जोडणारे राजेंद्र कांबळे रोडचे काम रखडलेले आहे. सदर रोड विकास आराखड्यामध्ये EP 34 दर्शवण्यात आलेला आहे व शासनाने त्यास रीतसर मंजुरी दिलेली आहे. विभागामध्ये वाहतूक कोंडीची समस्या गंभीर झाली असून सदरच्या रस्त्याचे काम युद्धपातळीवर हाती घेणे गरजेचे आहे. तसेच महानगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये हंसबुगरा रोड पासून ग्रँड हयात हॉटेलकडे जाणाऱ्या रस्त्याला मधून राजेंद्र कांबळे रोडला जोडणारा 12.20 मीटर रुंद असलेला रस्ता दर्शवण्यात आलेला आहे. त्यामुळे सदरचे दोन्ही विकास आराखड्यातील रोडचे काम झाल्यास वाहतूक कोंडी सुटून रहदारीसाठी खुला होणार आहे. त्याकरिता राजेंद्र कांबळे रोडचे अनेक वर्षापासून रखडलेले काम तातडीने करण्यात यावे. तसेच महानगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये हंसबुगरा रोडपासून ग्रँड हयात हॉटेलमध्ये जाणाऱ्या रस्त्याच्या मधून राजेंद्र कांबळे रोडला जोडणाऱ्या प्रस्तावित DPचे काम महानगरपालिकेने हाती घ्यावे. याकरता मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनात विनंती करीत आहे. धन्यवाद. श्री मोहन मते. रत्नाकर गुट्टेजी बोला. अध्यक्ष महोदय, राज्यात दिवसादिवस ऑनलाईन गेम, मनी लॉन्ड्रिंग, सट्टा, जुगार आणि बेटिंग सुरू असल्याबाबत मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाला विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या सभागृहात अत्यंत गंभीर आणि सर्वत्र वाढत असलेल्या एक सामाजिक व आर्थिक संकटाबाबत औचित्याचा मुद्दा मांडत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात विशेषतः मराठवाड्यात व माझ्या गंगाखेड मतदारसंघात ऑनलाईन सट्टा, क्रिकेट, बॅटिंग, जुगार आणि मनी लॉन्ड्रिंग या बेकायदेशीर आर्थिक होत असलेली वाढ. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पाथरी, जिंतूर आणि पूर्णा या भागामध्ये ऑनलाईन सट्टा आणि जुगाराचा सुळसुळाट झालेला आहे. अध्यक्ष महोदय, स्थानिक पोलीस व सायबर विभागाच्या अहवालातून स्पष्ट झालेले अध्यक्ष महोदय, गंगाखेड शहरातील अनेक भागात तरुण मोबाईलमधून सट्टा ॲप्स वापरत आहेत. काही प्रकारामध्ये तर कर्जबाजारी होऊन घरफोडी व आत्महत्येचे प्रकारही समोर आले आहेत. अध्यक्ष महोदय, शहरी व ग्रामीण भागातील युवक जलद पैसा मिळवण्यासाठी या फसव्या जाळ्यात अडकत आहेत. अध्यक्ष महोदय, मराठवाडा हा भाग आधीच शेती संकट, दुष्काळ, बेरोजगारी व स्थलांतर यासारख्या समस्याला ग्रसलेला आहे. अध्यक्ष महोदय, अशा परिस्थितीत अनेक तरुण या बेकायदेशीर आर्थिक मार्गाकडे वळत आहेत. यातून गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत असून पोलिसावर अतिरिक्त ताण येत आहे. अध्यक्ष महोदय, औरंगाबाद, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात ऑनलाईन जुगार व बॅटिंगच्या प्रकरणामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. अध्यक्ष महोदय, या समस्येचे व्यापक परिणाम सट्टा ॲप जसे की लोटस 365, स्केस एक्साइज, महादेव बुक आणि फेअर प्ले इत्यादीद्वारे कोट्यवधी रुपयाचा व्यवहार सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या माध्यमातून जमा झालेले पैसे बोगस कंपन्यांमध्ये देशबाहेर पाठवले जात आहेत. अध्यक्ष महोदय, या मनी लॉन्ड्रिंगचे मोठे जाळे तयार होत आहेत. अध्यक्ष महोदय, स्थानिक पातळीवर सामान्य नागरिकांची फसवणूक होत असून शहरापासून गाव पातळीपर्यंत मारामारी पोहोचलेली. अध्यक्ष महोदय, स्थानिक पोलीस स्टेशनकडे सायबर गुन्ह्याची माहिती असली तरी आवश्यक तांत्रिक समाधान. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारता येणार नाही. परभणी जिल्ह्यासह मराठा ऑनलाईन सट्टा व मनी लॉन्ड्रिंग. बोला अनुराधाताई, बोला. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी एका महत्वाचा विषय सभागृहाच्या निदर्शनास आणू इच्छिते. माननीय अध्यक्ष महोदय,
शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे आणि शेतकऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून त्याला डिजिटल सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत अध्यक्ष महोदय. पण ह्या करत असताना या प्रक्रियेमध्ये त्याला ज्या काही अडचणी येतात तर त्या अडचणींचं निराकरण करण्याचं काम हे शासनाचं आहे अध्यक्ष महोदय. आज राज्यातील अनेक शेतकरी अद्रक हे पीक मसाल्याचं पीक घेतात, पण या अद्रकाच्या पोर्टलवर अद्रक पिकासाठी अनुदान अर्ज करताना गंभीर अडचणींचा त्या शेतकऱ्यांना सामना करावा लागतोय अध्यक्ष महोदय. महाडीबीटी पोर्टलवर केवळ शेतकऱ्यांचा अर्ज स्वीकारला जातो ज्यांनी आपला पीक तपशील अगोदरच अद्रक पिकाची नोंद केलेली आहे. हे आधीपासून नोंद नसलेल्यांसाठी अन्यायकारक आहे अध्यक्ष महोदय. सध्या पोर्टलवर पीक तपशिलात बदल करण्याची सुविधा उपलब्ध नाही आहे. त्यामुळे अनेक शेतकरी ज्यांनी प्रत्यक्षात अद्रक लागवड केलेली आहे पण तपशिलात अद्रक दाखवलेली नाही ते अर्ज करू शकत नाहीत अध्यक्ष महोदय. महाडीबीटी पोर्टलवर हे ॲग्रिस्टॅक पोर्टल सोबत लिंक केले गेले आहे, पण अनेक शेतकऱ्यांनी अजून ॲग्रिस्टॅकवर नोंदणी केलेली नाही. त्यामुळे ते अर्ज करण्याच्या प्रक्रियेपासून वंचित राहतात अध्यक्ष महोदय. तर ह्या तांत्रिक अडचणींवर तात्काळ उपाययोजना करण्यात यावी ही माझी सभागृहाला विनंती आहे अध्यक्ष महोदय. धन्यवाद. जयंत पाटील. अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक व महत्त्वाच्या निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करतोय. अध्यक्ष महोदय, विधानसभेत तुकडेबंदी कायदा रद्द झाल्याची घोषणा माननीय मंत्री महोदयांनी केली आहे. आता मानक कार्यप्रणाली स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर लागू होणार आहे. आता 1 गुंठा जागा खरेदी करता येणार असल्याने अनेकांना फायदा होणार आहे. ही अत्यंत चांगली बाब आहे. परंतु पुण्याची हद्दवाढ होण्यापूर्वी विकासकाने ग्रामपंचायतीची परवानगी घेऊन ज्या 5 ते 10 गुंठ्यामध्ये मोठमोठ्या इमारती बांधून त्यातील सदनिका विक्री करून पैसे घेऊन नोटरी विसार पावतीवर लोकांना सदनिका ताब्यात दिल्या आहेत. लोक राहण्यास देखील आले आहेत. त्याकरता शासनाने 1 गुंठ्याबरोबरच त्यावरती बदललेल्या इमारतीमधील सदनिकांचे खरेदी खत करण्याची परवानगी दिल्यास लाखो लोकांचा त्याचा फायदा होणार आहे. त्याकरता या संदर्भात मानक कार्यप्रणाली स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरमध्ये तशी तरतूद करण्यात यावी. याकरता मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. ॲडव्होकेट राहुल डिकले. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी मी या सभागृहात उभा आहे. अध्यक्ष महोदय, नाशिक शहरात अंमली पदार्थाच्या व्यसनात अडकलेल्या तरुणाईचे प्रमाण गेल्या काही वर्षात प्रचंड वाढले आहे. परिणामांचा विचार न करता युवा वर्ग ड्रग्ज, गांजा, एमडी यासारख्या अंमली पदार्थांचे सेवन करतो आहे. सर्वात गंभीर बाब म्हणजे 15-16 वर्षाच्या शाळकरी मुली ड्रग्जच्या आहारी गेल्याचे निदर्शनास आले आहे. अध्यक्ष महोदय, सांकेतिक भाषेत मालाची ऑर्डर केली की पुढील 5-10 मिनिटात व्यवसायाधीन व्यक्तीच्या दारात पाकिट पोहोचवले जाते. यावरून पेडलर्स, डीलर्स यांचे नेटवर्क किती सशक्त आहे याची कल्पना येते. गंभीर बाब म्हणजे शाळकरी मुली, महाविद्यालयीन विद्यार्थी ज्यांचे आर्थिक उत्पन्न शून्य असते अशा मुलांना सुरुवातीला मोफत ड्रग्ज पुरवून त्यांना व्यसनाधीन बनवले जाते. नंतर हेच मुले ड्रग्ज, ई सिगरेट व इतर अंमली पदार्थ सेवन करण्यासाठी गुन्हेगारी क्षेत्रात प्रवेश करू लागले आहेत. तसेच सराईत गुन्हेगार अशा अल्पवयीन मुलांना हिरून त्यांच्यासाठी अंमली पदार्थ पुरवले जात असल्याने नाशिक शहरात खून, हाणामारी, चोरी, संघटित गुन्ह्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी राज्यात ड्रग्ज, ई सिगरेट, अंमली पदार्थ पुरवणारे व विकणारे यांच्या बाबतीत झिरो टॉलरन्स म्हणजेच कडक धोरण राबविण्यात येणार असल्याचे घोषित केले आहे. मी आपल्याद्वारे विनंती करतो की झिरो टॉलरन्स धोरणाची सुरुवात प्रथम आमच्या नाशिक शहरातून व जिल्ह्यातून करण्यात यावी व ड्रग्ज, गांजा, अंमली पदार्थ विकणारे व विक्रेते यांच्या पुरवठा करणारे अशा सर्वांवर कडक कारवाई करण्यात यावी. धन्यवाद. जितेश अंतरापूरकर. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील देगलूर आणि बिलोली या 2 तालुक्यात शेतकऱ्यांना बोगस सोयाबीन बियांच्या फसवणुकीचे अनेक शेतकरी बळी ठरले. अध्यक्ष महोदय, देगलूर तालुक्यात 111 तक्रारी दाखल झाल्या आहेत, तर बिलोली तालुक्यामध्ये एकूण 15 अधिकृतरित्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत.
या तक्रारी मुख्यत्वे किमया नावाच्या कंपनीचे KDS 753 उत्तम आणि परम या वाणाविरोधात दाखल झालेल्या आहेत. या बोगस बियाण्यांमुळे शेतकऱ्यांना पीक उगवलंच नाही, परिणामी त्यांना दुबार पेरणीचा नाहक त्रास आणि आर्थिक नुकसान देखील सहन करावं लागत आहे. या प्रकाराला जबाबदार कंपन्यांविरुद्ध त्वरित आणि कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. बोगस बियाणे बाजारात विक्रीलाच आले नाही पाहिजेत, यासाठी सक्षम यंत्रणा आणि असा गंभीर अपराध करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करावी, अशी मी शासनाकडे आग्रहाने मागणी करतोय. बोगस बियाण्यांमुळे या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्यांना सरकारमार्फत भरपाई व आर्थिक मदत तातडीनं मंजूर करावी, अशी घटना यांना आळा बसावा, यासाठी बियाण्यांचे प्रमाणपत्र तपासणी व वितरण व्यवस्थेवर कठोर नियंत्रण ठेवण्यात यावे. शेतकऱ्यांच्या जीवनाशी थेट संबंधित असलेल्या या गंभीर प्रकाराकडे शासनाने तात्काळ लक्ष देणे आवश्यक आहे. माझ्या मतदारसंघातील देगलूर तालुक्यामध्ये एकूण 1556 शेतकरी आहेत अध्यक्ष महोदय, ज्यांना सन 2023च्या अतिवृष्टी ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यावेळेस कुठलंच उपकरण चालू नव्हतं आणि त्यावेळेस शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी पीक विमा कंपनीला करता आलेला नव्हता. तर संबंधित अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सांगितलं की आपण ऑफलाईन त्या ठिकाणी अर्ज दाखल करावा, परंतु त्या ठिकाणी ऑफलाईन अर्ज दाखल करून सुद्धा 1556 शेतकरी माझ्या मतदारसंघातील अध्यक्ष महोदय असे आहेत की त्यांना अजूनही न्याय मिळाला नाही, त्यांना कुठल्याही प्रकारची मदत ही मिळाली नाही आणि त्यामध्ये पीक विमा कंपनी ही मदत देण्यापासून त्यांना साफ नकार देत आहे. अध्यक्ष महोदय, ही फार अन्यायकारक बाब ही माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे. त्यामुळे न्याय मिळावा अशी मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी मागणी करतोय. बियाणे, खते, तणनाशके आणि मशागतीसाठी लागणारा पैसा या मूलभूत गरजांसाठी शेतकऱ्यांना बँकांना दारात जावे लागते, मात्र त्याला वेळेवर पीक कर्ज सुद्धा मिळत नाही. बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करताना टाळाटाळ करत आहेत. कधी कागदपत्रांची त्रुटी, कधी सिबिल स्कोअर, तर कधी नवनवीन कारणे सांगून शेतकऱ्यांना अक्षरशः हेलपाटे अध्यक्ष महोदय मारायला लावत आहेत. तसेच शेतकऱ्यांच्या जखमेवर सुद्धा या ठिकाणी अध्यक्ष महोदय मीठ चोळण्याचं काम त्या ठिकाणी बँका करत आहेत. सरकारच्या धोरणांना हरताळ फासत आहेत. या परिस्थितीत शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदतीची गरज आहे. या सभागृहाच्या माध्यमातून मी शासनाकडे मागणी करतोय की बँकांना तातडीने आणि लेखी स्वरूपात सक्त सूचना देण्यात याव्यात. पीक कर्ज वाटपाची प्रक्रिया सुलभ करावी. शेतकऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत पीक कर्ज नाकारले जाऊ नये. कर्ज वाटपातील अनावश्यक अटी शर्ती शिथिल करण्यात याव्यात. तसं 2023 ई पीक पाहणी करणाऱ्या शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस यासाठी शासनाने अनुदान हेक्टरी 5,000 लिमिट 2 हेक्टर अनुदान घोषित केले, पण 60% शेतकऱ्यांना हे अनुदान जमा झाले नाही. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा आहे, प्लीज विनंती आहे, पण उर्वरित शेतकऱ्यांना हे अनुदान बजेट नसल्यामुळे जमा झाले नाही. तरी लवकरात लवकर शासनाने 2023च्या ई पीक पाहणी सोयाबीन अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे व 2024चा विमा लोकलाईट विमा शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ मिळाला पाहिजे, म्हणून शासनाने कारवाई करावी अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे विनंती करत आहे. धन्यवाद. भीमराव केराम. अध्यक्ष महोदय, राज्यातील आदिवासी विभागाच्या मार्फत आदिवासी विद्यार्थ्यांसाठी अभियांत्रिकी आणि वैद्यकीय प्रशिक्षणासाठी मागच्या काळामध्ये 8 जून 2023 रोजी शासन निर्णय काढलेला आहे आणि या संपूर्ण राज्यभरातील आश्रम शाळेमधून 11वी आणि 12वीच्या आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांना अभियांत्रिक आणि वैद्यकीय हे नीट आणि ईशाच्या परीक्षेसाठी 4,80,00,000 रुपये त्या ठिकाणी तरतूद केलेली होती. परंतु अध्यक्ष महोदय, दुर्दैवाने मला या ठिकाणी आपल्या मार्फत सरकारला सांगावंसं वाटते, साधारणतः 1.5 वर्ष झालेले शासनाने हा निर्णय घेतलेला असताना सुद्धा अभियांत्रिक आणि वैद्यकीय अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं असणारा आदिवासींच्या विद्यार्थ्यांसाठी हे प्रशिक्षण नामवंत असणाऱ्या शिक्षण संस्थेची नियुक्ती करून त्यामार्फत या विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याची ही शासन निर्णय त्या ठिकाणी झाला होता. त्याला साधारणतः अध्यक्ष महोदय आता 1.5 वर्ष झालंय. एकीकडे आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अर्थसंकल्पामध्ये आर्थिक तरतूद केल्या जाते अशा पद्धतीची आपण भूमिका मांडतो, परंतु 4,080 कोटी रुपये एवढी तुटपुंज रक्कम त्या ठिकाणी शासनाने मंजूर केलेला आहे, परंतु ते सुद्धा त्या ठिकाणी वितरित केल्या गेल्याने
कुठलीही संस्था त्या ठिकाणी नियुक्त केल्या नाही. म्हणजे साधारणतः सरासरीमध्ये संपूर्ण राज्यभरामधले आदिवासी आश्रमशाळेच्या अंतर्गत अनुदानित आश्रमशाळा, शासकीय आश्रमशाळा आणि मॉडेल इंग्लिश स्कूल एकंदरीत 480 विद्यार्थ्यांना याचा फायदा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय होणार होता. आणि ही सगळीच्या सगळे आदिवासी विद्यार्थी या योजनेपासून वंचित आहे. आणि म्हणून या औचित्याच्या मुद्द्याच्या मार्फत माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे, या शैक्षणिक वर्षामध्ये तरी या आदिवासी विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी आणि वैद्यकीय प्रशिक्षणासाठी नामवंत जे शैक्षणिक संस्था आहे या आदिवासी विभागाच्या अपर आयुक्त या विभागाने या संस्थेची नियुक्ती करून ही निधी उपलब्ध करून ह्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याच्यासाठी म्हणून कारवाई करावी, एवढी आपली या प्रसंगी विनंती करतो. बोला. अध्यक्ष महोदय, मी पॉइंट ऑफ प्रोसिजर घेऊन उभा आहे. पॉइंट ऑफ प्रोसिजर अशी आहे की औचित्याचे मुद्दे जे बॅलेट पेपरवरती आपल्याकडे दिलेले आहेत तेवढे वाचून दाखवायचे असतं, नव्हे की भाषण करायचं नसतं. दुसरं त्याला शब्दमर्यादा आहेत आणि असं जर झालं तर आपले सगळे प्रोसिजर औचित्याचे मुद्दे घेता येईल, आम्हाला संधी मिळेल. तिथे भाषण करून वेळ घेण्यासाठी सदस्यांना संधी नसते. रामदास मसराम. अध्यक्ष महोदय, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची रखडलेली धान खरेदी, शासनानं घोषित केलेला बोनस व धान खरेदीचे बिल आजपर्यंत न मिळाल्याबद्दल गडचिरोली जिल्ह्यामध्ये रब्बीची उन्हाळी धान फसल मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. यामध्ये आदिवासी विकास महामंडळ असतील, फेडरेशन असेल किंवा अन्य शासन मान्य संस्थामार्फत धान खरेदी करण्यात आलेली आहे. आज पावसाळा सुरू झाला आणि रोवण्याचा सीझन आला, रोवणे चालू झाली, तरी परंतु जी धानाची बिलं आहेत ती बिलं अजून मिळालेली नाही, बोनस मिळालेला नाही आहे. ज्या ठिकाणी धान्याची साठवणूक केली जाते त्या गोडाऊनचं भाडं मागील अनेक वर्षापासून दिलं गेलं नाही आहे, ते देण्यात यावं अशी मी शासनाला विनंती करतोय. निलेश राणे. राजेंद्र गावित. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील वासगाव तालुका डहाणू येथील भूमाफियांनी परस्पर जमीन विक्री केल्याचे उद्ध्वस्त झालेल्या वेणुबाई बाळूराम पाटील यांनी जिल्हाधिकारी, पालकमंत्री तसेच मला सुद्धा पत्र दिलेलं आहे की इच्छा मरण मागितल्याबद्दल. साहेब, पालघर येथील जे वाढवण बंदर आहे या ठिकाणी वाढवण बंदर असल्यामुळे त्या ठिकाणी जमिनीची किमतीही अव्वाच्या सव्वा त्या ठिकाणी झालेल्या असल्यामुळे तेथील भूमाफियांनी या ठिकाणी रहिवासी असलेल्या वेणुबाई बाळू पाटील वय वर्ष 81 त्यांचे मयत वडील बारकू महाद्या भंडारी यांच्या नावाने वडिलोपराजित त्या ठिकाणी 1 हेक्टर 1 गुंठा त्या ठिकाणी जमीन कसत होत्या. त्या ठिकाणी हंगामी शेती आणि भात शेती त्या ठिकाणी करून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होत्या. मात्र 2 महिन्यापूर्वी या ठिकाणी परस्पर जमीन त्या ठिकाणी भूमाफिया रोहित दत्तात्रय राऊत यांनी जमिनीचे बनावट दस्तावेज बनवून खोटे प्रतिज्ञापत्र त्या ठिकाणी सादर केले आणि नाम सादृश्याच्या महादू मरकाळे राऊत हे भंडारी समाजाचे वारस दाखवून जमीन त्यांच्या नावाने चढ्या भावाने त्या ठिकाणी त्यांनी विक्री केलेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने त्यांची या कुटुंबाचा अशिक्षितपणाचा त्या ठिकाणी या कुटुंबाला भूमिहीन केलेला आहे आणि उदरनिर्वाहाचे कुठलेही साधन नसल्यामुळे या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे पालकमंत्री, त्याचप्रमाणे मला सुद्धा त्यांनी या ठिकाणी पत्र दिलेले आहे की या ठिकाणी त्यांनी इच्छा मरणाची परवानगी मागितलेली आहे. महोदय, या ठिकाणी वाढवणसारखे मोठे प्रकल्प येत असताना त्या ठिकाणी त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीने जमिनीचा जो व्यवहार होतो आहे त्या ठिकाणी दलालांनी चुकीच्या पद्धतीने अन्य त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांनी सुद्धा चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी जमिनीची विक्री त्या ठिकाणी करतायत आणि अशा पद्धतीने वेणुबाई बाळू पाटील यांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे, शासनाला औचित्याच्या माध्यमातून माझी विनंती आहे की या महिलेला या ठिकाणी तिने इच्छा मनासारखी इच्छा व्यक्त केलेली असल्यामुळे तशा पद्धतीने त्या ठिकाणी त्याला कसं प्रवृत्त करता येईल यासाठी मी माझी या सभागृहाच्या माध्यमातून माझी शासनाला विनंती आहे. प्रताप आडसर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थी आणि विशेषतः मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून CCTV कॅमेरे बसविण्याकरता शासनाने दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजीच्या शासन निर्णयांमध्ये बंधनकारक केले आहे.
तरीसुद्धा राज्यातील अनेक शाळात अद्यापही CCTV कॅमेरे बसवण्यात आले नसल्याची बाब वृत्तपत्राच्या माध्यमातून निदर्शनास आली आहे, तसेच आमच्याही माहितीत आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने शाळांमध्ये CCTV कार्यान्वित करण्याबाबत शासनाने राज्यातील शाळांची तपासणी करावी. तसेच राज्यातील सर्वच शाळात म्हणजे त्या खाजगी असो की शासकीय असो त्या सर्व शाळांमध्ये CCTV बसवण्याच्या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत शासनाने त्वरित आदेश द्यावेत. सोबतच ज्या शासकीय शाळा आहेत त्या सर्वांमध्ये CCTV लावण्याकरता जो निधीची गरज आहे तो निधीसुद्धा भरीव उपलब्ध करून द्यावा अशी मी मागणी करतो आणि याद्वारे मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे मागणी करतो. धन्यवाद. श्रीमती मंजुळा गावित. मुर्जी पटेल. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावर बोलत असताना अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये SRA गृहनिर्माण संस्था आहे. यांना सोलर पॅनलशी जोडणं हा गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, सोलर पॅनल आमदार निधीतून किंवा नागरिकांना परवडणारी अशी कुठली योजना जर आली तर मुंबईकरांना त्याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, SRA सोसायटी असो, प्रायव्हेट गृहनिर्माण संस्था असो, त्यांना सामान्य नागरिकांना त्याचे बिल परवडत नाही. अध्यक्ष महोदय, म्हणून सोलार पॅनल हा मुंबई शहरामध्ये लागू करावी. दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये CCTV कॅमेऱ्याची संख्या कमी असल्यामुळे प्रत्येक नाक्याला CCTV कॅमेरा हा गरजेचा आहे. अध्यक्ष महोदय, माता भगिनी रात्री बाहेर निघाला तर त्यांना CCTV कॅमेऱ्याची मदत होईल. आणि अध्यक्ष महोदय, गुंडागिरी काबूमध्ये ठेवण्यासाठी CCTV कॅमेऱ्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. श्री विनोद निकोले. अशोक पाटील. अध्यक्ष महोदय, माझ्या भांडूप मुंबई येथील मतदारसंघामध्ये मागील 10 वर्षापासून मार्शल SRA गव्हर्नमेंट संस्थांच्या मार्फत 2000 पूर्वीच्या खोट्या सर्वे पावत्या देऊन MSCB भांडूप कार्यकारी अभियंता संजय बोरकर यांनी 2000 पूर्वीचे जुने लाईट मीटर म्हणजे 20 जुने लाईट मीटर देऊन त्या आधारावरती त्यांना पात्र केलेले आहेत. भूमापन क्रमांक 201 सध्या खाजगी जागेवर गलिच्छ वस्ती म्हणून घोषित असलेल्या सोसायटी धारकांचे अधिकाऱ्यांच्या आधारे झोपडपट्टी पुनर्वसनाच्या पावत्या मिळवण्यासाठी बनावट कागदपत्रे तयार करणे व त्यानुसार 20 रहिवाशांना जो 500 स्क्वेअर फीटचा रेडीमेड गारमेंटचा गाळा होता, या गाळ्यामध्ये 20 मीटर या बोरकर या इंजिनियरनी लावले, MSCBच्या इंजिनियर लावले आहे आणि त्या माध्यमातून 51 झोपडपट्ट्या होत्या, त्या 71 घरं दाखवून त्यांना पात्र करण्यात आली आणि जवळपास 50 कोटी रुपयाचं सरकारी लोकप्रतिनिधी. परिणामी या गंभीर प्रकरणी स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच भांडूप विभागातील रहिवाशांचे शासनपुरती असलेल्या तीव्र असंतोष निर्माण झालेला आहे. अध्यक्ष महोदय, या बोरकर ज्युनियर इंजिनियर याने भांडूपमध्ये अनेक SRA योजनेमध्ये हे 2000 पूर्वीचे लाईटचे मीटर लावून हे पात्र करण्याचा हा उद्योगधंदा केला. त्यांना मात्र मी तक्रार केल्यानंतर त्यांना बदली करण्यात आली. माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे, यामध्ये SRA गव्हर्नमेंट योजनेचे जे मालक आहेत त्यांची चौकशी व्हावी आणि त्याचबरोबर या बोरकर नावाच्या ज्युनियर सब इंजिनियर यांची देखील चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी. अन्यथा ह्या SRA योजनेमध्ये अनेक फ्रॉड निर्माण होतील आणि विकासक SRA योजनेचं नाव आता इंदुरासाहेब बाळासाहेब ठाकरेंनी त्याचं नाव झोपडपट्टी, परंतु ती बिल्डर लक्ष्मी योजना झालेली आहे. आता अनेक SRA योजनेमध्ये अशा माध्यमातून खोटे पुरावे सादर करून याची संख्या वाढवली जाते आणि ह्या बिल्डरना पोषण्याचं काम करायचं. माझी या मार्शल SRA गव्हर्नमेंट चौकशी करून त्या विकासकावर आणि त्या MSCBच्या अधिकाऱ्यांनी खोटे पुराव्याने मीटर लावले त्याच्यावर कारवाई करण्यात याची विनंती आहे. डॉक्टर नितीन राऊत. अध्यक्ष महोदय, राज्यातील विद्यार्थ्यांच्या अत्यंत गंभीर व मानसिक त्रास देणाऱ्या समस्येकडे मी आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, राज्याच्या राष्ट्रीय विधी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळण्यास विलंब झाल्याने त्यांचे शैक्षणिक शुल्क वेळेत जमा झाले नसल्याने या विद्यार्थ्यांवर 500 रुपये प्रति दिवस याप्रमाणे विलंब शुल्क लावण्यात आले आहे. अध्यक्ष महोदय,
राज्यात अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्ग व अन्य प्रवर्गातील शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्यांच्या दंडाची रक्कम तब्बल 30 ते 50,000 रुपयापर्यंत गेली. अध्यक्ष महोदय, विलंब शुल्क जमा न केल्यास विद्यार्थ्यांचा निकाल व परीक्षा व प्रवेश पत्रही विद्यापीठाने अडवून ठेवण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, शासनाने याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, केंद्र व राज्य शासनाकडून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते, परंतु दरवर्षी वेळेत शिष्यवृत्ती मिळत नसल्याने अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती न मिळाल्यास अनेकदा कागदपत्रांची अडवणूक सुद्धा केली जात असल्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये मानसिक त्रास सहन करावा लागतो आणि अध्यक्ष महोदय, त्यांच्या पुढच्या अभ्यासक्रमासाठी त्यांना प्रवेश सुद्धा त्या ठिकाणी मिळत नाही. केंद्र किंवा राज्य शासनाने शिष्यवृत्ती नाही पाठवली हा विद्यार्थ्यांचा दोष नाही. अध्यक्ष महोदय, म्हणून यावर चौकशी करून शासनाने राज्याच्या राष्ट्रीय विद्यापीठातील अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्ग व अन्य प्रवर्गातील शिष्यवृत्ती धारक विद्यार्थ्यांना न्याय देऊन दंडाची रक्कम रद्द करण्यात यावी याकरिता आपण शासनाला सूचना द्याव्यात. अध्यक्ष महोदय. श्री श्याम खोडे. महोदय, वाशिम जिल्ह्यामध्ये दिनांक 25 व 26 जून रोजी मोठ्या प्रमाणात ढगफुटी सूर्यदृश्य पाऊस पडल्यामुळे शेतीचे व शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नदी काठावरील शेतामध्ये पुराचे पाणी घुसल्यामुळे शेती अक्षरशः खरडून गेलेली असून शेतातील पिकांना पाणी देण्यासाठी हातरलेली ड्रीप, स्प्रिंकलर पाईप, सोलार पंपलेट मोठ्या प्रमाणात वाहून गेले आहे. अध्यक्ष महोदय, काही गावामध्ये पुराचे पाणी घुसल्यामुळे घराच्या भिंती पडल्या असून काही ठिकाणी रस्ते व पूलसुद्धा वाहून गेले आहे. बहुतांश ठिकाणी विजेचे पोल पडल्यामुळे वीज पुरवठा खंडित आहे. मोठ्या प्रमाणात पडलेल्या या पावसामुळे ही नैसर्गिक आपत्ती वाशिम जिल्ह्यातील व परिसरातील शेती व शेतपिकावर आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट ओढावले आहे. त्यामुळे त्यांचे सरसकट पंचनामे करून झालेल्या नुकसान भरपाई ताबडतोब देण्याची मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. माझी आपणास याद्वारे विनंती आहे की यावर शासनाने नुकसानाची भरपाई ताबडतोब देण्याची कारवाई करावी. धन्यवाद. बबनराव यादव लोणीकर. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी आपलं लक्ष आणि सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. माझ्याकडं आकनी बरबाडा लघु तलाव आहे. या तलावाचं काम होऊन साधारणतः 30 वर्ष झाली. 90% काम झालेलं आहे. बरबाडा आणि केंदळी 2 गावच्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा मावेजा दिलेला आहे. मात्र बुडीत क्षेत्रात जिथं प्रत्यक्ष भिंतीचं काम चालू आहे, या आकनी गावातल्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा मावेजा मिळालेला नाही. त्यांच्या गावाचं पुनर्वसन झालेलं नाही. सरकारचा पैसा गुंतलेला आहे. 90% काम पूर्ण झालेलं आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जमिनीचा मावेजा आणि गावाचं पुनर्वसन 355 कोटी रुपयाचं काम आहे. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय जलसंपदा मंत्री यांना भेटून मी बऱ्याच वेळा या बंधाऱ्याची आणि निधीची मागणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, परतूर तालुक्यातील आंबा, मंठा तालुक्यातील वाघाळा, टाकळखोपा, तळणी, देवठाणा आणि उसवत हे 5 कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे गेल्या 10 वर्षापासून फुटलेत. त्याची दुरुस्ती झाली. मात्र पूर्णा नदी आणि दुधना नदी मोठ्या नद्या असल्यामुळं शेतकऱ्यांच्या जमिनी त्या ठिकाणी पाण्यामुळं खचून गेल्या आहेत. त्या ठिकाणी उच्च पातळी बंधारे करावे अशा प्रकारची माझी शासनाकडं आपल्या मार्फत विनंती आहे. लिंबे वडगाव या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या साठवण तलावासाठी आम्हाला 365 कोटी रुपये दिले आणि याचं काम चालू आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणच्या ठेकेदारानं जे मुख्य भिंतीचं काम केलेलं आहे, जिथं काम चालू आहे, 5-5 फुटाचे लेअर टाकून मुरमाड 5-5 फुटाचे, एक शेवटचं राहिलं,
5-5 फुटाचे लेअर टाकून त्याच्यावर दबई करणं आवश्यक आहे, पाणी टाकणं आवश्यक आहे, काळी माती भरणं आवश्यक आहे. पण काळी माती भरलेली नाही, पूर्ण वळण टाकल्यासारखं दगड गोटे माती ढीग लावलेला आहे. त्यामुळं अध्यक्ष महोदय, या कामाची तपासणी क्वालिटी कंट्रोल मार्फत करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, अगदी 1 किलोमीटर अंतरावर पाटोदा नावाचं गाव आहे. मुरमामध्ये दगडामध्ये भिंतीचं काम झाल्यामुळं गावामध्ये 5,000 लोक राहतात, त्यांच्या जीवितवाला धोका होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, यामुळे याकडे शासनानं लक्ष वेधावं. अध्यक्ष महोदय, मानव विकास, शेवटचा मुद्दा, 1 मिनिट. मानव विकास योजनेमध्ये जालना जिल्ह्यात जे बंधारे झालेले आहेत, या बंधाऱ्याचे गेट चोरीला गेलेले आहेत, सिमेंट बंधारे आहेत, कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे आहेत, कोट्यवधी रुपयाचा खर्च झालेला आहे. गेट बसवलेले नसल्यामुळं जिल्ह्यातल्या सिंचनाचा प्रश्न आहे. हे गेट बसवणं आवश्यक आहे. धन्यवाद. अनंत नर. अध्यक्ष महोदय, या औचित्य मुद्द्याच्या माध्यमातून या ठिकाणी मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. जोगेश्वरी पूर्व मतदारसंघामध्ये अनेक रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत अध्यक्ष महोदय, परंतु त्या रस्त्यांवर ज्या ठिकाणी पूर्वी अध्यक्ष महोदय जिथे गतिरोधक होते ते गतिरोधक न बसवल्यामुळे जोगेश्वरी विक्रोली लिंक रोडवर चंदा माने आणि एक रामवाडीमध्ये युवकाचा अपघात झाला. अध्यक्ष महोदय, गतिरोधक बसवणं नितांत गरजेचं आहे. 6 महिन्यापासून पाठपुरावा करून सुद्धा ट्रॅफिक विभागाची त्यांना परमिशन मिळत नाही आहे. अध्यक्ष महोदय, पी साऊथ आणि के पूर्व या दोन्ही विभागामध्ये अद्यापर्यंत 2 अपघात झाले आणि वारंवार ते अपघात होत असताना मागणी करून सुद्धा किंवा पूर्वी ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी शासनाने बसवणं अत्यंत गरजेचं असताना अद्याप बसवलं नाहीत. अध्यक्ष महोदय, ट्रॅफिक विभाग एवढं उदासीन काय मला कळत नाही आहे. आणि अध्यक्ष, माझी विनंती आहे की जनता कॉलनी या भुयारी मार्ग चालू आहे आणि त्या भुयारी मार्गाचं काम एक पदरी कामाचं चालू आहे. मी जॉईंट CP ट्रॅफिक यांच्याकडे 2 वेळा जाऊन आलो तरी देखील त्याची परवानगी देत नाही आहे. अध्यक्ष महोदय, गंभीर बाब आहे. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की ज्या ठिकाणी नवीन रस्ते झालेले आहेत त्या ठिकाणी पूर्वी होते त्या ठिकाणी किंवा आवश्यक असलेल्या ठिकाणी गतिरोधक लवकरात लवकर बसून या ठिकाणी असलेली गैरसोय दूर करावी. सुमित वानखेडे. श्रीमती सई ढाके. अध्यक्ष महोदय, माझ्या कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण बहुल असलेला मानोरा तालुका विविध समस्यांनी त्रस्त असून प्रशासनाच्या दिरंगाई आणि ढिसाळ कार्यपद्धतीचा फटका बसून सर्वसामान्य नागरिकांचे जीवन कष्टप्रद झालेले आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ तालुक्यातील गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचविण्यात संबंधित प्रशासन अपयशी ठरत असून या तालुक्यातील इंझोरी ग्रामपंचायत मागील 10 वर्षापासून येथे प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण व्हावे यासाठी प्रयत्न करीत आहे. विशेष म्हणजे गावाला लागून 10 गावे असून जवळपास एकही प्राथमिक आरोग्य केंद्र नाही. त्यामुळे इंझोरी येथे तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण व्हावे. खुद मानोरा तालुक्यातील पूर्वी खाटा क्षमतेचे जे ग्रामीण रुग्णालय होते त्याचे 8 ऑगस्ट 2024च्या शासन निर्णयानुसार 50 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये श्रेणीवर्धन होऊन 1 वर्ष उलटले, पण श्रेणीवर्धन फक्त कागदोपत्री होऊन अजूनही या ग्रामीण रुग्णालयाला आवश्यक जागा अधिग्रहित करून बांधकाम करणे पदनिर्मितीबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. या मानोरा तालुक्यात वसंतनगर गावात पंतप्रधान आवास योजना मागील 15 वर्षात केवळ 20 घरकुल लाभार्थी असणे हे प्रशासनाचे फार मोठे अपयश आहे. गावातील E-क्लास गावठाणातील जमीन घरकुल योजनेसाठी नियमानुकूल करून दिल्यास आणि घरकुल योजनेतील बांधकामासाठी वाळू धोरण अंतर्गत सहज उपलब्ध करून दिल्यास पंतप्रधान आवास योजनेला खऱ्या अर्थाने गती मिळू शकेल. मे महिन्यात अवकाळी पाऊस झाल्याने व जून महिन्यात पावसाने दडी मार दिल्याने मानोरा तालुक्यातील संत्रा पिकाची गळण होऊन झालेल्या नुकसानीबद्दल अजूनही पंचनामे करण्यात आलेले नाही
त्यामुळे संत्रा बागायतदार संतप्त असून उद्या तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याचे निवेदनही देण्यात आलेले आहे. त्यामुळे त्यांना तात्काळ हेक्टरी 3 लाख रुपये आर्थिक नुकसान भरपाई मिळवून देणे या सर्व बाबी संबंधी शासनाने तातडीने कार्यवाही व उपाययोजना यासाठी मी हा औचित्याचा मुद्दा मांडत आहे. धन्यवाद अध्यक्ष संजय केळकर. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यात जनावरांचा अवैध बाजार सुरू असून मोठ्या प्रमाणामध्ये जनावरी कत्तलीसाठी परराज्यात जात असल्याचे अनेक तक्रारीवरून निदर्शनास येते. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र प्राणी रक्षण सुधारणा अधिनियम 1995 अंतर्गत प्राणी हत्या रोखण्याचा प्रयत्न होणे, मात्र कायद्याच्या कठोर अंमलबजावणी न होणे आणि कायद्यातील तरतुदी ज्या आहेत या मोठ्या प्रमाणात तकलादू असल्याने आरोपींना पकडण्यात येत नाही, कठोर शिक्षा होत नसल्याची बाब ही समोर आलेली आहे. सद्यस्थितीत अध्यक्ष महोदय, राज्यात विविध ठिकाणी जनावरांची तस्करी होत असून ती कत्तलीसाठी परराज्यात नेली जात असते. अनेक ठिकाणचे कत्तलीसाठी नेणारी जनावरे पोलिसांनी पकडून ती परस्पर देखील तस्कराच्या स्वाधीन केल्याचे उघड झालेले आहे. अध्यक्ष महोदय, तेथील नागरिकांमध्ये त्यामुळे अतिशय संताप व्यक्त होत असून याबाबत पोलिसांवर देखील काही पोलीस ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचं काम करतात त्यांच्यावर कारवाई होण्याची देखील मागणी होते. या सर्व घटना पाहता राज्यात गोवंश हत्या आणि त्यांची कत्तलीसाठी वाढलेली वाहतूक पाहता प्राणी रक्षण सुधारणा अधिनियम 95 या कायद्यात अधिक सुधारणा करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, तरच गुन्हेगारांवर वचक बसू शकतो आणि त्यामुळे या संबंधामध्ये उपाययोजना व्हावी. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने जो एक चांगला निर्णय गोशाळेसाठी केलेला आहे की प्रत्येक गायीसाठी 50 रुपये त्याच्या पालनपोषणासाठी दिले जातात, त्याच्याच बरोबर अध्यक्ष महोदय गोवंशासाठी देखील जर प्रति गोवंशासाठी जर निधी दिला गेला तर या गोवंशाचं रक्षण केलं जाईल. अध्यक्ष महोदय, ही मी आपल्या माध्यमातून शासनाकडे मागणी करत आहे. अजय चौधरी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी अभ्युदयनगर काळा चौकी या म्हाडा वसाहतीच्या पुनर्विकासाबाबत औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्याकडे मांडत आहे. अध्यक्ष महोदय, अभ्युदयनगर काळा चौकी म्हाडा वसाहतीचा पुनर्विकास शासनाने C&D मार्फत करण्याचे निश्चित केले असून याबाबत म्हाडाने निविदा जाहीर केली. निविदेला 5 ते 7 वेळा मुदतवाढ देण्यात आली, परंतु कोणताही प्रतिसाद आला नाही. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांनी अभ्युदयनगर पुनर्विकास संदर्भात बैठक आयोजित केली. या बैठकीत विविध प्रक्रियेतील अटींमध्ये सवलत देण्याचे निश्चित करण्यात आले. त्यानंतर देखील निविदेला अल्प प्रतिसाद मिळाला. त्यामुळे अभ्युदयनगरचा पुनर्विकास रखडलेला आहे. रहिवासी अनेक वर्षात पुनर्विकासाची वाट पाहत असेल. त्याकरता अभ्युदयनगरमधील रहिवाशांनी शासनाला विविध पर्यायाबाबत विचार करण्याची विनंती केली आहे. यामध्ये पर्याय क्रमांक 1, अभ्युदयनगरचा पुनर्विकास 33.5 अंतर्गत न करता 33.9 अंतर्गत करण्यात यावा. पर्याय क्रमांक 233.5 मध्ये 4 ऐवजी 5.4 इतका FSI देण्यात यावा. पर्याय क्रमांक 3, अभ्युदयनगरमधील लेआउटमध्ये असलेल्या डिजिटेनेशनियन रिझर्वेशनची FSI मध्ये गणना करण्यात येऊ नये. त्यामुळे पुनर्विकासाकरता अधिक विषय मिळून निविदा प्रक्रिया व्यवहार्थ होईल. रहिवाशांनी सुचवलेल्या या पर्यायाबाबत शासनाने सकारात्मक विचार करून निर्णय घ्यावा, अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे मागणी करीत आहे. संजय देरकर. नाही मी आहे अध्यक्ष महोदय. आहो संजय देरकर मी आहो ना. अरे हॅलो अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावर मी आज एक बोलण्यासाठी उभा आहो. संपूर्ण महाराष्ट्रात राज्यात आरोग्य विभाग, स्थानिक संस्था DH, SDH, RH, PHC यामध्ये 7,000 कर्मचारी गेली 8 वर्ष HLL कंपनी मार्फत काम करत आहे. सदर कर्मचाऱ्यांना 7 वर्षापासून 6 ते 7,000 रुपये एवढेच मानधन देण्यात येत असून त्याच्यावर सदर कंपनीकडून अन्याय झालेला आहे. राज्यात कोरोना महामारीच्या काळात
या बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांनी आरोग्य विभागात बरोबरीला उत्कृष्टपणे कामगिरी बजावलेली आहे. सदर कर्मचाऱ्यांना अद्यापही HLL कंपनीकडून कोणत्याही प्रकारचा भत्ता व EPF मानधनामध्ये वाढ दिली नाही. ती शासनाने सदर कर्मचाऱ्यांना आरोग्य विभाग NHM मध्ये घेऊन समान काम समान वेतन कायद्याअंतर्गत मानधन देण्याच्या अनुषंगाने निर्णयात्मक कारवाई करून आरोग्य विभागात बाह्यस्रोत कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या राज्यातील 7,000 कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करीत आहो. धन्यवाद. सत्यजित देशमुख महोदय, या औचित्याच्या मुद्द्याच्याद्वारे मला आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधू इच्छितो. सांगली जिल्ह्यातील अनेक शेतकरी शासनाकडून जाहीर झालेल्या प्रोत्साहन अनुदानापासून वंचित असल्याबाबत आपल्या राज्य शासनानं नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकरता 50,000 रुपयांचं प्रोत्साहनपर अनुदान देण्याचे जाहीर करण्यात आले होते. त्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातील जवळजवळ 87,451 आधार प्रमाणितकरण झालेले शेतकरी होते. त्यातले 80,338 शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वर्ग झालेली आहे. पण 7,113 शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यावर अजूनही रक्कम वर्ग झालेली नाही. ती जी रुपये आहेत ते 35,56,50,000 रुपये आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे आपल्याला की आपल्या सरकारच्या माध्यमातून सहकार खात्याच्या अकाउंटवरती सदरची रक्कम आहे आणि त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील शिराळा वावा तालुक्यातील जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 2,79,50,000 रुपये अशा पद्धतीची रक्कम जी आहे ती अजूनपर्यंत वितरित झालेली नाही. ही रक्कम तात्काळ वर्ग करावी अशा पद्धतीची मी विनंती करतो. कारण का अनेक पद्धतीनं अवकाळी पाऊस वेगवेगळ्या पातळीवरती होणारी ही जी नुकसान आहे त्याच्यामुळे शेतकरी हवालदिल आहे. तर या निमित्तानं माझी आपल्याला विनंती आहे. दुसरा, क्रांतीवीर नागनाथांना नायकवडींच्या नावानं एक आपण प्रकल्पबाधित प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन व विकास महामंडळ कार्यान्वित करण्याच्या संदर्भातला 11 ऑक्टोबर 2024ला सरकारनं निर्णय घेतलेला आहे. त्याचं लवकरात लवकर कार्यान्वयन व्हावं, त्यांना कर्मचारी व स्टाफ द्यावा आणि त्या माध्यमातून शोषित वंचित पीडित आणि जे प्रकल्पग्रस्त आहेत अभयारण्यग्रस्त आहेत त्यांना या निमित्तानं न्याय मिळवून द्यावा अशा पद्धतीची मी विनंती करतो. महेश सावंत. धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याच्या मुद्द्यावरती वसई विरार महानगरपालिकेच्या हद्दीत सन 2013-14 पासून आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत महापालिकेच्या रस्त्याची वार्षिक दुरुस्ती आणि देखभालाचा कॉन्ट्रॅक्ट मे चंदना कन्स्ट्रक्शन यांना देण्यात येते. तसेच कामे न करता भ्रष्ट मार्गाने अनेक कामाची देख सर्रासपणे वटवल्या जातात. गैरमार्गाने काम करत असल्यामुळे दरवर्षी रस्त्याची होत असलेली दुर्दशा व निकृष्ट दर्जाच्या कामाचा नागरिकांकडून अनेक तक्रारी आल्या आहेत. मे चंदन कन्स्ट्रक्शन यांना मागील 10 ते 12 वर्षापासून रस्त्याची देखभाल व दुरुस्तीचे काम आणि कामाचे कार्यदे असे काम दिले जाते. याबद्दल शंका उत्पन्न होते. मे चंदना कन्स्ट्रक्शन यांनी सातत्याने मागील 10 ते 12 वर्षापासून दरवर्षी 40 ते 50 कोटी रुपयाच्या अवैध मार्गाने निविदा मंजूर करून कार्यादेश देण्यात आलेले आढळून आले. सन 2013 आणि 14 मध्ये विरार पूर्व येथील कोपरी येथे सामाजिक सभागृह बांधण्याचे काम 2 वेगवेगळ्या कंत्राटदारांना देण्यात येऊन त्यांची देयक देखील संबंधित खात्याने देयक मंजूर करण्यात आली आहे. महापालिका अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, कार्यकारी अभियंता आणि उपअभियंता, कनिष्ठ अभियंता यांच्यामार्फत एकाच कंत्राटदाराला सर्व कामाची सखोल चौकशी करून दोषी कठोर कारवाई करावी. तसेच जनतेच्या पैशाच्या अशा प्रकारे अपव्यय करणाऱ्या संबंधित सर्व अभियंते व अधिकारी यांच्या मालमत्तेची देखील स्वतंत्र चौकशी करावी. तसेच ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करून शासनाकडून दंडवत कारवाई करावी अशी मी औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून अति तातडीचे प्रकरण शासनाचे लक्ष वेधून इच्छितो. वरुण सरदेसाई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबईमधली जी प्राचीन झाडं आहेत या प्राचीन झाडांचं कुठेतरी रक्षण होण्याकरता मुंबई महानगरपालिकेने त्याला पूर्णपणे नंबरिंग केलेलं आहे. ही नंबरिंग असताना देखील अनेक जे होर्डिंग मालक आहेत ते स्वतःच्या होर्डिंगच्या व्हिजिबिलिटी करता ही प्राचीन झाडं ज्यांच्यावर नंबर आहेत त्यांना विषबाधा करून ती कापण्यात येत आहे. माझ्या मतदारसंघात हायवेला लगत गेल्या वर्षभरात अशा 6 केसेस झालेल्या आहेत. तरी पण महानगरपालिकेनी तक्रार करून सुद्धा केवळ NC घेतली जाते, FIR घेतली जात नाही. माझी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्याला शासनालाही विनंती आहे की जे होर्डिंग माफिया मुंबईतली प्राचीन झाडं कापतायत यांच्यावर त्वरित कारवाई व्हावी, यांच्या मालकांना अरेस्ट व्हावी. धन्यवाद. राजेश क्षीरसागर. अध्यक्ष महोदय, श्री दिलीप शंकरप्पा काष्टे, राहणार शिवचौक,
गुरुवार बाजार जिल्हा वाशिम यातील हे शेतकरी आहेत. दिनांक 29/7/2025 रोजी मध्यरात्री त्यांच्या घराबाहेर असलेल्या गॅरेज मधल्या 3 दुचाकी व 1 4 चाकी अशा एकूण 4 गाड्यांना अज्ञात इस्मानं आग लावल्यानं गाड्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, यापूर्वी देखील वाशिम शहरामध्ये गेल्या 6 महिन्यात जवळपास 10 वेळा अशा पद्धतीने नागरिकांच्या गाड्या घराच्या बाहेर ज्या लावल्या होत्या त्या जाळण्यात आलेल्या आहेत. पोलीस यंत्रणा अजूनही तपास करत आहेत. अध्यक्ष महोदय, तरी या सदर घटनेबाबत चौकशी करून संबंधितांवर तातडीनं कारवाई करण्यात यावी अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. धन्यवाद. संजय कुटे, डॉक्टर संजय कुटे. अध्यक्ष महोदय, आझाद मैदानावर अध्यक्ष महोदय जे आपले होमगार्ड जे आहेत त्या संघटनेचं अध्यक्ष महोदय आंदोलन चालू आहे. अध्यक्ष महोदय, आणि होमगार्ड असे आहेत की ते आपल्या कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी गृह विभागाला वेळोवेळी मदत करतात. अध्यक्ष महोदय, तुटपुंजा मानधनामध्ये मदत करतात. रात्रंदिवस आपल्या कायदा सुव्यवस्थेसाठी सण असो काही असो त्यांची ड्युटी लावतात. अध्यक्ष महोदय, 1946 पासून सगळ्यात जुनी संघटना ही होमगार्डची अध्यक्ष महाराष्ट्रात. परंतु त्यानंतर आलेल्या बाकी म्हणजे पोलीस पाटील असतील, बाकीच्या जे काय आहेत त्या सगळ्यांचं मानधन अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलं. पण ग्रामसेवक आपले होमगार्ड यांना अध्यक्ष महोदय अतिशय तुटपुंजाच्यावर काम करावं लागतं. माझी विनंती अध्यक्ष महोदय, आणि आपल्या मार्फत आपण शासनाला अध्यक्ष महोदय आपण अध्यक्ष महोदय तुम्ही माझ्याकडे एकच सेकंद मंत्र्यांना त्या आझाद मैदानावर पाठवून जे होमगार्ड आपल्या कायद्याचे अतिशय महत्वाचे आहेत त्यांचं अध्यक्ष महोदय मानधन वाढवण्यासाठी त्यांना काहीतरी आपण मानधन वाढवून द्यावं. त्यासाठी शासनाने दखल घेऊन त्या मोर्चाची दखल घ्यावी आंदोलनाची अशी माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती. अध्यक्ष कैलास पाटील. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, जानेवारी 2024 मध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा मोर्चा मुंबईला आला होता. अध्यक्ष महोदय, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी त्या मोर्चाला आश्वासन देऊन तो मोर्चा नवी मुंबईहून परत पाठवला होता. अध्यक्ष महोदय, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की सगळे सोयराच्या अध्यादेशाची अंमलबजावणी, हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी. परंतु अध्यक्ष महोदय, याबाबत शासनाकडनं आतापर्यंत कुठलीही कारवाई दिसत नाही. अध्यक्ष महोदय, त्याच पद्धतीनं ज्या समाजाच्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सुद्धा शासनाकडनं जाणीवपूर्वक विलंब केला जातोय. त्याच पद्धतीनं अध्यक्ष महोदय, कुणबी प्रमाणपत्राच्या वैधता प्रमाणपत्रासाठी सुद्धा जाणीवपूर्वक अडथळा शासनाकडनं काही अधिकाऱ्याकडनं विलंब आणि अडथळा केला जातो. त्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. अध्यक्ष महोदय, मला औचित्याच्या मुद्द्यावर एवढंच सांगायचंय की मराठा समाजाचा परत एकदा मोर्चा आपल्या मागण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 29 ऑगस्टला मुंबईला येतोय. तर त्या समाजाला जी आश्वासनं सरकारच्या वतीने आधी दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता करावी एवढीच विनंती औचित्याच्या मुद्द्याद्वारे मला सरकारला करायची. भास्कर जाधव. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी एका अत्यंत गंभीर अशा मुद्द्याकडे सरकारचं या औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधून इच्छितो. अध्यक्ष महोदय, सन 2022-23 ची मुंबई पोलीस भरती प्रक्रिया शासनाकडून चालू आहे. या भरतीसाठी मराठा समाजातील शेकडो युवक आणि युवतींनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक या प्रवर्गातून अर्ज भरले. मराठा समाजाला SC-BC आरक्षण हे फेब्रुवारी 2024 मध्ये लागू झाले. परंतु मराठा समाजातील या युवक युवतीकडे असलेले आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातील प्रमाणपत्र हे मार्च 2024 पर्यंत वैध होते. ते या भरतीला चालणारे होते. परंतु त्यांनी या प्रवर्गातून अर्ज भरले. परंतु 16 जुलै आणि 2024 रोजी शासनाने एक परिपत्रक काढून आदेश जारी केले आणि ज्यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातून अर्ज केले आहेत त्यांनी प्रवर्ग बदलून घेण्याचे हमीपत्र घेण्यात यावे. मैदानी चाचणी होण्या अगोदर कोणत्याही हमीपत्र घेतले नाही. दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी मैदानी चाचणी घेण्यात आली आणि मेरिट देखील आर्थिकदृष्ट्या दुर्बल प्रवर्गातून लावले गेले. दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी लेखी परीक्षा घेण्यात आली आणि त्यानंतर अंतिम निवड यादी ही सुद्धा आर्थिकदृष्ट्या
प्रवर्गातून 18 फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. ही निवड प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर प्रशिक्षणाच्या तयारीसाठी काही जणांना बोलावण्यात देखील आले, तर काही उमेदवारांना नियुक्ती सुद्धा देण्यात आली. असे असताना शासनाकडून अचानक या निवड प्रक्रियेला स्थगिती देऊन उमेदवारांना हमीपत्र देऊन त्यांना प्रवर्ग बदल करण्यास सांगितले गेले आहे. परंतु प्रवर्ग बदल केला तरी ही मुले मेरिटमध्ये बसणार नाहीत, म्हणजेच अंतिम निवड होऊन देखील त्यांना या भरतीतून बाहेर पडावे लागणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील सर्वसामान्य कुटुंबातील असलेल्या या मुलांनी प्रचंड कष्ट मेहनत करून अंतिम निवड यादी स्थान मिळवले. अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर प्रवर्ग बदल करण्यास सांगून शासनाने अन्याय केला आहे. मुळात शासनाला असे करायचे होते तर मराठा समाजातील उमेदवारांची भरती प्रक्रिया पूर्ण करून का घेण्यात आली? भरती प्रक्रिया पूर्ण करण्याआधी अर्जात दुरुस्ती करण्यासाठी वेबसाईट खुली का करून देण्यात आली नाही किंवा त्यांच्याकडून हमीपत्र का घेतले नाही, याची उत्तरे शासनाने दिली पाहिजेत. ही भरती प्रक्रिया संभ्रमावस्थेत पूर्ण झाल्यामुळे मराठा समाजातील उमेदवार द्विधा मनस्थितीत आहेत. अनेक जण निराशेच्या गर्देत गेले आहेत, तर काहींच्या मनात आत्महत्येसारखे विचार येत आहेत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन मराठा समाजातील या उमेदवारांना भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेण्यात यावे. अध्यक्ष महोदय, परवांच्या दिवशी मी येत होतो, 100-200 मुला मुलींनी मला अचानकपणे गराडा घातला. मी खाली उतरलो. अध्यक्ष महोदय, दैना अवस्था काय आहे या समाजातल्या मुलांची ती त्या दिवशी मी बघितली. एक मुलगी त्या दिवशी आत्महत्या करायला गेली होती, तिला ते घेऊन तशीच्या तसे आले. सरकारनं त्यांची प्रक्रिया, निवड प्रक्रिया पूर्ण केली. काही जणांना त्या ठिकाणी अपॉइंटमेंट दिली, काही जणांचं मेडिकल झालं, काही जणांना वेटिंग लिस्टवर ठेवलं. मी अचानकपणे सरकारनं आपला निर्णय बदलला. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून आणि या औचित्याच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की शेवटी मराठा समाजाला तुम्ही आरक्षण दिलं तर नाहीतच नाही, पण त्यांची ही अशा पद्धतीची दैना अवस्था आपण किमान ह्या परीक्षेपोलीशी संपवावी अशी मी आपल्या मार्फत शासनाला विनंती करतो. सुनील प्रभू. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाच्या औचित्याच्या मुद्द्यावरती मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आज ऑनलाईन पोर्टल सुरळीत चालू नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे दाखले सन्माननीय ज्याप्रमाणे यादी आलेली आहे, मुंबईतील बोरिवली तहसील कार्यालयातील नागरिकांना ज्याप्रमाणे वैद्यकीय शैक्षणिक मदतीसाठी लागणारे उत्पन्नाचे दाखले, बोला. मुंबईतील बोरिवली तहसील कार्यालयातील नागरिकांना वैद्यकीय शैक्षणिक मदतीसाठी लागणारे उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमिनल जातीचे दाखले, शैक्षणिक कामासाठी लागणारे आदिवासी दाखले, ऑनलाईन पोर्टल्स वारंवार बंद पडत असल्याने नागरिकांची दाखले प्रमाणपत्र मिळण्याची प्रचंड गैरसोय होत आहे. सदर ऑनलाईन पोस्टर मेंटेनन्स करता 1/7/2025 पासून 10/7/2025 या कालावधीपर्यंत पोर्टल बंद करून अद्याप सुरळीत चालू झालेलं नाही. त्यामुळे मुद्रित दाखले न मिळाल्याने विद्यार्थ्यांची शैक्षणिक गैरसोय होत असल्यामुळे अनेक वेळा तक्रार करून देखील शासनाकडून कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. ऑनलाईन सुरळीत चालू नसल्यामुळे सेतू कार्यालय मोठ्या प्रमाणात अर्ज प्रलंबित असून दिवसाला 10 अर्ज त्या ठिकाणी दाखले देण्यात येतात. यामुळे प्रलंबित अर्जाची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. शासनाने ऑनलाईन पोर्टल सुरळीतपणे चालू करून विद्यार्थ्यांना वेळेवर प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्याकरता राज्य शासनाने तातडीने कारवाई करावी अशी मी औचित्याच्या मुद्द्यावर शासनास विनंती करत आहे. शासनाने याची नोंद घ्यावी. अभिमन्यू पवार. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, औसा विधानसभा मतदारसंघातील उजनी, बेलकुंड, एरंडी, खरोसा, तपसी चिंचोली, कासारशिशी या 33 kV उपकेंद्रातील पॉवर ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोड होत असल्याने शेतकऱ्यांना, शेतीपंपांना असुरळीत आणि कमी दाबाने वीज पुरवठा होत आहे. तावशी, गुळखेडा, चिंचोली, एकंबी, वांगजी आदी गावामध्ये रब्बी हंगामात दिवसाआड वीज पुरवठा केला जात आहे. शेतकऱ्यांना योग्य दाबाने वीज पुरवठा होण्यासाठी महावितरण कंपनीने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत आशिव, लिंबाळादाऊ तालुका औसा, रामलिंग मुदगड तालुका निलंगा येथे नवीन 3311 kVचे नवीन उपकेंद्र आणि खरोसा, तपशी चिंचोली, जवळगा, पोमादेवी, एरंडी, गोंद्री येथील उपकेंद्रात 5 MVAचे नवीन अतिरिक्त पॉवर ट्रान्सफॉर्मर
व बेलकुंड नागरसोगा येथील उपकेंद्रावर पॉवर ट्रान्सफॉर्मरची 5 ने MVA क्षमता वाढवण्याची अत्यंत गरजेच्या कामास मंजुरी दिली आहे. सदरील कामासाठी महावितरण कंपनीने निविदा प्रसिद्ध करून कामासाठी साधारण 9 महिन्यापूर्वी एजन्सीला काम दिलेले आहे. 26/9/2024 रोजी वर्क ऑर्डर दिलेली आहेत, तरी सुद्धा अजून काम होत नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे 9 महिन्यापेक्षा जास्त कालावधी होऊन सुद्धा आशिवच्या कामाचा शुभारंभ तर माननीय पालकमंत्री महोदयांनी केला, तरी सुद्धा हे कामं सुरू होत नाहीत. त्यामुळे जनतेमध्ये क्षोभ आहे, जनतेमध्ये अत्यंत राग महावितरणबद्दल आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे निवेदाच्या एक मिनिट अध्यक्ष महोदय, त्यांना एवढा वेळ देता तुम्ही, असं कसं चालेल अध्यक्ष महोदय. निवेदाच्या अटी व शर्तीनुसार आज तारखेला किमान 50% काम व्हायला पाहिजे. 1% काम झालेलं नाही, म्हणून संबंधित अधिकाऱ्यावर आणि एजन्सीवर कारवाई करायची माझी मागणी आहे. दिलीप सोपल. अध्यक्ष महोदय, 1-2 मिनिट औचित्याच्या मुद्द्या ऐकून घ्यायचे, जरा औचित्य दाखवावं अशी विनंती. अध्यक्ष महोदय, बार्शी येथे प्राचीनकालीन भगवंत मंदिर आहे, ज्याला तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहरपंत जोशी आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या मंत्रिमंडळानं बार्शीचं भगवन देवस्थान हे तीर्थक्षेत्र म्हणून जाहीर केलेलं आहे. आणि त्यावेळेसपासून परंपरा अशी आहे की मराठवाडा आणि विदर्भातील लाखो वारकरी हे पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जाताना आवर्जून भगवंताचं दर्शन घेतात आणि त्यानंतर एकादशी पंढरपूरला झाल्यावर द्वादशीला सुद्धा जाताना सुद्धा भगवंताचं दर्शन घेतल्याशिवाय घरी जात नाही. असं हे जगातलं म्हणण्यापेक्षा भारतातलं एकमेव असं भगवंताचं मंदिर बार्शी येथे आहे. माझी या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की अशा या प्राचीन आणि धार्मिक महत्व असलेल्या भगवंताची शासकीय महापूजा मुख्यमंत्री महोदयांनी या पुढच्या वारीपासून सुरू करावी अशी माझी आग्रहाची विनंती या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी करत आहे. सिद्धार्थ खरात. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय धन्यवाद. हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना छत्रपती शिवरायांनी सर्व आरा समाजाच्या मावळ्यांना सोबत घेतलं होतं. त्यामध्ये जिवा महाल असेल आणि नरवीर शिवा काशीद यांचा समावेश येतो. अध्यक्ष महोदय, शिवा काशीद यांनी छत्रपती शिवरायांना किल्ले पन्हाळगडावरून सुखरूप जाण्यासाठी मदत केली. त्या नरवीर शिवा काशीद यांची पुण्यतिथी 13 जुलै रोजी झाली. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी ज्या समाधीस्थळी जाण्यासाठी सर्व राज्यभरातून बाहेरून जे पर्यटक येतात त्या ठिकाणी जाण्यासाठी व्यवस्था नाही. त्या ठिकाणी स्वच्छतागृह, पाण्याची व्यवस्था, लाईट आणि सभागृह नाही, तरी ती व्यवस्था पुरवण्याची गरज आहे. दुसरं, केशशिल्पी महामंडळाची नाभिक समाजासाठी निर्मिती केली असली तरी त्या केशशिल्पी महामंडळाला एक दमडी सुद्धा देण्यात आली नाही. सदर महामंडळाला नरवीर शिवा काशीद यांचं नाव देण्यात यावं आणि 100 कोटी रुपयाची तरतूद भरीव तरतूद या महामंडळाला करण्यात यावी अशा प्रकारची विनंती या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाला करतो. असलम शेख. अध्यक्ष महोदय, दिव्यांग, निराधार, विधवा, ज्येष्ठ नागरिक यांना काही आर्थिक आधार मिळावा यासाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रवण बल सेवा, राजनियुक्ती वेतन योजना राबवण्याकरता या योजना निराधारांसाठी अत्यंत उपयोग व दिलासी देणारी योजना आहे. लाभार्थ्यांना दरवर्षी उत्पन्नाचा दाखला मागितला जात आहे. याच्यात महत्वाचा प्रश्न हे आहे की जे दिव्यांग आहेत, ते चालू शकत नाही, त्यांना दरवर्षी पहिल्यांदा तर आमदारकडे जावं लागतं, मग आमदारच्या नंतर ते तलाठीकडे जाणार आणि तलाठीच्या नंतर ते तहसीलदारकडे जाणार. म्हणजे आता तुम्ही विचार करा मंत्री महोदय साहेब, कारण हा सब्जेक्ट तुमच्या खात्याशी निगडीत आहेत.
की ज्यांना चालता येत नाही, ज्यांना बघता येत नाही, त्यांना दरवर्षी तुम्ही मागत आहे. आणि समाज कल्याण केंद्राचं एक सेक्टरमध्ये 5 वर्षासाठी त्यांना तुम्ही रिलीफ देण्यात केलेलं आहे. म्हणजे त्यांना एकदा त्यांनी सर्टिफिकेट घेतला की त्यांना 5 वर्ष परत जाण्याची आवश्यकता नसते. मग आता हा जे ज्यांना बघता येत नाही, ज्यांना चालता येत नाही, त्यांच्यासाठी पण तुम्ही तशीच हे कारवाई करणार की नाही? अध्यक्ष महोदय, एक मिनिट. सभापती अध्यक्ष महोदय, परवा त्याच्याबद्दल दिव्यांगाच्या उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि संजय गांधी योजनेला प्रत्येक वर्षी लागणारे प्रमाणपत्र हे दरवर्षी लागू नये याकरता बैठक झाली आहे. लवकरच याचा शासन निर्णय निघतोय. संजय मेश्राम, सर्व सन्मान्य सदस्यांना सांगण्यात येत आहे, आपण ज्याप्रमाणे यादी दिलेली आहे त्याप्रमाणेच प्रत्येक सदस्याला बोलण्याची संधी देण्यात येत आहे. त्यामुळे कृपा करून कुणी हात वर करू नये. संजय मेश्राम. धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधू इच्छितो की आपल्या शासनाच्या यंत्रणेमध्ये पोलीस पाटलांचा खूप मोठा महत्व आहे. लॉ अँड ऑर्डर आपल्या गावामध्ये ठेवणं हे त्यांचं प्रमुख काम असतं. पण यंदा त्यांना अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पाठवण्यात जात आहेत. त्यांची गणना शासनाच्या यंत्रणेमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस याच्यामध्ये होत असतं. पण दोघांमध्ये एवढाच फरक आहे की पोलीस पाटलांची जी भरती आहे ती परीक्षेच्या माध्यमातून होते आणि बाकी लोकांची यादी जी आहे ते त्यांच्या क्वालिफिकेशनवरती होत असते. म्हणून त्यांनी या पोलीस पाटील संघटनेने शासनाकडे अनेकदा आपल्या मागण्या पाठवलेल्या आहेत. यात प्रामुख्याने पोलीस पाटील यांचे सेवानिवृत्ती वय 60 वरून 65 करावे. तसंच सेवानिवृत्तीनंतर मानधन, पेन्शन किंवा एक रकमी 20 लाख मिळावी. कर्तव्यावर असताना ज्या पोलीस पाटलांचा यांचा मृत्यू असल्यास त्यांना त्यांच्या परिवारास 50 लाख रुपयाचा सानुग्रह निधी देण्यात यावा. पोलीस अधिनियम 1967 याच्यामध्ये दुरुस्ती करून अधिनियमाचे काटेकोर पालन करण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे. त्यासोबतच अध्यक्ष महोदय, त्यासोबतच शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे DCPS लागू करून दरमहा 1000 मानधन कपात करण्यात यावी अशी या संघटनेकडून मागणी आहे. अध्यक्ष महोदय, त्यांना कोणत्याच प्रकारचा भत्ता, कारण त्यांना आपलं गाव सोडून अनेक ठिकाणी जावं लागतं, तो भत्ता सुद्धा त्यांना देण्यात यावं. अनेक अशा मागण्या खूप दिवसापासून प्रलंबित आहेत. त्याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं एवढीच विनंती या राजकुमार बडोले. महोदय, दिनांक 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कोट्यवधी अस्पृश्य बांधवांना तथागत बुद्धाच्या धम्माची शिक्षा दिली. स्वतःही घेऊन न भूतो न भविष्यती अशी धम्मक्रांती करून नागपूर शहराचे नाव जगाच्या नकाशावर कोरले गेले. दीक्षाभूमीची एकूण जमीन 22 एकर सध्या स्मारक समितीच्या ताब्यात आहे. स्मारकाचे उत्तरेकडील द्वार बंद आहे आणि ते उघडण्यासाठी जागा महत्वाची आहे. 1968-69 या महाराष्ट्र शासनाने ही जागा पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांना कृषीवर अनुसंधान करण्यासाठी दिलेली आहे. बहुधा लेंड्रा 1266 आराजी 1,22,196 चौरस मीटर. मूळधारक महाराष्ट्र शासन, पट्टेदार पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला. ही जागा भारतीय कृषी अनुसंधान परिषद, राष्ट्रीय मुद्रा सर्वेक्षण, भूमी उपयोग नियोजन ब्युरो. एकूण जमीन 30 एकर जागा आहे. ही नियोजित कुठलेही कार्य या ठिकाणी सुरू नाही. जंगल वाढलेल्या या दीक्षाभूमीवर फक्त वाहन स्थळांचीच गरज नाही, एका भव्य यात्री निवास 1000 खोल्या असणारे असावे. या ठिकाणी भारतीय संस्कृतीच्या दृष्टीनं लोकांसाठी अनेक सुविधा असतात. बौद्ध भिक्षूंसाठी या ठिकाणी निवास व्यवस्था असावी व या भूमीवर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुस्तकाच्या कोट्यवधी रुपयांचा या ठिकाणी बाजार या ठिकाणी असतोय. तसेच स्त्री पुरुषांसाठी स्वच्छतागृहे मोठ्या प्रमाणात असावी.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेबांनी केलेल्या धम्मक्रांतीच्या स्मृती हृदयात साठवण्यासाठी, नव्या पिढीला मार्गदर्शन करण्यासाठी, क्षणभर उभे राहून त्या क्षणाची आठवण करण्यासाठी, शांतीच्या संदेशाची शिदोरी घेऊन लाखो लोकांना क्षणभर उभे राहण्यासाठी मोकळी जागा अत्यंत आवश्यक आहे. तरी सदर जागा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक दीक्षाभूमी समितीला देण्यात यावी अशी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी मागणी करतो. धन्यवाद. अमित जनक. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, महसूल मंत्री महोदय सुद्धा सभागृहात आहेत. मंत्री महोदय, तुकडेबंदीच्या काळात सर्वे नंबरमधून जेव्हा गट नंबरमध्ये रूपांतरित झालं होतं तेव्हा महसूल विभागाच्या वतीने ऑनलाईन जेव्हा प्रणाली करण्यात आली त्यामध्ये खूप चुका साहेब झालेल्या आहेत. या चुका दुरुस्त करण्यासाठी सलोखा योजना आपण एक राबवतो, पण यामध्ये जर त्या दोन्ही शेतकऱ्यांना मान्य नसेल सलोखा योजनेमधलं त्यातली तडजोड असते तर ते दोघांचे न्याय मिळत नाही आणि त्यांना जे दुरुस्ती करायची असते ती पण होत नाही. तर आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे की जर शेतकरी बाहेरच स्वतः तयार असतील, त्यांना तडजोड मान्य असेल तर तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीय तो निर्णय झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय. मान्य अध्यक्ष महोदय, ही जी तडजोड करून जर काही शेतकरी आपला आपसात जर भांडण सोडवायला तयार असेल तशी तडजोड मान्य करण्याकरता लोक अदालत घेण्यात येतील. बाबूराव कदम. अध्यक्ष महोदय, राज्यातील जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील सुमारे 1,75,000 स्वयंपाकी व मदतनीस गेल्या 20 ते 25 वर्षापासून शाळांमध्ये पोषण आहार तयार करणे, शाळा स्वच्छता ठेवणे, विद्यार्थ्यांना जेवण देणे, भांडी धुणे, शौचालय स्वच्छ ठेवणे इत्यादी कामं करतात. परंतु त्यांना आतापर्यंत तुटपुंज मानधन आहे. केंद्र सरकारचं 600 व राज्य सरकार 1900 असे 2,500 रुपये मानधन आहे गेल्या 20 ते 25 वर्षापासून. त्यांचं मानधनात वाढ करण्यात यावी अशी मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. त्याचबरोबर पांडिचेरी राज्यात 14,000 मानधन आहे, केरळ राज्यात 10,000, तामिळनाडूमध्ये 7,800 रुपये मानधन आहे. तरी सुद्धा हे लोक अतिशय दिवसभरासाठी काम करतात आणि त्यांना गेल्या 25 वर्षापासून 2,500 मानधन आहे. या मानधनात त्यांच्या वाढ करावी अशीच आपल्याला सरकारला आपल्या माध्यमातून विनंती करतो. श्रीमती मंदा म्हात्रे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. माझ्या बेलापूर 151 मतदारसंघामध्ये आता अति पावसामुळे आदिवासींची घरं मोडकळीला आलेली आहेत. अध्यक्ष महोदय, आदिवासींच्या घरांना CSR फंडातून 10-15 घरं आहेत. L&T या कंपनीने 50 लाख रुपये दिलेले आहेत, पण ती घरं जी आहेत ही फॉरेस्टच्या जागेवर वनामध्ये पहिल्यापासून आहेत, पण आता ती कोसळलेली आहेत. माझी कलेक्टर साहेब असतील किंवा महानगरपालिका असतील त्याला वारंवार विनंती आहे की आम्हाला जागा देण्यात यावी. आम्ही CSR फंडातून ती आदिवासींची घरं बांधून देऊ. आपल्या माध्यमातून मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्याला विनंती करते की आपण तसे कलेक्टर आणि महानगरपालिकेला लवकरात लवकर जागा देण्याचे आदेश द्यावे. धन्यवाद. मनोज जामसुदकर. या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याला आपण बोलायची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार मानतो. अध्यक्ष महोदय, नॅशनल टेक्सटाईल कॉर्पोरेशन लिमिटेड NTC ही भारत सरकारची वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली एक उपक्रम असून NTC मुंबई शहरातील अनेक गिरण्यांचे व्यवस्थापन करीत आहे. त्यापैकी टाटा मिल, कोहिनूर मिल, मुंबई टेक्सटाईल मिल, मधुसूदन मिल, दिग्विजय टेक्सटाईल मिल, जाम मिल, सीताराम मिल, इंडिया युनायटेड मिल नंबर 1 व 3 अशा एकूण 9 गिरण्यांच्या 11 उपरोक्त चाळी या ठिकाणी आहेत. सदर चाळीमध्ये एकूण जवळजवळ 2,062 मराठी रहिवासी गेले 100 वर्ष राहत आहेत. या सर्व रहिवाशांचे भूमिपुत्रांचे NTCने नवीन विकास नियंत्रण प्रोत्साहन नियम 2034 DCPR 2034 कलम 33.7 व 33.9 अंतर्गत तरतुदीनुसार तात्काळ पुनर्वसन करणे आवश्यक आहे. NTCच्या जमिनीवरील पुनर्विकास योजनांची व्यवहार्य तपासण्यासाठी म्हाडाने दुरुस्ती मंडळाने वास्तुविशारद श्री बागवे यांची नियुक्ती केली. त्यांनी NTCच्या अधिकाऱ्यांची मार्च 23 मध्ये संयुक्त बैठक घेतली. सदर बैठकीत
NTCची निर्मिती ही सन 1969 पूर्वीची असल्याने जमिनीचा पुनर्विकास नियंत्रण नियमावली 2034 कलम 35 अंतर्गत न करता तो 33/7 व 33/9 अंतर्गत करण्यात यावा असे महाराष्ट्र शासनाला कळवलेले आहे. तसेच सदर चाळी या 100 वर्ष जुन्या असून धोकादायक स्थितीत आहेत. परिणामी सदर चाळीचा पुनर्विकास रखडलेला आहे. शासनाने उक्त प्रकरणी तातडीने निर्णयात्मक कारवाई करून मुंबईतील NTCच्या चाळीचा पुनर्विकास करावा अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करतो. सागरजी अध्यक्षांनी सांगितल्यानंतरच जयंत पाटलांचं नाव घेतलं. माझं खाली पॉइंट ऑफ प्रोसिजर आपण ऐकून घ्या. माझं तेवढं तरी अध्यक्ष महोदय ऐकलं पाहिजे ना. मी या सभागृहात सदस्य आहेत, मला अधिकार आहे. माझं पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे. माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर अध्यक्ष महोदय हे आहेत, या सभागृहामध्ये निम्मेपेक्षा जास्त नवीन सदस्य निवडून आलेत. आपापल्या मतदारसंघाचा प्रश्न त्यांना औचित्याच्या माध्यमातूनच मांडता येते. अन्यथा फ्रंट लाईनर जे असतात ते सगळं त्यांचा वेळ घेतात आणि नंतर अध्यक्ष महोदय 293ची चर्चा असेल, 293 सत्ताधारी असेल, 293 विरोधी पक्ष असेल, अध्यक्ष महोदय त्यांना 5 मिनिटात संपा, 5 मिनिटात संपा, 5 मिनिटात संपा बेल वाजत राहते. औचित्य एक मात्र असा विषय अध्यक्ष महोदय, ज्या ज्या मतदारसंघातून ते प्रतिनिधित्व करतात त्यांचे विषय कमीत कमी शासनाचा कानापर्यंत गेले पाहिजे. त्याच्यावरती उपाययोजना होणार की नाही नंतरचा विषय ते झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हे आहे, आपण अध्यक्ष महोदय इथे आता लाईट सिस्टम चालू केली आहे. ज्या सदस्यांना बोलायचं असेल त्या सदस्यांनी लाईटचं बटन दाबायचा. आपल्याकडे सुद्धा एक स्क्रीन दिली अध्यक्ष महोदय, त्या स्क्रीनवरती कुठल्या सदस्यांनी मागणी केली अध्यक्ष महोदय माझं पूर्ण करू द्या. ते तिकडे तुमच्याकडे दिसतंय. आता हे चिठ्ठी पाठवायची असेल अध्यक्ष महोदय हे आम्हाला माहित नाही, आपण वरून सांगायला पाहिजे. अध्यक्ष महोदय सन्माननीय अध्यक्ष महोदय चेअरवर असताना अध्यक्ष महोदयांनी सांगितलं होतं की जिथे लाईट करा तुम्हाला वारंवार चिठ्ठी पाठवायची, हात वरती करायची गरज नाही. आपण रेकॉर्ड तपासून पहा. ज्या ज्या सदस्यांनी अध्यक्ष महोदय लाईट चालू केली आम्ही असं समजतो की अध्यक्षांनी आमची नोंद घेतली. आता अध्यक्ष महोदय किंवा आपण चेअरवरनं सांगा की चिठ्ठी पाठवेल त्यांचंच नाव घेण्यात येणार. काही सदस्यांना माहित नाही, नवीन सदस्यांना प्रोसिजर. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे, आपण चेअरवरनं हा निर्देश देण्यात यावे की आयदर आपण लाईट चालू करून दाबून करणार आहात किंवा अध्यक्ष महोदय चिठ्ठी पाठवूनच आप नाव घेणार आहात, त्याची आपण घोषणा करावी ही माझी विनंती आहे. विश्वजित कदम. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय माझ्या सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील पलूस तालुक्यामध्ये राम कदम साहेब एक मिनिट, एक अत्यंत गंभीर विषय गेले 2 दिवसापासून चालू आहे. माझ्या पलूस तालुक्यातील वसगडे गावातील शेतकरी गेल्या अनेक दिवसांपासून तिथे रेल्वेच्या एका गंभीर प्रश्नाबाबतीत तिथे आंदोलन करत आहेत, उपोषणाला बसलेले आहेत. आणि आदरणीय बावनकुळे साहेब आपण या सभागृहात बसलेला आहात. हा विषय आदरणीय चंद्रकांत दादांच्या समोर आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने त्यांच्यासमोर बैठक झालेली होती. हा विषय असा आहे अध्यक्ष महोदय, रेल्वे विभागाने 195 गुंठ्याच्या भूसंपादनाचे 4,67,00,000 रुपये धनादेश प्रांत कार्यालय कडेगाव यांच्याकडे जमा केलेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय सदर 195 गुंठेच्या जमिनीचे तसंच दुसऱ्या बाजूकडील 76 गुंठे असे एकूण 288 गुंठ्याच्या भूभाड्याच्या संदर्भात अनेक वेळा रेल्वे विभागाला बावनकुळे साहेब मी स्वतः बैठका घेतल्या, लोकप्रतिनिधी या नात्याने खासदारांनी बैठका घेतल्या. मागचे ज्या सरकारमधला सुद्धा हा मंत्री होता आदरणीय दानवे साहेबांनी मुंबईत बैठक घेतली होती. त्यावेळेस तत्कालीन खासदार संजय काकाही त्या बैठकीला उपस्थित होते. आम्ही जिल्ह्यातले सगळे लोकप्रतिनिधी, कलेक्टर, प्रांत अधिकारी सगळ्या शेतकऱ्यांच्या बाजूने परंतु ज्या पद्धतीने रेल्वे अधिकाऱ्यांची आरेरावेची या ठिकाणी भाषा चालू आणि या शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे हे आम्ही खपून घेऊ शकत नाही. जॉईंट मीटिंग मध्ये जे आमचे निर्णय झाले ज्याच्यात रेल्वे अधिकारी उपस्थित होते त्याच्यात पालकमंत्री महोदयांनी, खासदार, आमदार या सगळ्यांनी त्यांना डिरेक्शन दिलेले ते त्यांनी मान्य केलेत रेल्वे अधिकाऱ्यांनी. तरी सुद्धा हे भूभाडं आमच्या वसगड्याच्या शेतकऱ्यांना दिलं जात नाही. बावनकुळे साहेब माझी आपल्याला विनंती आहे, ते उपोषणाला बसलेत गेले 2 दिवस आणि रेल रोकोही त्यांना करण्याचा प्रयत्न त्यांनी एकदा केलेला होता. कुठेही काही चुकीची घटना घडू नये आम्हाला असं वाटतं. परंतु रेल्वेच्या अधिकाऱ्यांना स्पष्टपणे आपण कलेक्टरांच्या माध्यमातून सूचना दिल्या पाहिजे की हे भूभाडं
तात्काळ ह्या लोकांना, शेतकऱ्यांना देण्यात यावं, जे ठरलं होतं अधिकृत बैठकांमध्ये. धन्यवाद. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय आपले या ठिकाणी कदम साहेबांनी, विश्वही कदमांनी जे मांडलं आहे, मी त्यांना विनंती करतो की त्या शेतकऱ्यांना उपोषणावरनं त्या ठिकाणी उपोषण मागे घ्यायला लावा. जर आता मी त्यांना रेल्वे अधिकाऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करेल, पण समजा इतक्या बैठका घेतल्या, इतके आदेश झाले तरी होत नाही आहे, तर मी 15 दिवसाच्या आतमध्ये माझी बैठक केंद्रीय रेल्वे मंत्र्यांसोबत आहे, त्यांच्याकडे हा प्रश्न घेऊन जाऊ. समजा आपला महाराष्ट्रात नाही सुटला तर, आणि त्या शेतकऱ्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू. आपण ते उपोषण मागे घ्यावं. अमोल खताळ. अध्यक्ष महोदय धन्यवाद. खालील औचित्याच्या मुद्दा मी उपस्थित करत आहे. माझ्या संगमनेर मतदारसंघातील नाशिक पुणे महामार्गावर चंदनापुरी घाटात 4 जुलै रोजी भरधाव ट्रक येत असताना समोरासमोर धडक होऊ नये म्हणून स्कूल बस चालकाने प्रसंग राखून बस साईडला घेतली होती. त्यामुळे त्याच्यात 16 विद्यार्थी त्या स्कूल बसमध्ये होते, ते जखमी झाले होते. नाशिक पुणे महामार्गाचं सिमेंट कॉन्क्रीटचं काम सध्या सुरू असून तिथं एकेरी वाहतूक सुरू आहे. नाशिक पुणे महामार्गावरच्या 1 जानेवारी 25 ते 31 मे 2025 या 5 महिन्याच्या कालावधीमध्ये 48 अपघात होऊन त्यामध्ये 15 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. खेड सिन्नर रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या कामात शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीने NHIC केलेल्या कराराचा सर्रास भंग होताना दिसून येत आहे. ठेकेदार कंपनी काम करताना उपाययोजना व्यवस्थित करत नसल्यामुळे रोज तिथं वादविवाद भांडणं सुरू आहेत. सदर शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीच्या दुर्लक्षामुळे यापूर्वी अपघाताला जबाबदार त्यांना ठरवण्यात येऊन ज्या स्कूल बसचा अपघात झाला होता, तर माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे, सदर स्कूल बसला सुद्धा नियमानुसार परिवहन विभागाने परवानगी दिली होती का? महाराष्ट्रातील सर्व स्कूल बसचे फिटनेस बाबत नियमानुसार आहेत की नाही याचे ऑडिट होणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती राहील, सदर जी कंपनी कुठली उपाययोजना काम चालू असताना करत नाही त्या कंपनीवरती कारवाई करावी. हेमंत ओगले. राज्यातील वास्तू विशारदांची शासकीय कार्यालय, महामंडळे, प्राधिकरण, स्थानिक संस्था येथे नियुक्ती करताना देण्यात येणाऱ्या व्यावसायिक शुल्काच्या संभ्रमाबाबत राज्य शासनाच्या 4 जून 2018 रोजीच्या शासन निर्णयानुसार नगर विकास विभागांतर्गत विविध नागरी संस्थांमार्फत करण्यात येणाऱ्या विविध विकास कामांचे प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार शुल्क हे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत प्रकल्पासाठी प्रकल्प किमतीच्या प्रमाणात 3% व इतर कामांच्या प्रकल्प किमती प्रमाणात 2% इतक्या मर्यादेत देण्यात येते. मात्र शासनाच्या दिनांक 11 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयानुसार शासकीय कार्यालय, महामंडळे, प्राधिकरणे, स्थानिक संस्था यांना वास्तू विशारदांची नेमणूक करत असताना वास्तू विशारद अधिनियम 1972 व त्या अंतर्गत तयार केलेले नियम विनियमांच्या अंमलबजावणी करावी. तसेच वास्तू कला परिषद नवी दिल्ली यांच्या मार्गदर्शक सूचनांचे व अटींचे पालन करणे बंधनकारक आहे. या उपरोक्त 2 शासन निर्णयामध्ये असणाऱ्या विरोधाभासामुळे नागरिक संस्थांमधील सक्षम अधिकाऱ्याकडून वास्तू विशारदांना त्यांची देयके देण्यात समस्या येत आहे. नेमक्या कोणत्या शासन निर्णयानुसार देयके द्यावीत याबाबत संभ्रम आहे. याबाबत शासनाने संभ्रम दूर करण्याची वास्तू विशारदांकडून मागणी होत आहे. त्यामुळे वास्तू विशारद शासकीय कामांमध्ये सहभागी होण्यात रस दाखवत नाही. वास्तू विशारद शासकीय कामामध्ये सहभागी झाले तर प्रकल्प रचना नियमानुसार सर्व समावेशक होईल. नाहीतर मालवण येथे दुर्दैवी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्या जागी नवीन पुतळ्याचे काम सुरू असताना बांधलेला चबुतरा देखील कोसळला, असे प्रकार होतील. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की राज्यातील वास्तू विशारदांची शासकीय कार्यालय, महामंडळे, प्राधिकरणे, स्थानिक संस्था येथे नियुक्ती करताना त्यांना देण्यात येणारे व्यावसायिक शुल्काबाबत संभ्रम दूर करावा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. देऊ काशीनाथ दाते. सागर. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी आपल्या मार्फत शासनाचं लक्ष वेधून इच्छितो. सुपाटोल नाका येते का? सुपाटोल नाका, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे चेतक एंटरप्राइजेस या कंपनीकडे टोल वसुलीचं काम सुरू असले
या कंपनीने शासनाने घालून दिलेल्या नियमाटींचे उल्लंघन करून अधिकाऱ्यांशी संगनमत करून प्रमाणे कामे अपूर्ण असतानाही कुठल्याही नियमाटी न पाळता सागरजी ऐका ना, टोल वसुली चालू केली असते. ऐका ना त्यांची टोल वसुली ही 2010 पासून ते आजपर्यंत चालू असते. हे काम 132 कोटी रुपयांचे असताना सागरजी, आज रोजी ऐका. 700 कोटी इतकी वसुली झाली एक असते. मिनिट तुम्ही ऐका तर मी काय म्हणतो ते ऐकत नाही ना तुम्ही. आपण एक ऐका, जे अध्यक्षांनी जसं सांगितले त्या पद्धतीने ज्या चिठ्ठ्या ऐका, ज्या नाही ऐका, ज्यांनी सदस्यांनी चिठ्ठीनी पाठवलेले सिरियल प्रमाणेच नावं घेतली जाणार आहेत. तुम्ही जर ऐका, प्रत्येक सदस्य उठून जर मध्ये म्हणला तर तसं होणार नाही. अध्यक्षांकडं ज्या लोकांनी अध्यक्षांना विचारून निर्णय घेऊन सध्या चिठ्ठीप्रमाणे चालणार. सध्या ऐका, प्रथेप्रमाणे चालणार. सध्या ज्या प्रथेप्रमाणे आहे, ज्या चिठ्ठीप्रमाणे घ्यायचे त्याच पद्धतीने घेणार आहे. जो निर्णय घेणार आहे ते अध्यक्ष घेतील. सध्या ज्या चिठ्ठीप्रमाणे चाललेले त्याप्रमाणेच घेतली जातील. आहे बंद केलाय माईक. अध्यक्ष महोदय, मी या आपल्या मार्फत औचित्य मुद्द्याद्वारे शासनाचं लक्ष वेधतो. सुपट. अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुती 235 लोक निवडून आले आहेत. आणि या सदस्यांना जर न्याय मिळाला नाही तर मला वाटतं त्यांच्यावर सभागृहात जाताना त्यांचे मुद्दे सुटले नाही किंवा त्यांनी काही मांडलंच नाही तर मतदारसंघाचे लोक विचारतील त्यांना की सभागृहात काय झालं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण आमदाराच्या संख्येप्रमाणे संधी दिली पाहिजे. प्रस्तावावरही चर्चा करताना तुम्ही अर्धा टाइम विरोधी पक्षाला, अर्धा टाइम सत्ताधारी पक्षाला, अर्धा वेळ जर सत्ताधारी पक्षाला दिला तर 235 आमदार आहेत. माझी विनंती आपल्याला आहे की आमदाराच्या संख्येप्रमाणे वेळ दिला पाहिजे. आमदाराच्या संख्येप्रमाणे त्यांना त्या ठिकाणी संधी दिली पाहिजे. आणि नाही एक मिनिट, आता माझी विनंती सर्व आमदाराकडून आपल्याला आहे की सत्ताधारी जे जनादेशातून जनादेश आहे त्या आमदारांना आपल्या मतदारसंघात जायचं आहे. त्यांनी एक प्रश्न मांडला नाही तर त्याची जनता काय विचारेल, त्यांना काय म्हणेल, त्यांना तुम्ही त्या ठिकाणी त्यांना विचारेल की तुम्ही शांत का बसले. शेवटी त्यांनाही तेवढाच अधिकार आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सत्ताधारी पार्टीच्या आमदारांना, विरोधी पार्टीच्या आमदारांना न्याय मिळालाच पाहिजे, त्यांचा तो अधिकारच आहे. पण सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना सुद्धा सारखा न्याय मिळाला पाहिजे आणि त्या सर्व आमदारांना बोलू दिलं पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. काशीनाथ दाते अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, नाना भाऊ 2 मिनिट. त्यांनी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. मंत्री महोदयांनी सांगताना सुपा टोल नाका, तालुका पारणे, जिल्हा अहिल्यानगर येथे काशीनाथ दाते टोल वसुलीचे काम सुरू असते. या कंपनीने शासनाने घालून दिलेल्या नियमाटींचे उल्लंघन करून अधिकाऱ्यांशी संगनमत करून एस्टिमेट प्रमाणे कामे अपूर्ण असताना कुठल्याही नियम अटी न पाळता टोल वसुली चालू केली असते. त्यांची टोल वसुली ही 2010 सालापासून आजपर्यंत चालू असते. हे काम 132 कोटी रुपयांचे असताना आज रोजीपर्यंत 700 कोटी रुपये इतकी वसुली झाली आहे. चेतक एंटरप्राइजेस यांनी संपूर्ण रोडवरती पॅच पद्धतीने केलेले डांबरी रस्त्याचे काम देखील झाल्यावर बोला ना. एस्टिमेट प्रमाणे
त्यांचं उद्या एस्टिमेट प्रमाणे जाळे लावणे पर्यावरण संतुलनासाठी गरजेचे असताना जाळे लावण्यात आलेले नाही. टोल नाका चालू झाल्यापासून रोडवरती 40 MM आवरण 4 ते 5 वर्षाच्या अंतराने देणे गरजेचे असतानाही आजपर्यंत देण्यात आलेले नाही. तसेच आता चालू असलेल्या कामामध्ये ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे अपघात वारंवार घडत आहेत. या ठिकाणी ॲम्ब्युलन्स व क्रेनची अद्यापपर्यंत सुविधा उपलब्ध करून दिलेली नाही. सर्व बाबीकडे शासकीय अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. अशा प्रकारे चेतक एंटरप्राइजेस या कंपनीने शासनाच्या व जनतेच्या कोट्यवधी रुपयांचा अपवार लूट टोलच्या मार्फत केलेली आहे. शासनाने या अपार प्रकरणी चौकशी करून संबंधित दोषी कंपनीला पाठीशी घालणारे अधिकारी यांच्या विरोधात कारवाई करावी अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे करत आहे. नाना भाऊ. अध्यक्ष महाराज, सभागृहातले वरिष्ठ मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी भूमिका सत्ता आणि विपक्ष दोन्ही आमदारांच्या बाजूने मांडली. आपल्या मताशी सहमत आहोत की सगळ्या आमदारांना बोलू दिलं पाहिजे, याच्यात कोणाचं दोमत राहण्याचं काही कारण नाही. राहिलं आपण ठरावावर जेव्हा चर्चा करतो, ठरावावर आपण या संख्येवर नाही, विपक्ष आणि सत्ता पक्ष त्याला एक वेळा आपण पत्रक देतो, त्याच्यात मंत्र्यांचं उत्तरही त्याच्यात सहभागी असतं आणि त्या पद्धतीची चर्चा होते आणि ही आपली प्रथा परंपरा आहे. काही नियम नाही आहेत, ही प्रथा परंपरा आहे. जसं आपण म्हटलं की त्यांना संधी भेटली पाहिजे, बिलकुल भेटली पाहिजे, पण निधी वाटपामध्ये सुद्धा विरोधी पक्षाच्या आमदारांनाही संधी भेटली पाहिजे ना. त्याच्याबद्दल बोला ना, त्याच्याबद्दल बोला. म्हणजे त्यांच्या एरियात माणसं राहत नाही, त्यांच्या बाजूने लोक राहत नाही, ते पण बोला ना. दादा तुम्ही सांगा, विरोधी पक्षाला एकही पैसे द्यायचे नाहीत, विरोधी पक्षाच्या लोकांना एकही पैसे द्यायचे नाहीत, हे कुठलं नाही आहे, त्याच्यावर बोला. हा बोला बोला बोला. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी तुम्हाला मागच्या 20 वर्षाचा रेकॉर्ड दाखवू शकतो. माननीय देवेंद्र फडणवीस सरकार असताना माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सर्व आमदारांना, विरोधी पक्षाच्या आमच्या सर्व आमदारांना बऱ्यापैकी थोडा जास्त प्रमाणात पैसा दिला. पण अध्यक्ष महोदय, आम्ही असं सरकार पाहिलं आहे, आम्ही असं सरकार पाहिलं 2019 ते 2022 विरोधी पक्षाच्या आणि खास करून दादा इथे बसलाय भाजपच्या आमदारांना एकही पैसा द्यायचा नाही असा निर्णय झाला होता. अध्यक्ष महोदय, माझा आक्षेप तो नव्हता. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी पॉलिसी ठरवली होती म्हणून दादा त्याप्रमाणे वागले होते. अध्यक्षांच्या खुर्चीवर तालिका अध्यक्ष येऊन बसतात, ते अध्यक्षच असतात. पण ज्या पद्धतीने जे दबाव तंत्र टाकून तुमच्याकडनं काही वधवून घेण्याचा प्रयत्न होतोय हे अक्षम्य आहे. अध्यक्षांचे अधिकार खुर्चीला असतात, व्यक्तीला नाही. अध्यक्षांचे अधिकार हे खुर्चीला असतात, व्यक्तीला नाही. आणि त्यामुळे हा जो काही दबाव टाकून तुम्हाला चूप बसवण्याचा प्रयत्न केला जातोय त्याचा निषेधच करायला हवा. चला आता ऐका थांबा जरा. बघा, आपण औचित्याचे मुद्दे आज घेतलेले, आपण त्याच्यावरती सगळ्यांना संधी दिली आहे. जे बॅलेट प्रमाणे आले त्या सगळ्यांनी आपला औचित्याचा मुद्दा मांडलेला आहे. बॅलेट प्रमाणे ज्यांची नावं नव्हती त्यांच्याकडनं पण चिठ्ठ्या घेऊन आपण बऱ्याचशा लोकांना संधी दिली. गेले 1.5 तास आपण ही औचित्याच्या मुद्द्यांवरती संधी दिली सगळ्यांना. आता आपल्याला चर्चा सुरू करायला लागणार. प्रायोरिटी मला बिझनेसला द्यायला लागणार, जो ऑर्डर ऑफ द डे वरती आहे. त्यामुळे आता आपण लक्षवेधी कितवी चालू आहे, विशेष बैठकीतली 3 नंबरची लक्षवेधी घ्या. ठीक आहे, सगळ्यांना देणार संधी. बसा. लक्षवेधी सकाळचे 3 नंबर. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महाराज, काय बोला, लवकर बोला. अध्यक्ष महोदय, मागच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी प्लास्टिक फुलावरती आणि कृत्रिम फुलावरती बंदीचा विषय
सभागृहामध्ये चर्चेला होता अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र राज्यातून फार मोठ्या प्रमाणावरती साधारणतः 10 ते 15 हजार शेतकरी आज उद्या सकाळी या ठिकाणी आजपासून उद्या सकाळपर्यंत आझाद मैदानावरती येत आहेत. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगितलं होतं बैठक घेतो आणि त्याच्यावरती निर्णय देतो. अध्यक्ष महोदय, ही फुलं कृत्रिम फुलं अत्यंत घातक अशा पद्धतीच्या रंगात तयार केलेली आहेत. काल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी जी चर्चा झाली, मंत्री महोदय भरतजी गोगावले या ठिकाणी आहेत, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट निर्देश दिले की राज्य सरकार हे संपूर्णपणे शेतकऱ्याच्या बाजूने आहे, त्यामुळं त्याच्यावरती बंदी घालणं हे अत्यंत महत्वाचं आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचं 2000 कोटीचा फायदा होणार आहे. मी मंत्र्यांना विनंती करतो की आपण आपला निर्णय जाहीर करावा. जे आपण मुद्दा मांडलेला आहे, काल मुख्यमंत्री चर्चा होऊन याच्यावरती आम्ही बंदी आणतोय आणि ही कृत्रिम फुलं आपण ती बंद करून टाकू. काय गरज नाही, कालच आमची चर्चा झालेली आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ह्याच आठवड्यामध्ये बसून त्याच्यावरती कायमची बंदी आणतो. ठीक आहे, चला बसून घ्या. अध्यक्ष महाराज, विशेष करून विदर्भासाठी महत्वपूर्ण ही लक्षवेधी मी या ठिकाणी आणलेली आहे. अध्यक्ष महाराज, विदर्भातल्या अनेक आमदारांना याच्यावर बोलणारही आहेत. अध्यक्ष महाराज, आता विदर्भातली अशी परिस्थिती, आज सकाळी पण एक लक्षवेधी आलेली होती, प्रश्न आला होता झाशीनगरचा, आपण पाहिला, तोही असा जंगलामुळेच तो प्रकल्प मागं पडला. अध्यक्ष महाराज, विदर्भामध्ये इरिगेशनचे प्रोजेक्ट असो, आपले शासकीय कुठल्याही इमारती असोत, घरकुलं असोत, या सगळ्या योजनेसाठी सगळ्याच गोष्टीचा अडसर बनतो झुडपी जंगल. आणि परवा जे माननीय सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला, त्या निर्णयामुळे अजून आमच्या भागातल्या लोकांमध्ये एक चिंता निर्माण झालेली आहे. त्याची काही स्पेशल एक SOP सरकार तयार करणार आहे, कारण की आमच्या खाली अधिकाऱ्यांमध्ये असं एक मानसिकता झालेली आहे की माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे ती संपूर्ण जमीन जी आहे, जिचे पट्टे दिले गेलेले नाहीत, ही सगळीची सगळी जमीन ही फॉरेस्ट म्हणून तिला डिक्लेअर करा, अशा पद्धतीचा माननीय सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे, त्या आदेशाप्रमाणे ही सगळी जमीन आता फॉरेस्ट होईल अशी भीती त्या भागात निर्माण झालेली आहे. अनेक गरीब लोकांनी वन हक्क समितीच्या माध्यमातून आपले दावे केलेले आहेत. शेतजमिनीचे असतील, गावातल्या विकास कामासाठी काही जमीन ग्रामपंचायतला पाहिजे, त्याला सार्वजनिक हक्क समितीच्या माध्यमातून त्याला पट्टे मागितलेले आहेत. असे अनेक प्रकरण तिथं पेंडिंग आहे. आणि असं असताना आता माननीय सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर या ठिकाणी एक जो संभ्रम निर्माण झालेला आहे, त्या संभ्रमाबद्दलची एक स्पष्टता यावी, यासाठी आम्ही ही लक्षवेधी या ठिकाणी लावलेली आहे. अगर माननीय सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे आणि तो निर्णय आमच्या पूर्व विदर्भाच्या विकासासाठी अडसर पडत असेल तर त्या ठिकाणी पुनर्याचिका आपण टाकणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय नाना पटोले साहेबांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या सभागृहात आणला. अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि या लक्षवेधीमध्ये जवळपास 92,115 हेक्टर जमिनीचा संबंध येतो. अध्यक्ष महोदय, यामध्ये वनीकरणाकरता अयोग्य असलेले क्षेत्र जे आहे 86,409 आहे, जे वनीकरणाकरता अयोग्य नाही आहे, पण त्या ठिकाणी अनेक काळापासून ते वनीकरण दाखवलं, त्यामुळं त्या ठिकाणी झुडपी जंगल दाखवलं आहे. झुडप नाही, जंगल नाही, पण झुडपी जंगल दाखवलं आणि त्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अतिक्रमणाखाली क्षेत्राचा विचार केला 27,507 हेक्टर नानाभाऊ, आणि वनेत्तर वापराकरता क्षेत्र जे आहे ते 26,672 हेक्टर आहे. आणि मग यामध्ये जे तुकडे आहेत वनीकरणाचे, म्हणजे 3 एकर 4 एकर, तिथे वनीकरण होऊ शकत नाही, पण ते वनाच्या नावाने, महसूलच्या नावाने महसूल वन असं दाखवलं आहे आणि ते पण प्रोटेक्टेड आहे, ते हस्तांतरण करता येत नाही पण वापरता येतं. त्यामुळे ते आहे 32,229 हेक्टर. माननीय सुप्रीम कोर्टाचा निकाल
हा त्या ठिकाणी जो आला आहे त्यामध्ये आपण 4-5 अत्यंत महत्त्वाच्या विषयाला समोर जातो आहे. जे अलॉटेड आहे, अलॉटेडला तर काही प्रश्न नाही. सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे की ते तातडीनं त्यांना ते अलॉटमेंट क्लिअर करा. 3 हेक्टरपेक्षा कमी जे क्षेत्र आहे ज्याला आता आपल्याला प्रोटेक्टेड फॉरेस्ट घोषित करा, म्हणजे ते वापरता येईल पण त्या ठिकाणी हस्तांतरण करण्याची गरज नाही असा तो त्या ठिकाणी 3 हेक्टरपेक्षा म्हणजे मोठं क्षेत्र आहे. 1996 पूर्वी जे अतिक्रमण झाले आहे त्याची यादी तयार करून त्या ठिकाणी केंद्रीय पर्यावरण केंद्रीय वन विभागाला पाठवायची आहे. 1996च्या पूर्वीचे अतिक्रमण नियमानुकूल करण्याकरता, कारण त्यांना प्रोटेक्ट केलं आहे. आणि मग 1996 नंतर जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायतीमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये जे काही क्षेत्र आहे त्याकरता त्या ठिकाणी अजून त्या ठिकाणी हे क्षेत्र जे काही क्षेत्र आहे त्याचा पूर्ण प्रोफार्मा तयार करून तो प्रोफार्मा आपण पाठवला आहे केंद्रीय वन विभागाकडे. कुठल्या फॉर्मॅटमध्ये त्यांना माहिती पाहिजे आहे ती फॉर्मॅटमध्ये माहिती देणं सुरू झालं आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं 1 महिन्याच्या आतमध्ये 96 नंतरचे हे जे अतिक्रमण आहे जे आत्ता त्या ठिकाणी थोडा कन्फ्युजनमध्ये आहे अजून त्या ठिकाणी, पण कोर्टाने सुप्रीम कोर्टाने म्हटलं आहे SC असतील, ST असतील, मागास असतील त्यांना तुम्ही हलवण्याची गरज नाही आहे. त्यामुळं त्या सर्व सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा संपूर्ण त्या ठिकाणी यावर मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली बुधवारी शासन निर्णय जारी करण्याकरता सुप्रीम कोर्टाचा निकाल, शासन निर्णय जे आत्ता आपल्याला क्लिअर आहेत आणि ज्यांना कन्फ्युजन वाटतं आहे तेवढा करता मात्र आपण डेटा तयार करून पुन्हा एकदा केंद्रीय वन विभागाकडे सादर करण्याचा निर्णय आपण घेऊ. आणि केंद्रीय वन विभागाने जर असं म्हटलं की तुम्हाला याच्याने रिव्ह्यू करायची गरज आहे, जर आपला तुम्ही शेवटी मांडला का रिव्ह्यू करणार आहे का, होय असं जर वाटलं तर आपण रिव्ह्यू करू. चला अध्यक्ष महाराज, आता प्रश्न असा निर्माण झाला की सगळ्यात मोठा आता घरकुलाचा प्रश्न आहे. आता याचा जो पट्टा असेल तिथं आता झुडपी जंगल उल्लेख आहे. आता झुडपी जंगलाचा उल्लेख असल्यामुळे त्याला पट्टाच मिळत नाही. आता मान्य सुप्रीम कोर्टाचं म्हणून तुम्ही जे म्हणता की आम्ही हा तातडीनं तुम्ही सर्क्युलर खाली गेलं पाहिजे आणि तुमच्या वन विभागाला आणि महसूल विभागाला त्या पद्धतीने कामाला लावलं पाहिजे. आता पट्टा मिळाला नाही तिथपर्यंत घरकुल बांधता येत नाही. एक दुसरा महत्त्वाचं आहे की ज्याच्यावर शेत जमीन करतात आहे ते 96च्या पूर्वीचे सगळे त्याला अजून पट्टा आपण दिलेला नाही. त्याला हा पेपर आणा, तो पेपर आणा, त्याचे कागदच गायब केले जातात. तो एक प्रकार मोठ्या प्रमाणात आहे. तर मग तातडीनं खालच्या पातळीवर आणि त्याच्यामध्ये शासकीय इमारती बांधण्यासाठी आता तुमचं हायकोर्ट नागपूर हे पण झुडपी जंगलामध्ये आहे. तर या आता सगळ्या फॉरेस्ट विभागांनी त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करायचं की शासन त्याला त्याचं काय जस्टिफिकेशन करून त्या पद्धतीचं खाली परिपत्रक काढतात. कारण की याच्यामुळे सगळा संभ्रम निर्माण झालेला आहे आणि हा संभ्रम तुम्हाला मग तिकडे रिपिटेशन करायचं वगैरे तो नंतरचा भाग आहे. पण आत्ता तातडीनं जो संभ्रम खाली निर्माण झालेला आहे त्याचं आपल्याला योग्य दिशा कशी देता येईल त्या पद्धतीची आपण भूमिका मांडा. मी तेच सांगितलं अध्यक्ष महोदय, मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली बुधवारी याचा जे काही सुप्रीम कोर्टाने आता अलाव केला आपल्याला अलाव केलाय त्या बाबीकरता क्लिअरन्स होईल, शासन निर्णय निघेल आणि खालचे लोक त्याप्रमाणे कारवाई करतील. फॉरेस्ट आणि आमचा महसूल विभाग बसून कुठल्या हस्तांतरित झाल्या, कुठल्या प्रोटेक्टेड आहे, किती क्षेत्र प्रोटेक्टेड आहे, कोणाला अलॉटमेंट झालेले आहेत, अलॉटमेंट तर क्लिअरच होणार आहे. ते मोठ्या प्रमाणात अलॉटमेंट झाले आहेत. आता जे अलॉटमेंट झाले नाही आहे, जसं आम्ही आता सांगितलं नाना भाऊ की अलॉटमेंट म्हणजे काय, आम्ही त्यांना असं म्हटलं की नगर परिषदेने टॅक्स लावला, नगरपंचायत ऍक्टमध्ये टॅक्स लागला, त्याला नोंद घेतली. महानगरपालिकेत टॅक्स लागला, महानगरपालिकेने नोंद घेतली. ग्रामपंचायतमध्ये नमुना 8 मध्ये नोंद झाली, ते प्रोटेक्टेड आहे. त्यामुळं त्यांच्याबद्दलचा फॉर्मॅट तयार करण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि मी तुम्हाला एकच सांगतो की सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे जे जे क्लिअर आहे ते बुधवारपर्यंत याची SOP आम्ही खाली पाठवू. बुधवारी बैठक होईल आणि मग 1 आठवड्यात SOP जाईल, कारण 3 महिने सुप्रीम कोर्टाने वेळ दिला आहे, 1.5 महिना झाला आहे. आणि मग जे काही वाटतं कन्फ्युजन आम्हाला, त्या कन्फ्युजनबद्दल पुन्हा आम्ही त्या ठिकाणी आपलं ॲडव्होकेट जनरलचं मत घेऊ, त्याचेही मत घेऊ. आणि शेवटी समजा
काहीच पर्याय उरला नाही, तर मग तेवढ्या लोकांकरता जे 30-30, 40-40 वर्ष या झुडपी जंगलावर होतात त्याकरता रिव्ह्यू करू. पण आपल्याला शासन आश्वस्त करताय की जो या ठिकाणी झुडपी जंगलामध्ये जो गरीब माणूस आहे तो गरीब माणूस कुठेही बेघर होणार नाही, त्याला संपूर्ण प्रोटेक्ट करण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस सरकार करेल, आमचं सरकार करेल. आणि माननीय आमचं सरकार हे सर्वांना प्रोटेक्ट करेल आणि असं वाऱ्यावर सोडून देणार नाही जसं एवढ्या दिवसापासून वाऱ्यावर सोडलं होतं. चला लावला तुम्ही म्हणालात का मी रिव्ह्यू पिटिशनला जाऊ. मी तुम्हाला याच्यासाठी याला फास्ट ट्रॅक म्हणतोय की आताचं जे कोर्ट आहे ते रिटायर झालं की आपला प्रश्न मागं पडेल. आता त्यांना जाणीव आहे, असंच कोर्ट आज दिल्लीत आहे. माझं म्हणणं तेवढंच आहे की याला जेवढं फास्ट ट्रॅकवर तुम्हाला क्लिअरन्स करून घ्यायचं असेल तर तेवढ्या फास्ट ट्रॅकवर करावं, एवढंच माझी विनंती आहे. कारण की मग तिकडे काय होतं आपल्याला माहिती आहे. होय अध्यक्ष महाराज, होय. पुढे जाऊया. नाही झालं ना, सविस्तर उत्तर दिलाय. याच्यामध्ये जे म्हटलं या निर्णयात प्रश्न घ्या. या निर्णयात जे म्हटलं आहे की महाराष्ट्रातील ज्या पूर्ण याच्यातील ज्या 7,76,000 ज्या जमिनी आहेत या वन विभागाला 1 वर्षाच्या आतमध्ये हस्तांतरित करण्याचा असा जो विषय आहे. आणि याच्यामध्ये हस्तांतरित करण्यामध्ये काय झालं की ही पर्यायी वनीकरणा करता ते करणार आहात. पण याच्यात मूळ आहे की ग्रामपंचायत असतील किंवा नगरपंचायती असतील त्याच्यामध्ये ज्या जमिनी आहेत तर त्याच्यामध्ये काही ठिकाणी स्मशानभूमी आहे, काही ठिकाणी क्रीडांगण आहेत, कार्यालयीन इमारती आहेत, शाळा आहेत, तलाव पण आहेत. तर ह्या सगळ्या निर्माण झालेल्या आहेत. पण बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतीच्या नोंदी झालेल्या नाहीत किंवा नगरपंचायतीनं किंवा नगर परिषदानं नोंदी घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नोंदणी नाही आहेत. त्याच्यामुळे माझा प्रश्न आहे की या तुम्ही सगळ्या जमिनी त्याच्या पाहणी करणार का आणि पाहणी केल्यानंतर त्याच्या नोंदणी करूनच तुम्हाला करावं लागेल तर त्या करणार आहात का. दुसरा माझा प्रश्न आहे की आता ज्या ठिकाणी बऱ्याच इमारती मंजूर झालेल्या आहेत, जसं अनेक ठिकाणी आता उपकेंद्र मंजूर झालेल्या आहेत किंवा PHC मंजूर झाल्या आहेत, अनेक इमारती निर्माण झालेल्या मंजूर झालेल्या आहेत. परंतु त्या करत असताना आता 1996च्या पूर्वीच्या नाही त्या आता आहेत. त्याच्यामुळे या इमारती आता पुढच्या कालखंडामध्ये विशेषत्वानं विदर्भामध्ये ज्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात झुडपी जंगल आहे तर आता या इमारती आम्हाला निर्माण करताना प्रश्न निर्माण झालेला आहे की या इमारती आम्ही पुढच्या कालखंडामध्ये कशा निर्माण करू. तर त्या संदर्भातला एक स्पेसिफिक उत्तर आम्हाला पाहिजे एवढी अपेक्षा आहे. मंत्री महोदय. नाही अध्यक्ष महोदय, मी वडोले साहेब आधीच सांगितलं आहे की आम्ही जे आता रिपोर्ट तयार करतोय ना, जो फॉर्मॅट तयार करतोय याच्यामध्ये ग्रामपंचायतनी परवानगी दिलेल्या आणि परवानगी न दिलेल्या सर्वच डेटा तयार करतो आहे. तो डेटा आम्ही पाठवतो आहे केंद्रीय वन विभागाला आणि त्यामध्ये 1996 नंतरचेही जे काही शासकीय बांधकाम आहे तेही आम्ही पाठवतो आहे. आणि बऱ्यापैकी जे मी आधीच सांगितलं तुकडे जे 3-3 एकरचे आहे त्या तुकड्यांना तर त्या ठिकाणी काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि मला असं वाटतं की आपण जो डेटा तयार करणार आहे तो डेटा गरज पडली तर आपण सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेला दाखवूनच त्यांच्याकडनं करणार आहे. त्यामुळं नक्की एकही त्या ठिकाणी घर बाधित होणार नाही, घरांना घर किंवा बांधकामं शासकीय बांधकामं. पण पुढच्या काळात मात्र शासकीय बांधकामं करताना पुढच्या काळात ते वन विभागाची परवानगी घ्यावी लागेल. जे आत्तापर्यंत झाले आहे त्यांच्याकरता शासन पुढाकार घेऊन त्या ठिकाणी सर्व बाबींनी जे आता सुप्रीम कोर्टचा निकाल तो आणि काही जर वाटलं आपल्याला की अजून काही रिव्ह्यू करायची गरज आहे त्यामध्ये आपण तोही मार्ग काढू. चला संजय मेश्राम थोडक्यात. बिलकुल थोडक्यात या निर्णयामध्ये केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासनाने केंद्रीय अधिकार प्राप्त समितीच्या पूर्व मंजुरीने 3 महिन्याच्या आत झुडपी जंगल जमिनींच्या गैर वनीकरणाचा वापराकरता प्रस्ताव तयार करावे. दुसरं सर आणखी एक आहे, प्रत्येक जिल्ह्यात उपविभागीय दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक, सहाय्यक वन संरक्षक आणि अधीक्षक भूमी अभिलेख यांचा समावेश असलेल्या विशेष कृती दल स्थापन करावे जे 2 वर्षाच्या आत सर्व अतिक्रमण हटवेल. हे अधिकारी केवळ याच कामाकरता नेमले जातील असा उल्लेख आहे. याच्यावरती मंत्री महोदयाची प्रतिक्रिया मला हवी. नाही मी आधीच सांगितलं की 3 महिन्याचाच वेळ सुप्रीम कोर्टात दिला होता. त्यामध्ये जे फॉर्मॅट आहे
केंद्रीय वन मंत्रालयाने तयार करून दिलेलं, त्या फॉर्मॅटमध्ये संपूर्ण माहिती हे आपण पाठवतो आहे केंद्रीय वन मंत्रालयाला, CECला पाठवतो आहे. आणि जे टास्क फोर्स म्हटलं आहे, जे तुम्ही सांगताय, तो टास्क फोर्स अतिक्रमण काढण्याकरता आहे. म्हणजे जर असं वाटलं की आता अतिक्रमण कायदेशीर होणारच नाही आणि जे अतिक्रमण वेगळ्या पद्धतीने झाले आहेत त्यांना काढण्याकरता तो टास्क फोर्स आहे. तो आपली कारवाई पूर्ण करून आपण आपला बाजू पूर्ण क्लिअर करणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त जे काही मग चुकीच्या पद्धतीने अतिक्रमण झाले असतील फॉरेस्टच्या लँडवर, त्याच्याबद्दलचा तो उल्लेख आहे. चला, लक्षवेधी क्रमांक 1 श्रीमती मनीषा चौधरी. महोदय, लक्षवेधी क्रमांक 1 प्रमाणे अध्यक्ष महोदय, मुंबई उपनगरामध्ये अनेक सोसायट्या ह्या रिडेव्हलपमेंटला जात असतात आणि ह्या रिडेव्हलपमेंटमध्ये गेलेल्या सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या लोकांचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी जेव्हा पोलीस तिकडे येतात त्यावेळेला त्या सोसायटी ह्या डिमॉलिश केल्यामुळे पोलिसांकडनं व्हेरिफिकेशन होत नाही. पण अध्यक्ष महोदय, असे अनेक लोक आहेत की जे 40-40, 50-50 वर्ष ज्या सोसायटीमध्ये राहतात आणि त्यांचा पासपोर्ट व्हेरिफिकेशनला येतो त्यावेळेला त्यांच्याकडे सोसायटीचं रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट असतं, त्याचबरोबर नवीन बिल्डर बरोबर झालेलं डॉक्युमेंट्स सोसायटीचं असतं, त्यांचं बँक अकाउंटचं प्रूफ असतं, त्यांचं आधार कार्ड आहे, त्यांचं इलेक्शन कार्ड आहे, पॅन कार्ड आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स असताना सुद्धा त्यांचं व्हेरिफिकेशन नसल्यामुळे अनेक विद्यार्थी हे परदेशामध्ये शिक्षणासाठी जात असताना त्यांना पासपोर्ट मिळत नाही. आणि अध्यक्ष महोदय, दुसरा विषय असा आहे की जे भाडेकरू म्हणून ज्या फ्लॅटमध्ये राहायला जातात ते भाडेकरू, ते मालिक त्यांना त्यांच्या फ्लॅटची NOC देत नाही आणि ती NOC नसल्या कारणाने त्यांना पासपोर्ट व्हेरिफिकेशनला तात्पुरता ॲड्रेसवर सुद्धा मिळत नाही. तर सन्माननीय मंत्री महोदयांना माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत की अध्यक्ष महोदय, अप्लाय एनिवेअर SOP मध्ये तात्पुरत्या पत्त्यावर पडताळणीचा समावेश हा ओरिजिनल ॲड्रेसवर करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे, पासपोर्ट सेवा पोलीस ॲप सारखी डिजिटल साधने मुंबईमध्ये जलद राबवण्याचे आदेश देणार का? आणि तिसरा माझा आहे की ॲड्रेस चेंजसाठी रिडेव्हलपमेंट स्पेसिफिक SOP ज्या डिजिटल डॉक्युमेंट मॅचिंगचा अधिकार असेल हे करणार का? असे माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत. चला, मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, आपण उत्तरामध्येच आपण माहिती दिलेली आहे, परंतु माननीय सदस्य मनीषा यांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने पासपोर्ट व्हेरिफिकेशनच्या SOPs ह्या केंद्र सरकारने काही आखून दिलेल्या आहेत आणि हा पासपोर्ट ॲक्ट हा सेंटरचा ॲक्ट आहे. मुळात पासपोर्ट ॲड्रेस व्हेरिफिकेशन हे करत असताना फक्त पत्ता हा तपासला जात नाही, त्या व्यक्तीची क्रिमिनल बॅकग्राऊंड असेल, त्या व्यक्तीची अन्य जी काही माहिती असली ही माहिती देखील तिथे गोळा केली जाते, कारण शेवटी हा नॅशनल सिक्युरिटीचा प्रश्न आहे. पासपोर्टमधला डेटा हा अधिकृत हा कुठल्याही व्यक्तीचा अवेलेबल असला पाहिजे ह्या दृष्टीने असले हे ॲड्रेस व्हेरिफिकेशन आहे. अर्थातच ह्या SOPs ह्या करता ह्याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना होणार नाही, ह्याकरता याच्या SOPs देखील ह्या उपयोगी आहेत. ज्यावेळेस आपण पासपोर्ट ॲड्रेस म्हणजे पासपोर्टसाठी अर्ज करतो आणि अर्ज करत असताना आपण ॲप्लिकेशनमध्ये जर का आपली बिल्डिंग डिमॉलिशन झालेली असेल आणि त्याचं पुनर्वसन त्या इमारतीचं चालू असेल आणि आपण स्थलांतरित झालेला असाल, आपण कुठे रेंटवरती असाल, तर आपल्या पासपोर्टच्या त्या ॲप्लिकेशनमध्येच त्याची आपण प्रोव्हिजन ठेवलेली आहे की त्यांनी त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी ते भाडेतत्वावर राहत आहेत त्यांनी तो ॲड्रेस त्याच्यामध्ये मेन्शन करावा. त्यांचा ओरिजिनल ॲड्रेस म्हणजे पासपोर्टवरती तुम्हाला पत्ता कुठला हवा हा तुमचा ओरिजिनल ॲड्रेस, जिथे तुम्ही राहता, जी बिल्डिंग ही डिमॉलिशन झालेली आहे तो तुमचा ओरिजिनल पत्ता असेल, परंतु तुमचं व्हेरिफिकेशन होण्याकरता ॲड्रेस तुमचा हा भाडेतत्वावरती असा आहे असं प्रोव्हिजन ऑलरेडी त्या ॲप्लिकेशनमध्ये आहे. त्यामुळे भाडेतत्वावरती गेलेला असल्यामुळे त्याचं व्हेरिफिकेशन होत नाही असं भाग नाही. आणि ती फक्त ॲप्लिकेशन करत असताना कधी कधी काय होतंय
ॲप्लिकेशन करणारी ज्या व्यक्ती असतात त्या ओरिजिनल ॲड्रेस ते मेन्शन करतात आणि भाडे तत्वावधी जिथे राहत आहेत त्या ॲड्रेस ते मेन्शन करत नाहीत. आणि म्हणून नक्कीच या बाबतीमधलं अजून जनजागृती करता येईल का आपण ते पाहू, कारण कदाचित ही त्यांना कल्पना नसावी, परंतु ॲप्लिकेशन फॉर्ममध्येच त्याची आपण प्रोव्हिजन ठेवलेली आहे. आणि म्हणून तसा प्रश्न हा जिथे उद्भवणार नाही. एकंदरीत विकासकांसोबत जे ॲग्रीमेंट देखील झालेलं आहे हे देखील आपण विचारात घेत असतो. म्हणजे असं नाही की आपण एखादी स्कीम रिडेव्हलपमेंटला गेली आणि तो ओरिजिनल ॲड्रेसचा आपण अमान्य करतो, असं नाही. जर का भाडेतत्वावरती गेलेले असतील तर त्या ठिकाणचं जे काही ॲग्रीमेंट आहे ते जर का आपण तिथे व्हेरिफिकेशनला दाखवलं तर त्याला आपण व्हेरीफाय करतो आणि ओरिजिनल ॲड्रेस आपण जिथे पासपोर्टवरती आपण त्याला आखून देतो. हरकत काय? हरकत काय? अध्यक्ष महाराज, मंत्री महोदय असं उत्तर देत आहेत की ऍप्लिकेशन करताना त्याच्यामध्ये अशी प्रोव्हिजन आहे की तुमचा परमनंट ॲड्रेस आणि करंटली रिसाइडिंग ॲड्रेस हा दोन्ही टाकायची प्रोव्हिजन आहे. माझ्या माहितीप्रमाणे अशी प्रोव्हिजन नाही, कारण मी स्वतः रिडेव्हलपमेंटला माझी बिल्डिंग गेलेली असताना माझ्या पासपोर्टवर मी जिथे रेंटवर राहत होतो तिकडचा पत्ता होता, माझा परमनंट ॲड्रेस पासपोर्टवर नव्हता अध्यक्ष महाराज. त्यामुळे माझी मंत्री महोदयांना ही विनंती आहे की रेकॉर्डवरती चुकीचं येऊ नये अध्यक्ष महाराज. म्हणून अशी प्रोव्हिजन खरीच आहे का, पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, मनीषाताईंनी जी लक्षवेधी मांडली आहे हा प्रॉब्लेम आहे, परंतु हा प्रॉब्लेम इझिली सॉल्व्ह होऊ शकतो. त्याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाही आहे की नॅशनल सिक्युरिटीचा मुद्दा आहे. एक मिनिट, क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे की नाही? पोलिसांना नजरेकडे बघून कळतं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे की नाही, नजरेकडे बघून. आणि त्यामुळे मला आता त्याच्या खोलात जायचं नाहीये आणि मला अजून विस्तृतपणे अजून डिटेल्ड मॅनरमध्ये हे का त्रास होतो लोकांना, कशा प्रकारे त्रास होतो, काय त्याच्या मागचं इंटेन्शन असतं, ह्याच्यामध्ये मी भाष्य नाही केलं तर जास्त चांगलं राहील अध्यक्ष महाराज. परंतु सगळ्यांना माहिती आहे असं आहे, कारण स्टुडंट्स असतात, स्टुडंट्स जे असतात त्यांना बाहेर जायचं असतं, काही लोकांना टुरिझम करता जायचं असतं आणि त्यामुळे कोणाची किती गरज आणि ती गरज किती तीव्र आहे याच्यावरती ते प्रोसेस अवलंबून असते अध्यक्ष महाराज. एवढंच बोलतो फक्त, बाकी पुढे काय बोलत नाही. आणि त्यामुळे ही करेक्ट याची स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर काय, आणि आपण जसं म्हणालात तसं त्याच्यामध्ये हे दोन्ही पत्ते करंटली रिसाइडिंग आणि परमनंटली रिसाइडिंग हे त्याच्यामध्ये आहे की नाही याच्यावरती आपण स्पष्टता करावी अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, चुकीच्या अजिबात रेकॉर्डवरती गेलेलं नाही. SOPs ह्या क्लिअर आहेत. आता माझ्या हातामध्ये देखील SOPs आहेत. माननीय सदस्य महोदयांनी हवं अध्यक्ष महोदय हे मी पटलावर देखील ठेवेन. याच्यामध्ये ॲप्लिकेशन करत असतानाच करंट ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस असं तिथे दोन ऑप्शन आपल्याला येतात. परमनंट ॲड्रेस अर्थातच जिथे आपण राहत होतो ती बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली आहे तो आपला परमनंट ॲड्रेस, आणि करंट ॲड्रेस जिथे तुम्ही भाडे तत्वावरती राहताय तो तुमचा करंट ॲड्रेस, असं ऑलरेडी तिथे आपण बायफर्केशन दिलेलं आहे. आणि मुळात हे ॲक्ट जे आहे हे पासपोर्ट ॲक्ट, आपल्याला कल्पना आहे की सेंटरचं ॲक्ट आहे. आपल्या SOPs देखील ज्या दिलेल्या आहेत त्या सेंटरने आपल्याला दिलेल्या आहे आणि आपण ते फॉलो करतोय. एकंदरीत ह्याच्यामध्ये गैरसमज जसा आपला देखील तो गैरसमज झाला की भाडेतत्वावरती आम्ही राहत असू तर तिथे मुभाच नाही आहे, तर मला वाटतं थोडंफार ह्याच्या बाबतीमध्ये पोलीस यंत्रणेकडनं जर का अजून ह्याच्यामध्ये जनजागृती झाली तर नक्कीच जनतेपर्यंत हा मेसेज पोहोचेल. मला वाटतं आजच्या ह्या विषयासंदर्भात जी चर्चा चालू आहे त्या अनुषंगाने हा पोहोचेल. आणि माझं उत्तर आता पूर्ण होत्या ना, विनंती आहे. एकंदरीत असे 3 ऑप्शन इथे, म्हणजे बेसिकली करंट ॲड्रेस, प्रिव्हियस ॲड्रेस 1 to असे देखील आपण ऑप्शन याच्यामध्ये दिलेले असतात. विषय फक्त असा आहे की नक्कीच पोलीस विभागाकडनं व्हेरिफिकेशन होत असताना आता आज देखील म्हणजे वर्षाला जवळपास 6 लाख ॲप्लिकेशन हे ॲड्रेस व्हेरिफिकेशनचे पोलिसांकडे येत आहेत. नक्कीच कदाचित लोड जास्त असल्यामुळे तिथे एकदाच जाणं, मग तिथे ज्यांनी ॲप्लिकेशन केलं आहे त्यांना कदाचित संपर्क न करणं अशा गोष्टी घडत असतील तर त्या बाबतीमध्ये आजच निर्देश हे दिले जातील की व्हेरिफिकेशन होत असताना सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही ह्याची खात्री पोलीस विभागाने घ्यावी असे निर्देश दिले जातील. झालं, उत्तर आलं आहे सर्व.
अजून नाही एक मिनिट उत्तर त्यांचा पूर्ण प्रश्न व्हायचं. उत्तर राहिले. ह्याच्यामध्ये सन्माननीय सदस्य मनीषा त्यांनी जो प्रश्न विचारला की डिजिटली आपण ह्याच्यामध्ये काही बदल आपण आणणार का, एकंदरीत नक्कीच ह्या बाबतीमध्ये जर का काही सूचना आपल्या असतील तर आपण स्पेसिफिक त्या सूचना आमच्याकडे द्याव्यात. केंद्र सरकारकडे आपण त्या बाबतीमध्ये ती माहिती आपण कळवू आणि जर का त्यांनी ॲक्टमध्ये जर का त्याचं अंतर्भूत केलं ते त्या डिजिटली शेवटी आपण AIचं इंटिग्रेशन आपण बऱ्याचशा गोष्टींमध्ये करतोय. डिजिटली आपण ॲडव्हान्समध्ये जात असताना ह्या बाबतीमध्ये देखील जर का कुठला डिजिटल फॉर्म आपल्याला वापरता आला तर नक्कीच असं कुठल्या सूचना असेल आपण केंद्र सरकारकडे आपण त्या कळवू. चला आता झालं ना उत्तर समोर. स्पेसिफिक प्रश्नाचं मला उत्तर मिळालेलं नाहीये. माझा प्रश्न असा होता की ऍड्रेस चेंजसाठी रिडेव्हलपमेंट स्पेसिफिक SOP ज्यात डिजिटल डॉक्युमेंट मॅचिंगचा अधिकार असेल हे तुम्ही करणार का? कारण स्थानिक पोलीस जे आहेत हे स्थानिक पोलीस व्हेरिफिकेशन करताना वेगळ्या त्यांच्या ऍक्टप्रमाणे, पोलिसांच्या ऍक्टप्रमाणे स्थानिक ऍक्ट असतात, कोण आपले पेपर जास्त कमी उडतात ह्याप्रमाणे व्हेरिफिकेशन होतं. पण सर्वसाधारण माणसाला, सर्वसाधारण नागरिकाला हा न्याय मिळण्यासाठी तुम्ही हे ऍड्रेस चेंजसाठी रिडेव्हलपमेंट स्पेसिफिक SOP ज्यात डिजिटल डॉक्युमेंट मॅचिंग अधिकार असेल हे करणार का? मंत्री महोदय. नाही अध्यक्ष महोदय, मुळात ऍप्लिकेशन करत असतानाच आपला करंट ऍड्रेस आणि परमनंट ऍड्रेस तुम्हाला तिथे मेन्शन करायचं आहेच ना. जर का तुम्ही भाडेतत्त्वावर राहताय नाही व्हेरी म्हटलं जर का बघा शेवटी आणि आपण जेव्हा करंट ऍड्रेस जेव्हा आपण मेन्शन करतो आपल्या पासपोर्टच्या मागच्या पानावरती करंट ऍड्रेस छापून देखील येतो. आणि म्हणून मला वाटतं अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये SOPs आहेत. SOP जर का फॉलो होत नसतील तर नक्कीच त्या बाबतीमध्ये माहिती घेतली जाईल, चौकशी केली आणि त्यावर कारवाई केली जाईल. देतो ना हे काय अतुलजी मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय त्यांना जी माहिती डिपार्टमेंटने दिली आहे त्यानुसार ते इकडे माहिती देत आहेत. परंतु वस्तुस्थिती काय आहे, मनीषाताईंशी मी सहमत आहे. आज पुनर्विकासामध्ये गेलेल्या ज्या घरामध्ये जो पासपोर्टसाठी अर्ज करतो तो कुठेतरी भाड्याने राहतो, त्याच्या ते आधार कार्डचा पत्ता नसतो, रेस्टिंग कार्ड तर तिथे नसतं, असतं कुठे जिथे पुनर्विकास करतो तिथे. जर म्हणतात मंत्री महोदय SOP आहे आणि अशा लोकांना तुम्ही सामावून घेणार असाल तर मग SOP प्रमाणे कार्यवाही का होत नाही? तिकडे असणारा कॉन्स्टेबल त्याला मस्का मारा, सिनियर PI फोन करा, ते आमदारांकडे येणार. आणि विशेष ज्याचा उल्लेख अमित साटप माझे मित्र यांनी केला की विशेष अशी काही त्याने फार मोठी कागदपत्र दिली तर त्याचं काम सहज होतं, हे सत्य आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वसामान्य माणूस हे करू शकत नाही. पासपोर्टसाठी मुंबई शहरामध्ये आज अनेक लोक टाकलेत, त्यासाठी एक शासकीय निर्णय आपण घेणं गरजेचं आहे. मला माहिती आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचे कायदे आहेत, पण मुंबई शहरात पुनर्विकास जिथे होतोय तिथे असे लोक ज्यांची सत्ता उलपड होते त्यांच्यासाठी नेमकं आपण काय करणार हे आपण सांगा. त्याकरता देखील SOPs या क्लिअर आहेत. 2 प्रश्न आहेत. SOPs ह्या ज्या फॉलो केल्या जात नाही आहेत त्याच्यामुळे जो सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत आहे त्याच्या मी मगाशीच म्हटलं की हे निर्देश आजच्या आज दिले जातील. SOPs शेवटी सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणे ह्याकरता SOPs आहेत. दोन्ही गोष्टी तिथे सांभाळणं आवश्यक आहे. शेवटी नॅशनल सिक्युरिटीचा प्रश्न ह्याकरता निर्माण होतो. त्या शेवटी ॲड्रेस व्हेरिफिकेशन करत असताना त्या व्यक्तीचं बॅकग्राऊंड तपासणं, तिथे कोर्ट केसेस कुठल्या आहेत ह्या सगळा डेटा तिथे गोळा केला जातो, सगळ्या गोष्टी होतात ना. त्यामुळे नॅशनल सिक्युरिटीचा प्रश्न असा विषय नाही आहे. एकंदरीत फक्त भाडे तत्वावरती बाहेर स्थलांतरित झालेल्यांना जो त्रास होतोय त्याच्या ज्या SOPs आहेत त्याच्यामध्ये अगदी आता उदाहरणार्थ याच्यामध्ये SOPs क्लिअर मेन्शन केलेलं आहे भाड्याची पावती देखील हे ॲड्रेस व्हेरिफिकेशनमध्ये काउंट केलं जाते. जर का माझं म्हणणं हेच आहे, जर का पोलीस विभागाकडनं ह्या SOPsचं जर का फॉलो केलं जात नसेल तर लेखी सूचना ह्या पुढच्या 7 दिवसामध्ये या SOP फॉलो करण्याच्या बाबतीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत आपण देऊ. चला मग पुढे जाऊया. ठीक आहे. तर लक्षवेधी क्रमांक 2 एक काम करूया, लक्षवेधी क्रमांक 7 आणि 8 घेऊया. दोन्ही मंत्र्यांना वरती उत्तर देण्यासाठी जायचं असल्यामुळे ऐका ना ऐका, हे सर्वच लक्षवेधी होईल पण काही मंत्र्यांना जर चला लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, संपूर्ण महाराष्ट्र राज्याला धन्यवाद. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2 वर बोलत आहे. लक्षवेधी 2 वितरित केल्याप्रमाणे
धन्यवाद अध्यक्ष महोदय. संपूर्ण महाराष्ट्र राज्याला व देशाला घातक ठरू शकेल अशा महत्त्वाच्या विषयावर आपण या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे जामिया इस्लामिया इशातुल उलूम या नावाची एक इस्लामिक संस्था आहे. या संस्थेत इस्लामिक धार्मिक शिक्षण म्हणजेच मदरसा चालवला जातो. इस्लामिक धर्मानुसार विविध आजारांवर औषधोपचार करण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. अल्पसंख्याक समाजाच्या देशातनं व विदेशातनं लोक या ठिकाणी येत असतात. अशाच प्रकारे या संस्थेमध्ये येमन येथून या देशातील एक व्यक्ती व त्यांचे कुटुंबीय कथित आजारावरती उपचार घेण्यासाठी या ठिकाणी आलं होतं. त्यांची विजाची मुदत ही 2016 साली 19 फेब्रुवारीला संपुष्टात आली असताना सदरची व्यक्ती या मदरशामध्ये आजपर्यंत बेकायदेशीरपणे राहत होती. विशेष म्हणजे जामिया इस्लामिया इशातुल उलम या संस्थेच्या मदतीने सदर येमन देशातील व्यक्तीला भारताचे ओळखपत्र जसे की आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, जन्म दाखला असेल, शाळा सोडलेले सगळे बनावट कागदपत्र दिलेला गंभीर प्रकार या ठिकाणी आढळून आला होता. या संदर्भात 11 फेब्रुवारी 2025ला पोलीस स्टेशनमध्ये या व्यक्तीवरती येमन देशातील व्यक्तीवरती व संस्थापकांवरती गुन्हा दाखल झालेला होता. परंतु अत्यंत संवेदनशील व राष्ट्राच्या सुरक्षेच्या अनुषंगाने महत्वाच्या प्रकरणात आरोपी मदरसाचे संस्थापक व अध्यक्ष यांना अतिरिक्त फौजदारी न्यायाधीश शहादा यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. त्यामुळे या प्रकरणात शासनाची बाजू सबळ पुराव्यानिशी प्रभावी मांडण्यासाठी विशेष सरकारी वकील यांची नियुक्ती करणं आवश्यकता आहे. या संदर्भात सरकार आदेश देणार आहे का? या मदरसे व मदरशामध्ये विदेशी निधीद्वारे राष्ट्राच्या अंतर्गत बाह्य सुरक्षेला धोका पोहोचेल असे कामकाज सुरू असल्यामुळं याची मान्यता त्वरित हे सरकार रद्द करणार आहे का? त्याच अनुषंगाने आर्थिक व फौजदारी गुन्ह्याच्या कृती इस्लामी संस्थेने मान्यता रद्द करणार आहे का? या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी संदीप पाटील यांच्यासारखा वरिष्ठ IPS अधिकारी यांच्या विशेष चौकशी समिती म्हणजे SIT गठीत करणे गरजेचं आहे. ते हे सरकार करणार आहे का? आणि या संस्थेने आदिवासी समाजाच्या ज्या जमिनी बळकवल्या आहेत त्या अनुषंगाने व शिष्यवृत्तीमध्ये घोटाळा केला आहे त्या संदर्भातलं कारवाई हे सरकार करणार आहे का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य देवेंद्र कोटे साहेबांनी जी वस्तुस्थिती या ठिकाणी मांडली त्यातली बऱ्याचशा अंशी खरी आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा येथील जामिया इस्लामिया इशातुल उलूम ही धार्मिक शिक्षण संस्था देणारी एक संस्था आहे. त्या ठिकाणी येमनी ह्या देशातले 2 नागरिक आले आणि त्यांचा पासपोर्ट त्यांचा विजा हा 2016 पर्यंत होता. त्यांनी 2016ला वापस जायला पाहिजे होतं पण ते गेले नाही आणि त्याच ठिकाणी थांबले आणि नंतर ते या संस्थेमध्ये कार्य करू लागले. पोलीस विभागाला जेव्हा लक्षात आलं की अशा पद्धतीचे विजा संपल्यानंतर देखील एक दाम्पत्य त्या ठिकाणी राहते तर पोलिसांनी सुमोटो त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक देखील त्या ठिकाणी केली. नंतर ज्या संस्थेमध्ये ते राहायचे त्या संस्थेच्या संस्थापकांना आणि अध्यक्षकांना यांना देखील त्या ठिकाणी त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल केला परंतु दोघांनाही त्या ठिकाणी जामीन मिळाला. या ठिकाणचे संस्थापक अध्यक्ष यांचा नंतर त्या ठिकाणी मृत्यू झाला. परंतु असं लक्षात आलं की जवळजवळ 728 कोटी रुपयाचं टर्नओव्हर ह्या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं होतं. FCRAच्या माध्यमातून ह्या संस्थेला त्या ठिकाणी ही रक्कम मिळत होती. याबाबतची तक्रार राज्य शासनानं त्या ठिकाणी केंद्र सरकारला देखील केलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याकरता फॉरेन्सिक ऑडिटर आणि लीगल ॲडवायझरची देखील त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. या ठिकाणी 1 मिनिट माझं उत्तर पूर्ण होऊ द्या. संबंधित सदस्यांनी विचारणा केली आहे की ह्या संस्थेने आदिवासी समाजाची जमीन बळकावली आहे किंवा शिष्यवृत्तीचा घोटाळा केला याची देखील सखोल चौकशी त्या ठिकाणी करण्यात येईल आणि जर का दोषी संस्था आढळली तर त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल. श्री अनुप अग्रवाल. अध्यक्ष महोदय, हा अक्कलकुवा येथील एकदम गंभीर प्रश्न आहे. ही जी संस्था आहे या संस्थेवर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा याच्या आधी गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संस्थेला आपल्याच महाराष्ट्रातील काही राजकीय नेत्यांचे पाठबळ मिळत आहे आणि त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना ही मागणी आहे का या संस्थेवरचे जे
संस्था चालक आहे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आणि ईडी मार्फत त्यांची चौकशी केली पाहिजे आणि ते किती दिवसात करणार. अध्यक्ष महोदय, याचबरोबर माझा अजून एक मुद्दा आहे. आत्ताही काही ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर भरपूर ठिकाणी आत्ता आजही कुठेतरी वाद चालू आहे. तर जे विरोधक आहे त्यांना माझा हा प्रश्न आहे का मदरसे, उर्दू शाळा आणि ख्रिश्ची शाळा या ज्या शाळा आहेत याच्या सुद्धा मराठी भाषेतनं शिकवणं जाणं हे आपण कंपल्सरी करणार आहात का, याची मागणी आपण करणार आहात का? मंत्री महोदय अध्यक्ष महोदय, इतक्या लोकांना देता येणार नाही. इतक्या लोकांना सदस्यांनी देता काही येणार नाही. शंका या ठिकाणी या प्रकरणाच्या बाबतीत उपस्थित केल्या. तर आम्ही ATSच्या मार्फत त्या ठिकाणी चौकशी सुरू केलेली आहे आणि सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी हे इतकं मोठं टर्नओव्हर झाल्यामुळे हे प्रकरण जे फायनान्सची रिलेटेड आहे ते ईडीकडे सुपूर्द करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे. त्याच पद्धतीनं चॅरिटी कमिशनरकडे देखील गृह विभागानं योग्य ती कारवाई करण्याकरता प्रस्ताव सादर केलेला आहे. श्री राजेश पाडवी. अध्यक्ष महोदय थोडक्यात अध्यक्ष महोदय, बघा उत्तर सकारात्मक उत्तर दिलेलं आहे मंत्री महोदय. तुम या संस्थेने अक्कलकुवा शहराच्या बाजूला आणि माझ्या मतदारसंघात लागून त्या ठिकाणी 80 एकरमध्ये त्या ठिकाणी संस्था उभारलेली आहे. ती संपूर्ण जमीन आदिवासींची होती. ती 1965 पासून ती जमिनी गरीब, अशिक्षित आणि अनाडी आदिवासींचा गैरफायदा घेऊन त्या ठिकाणी हस्तांतरित केलेली आहे ती जमीन आणि त्याच्या कुठल्याही सक्षम अधिकाऱ्याकडून परवानगी घेतलेली नाही किंवा कायदेशीर जी काही परवानगी असेल घेतलेली नाही आणि फक्त बक्षीस पत्रावरती ती नावाने केलेली आहे 1965 पासून. याबद्दल ह्या उत्तरामध्ये कुठेही नमूद नाही. फक्त त्या ठिकाणी ATCने गुन्हा दाखल केलेला आहे, पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल केलेला आहे, SIT तपास करते असं नमूद आहे. परंतु त्या जमिनीबाबत कुठेही त्या ठिकाणी चौकशी चालू आहे, तपास नाही. माझी स्पेसिफिक ह्याबद्दल विनंती आहे की आपण विभागीय आयुक्त यांच्याकडून ह्या 65 पासून आतापर्यंत जमिनी आदिवासींच्या बेकायदेशीरपणे सक्षम अधिकाऱ्याची परवानगी न घेता ज्या हस्तांतरित झाली त्याची सखोल चौकशी व्हावी अशी माझी विनंती आहे. धन्यवाद मंत्री महोदय. सन्मान्य सदस्यांनी विचारल्याप्रमाणे ही संस्था ज्या जागेवर चालते किंवा त्यांच्या नावाने ज्या ज्या जागा आहेत त्याची संपूर्ण चौकशी करण्यात येईल आणि ह्या संस्थेला जागा कशा पद्धतीनं मिळाली याची देखील माहिती घेण्यात येईल आणि ती जर का बळजबरीने त्या ठिकाणी हस्तगत केली असतील तर कारवाई देखील करण्यात येईल. हरीश पिंपळे. अध्यक्ष महोदय, या नंदुरबार आदिवासी जिल्ह्यामध्ये अक्कलकुवामध्ये जामिया इस्लामी या धार्मिक संस्था आहे जे आणि त्यांनी मदरशाच्या माध्यमातून यमनचे जे 2 लोक आले त्यांना पॅन कार्ड, आधार कार्ड, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र. साहेब, महाराष्ट्रातल्या लोकांना इतक्या लवकर भेटत नाही. आपल्या घर करायचं असलं ना, लोक आमच्या इथं तक्रारी घेऊन येतात आणि हे यमनचे लोक हे मिळवतात कसं, हा संशोधनाचा विषय आहे. आणि एवढा फंड यांना येते कुठून आणि मदरशाची जी संख्या आता वाढून राहिली आहे महाराष्ट्रात, काय त्याला कोणाचा तरी वर्दस्त आहे, बाहेरचा पैसा आहे. हे लोक इथं देशात येतात, राज्यात येतात, सुरक्षेचा मोठा विषय आहे. आणि आपल्याला माहित आहे की या लोकांना जे आता आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्माचा दाखला, शाळा सोडण्याचा दाखला जो दिला गेला आहे हा महाराष्ट्रात महसूल मार्फत दिला गेला आहे. तर ज्या ज्या अधिकाऱ्यांनी हे कागद न पाहता असे 400 केले आहे, बोकसपणा केला आहे, त्या अधिकाऱ्यावर आपण तात्काळ त्यांना निलंबित करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. आणि FIR करणार आहेत काय? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य हरीशभाऊ पिंपळे यांनी जो मुद्दा उपस्थित केला की यांचं पॅन कार्ड कसं निघालं, आधार कार्ड कसं निघालं, याच्याकरिताच आपण ह्या संस्थेचे संस्थापक त्याच पद्धतीनं संस्थेचे अध्यक्ष ह्या दोघांवरही त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. कारण त्यांना शरणी दिली आणि हे कागदपत्र तयार करण्याकरता मदत केली होती म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. आपला दुसरा मुद्दा आहे की अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई करणार का, ती ही बाब तपासून घेण्यात येईल आणि निश्चितपणे ज्या अधिकाऱ्यांना याच्यामध्ये अशा पद्धतीची कारवाई केली त्यांच्यावर कारवाई करा. शेवटचा प्रश्न गोपीचंद पडळकर. नाही आता नाही. अध्यक्ष महोदय, बराच वेळ झाला. सन्माननीय सदस्य देवेंद्रजी कोटे साहेबांनी अत्यंत महत्त्वपूर्ण विषय लक्षवेधीच्या माध्यमातून चर्चेला आणलेला आहे. माझे 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांच्या निदर्शनास मला ही बाब आणून द्यायची आहे की या
एज्युकेशन सोसायटीचं एक मेडिकल कॉलेज तिथं सुरू आहे आणि या मेडिकल कॉलेजकडं 60 सीट्स आहेत आणि 60 सीट्स चालवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या हॉस्पिटलमध्ये रोज 120 पेशंट ऍडमिट असण्याची आवश्यकता आहे. परंतु तिथलं सर्व दप्तर चेक केल्याच्या नंतर आणि प्रत्यक्षात पाहणी केल्याच्या नंतर त्या दवाखान्यामध्ये कोणताही पेशंट ऍडमिट होत नाही ही बाब निदर्शनास आलेली आहे. तिथल्या अंगणवाडी सेविका असतील ज्या बाळांत झाल्याच्या नंतर खाऊ वगैरे देतात किंवा तिथं मुलं शाळेमध्ये येतात, अशा वर्कर्स आहेत, यांचे पण जबाब घेतलेले आहेत आणि त्या जबाबामध्ये निदर्शनास आलेलं आहे की या दवाखान्यामध्ये कुठली डिलिव्हरी झालेली नाही, त्याचं बोगस रेकॉर्ड तयार केलेला आहे. पोलीस तपासामध्ये सुद्धा हे निष्पन्न झालेलं आहे. माननीय मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, जर पोलीस तपासामध्ये हे निष्पन्न झालं असेल की हॉस्पिटलमध्ये पेशंट ऍडमिट होत नाहीत, चुकीच्या पद्धतीनं तिथं रेकॉर्ड तयार केला जात आहे, याच्यापेक्षा दुसरा तुम्हाला कुठला पुरावा देण्याची आवश्यकता नाही, तर आपण आता या हॉस्पिटलची परवानगी रद्द करणार आहात का, हा नंबर 1चा माझा प्रश्न आहे. यमनचा नागरिक 2016ला जर महाराष्ट्रामध्ये मदरशात राहत असेल, ही अत्यंत गंभीर बाब आहे. त्याचा विसा संपलेला असल्यानंतर सुद्धा तो राहतोय, तर महाराष्ट्रातल्या सर्व मदरशामध्ये तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन करून तिथं नेमकं कोण राहतोय, तिथं विद्यार्थी कुठले आहेत, नागरिक ते भारतातले आहेत का परदेशातले आहेत, त्यांच्याकडे विसा आहे का, याच्याबद्दल चौकशीच्या सूचना देणार आहात का, हे 2च प्रश्न आहेत. मला स्पेसिफिक उत्तर पाहिजे. चला मंत्री महोदय. नाही, नंतर 1 मिनिट नंतर विचारा ना. नाही, नंतर विचारा ना, विचारा याच्यानंतर. हा मंत्री महोदय उत्तर द्या. मंत्री महोदय. फॉरेन मधनं किती फंडिंग झालं हे एकदा तुम्ही आम्हाला सांगावं. आणि दुसरं म्हणजे ह्याचा जो आरोपी जे आता नाव घेतलं पडळकर साहेबांनी किंवा आमच्या सहकार्यांनी, अध्यक्ष महोदय याचा व्हिसा कॅन्सल झालाय, ह्याला डुप्लिकेट डॉक्युमेंट दिलेले आहेत आणि आता तो मध्य प्रदेशच्या जेलमधनं सुटलाय आणि तो आता मुंबईत वास्तव्यास आहे. अध्यक्ष महोदय आपण किती दिवस सहन करणार याला? आता आम्हाला तुम्ही एक सांगायचं याचं फंडिंग किती झालं, याला फॉरेन मधनं किती फंडिंग आणले आणि त्याचा आकडा ते आम्हाला सभागृहाला आज महाराष्ट्राला कळणार आहे. महाराष्ट्राला कळणार याचं फंडिंग, आपल्याकडे असेल रिपोर्ट, महाराष्ट्राला कळणार याचं फंडिंग किती झाले. इथं राहायचं अल्पसंख्याक म्हणून आणि इकडं फंडिंग घेत राहायचं, एवढं मोठं तुम्ही फंडिंग डिक्लेअर करा अध्यक्ष महोदय इथं. चला मंत्री महोदय. सन्मान्य सदस्य गोपीचंदजी पडळकर यांनी माहिती दिली की या संस्थेचं वैद्यकीय महाविद्यालय देखील आहे आणि 60 सीटचं हे वैद्यकीय महाविद्यालयाची परवानगी असताना यांना 120 पेशंट पाहिजे, परंतु प्रत्यक्षात 120 पेशंट कधीच राहत नाही अशी आपली माहिती आहे. तर सदर बाब वैद्यकीय शिक्षण विभागास कळविण्यात येईल आणि योग्य ती कारवाई वैद्यकीय शिक्षण विभाग वैद्यकीय महाविद्यालय रद्द करण्याकरता त्या ठिकाणी करेल. ठीक आहे. दुसरं, या पद्धतीचे ज्या पद्धतीनं हे दाम्पत्य येऊन त्या मदरशामध्ये थांबलं होतं, ते महाराष्ट्रातल्या इतर मदरशामध्ये इतर काही बाहेर देशातील लोक येऊन राहतात का त्यांचा विजा देखील संपल्यानंतर, याची माहिती घेण्याचं योग्य ते काम गृह विभागाच्या मार्फत त्या ठिकाणी करण्यात येईल. नंतर आपण जे उपस्थित केला प्रश्न की किती फंडिंग त्या ठिकाणी झालं, तर मागच्या काळामध्ये जवळजवळ 728 कोटी 61,27,600 रुपयाची उलाढाल या संस्थेच्या माध्यमातून FCRAच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. चला पुढे जाऊया. झालं कोटे साहेब, तुम्ही विचारलं आता, तुमचं उत्तर आलंय ना. थांबा हो. तुमच्या प्रश्नाची उत्तरं, सर्व प्रश्नाची सकारात्मक उत्तरं मंत्री महोदयांनी दिलेली आहे. नाही ऐका पुढे सांगा. कोटे साहेब काय तुमचं काय म्हणणं आहे? साहेब, इतकं या सभागृहामध्ये सविस्तर, साहेब 1 मिनिट बोलू द्या साहेब. इतकं या सभागृहामध्ये सविस्तर चर्चा झालेली असताना माझा स्पेसिफिक या सरकारला प्रश्न आहे, आपण इतक्या गंभीर बाब आढळल्यानंतर एखादा अजमल कसाब येण्याची वाट पाहतोय का, एखादा अफजल गुरु येण्याची आपण या देशात वाट पाहतोय का? या संस्थेची मान्यता हे शासन कधीपर्यंत रद्द करणार आहे? याच्या चौकशीसाठी संदीप पाटील यांच्यासारखा एक IPS अधिकारी SIT आपण स्थापन करणार आहोत का? आणि ज्या आदिवासींच्या जमिनीचं घोळ यांनी केलंय त्याचं विभागीय आयुक्त नाशिक यांच्या अध्यक्षाची समिती गठीत करणार आहे का? आणि त्याचबरोबर ज्यांना जामीन मिळालेला आहे त्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयात जामीन करण्यासाठी विशेष सरकारी वकिलाची आपण नियुक्ती करणार आहे का? या 4 गोष्टीचं स्पेसिफिक उत्तर द्यावं. मी आधीच सांगितलं
की या संस्थेची मान्यता रद्द करण्याकरता शांत बस. संस्थेला मान्यता रद्द कोण करते? चॅरिटी कमिशनर करते. आमच्या गृह विभागानं तसं पत्र चॅरिटी कमिशनरला दिलेलं आहे, आता 2दा दिलं आहे. ठीक आहे. दुसरा आपला विषय आहे की त्या ठिकाणी एसआयटी गठीत करणार का? आपण ऑलरेडी त्या ठिकाणी एटीएस त्या ठिकाणी चौकशी करते. नंतर आपण आधी सांगितलं मी की फॉरेन्सिक ऑडिटरची आणि लिगल ॲडवायझरची देखील त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. ह्या सर्व चौकशा करून योग्य ती कारवाई लवकर करण्यात येईल. चला लक्षवेधी पुढे जाऊया. आता पुढे जाऊया. नाही लक्षवेधी क्रमांक 3 लक्षवेधी क्रमांक 3 माईक श्री शंकर मांडे लक्षवेधी क्रमांक 3 अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, जुना पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्ग NH48 आणि जुना जो आता त्याला आपण NH4 म्हणायचो, या पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गाचं निगडी ते शिळफाटा असं एकूण अंतर 110 किलोमीटरचं आहे. आणि या महामार्गावरती सोमाटणे, वरसुली, शेडूंग, शिळफाटा असे 4 ठिकाणी टोल नाके बसवण्यात आले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, त्यातले 2 टोल नाके जे आहेत ते माझ्या सोमाटणे आणि वरसुली हे 2 मावळ तालुक्यातील मतदारसंघामध्ये येत आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या 2 टोल नाक्यामधलं अंतर साधारणतः 31 किलोमीटरचं एवढ्या अंतरामधला तो टोल नाका आहे. आणि अध्यक्ष महोदय, या 2 टोल नाक्याच्या अंतरामध्ये जर आपण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी ऐकतो किंवा जे काही रूल्स आहेत त्यामध्ये 60 किलोमीटरचं अंतर हे 2 टोल नाक्याच्या मधलं असलं पाहिजे असे देखील आपण सातत्यानं ऐकलं आणि पाहिलेलं देखील आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या 2 टोल नाक्यामधलं म्हणजे विशेष करून सोमाटणे आणि वरसुली यातला अंतर जर पाहिलं तर ते 31 किलोमीटरचं आहे. आणि हे टोल नाके आता सध्याच्या काळामध्ये IRBच्या माध्यमातून त्या ठिकाणी टोल वसुली करतायत. त्या संपूर्ण रोडचं देखील देखभाल त्यांच्याकडेच आहे. 2020 ते 2030 एवढा कालावधीपर्यंत या रस्त्याचं टोल वसुलीचं कॉन्ट्रॅक्ट आणि मेंटेनन्सचं काम त्यांना मिळाले. परंतु अध्यक्ष महोदय, आज आपण जर पुणे मुंबई हायवे रोड जर पाहिला तर संपूर्ण ट्रॅफिक अत्यंत बिकट परिस्थिती असलेला परिसर आहे किंवा रोड देखील त्या पद्धतीचा आहे. आणि या टोल वसुलीमध्ये काय निकष घालून दिलेत हे अद्याप आम्हाला माहीत नाही. हा टोल वसुली करत असताना ज्या ठिकाणी वसुली केली जाते तो सोमाटणे आणि वरसुली या 2 भागामध्ये अर्धा 1-1 किलोमीटरच्या रांगा लागल्या जातात. आणि टोल वसुली करताना त्यांची मजुरी देखील पाहायला मिळते. हा टोल वसुली केल्यानंतर त्यांच्या स्कोपमध्ये काय काम आहे किंवा आपण मेंटेनन्स करताना फक्त 2 वर्षातनं एकदा डांबरीकरण करायचं, ज्याला आपण कार्पेट सिलकोट म्हणतो, हे 2 लेअर मारायचे आणि तो रोड आहे तसा फक्त ठेवायचा. त्या रोडवरती असलेले स्ट्रीट लाईट म्हणजे आमच्या देवरोड पासून तर तळेगाव पर्यंत हे 4 वर्षापासून बंद आहेत. ते सुद्धा हे लोक साधे चालू करत नाही. कुठे टॉयलेट बाथरूमची व्यवस्था नाही. आणि टोल वसुली करताना स्थानिकांनाही त्रास आणि जे टोल देत आहेत त्यांनाही त्रास. त्यामुळे माझं मान्य मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण हे जे 2 टोल आहेत वरसुली आणि सोमाटणे यातलं अंतर जे आपल्याला 31 किलोमीटर दाखवते ते 2 टोल मधलं बरोबर आहे का, ते योग्य आहे का कायद्यानुसार. आणि त्याचबरोबर या 2 टोल नाके अधिकृत आहेत का, जर असेल तर त्याची देखील आम्हाला माहिती अवगत करावी. मंत्री महोदय, तिसरा प्रश्न की अध्यक्ष महोदय, ज्या टोल नाक्यावरनं टोल वसुली केली जाते नागरिकांना त्रास होतोय, यामध्ये आपण काय उपाययोजना करणार आणि त्या किती दिवसामध्ये करणार? चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शेळके साहेबांनी जी काही लक्षवेधीच्या माध्यमातून या ठिकाणी मुद्दे मांडलेले आहेत. पहिली गोष्ट तर हे 4ही जे टोल आहेत जागेवर बसा अवताडे साहेब, हे अधिकृत आहेत. शासनाची जी काही विहित कार्यपद्धती असते त्या पद्धतीने मान्यता घेऊन हे टोल नाके त्या ठिकाणी कार्यरत आहेत.
साधारणपणे मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 याच्या अंतर्गत निगडी ते शिळफाटा हे जे काही 110.80 किलोमीटर लांबीचा जो काही हा रस्ता आहे, हा BOT तत्वावर चौपदरीकरण करण्याच्यासाठी केंद्र शासनाने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या समवेत 2004 मध्ये सवलतीचा करार त्या ठिकाणी करण्यात आलेला आणि 5 सप्टेंबर 2006च्या अधिसूचनेनुसार साधारणपणे सोमाटणे देवरोड पथनाका, वरसोली कुस्कर पथनाका, शेंडूक पथकर नाका आणि शिळपाठा पथकर नाका हे 4 टोल त्या ठिकाणी कार्यरत आहेत. साधारणपणे 2006चं जे काही अधिसूचना आहे, या अधिसूचनेमध्ये पथकर वसुलीच्या संदर्भामधला कालावधी हा 2030 पर्यंतचा आहे आणि आत्ताच्या घडीला 20 सप्टेंबर 2016च्या अन्वये हा कालावधी 2035 पर्यंत केलेला आहे. आपण म्हणता ती वस्तुस्थिती आहे की आत्ताच्या 5 डिसेंबर 2008चं जे काही राजपत्र आहे, यामध्ये या अंतराच्या संदर्भामध्ये जे काही विहित करण्यात आलेलं आहे, परंतु हे टोल त्या पूर्वीचे असल्यामुळे याला ते लागू होत नाही आणि ते राजपत्रामध्ये स्पेसिफिकली त्या संदर्भातला उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. चला, आणि या टोल नाक्यांवर ट्रॅफिकच्या संदर्भातला विषय असेल की ट्रॅफिक जाम होऊ नये, त्यासोबतच त्या ठिकाणी जसे आपण उल्लेख केलेला आहे की बाबा स्वच्छतागृह आणि इतर ज्या काही सोयी सुविधा दिल्या पाहिजेत, निश्चितपणे याची पडताळणी त्या ठिकाणी केली जाईल. ज्या सुविधा देणं आवश्यक आहे त्या सुविधांची उपलब्धता करून दिली जाईल आणि त्याच्यासोबतच रस्त्याचा मेंटेनन्स करणं जे काही अपेक्षित आहे, ही सर्व कार्य त्या ठिकाणी संबंधितांकडनं करून घेतली जातील. अध्यक्ष महोदय, आता माननीय मंत्री महोदयांनी उत्तर जे दिले हे मला थोडंसं आदरांतरित वाटतंय. माझं म्हणणं हेच आहे की मंत्री महोदय, जे IRB कंपनीला आपण संपूर्ण रोडचं मेंटेनन्स करणं किंवा त्यातून टोल वसुली करून तो काय फायदा नफा होईल तो त्याच्यातून त्यांनी करणं, पण माझं म्हणणं एवढंच आहे की आत्ता काम करताना एकतर IRBला आपण सांगितलं तर ते काम करत नाही आणि MSRDCला सांगितलं तेही काम कुठलं करत नाही. मग ह्याच्यावरती आपण MSRDCला सांगणार की IRBला सांगणार, आणि जर ज्या यंत्रणेला तुम्ही सांगणार आहे तर ती यंत्रणा किती दिवसामध्ये या कामांना सुरुवात करणार? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य शेळके साहेबांच्या उपस्थितीमध्ये MSRDCच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बैठक घेऊन त्यांच्या ज्या काही सूचना असेल की या ठिकाणी रस्त्याची दुरुस्ती होणं गरजेचं आहे, त्याचं पाहणी करून तो रस्ता सुस्थितीत ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सूचना केली जाईल. चला, प्रशांत बम महोदय, अध्यक्ष महोदय, बघा आपण टोल नाका का लावतो? अध्यक्ष महोदय, ते नंतर आले, आता नव्हते मगाशी. आपण टोल का घेतो? कारण आपण गाड्याचे टॅक्सेस RTO ला देतो, त्यापेक्षा पण चांगली सर्व्हिस आपल्याला भेटावी, आपल्या गाडीचे शॉकअब्सर कालांतराने खराब होऊ नये आणि सगळं आरामदायक प्रवास व्हावा याकरता आपण अधिकचा टोल नाका लावतो. ठीक आहे. माझा प्रश्न असा आहे की या टोल नाक्यावर दर 3 महिन्याला रफनेस इंडेक्स चेक करून जर तो 1.8च्या वरती गेला तर टोल नाका बंद करावा लागतो. तो सुस्थितीत आणेपर्यंत टोल घेता येत नाही आणि त्याचा लॉस तो टोल नाक्यावाल्यांनी स्वतः केला पाहिजे. आज दर 3 महिन्याला रफनेस इंडेक्स चेक होतो का? जर होत असेल तर आजचा रफनेस इंडेक्स काय आहे आणि 2030 ची मुदत तुम्ही आजच 2035 करून टाकली, त्याचं काय कारण आहे? कॅश फ्लो बदलले का आपण अध्यक्ष महोदय? ट्रॅफिक इंटेन्सिटी त्यावेळेला करेल. या 2 प्रश्नाचे उत्तर अध्यक्ष महोदय द्यावे की 2035 करण्याचं कारण काय आणि आज रफनेस इंडेक्स किती आहे? चला, मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बम साहेबांनी इंडेक्सच्या संदर्भातली जी माहिती सांगितलेली आहे ती पटलावर ठेवण्यात येईल आणि निश्चितपणे तो रस्ता सुस्थितीत असला पाहिजे. आपलं जे काही प्रमुख उद्दिष्ट आहे त्या दृष्टिकोनातून वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना करून
तिथे ज्या काही कमतरता असतील त्या दूर केल्या जातील. श्री शंकर मांडेकर. ह्याच रस्त्यावर बेंगळुरूकडे जाताना माझ्या मतदारसंघातून रस्ता जातो, त्यावर खेड शहापूर हा टोल नाका आहे. त्या ठिकाणी आपण पाहतो ब्रिजची काही कामं चालू आहेत. आपण चांदणी चौकातून निघालो तर खेड शहापूर टोल नाक्यावर जायला 3-3 तास लागतात. त्याचे कारण असे राहणार, जी कामं चालू आहेत ती अतिशय संत गतीने चालू आहेत. ज्यांची वर्क ऑर्डर झाल्यानंतर त्यांची मुदत संपून 1.5-2 वर्ष झाल्यात, परंतु त्यातली काही कामं अर्धवट आणि काही कामं चालूही नाहीये. अशी ठराविक ठेकेदाराला ही कामं दिलेली आहेत, पण तो काम करत नाही आणि लोकांची एवढी अडचण होती की 2-2 तास त्या ठिकाणी लोकांचे जातात. भोर राजगडवरून येणाऱ्या सर्व लोकांना पुण्यात येताना तो एकमेव रस्ता आहे, मग त्यामुळे लोकांना त्याचा नाहक त्रास होतो. रस्त्यावर सर्व खड्डे पडलेले आहेत, आणखी काम चालू असल्यावर ते दुरुस्त पण करत नाही. पाऊस मोठ्या प्रमाणावर पडतो, तिथे कुठल्या सुविधा नाही. मग ज्या ठेकेदारामुळे ही कामं रेंगाळल्यात, लोकांना त्रास होतो, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार? चला. सन्माननीय सदस्य मांडेकर साहेबांनी जी काही सूचना केलेली आहे, खडे शिवापूर हा रस्ता नॅशनल हायवेकडे आहे, तरी पण संबंधित अधिकाऱ्यांना जे काही विहित कालावधीमध्ये ती कामं पूर्ण झाली पाहिजे. तातडीने खड्डे बुजवण्याच्या संदर्भामध्ये सूचना केली जाईल. चला, लक्षवेधी क्रमांक 4 आणि 5 हे पुढे ढकलण्यात आलेली आहे, त्यामुळे लक्षवेधी क्रमांक 6 श्री प्रताप वडसड. लक्षवेधी क्रमांक 6. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, बेंबळा प्रकल्पाकरता शासनाने संपादित केलेल्या जमीन व संत्रा झाडांचे दिवाणी न्यायालयाच्या विरोधात VIDC कोर्टामध्ये गेलेली आहे, त्या संदर्भातलं हे प्रकरण आहे. परंतु यामध्ये भरपूर कायदेशीर बाबी आहेत आणि इथे चर्चा होऊन त्या संदर्भात न्याय व्यवस्थित होऊ शकणार नाही, कारण यामध्ये 4 कंटिंजन्सीचं इंटरप्रिटेशनचा विषय आहे. नंतर महामंडळ वर्सेस बारडकर आणि महामंडळ वर्सेस बुरुंदी असे 2 वेगवेगळे निकाल आहेत. अशा भरपूर बाबी असल्यामुळं माझा मंत्री महोदयांना एक स्पेसिफिक प्रश्न आहे की या संदर्भात माननीय मंत्री महोदय, संबंधित विभागाचे अधिकारी, त्यांचे विधी सल्लागार, शेतकरी आणि मी असं आमच्या उपस्थितीत एक अधिवेशन आटोपल्यानंतर पहिल्या जुलैमधल्याच शेवटच्या 2 आठवड्यांमध्ये या संदर्भात आपण बैठक लावणार का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, होय. चला चला, लक्षवेधी क्रमांक 7. लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी सूचना क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या मुरबाड विधानसभा मतदारसंघातील मुरबाड तालुक्यातील आदिवासी व दुर्गम भागातील वाल्हिवरे येथील अनुदानित आदिवासी आश्रमशाळा असून या शाळेमध्ये विद्यार्थी सुभाष तुलजी रावते, मुक्काम किनवली खोरीपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथील 10वीच्या वर्गात शिकणारा विद्यार्थी शाळेबाहेर जाऊन जंगलात जाऊन झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. या संस्थेची जबाबदारी असताना या संस्था चालकांनी कुठल्याही प्रकारच्या मुलांच्यावर लक्ष केंद्रित करत नाहीत. या शाळेच्या आणि या संस्थेवर खूप तक्रारी आहेत, सतत वारंवार तक्रारी असतात. या प्रकाराला संस्था चालक, अधीक्षक, मुख्याध्यापक व वर्ग शिक्षक जबाबदार असून या शाळेतील विद्यार्थ्यांना नेहमीच त्रासाला सामोरं जावं लागत असते. त्यांना जेवणाच्या बाबतीत सुद्धा, नाश्त्याच्या बाबतीत सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतोय. सतत आदिवासी संघटना मोर्चे काढतात, तक्रारी करतात, पण त्यांना काही विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही. स्थानिक मुलं सुद्धा 10% सुद्धा नाहीयेत. बाहेरचे मुलं आणून त्यात अनुदान लाटण्याचा प्रयत्न होतोय. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, माझे स्पेसिफिक 2-3 प्रश्न आहेत की या संस्थेवर या असलेल्या सर्व संबंधितांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार का? दुसरा महत्त्वाचा प्रश्न माझा आहे की या संस्थेवर तातडीने प्रशासक नेमून या संस्थेची मान्यता रद्द करणार का? पुढचा बिझनेस द्या. अध्यक्ष महोदय, सन्माननीय किसनजी कतोरे, सन्माननीय आमदार महोदयांनी जो विचारलेला प्रश्न आहे, अनुदानित आश्रमशाळेशी निगडीत विषय आहे. अनुदानित आश्रमशाळा वालीवरे इथे असून ती आश्रमशाळा ठाणे जिल्ह्यामध्ये असल्यामुळे हे जे प्रकरण सांगितलं, निश्चितच सुभाष रावते या विद्यार्थ्यांनी आश्रमशाळेच्या मागच्या बाजूला
एका झाडाला गळफास घेऊन आपला जीव गमावला हे बाब सत्य आहे. त्यानंतर आदिवासी विभागाच्या माध्यमातून तात्काळ दखल घेऊन FIR दाखल केलेला आहे. सोबतच त्या ठिकाणी अनुदानित आश्रमशाळेमध्ये कार्यरत असलेले 2 मुख्याध्यापक म्हणजे प्राथमिकचे आणि माध्यमिकचे दोन्ही मुख्याध्यापकांना निलंबित केलेलं आहे. सोबतच त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी अधीक्षक असतो, अधीक्षकाला सुद्धा निलंबित केलेलं आहे. आणि त्या शिकवणारा त्यांच्याकडे जी जबाबदारी वर्ग शिक्षक, त्या वर्ग शिक्षकाला सुद्धा निलंबित केलेलं आहे. FIR गुन्हेसुद्धा दाखल केले आहे. परंतु माननीय आमदार महोदयांनी जे अतिशय गांभीर्याने जो विषय मांडला, कारण आदिवासी मुलांना शिक्षणाच्या बाबत आणि त्यांची जे नियंत्रण ठेवण्याची जी प्रक्रिया जी असायला पाहिजे त्या आश्रमशाळेच्या बाबत प्रचंड तक्रारी असल्यामुळे मी 3 महिन्याकरिता प्रशासक नेमून चौकशी करून 100% न्याय देईल एवढे आश्वासित करतो. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये सर्व नियमाचं उल्लंघन या संस्थेने केलेलं आहे. वालिवरे येथील जी अनुदानित आश्रमशाळा आहे याच्यामध्ये व्यवस्थापन कमिटी अस्तित्वात नव्हती आणि जर शालेय व्यवस्थापन कमिटी अस्तित्वात नव्हती तर शाळेचं काम हे रामभरोसेच चाललं होतं. म्हणूनच ती ही घटना घडली अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे त्यातूनच हे सगळी घटना घडलेली आहे अध्यक्ष महोदय. व्यवस्थापन कमिटी स्थापन न करता अशा प्रकारे काम करणारी जी संस्था आहे त्याच्या मनामध्ये गैरव्यवहार भ्रष्टाचार आहे. त्याच्यामुळेच या पद्धतीने ते चालवत होते अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे 3 महिन्याकरता नाही, एक तर कायमस्वरूपी, कारण की अनेक गैरव्यवहार याच्यामध्ये झालेला अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे याची एक तर रद्दच करायला पाहिजे आणि गेल्या 5 वर्षाची चौकशी या आश्रमशाळेची झाली पाहिजे. कारण नुसताच आपला मलिदा खायचा जर धंदा चालत असेल तर त्याला कठोर प्रकारची त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय, सन्माननीय संजयजी केळकर आमदार महोदयांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने सर्व स्थानिक व्यवस्थापन समिती असो किंवा काय ज्या बाबीत अत्यावश्यक जे असायला पाहिजे, कारण त्यांना शासन निर्णय लागू आहे, कायदाही लागू असल्यामुळे निश्चितच आमदार महोदय तुम्हाला दिलेल्या शब्दाप्रमाणे 3 महिन्याकरिता प्रशासक नेमून ते सर्व चौकशी करण्यात येईल. आणि चौकशी अंती जो निर्णय जो घ्यायचा तो घेतो. 3 महिने चौकशी त्यांना 3 महिन्यासाठी यासाठी अध्यक्ष महोदय त्यांचं त्या चौकशी उत्तर कदोरे साहेब उत्तर उद्या चौकशीमध्ये त्यांचं इंटरफेरन्स राहू नये म्हणून प्रशासक बसवणार. 3 महिन्यासाठी प्रशासक नेमून संपूर्ण चौकशी करून 100% सन्माननीय आमदार महोदयांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अधीन राहून ती अनुदानित आश्रमशाळा कसं कर्तव्य करत आहे, काय अन्याय करत आहे या बाबी चौकशी करून भविष्यामध्ये 3 महिन्यामध्ये जो रिपोर्ट येईल त्या रिपोर्ट अंतिम निर्णय घेण्यात येईल. चला पुढे जाऊया. काय करताय रिपोर्ट आलेला आहे अध्यक्ष महोदय. व्यवस्थापन समितीने सगळे कायदे जे आहेत ते डोक्यावर बसवलेले आहेत आणि तरी तुम्ही त्यांना मुदत देताय अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे कठोर कारवाई करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, हे गैरव्यवहार आणि आमदार महोदयांनी केलेल्या आरोपाच्या अनुषंगाने सत्य मानून 3 महिन्यासाठी प्रशासक नेमून त्यांना बाजूला ठेवायचे चौकशी करण्यासाठी. आणि चौकशी झाल्यानंतर 100% योग्य तो निर्णय घेण्यात येईल. चला पुढे जाऊया. महसूल मंत्री निवेदन करणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मी या सभागृहाला या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की हे अधिवेशन संपण्यापूर्वी तुकडेबंदी कायदा निरस्त करण्याबद्दलचं निवेदन आणि अधिसूचना ही आम्ही शासन प्रकाशित करेल. अध्यक्ष महोदय, ही अधिसूचना आता प्रकाशित झाली आहे. महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947 अंतर्गत स्थानिक क्षेत्र निश्चित करण्याबाबतचे एक निवेदन अध्यक्ष महोदय आहे. निवेदन 2 पानाचं आहे. सर्व सभासदांना ते मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, तुकडेबंदी कायदा असल्यामुळं जे रहिवासी भाग ज्या ठिकाणी झाला आहे त्या ठिकाणी तुकडा पाडून
रजिस्ट्री करता येत नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अनधिकृत वस्ती तयार झाल्या, त्याची रजिस्ट्री होत नाही. म्हणून आपण या ठिकाणी आपल्या सरकारने हा निर्णय घेतला. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी या ठिकाणी आम्हाला सूचना दिल्या होत्या विभागाला, आणि त्यानुसार आज हे अधिसूचना प्रकाशित झाली आहे. अध्यक्ष महोदय, या शासन अधिसूचना दिनांक 8 ऑगस्ट 2023 अन्वये राज्यातील 32 जिल्ह्यामधील तालुका या स्थानिक क्षेत्रातील महानगरपालिका व नगरपालिका यांच्या हद्दीमध्ये समाविष्ट असलेले क्षेत्र वगळून उर्वरित तालुक्याच्या बागायत जमिनीकरता 10 गुंठे व जिरायत जमिनीकरता 20 गुंठे असे किमान प्रमाणभूत क्षेत्र निश्चित करण्यात आलेले आहे. मात्र दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीच्या अधिसूचनेद्वारे समाविष्ट केलेल्या 8ब मधील तरतुदीनुसार अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनीस तुकडेबंदी अधिनियमातील कलम 7, 8 व 8 मधील निर्बंध लागू होणार नसल्याचे सदरचे क्षेत्र स्थानिक क्षेत्रातून वगळणे आवश्यक आहे. याकरता संबंधित जिल्ह्यातील खालील क्षेत्र वगळून प्रत्येक जिल्ह्याच्या तालुक्याची क्षेत्र ही सदर अधिनियमाच्या प्रयोजनासाठी स्थानिक क्षेत्र असतील असे अधिसूचित करण्याबाबत आज 15 जुलै 2025 रोजी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. महानगरपालिका, नगरपालिका व नगरपंचायती यांच्यामधील संपूर्ण क्षेत्र महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम 1966 37 अन्वये स्थापन केलेले महानगर विकास प्राधिकरण व विशेष योजना प्राधिकरण, विशेष नियोजन प्राधिकरण यांच्या अधिकार क्षेत्रामधील निवासी, वाणिज्य, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापराकरता नेमून दिलेले क्षेत्र महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966 अन्वये किंवा त्या वेळी अंमलात असलेल्या इतर कोणत्याही कायद्याद्वारे तयार केलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेच्या निवासी, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापराकरता नेमून दिलेले क्षेत्र महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 यांच्या कलम 42 अन्वये निश्चित केलेले प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेत विकास करण्यायोग्य प्रक्षेत्रासाठी वाटप केलेले कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगरपालिकेच्या हद्दीपासून 200 मीटर आतील व नगराच्या किंवा शहराच्या लगत असलेले परिघीय क्षेत्र म्हणजे याचा अर्थ असा आहे, या अधिसूचनेद्वारे जी आज काढली आहे, वरील क्षेत्रामधील अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनीस तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही. आता महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबद्दल व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत अधिनियम 1947 या अधिनियमातील तरतुदीविरुद्ध पडलेल्या तुकड्याचे नियमितीकरण करण्याची प्रक्रिया सुलभ करण्याबाबत मानक कार्यप्रणाली SOP तयार करण्यासाठी 15 जुलैला या शासन निर्णयाद्वारे अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समितीला 15 दिवसामध्ये अहवाल सादर करण्याबाबत सूचित करण्यात आले आहे. सदर SOP तयार होईपर्यंत वरील क्षेत्रातील 1 ते 4 जे मी वाचलाय जमिनीचे हस्तांतरण हे महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966 मधील तरतुदीनुसार होईल. अध्यक्ष महोदय, थोडं सभागृहाला माहिती व्हावी म्हणून आता एक SOP येणार आहे 15 दिवसामध्ये. ह्या SOP आल्यावर म्हणजे मधात आता तुकडेबंदी कायदा हटवला आपण या क्षेत्राकरता, तर उद्या दलालाचा सुळसुळाट वाढेल म्हणून एक SOP करून डायरेक्ट शेतकऱ्यांना या तुकडेबंदी अधिनियमाप्रमाणे त्यांचे घरं कायदेशीर करणे, त्यांचे भूखंड कायदेशीर करणे, जे तुकडे पडले आहेत ते कायदेशीर करणे याबद्दलची आता मुभा मिळणार आहे. त्यामुळे माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारने आमचा जो संकल्पपत्र होता की या सर्व लोकांना प्रोटेक्शन देणे, या राज्यातल्या सर्व अनधिकृत वस्त्यामध्ये राहणाऱ्या किंवा अतिक्रमण करून राहणाऱ्या लोकांना प्रोटेक्शन देणे, हा जो आमचा संकल्पनामा होता त्या संकल्पनाम्यामधला हा अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय शासनाने घेतला आहे आणि ही अधिसूचना प्रकाशित करण्यात आली आहे. चला, लक्षवेधी नाही निवेदनावर चर्चा नसते नरकीजी. नाही, चर्चा होऊ शकत नाही निवेदनावर. नाही, चला, लक्षवेधी क्रमांक 8 प्रशांत बम. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे अडचणी आहेत. आमच्याकडं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असतील किंवा महाराष्ट्रामध्ये असतील, ग्रामीण भागातले शेतकऱ्यांचे सातबारा हे 10 गुंठेच्या आतले आहेत, 2 गुंठे 4 गुंठे 5 गुंठे. तुकडेबंदी कायद्यामुळे त्यांना त्या खरेदी देता येत नाहीत किंवा नावावर करता येत नाहीत. मी परवा एक करायला गेल्यानंतर 6 गुंठ्यांनी 7 गुंठ्याचा सातबारा करायचा होता. तहसीलदारांनी सांगितलं की 10 गुंठ्याच्या वर करावा लागेल. तर आपण जो नियम चांगला केलाय महाराष्ट्रासाठी, तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची जमीन एवढी मोठी नाही आहे, त्यांच्या 10 गुंठ्याच्या आतल्या पण जमिनी आहेत, तर तेच विक्री करायला किंवा अधिकाराला विक्री करता येत नाही. तर तो तुकडेबंदी कायदा तिथेही रद्द करून त्या 2 गुंठे असतील 4 गुंठे असतील शेतकऱ्याला ती जमीन विकता यावी किंवा त्याच्यामध्ये ती हस्तांतर करता यावी, यासाठी त्या अधिनियमामध्ये बदल करण्यात यावा अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्यांनी, नरके साहेबांनी आपल्या काही सूचना असतील तर या जी आमची समिती तयार झाली आहे, मी सभागृहालाही विनंती करतो, तुकडेबंदी कायदा जो आम्ही निरस्त करतो आहे या भागाकरता, जे भाग मी आता वाचलेले आहेत, कुठल्या कुठल्या भागात निरस्त होणार आहे, या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटतं की अजून काही याच्यामध्ये आपल्याला सुधारणा पाहिजे आहे, तर आपण आपल्या सूचना अप्पर मुख्य सचिव किंवा मला द्या, त्यामध्ये आपण SOP मध्ये त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करू. चला, लक्षवेधी क्रमांक 8. लक्षवेधी क्रमांक 8. चला, लक्षवेधी क्रमांक 8 श्री प्रशांत बम. लक्षवेधी क्रमांक 8. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, माझा विषय असा आहे की गावागावात, शहरांमध्ये आणि खेड्यापाड्यात सुद्धा, एकंदरीत तालुक्याच्या ठिकाणी पण बोलवा ना. अनाथ बालके, सांगतोय मी. लहान बालके बाल सुधारगृहामध्ये टाकण्याचे आपल्याकडे बाल सुधारगृह आहेत. मी सांगितलं तुम्हाला. आणि त्यानंतर 18 वर्षानंतर त्यांना आपण अनुरक्षक गृहामध्ये 18 ते 21 या वयामध्ये अध्यक्ष महोदय टाकतो. आता काय करायचं? आता मंत्री महोदयांनी जे उत्तर दिले ना, त्याच्यामध्ये सुस्पष्टपणे असं लक्षात येतंय की ज्या कॅपॅसिटीचे ते बाल सुधारगृह आहेत किंवा राज्यात ज्या ज्या ठिकाणी अनुरक्षक गृह आहेत त्या ठिकाणी सुद्धा ते कॅपॅसिटी प्रमाणे चालत नाही, म्हणजे कमी चालतात. 100 असतील तर 80, 70, 18 असे चालतात. अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी मंत्री महोदयांना म्हणजे सजेशन देऊ इच्छितो की आपण प्रत्येक ऑटोनॉमस बॉडीला पत्र देऊन त्या गावामध्ये असे अनेक मुलं आहेत की जे अनाथ आहेत, त्यांना लोक म्हणजे त्यांच्या सांभाळत नाही कोणी किंवा त्यांच्यावर अतोनात छळ चालतात, तर ह्या सगळ्या ऑटोनॉमस बॉडीकडनं आपण या बाल सुधार ग्रह, आणि माझा जो प्रश्न आहे अनुरक्षक ग्रह, त्याच्यामुळेच अध्यक्ष महोदय हा अनुरक्षक ग्रह विभागाच्या ठिकाणी संभाजीनगरला मी मागितलेलं आहे. आणि जर तुम्ही बघितलं पूर्ण विभागामध्ये एकही अनुरक्षक ग्रह नाहीये छत्रपती संभाजीनगर विभागात, म्हणजे 7-8 जिल्ह्यामध्ये. तर याकरता सगळ्या अधिकाऱ्यांनी हे बालकं हुडकून काढली पाहिजे. ते बालकं हुडकून काढत नाही, त्यांना माहीतच नाहीये की अशा पद्धतीने बाल सुधार ग्रह आणि त्यानंतर अनुरक्षक ग्रह असतात 18 ते 21 वर्षाकरता. तर याची प्रचार प्रसिद्धी आपण करणार का? आणि प्रत्येक ऑटोनॉमस बॉडीकडनं त्या प्रशासक किंवा त्या सरपंच महोदयांकडनं अशी माहिती घेऊन या मुलांना त्या बाल सुधार गृहामध्ये आणि पर्यायाने अनुरक्षक गृहामध्ये ठेवण्याचं आपण करणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महोदयांनी आपल्या लक्षवेधीच्या माध्यमातून बालगृह असतील, अनुरक्षण गृह असतील, या संदर्भातील विविध विषयांकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे. खरं तर बालगृह असतील, अनुरक्षण गृह असतील, ही सगळीच जे ॲक्टच्या जे काही त्याच्यामध्ये दिलेली कलमं आहेत, सूचना आहेत, यानुसार त्या ठिकाणी चालत असतात. आणि जे ॲक्टच्या कलम 3 नुसार काळजी व संरक्षणाची गरज असलेल्या बालकांना संस्थेत दाखल करणे हा शेवटचा पर्याय असावा. म्हणजे साधारणपणे त्यांच्या आईवडिलांकडेच किंवा त्यांच्या नातलगांकडेच किंवा एक घरगुती वातावरणामध्येच त्यांचं पालन पोषण आणि त्याचबरोबर त्यांच्यावर संस्कार होणे हे निश्चितपणाने त्या ठिकाणी गरजेचं आहे. आज राज्यामधली जी बालगृह आहेत ती 18 वयोगटापर्यंत सुरू असतात आणि 18व्या वयोगटाच्या नंतर अनुरक्षण गृहांमध्ये या जी बालकं आहेत म्हणजे मुलं आणि मुली आहेत त्यांना त्या ठिकाणी पाठवलं जात असतं. आणि अशा वेळेला साधारणपणे 18 ते 21 ही जरी वयोमर्यादा असली तरीही अपवादात्मक परिस्थितीमध्ये 23व्या वयापर्यंत सुद्धा आपण त्यांना अनुरक्षणगृहामध्ये ठेवत असतो. आज राज्यामध्ये 7 अनुरक्षण गृह आहेत, त्याच्यातली 6 मुलांसाठी आहेत, 1 मुलींसाठी आहे जे नाशिकला आहे.
आणि त्या अनुरक्षण गृहाची कॅपॅसिटी ही 100 आहे. म्हणजे 100ची त्याला मान्यता आहे. 100ची मान्यता असताना आज तिथं 14 मुली आहेत. मुलींसाठी जी 7 पैकी 1 आहे त्याच्यामध्ये कॅपॅसिटीच्या पेक्षा जवळपास 86 मुली तिथं कमी आहेत. आणि साधारणपणे यातल्या 2 या 14 पैकी 2 छत्रपती संभाजीनगरमधल्या पण आहेत. आणि आज जेवढी आपल्याकडे उपलब्धता आहे म्हणजे जितकी कॅपॅसिटी आहे 7 अनुरक्षण गृहांमध्ये त्यापेक्षा जवळपास 50% पेक्षा कमी त्या ठिकाणी आत्ता जी बालकं आहेत मुलं किंवा मुली ही तिथे राहत असतात. या व्यतिरिक्त मुलींचा राज्य वसतिगृहाचा सुद्धा पर्याय असतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुलींसाठीचं जे राज्य वसतिगृह आहे तिथे सुद्धा साधारणपणे 100ची त्यांना मान्यता आहे. आणि या 100 पैकी 16च मुली तिथं राहतात. म्हणजे तिथं सुद्धा 84चा आणखीन वाव आहे. त्याच्यामुळे आपला साधारणपणे हा प्रयत्न आहे की इन्स्टिट्यूशनलायझेशन हा जे ॲक्टनुसार साधारणपणे शेवटचाच पर्याय असतो, पण तो शेवटचा पर्याय सुद्धा अधिकाधिक उपलब्ध असावा या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजीनगरमध्ये आज मुलींचं जे तिथे वसतिगृह आहे तिथं आपण अधिकाधिक त्या ठिकाणी त्यांना अशा ह्यांना ठेवू शकतो. आणि त्याचं वयोगट 18 ते 60 आहे. म्हणजे 18व्या वर्षीपासून ते 60व्या वर्षापर्यंतच्या महिला आणि मुली या त्याच्यामध्ये राहू शकतात. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजीनगर येथे एक सखी निवास सुद्धा मंजूर आहे. त्याच्यामुळे बालगृहातून बाहेर पडल्यानंतर सखी निवास म्हणजे वर्किंग हॉस्टेलमध्ये सुद्धा वर्किंग विमेन हॉस्टेलमध्ये सुद्धा या मुली शिक्षणासाठी आणि त्यांच्या नोकरी व्यवसायाच्या आणि इतर कारणांनी त्या ठिकाणी राहू शकतात. या व्यतिरिक्त जे सन्मान्य सदस्य महोदयांनी सूचना दिली आहे की बालगृह, अनुरक्षण गृह आणि राज्यातील उपलब्ध असणारी ही महिलांसाठीची वसतिगृह या संदर्भातला प्रचार आणि प्रसार अधिक व्हावा या संदर्भामध्ये विभाग हा निश्चितपणाने सकारात्मक पद्धतीने विचार करून यंदाच्या वर्षीपासून अधिकाधिक त्याचा प्रचार गाव पातळीपर्यंत किंवा अर्बन आणि सेमी अर्बन भागामध्ये कसा करता येईल यासाठी निश्चित गाव पातळीपर्यंत आणि शहरामध्ये आणि उपनगरांमध्ये कसा करता येईल या संदर्भामध्ये सकारात्मक त्याचा एक प्रस्ताव तयार करून यंदाच्या वर्षीपासून आम्ही त्याचा प्रसार चांगल्या पद्धतीने व्हावा हे निश्चितपणाने करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, चला महसूल मंत्री निवेदन करायचं आहे. मान्य अध्यक्ष महोदय, वाळू व इतर गौण खनिजाचे अनधिकृत उत्खनन, वापर व वाहतूक प्रकरणी विविध कायदे अधिनियम यान्वये फौजदारी कारवाई करणे. अध्यक्ष महोदय, छोटासा एक निवेदन आहे. यामध्ये जेव्हा आपण वाळूचे ट्रक पकडतो अवैध तेव्हा महसूल अधिकारी कारवाई करतात आणि दंड घेऊन सोडून देतात. पण आता या निवेदन झाल्यावर जो शासन निर्णय गृह विभाग आणि महसूल विभाग दोन्ही मिळून आम्ही निर्गमित करतो आहे, या निवेदनाचा जो आता सभागृहात निवेदन देणार आहे, जे सर्वांना या ठिकाणी निवेदन मिळेल. आता यामध्ये अवैध गौण खनिज पकडल्या गेलं महसूल तर्फे किंवा गृहतर्फे म्हणजे पोलिसातर्फे, पोलिसांनी पकडलं तर पोलीस आणि महसूल दोन्ही कारवाई होईल आणि महसूलने पकडलं तर महसूल आणि पोलीस दोन्ही कारवाई होतील. म्हणजे आता कधी कधी एकच कारवाई करून सोडून देतात आपल्या ट्रकला किंवा त्या वाहनाला. आता या शासन निर्णयाद्वारे जे अवैध वाळू पकडल्या गेली केवळ महसूलचीच नाही पोलिसांची कारवाई सोबत दोन्ही कारवाई होतील आणि पोलिसांनी पकडलं तर महसूलची कारवाई होईल. त्यामुळे इकडे दंडही लागेल आणि फौजदारी गुन्हा दाखल होईल असं अध्यक्ष महोदय हे निवेदन आहे. हे निवेदन मी सभागृहात देतोय. चला चर्चा. मंत्री नाही बोलवलं ना, काय झालं? लक्षवेधी या ठिकाणी सुरू असताना मंत्री महोदय संबंधित खात्याच्या जर दालनात नसतील तर मग आम्ही काय करावं? मंत्री महोदय वरच्या सभागृहामध्ये त्या ठिकाणी कामकाजामध्ये सहभागी आहे. नाही, निरोप दिला आहे. ठीक आहे, तर आले तर आपण ते घेऊ. निरोप दिलाय निरोप. तोपर्यंत आता चर्चेला सुरुवात करूया. नाही, लक्षवेधी क्रमांक 10 ही पुढे ढकलली पुढे ढकलण्यात आली आहे. तुमची आहे का? पुढे ढकलण्यात आली आहे. हो, पुढे ढकलण्यात आली आहे.
ती पुढे ढकलण्यात आली आहे आणि लक्षवेधी क्रमांक 9 मंत्री महोदय नसल्यामुळे सभागृहात वरच्या सभागृहात असल्यामुळे ती चला आता चर्चेला सुरुवात करू. सत्तारूढ पक्षाचा 293चा प्रस्ताव आता या ठिकाणी सुरू करण्यात येईल. याच्यामध्ये ऑनलेख कोण होतं? राहुल अहेर आहेत. राहुल अहेर साहेब. शिवाजी पाटील, प्रशांतजी ठाकूर, रत्नाकरजी गुट्टे, अध्यक्ष महोदय, मी आज सभागृहामध्ये 293 सरकारच्या बाजूने बोलण्यास मी उभा आहे. या आलेल्या प्रस्तावावर बोलण्यास उभा आहे आणि मला अत्यंत अभिमान वाटतो की राज्य शासनाने ग्रामीण व कृषी क्षेत्रासाठी जे निर्णय घेतले आहेत ते दूरदृष्टी पूर्ण परिणामकारक आणि शेतकऱ्याच्या खऱ्या हिताचे निर्णय आहेत. अध्यक्ष महोदय, शेती ही केवळ एक उपजीविकेचं साधनच नाही तर शेती ही आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. अध्यक्ष महोदय, शेतकरी सशक्त झाला तर समाज सशक्त होतो आणि हे भान ठेवूनच सरकारने प्रत्येक निर्णय घेतलेले आहेत. अध्यक्ष महोदय, आज मी तुमच्यासमोर शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाने राबवलेल्या महत्त्वपूर्ण योजना, त्यांचे प्रत्यक्ष परिणाम आणि या धोरणामुळे राज्याचा कसा सकारात्मक कायापालट घडतो हे मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या शासनाने जलसंधारण हेच जीवन संवर्धन म्हणून काम सुरू केले आहे. जलयुक्त शिवार अभियान यशस्वीपणे राबवून हजारो गावामध्ये जलसाठा निर्माण करण्यात आला आहे. अध्यक्ष महोदय, यातून करोडो शेतकऱ्यांच्या शेतीचा पाण्याचा भीषण प्रश्न सुटला आहे. शेतकरी वर्गात समाधानाचे आनंदाचे वातावरण आहे. अध्यक्ष महोदय, नदीजोड प्रकल्प योजना, ठिबक सिंचन यासारख्या अनेक उपाययोजनांनी पाण्याचा वापर कमी होऊन अगदी कमी पाण्यावर अधिक उत्पादन तंत्रज्ञानामुळे घेणे शक्य झाले. अध्यक्ष महोदय, राज्यातील मोठा सिंचन प्रकल्पाची गती पाहता वैनगंगा, पेनगंगा, नळगंगा प्रकल्पामुळे जवळपास 10 लाख एकर क्षेत्र ओलिताखाली आले. अध्यक्ष महोदय, दुसरं नाव कोणाचं? नार पार गिरणा योजना, तापी मेगा लिंक, दमनगंगा, फुगले योजना यामधून लाखो शेतकऱ्यांना स्थायी सिंचनाचा लाभ होत आहे. अध्यक्ष महोदय, अशी अनेक उदाहरणे आपल्याला देता येतील. अध्यक्ष महोदय, विशेष म्हणजे ही फक्त कागदी योजना नाही तर 2300 कोटीहून अधिक निधी या वितरित करून प्रत्यक्ष अंमलबजावणी देखील सुरू केली. अध्यक्ष महोदय, शासनाच्या प्रधानमंत्री पीक विमा योजना अधिक कार्यक्षम बनवण्यात आली आहे. विमा क्लेम वेळेवर मिळावा यासाठी डिजिटल डेटा संकलन, ड्रोनद्वारे पंचनामे, मोबाईल ॲप्सचा वापर यामुळे पारदर्शकता आली आहे. अध्यक्ष महोदय, आणि वेळेत शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळण्यास मदत होत आहे. अनेक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना 2000 कोटीपेक्षा जास्त विमा भरपाई मिळालेली आहे. अनुसक्षेसाठी सरकार खत पुरवठा, बियाण्याचे अनुदान आणि माती परीक्षण यंत्रणा सुद्धा अधिक सक्षम करत आहे. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, तुम्हाला येत्या 24-25 रब्बी हंगामासाठी आपल्या सरकारने पूर्ण तयारी केली आहे. सोयाबीन, तूर, चना, ज्वारी, कापूस यासारख्या पिकाच्या बियाण्याचा पुरवठा वेळेवर होतो आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा आणि जास्तीत जास्त त्यांनी पिकवलेल्या मालाला भाव मिळावा यासाठी सरकारी खरेदी केंद्राची संख्या वाढवली. अध्यक्ष महोदय, ई नाम मार्केट प्लॅटफॉर्ममुळे शेतकऱ्यांना थेट बाजारपेठ मिळते आहे. यातून दलालाची व्यापाराची साखळी तुटते आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे आपण पिकवलेला माल स्वतः थेट बाजारात नेऊन विकता येत आहे. अशा अनेक शेतकरी हिताच्या योजना आपल्या शासनाच्या माध्यमातून राबवल्या जात आहेत. अध्यक्ष महोदय, मातोश्री पांदन रस्ते योजना ही योजना शेतकऱ्याच्या जीवनात दळणवळणाची एक नांदी ठरली आहे. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात अंतर्गत शेत रस्त्यांचा प्रश्न सुटला असून हजारो शेतकऱ्यांचे डांबरीकरण व सिमेंट काँक्रिटीकरण सुरू आहे. अध्यक्ष महोदय, आज अनेक खेड्यापर्यंत व शहरापर्यंत शेतकऱ्यांनी पिकवलेला माल थेट बाजारामध्ये पोहोचतो आहे. याचे संपूर्ण श्रेय सरकारला जाते. अध्यक्ष महोदय, पांदन रस्त्यामध्ये करतेवेळेस फक्त मला एकच सरकारला विनंती करायची आहे. खूप असे रस्ते अडवले जातात आणि रस्ते वेळेवर होत नाही. त्यासाठी 4 लोकांची एक कमिटी तयार करावी. त्यामध्ये तहसीलदार, BDO आणि DSP लेवलचा एक अधिकारी आणि आमदार त्या भागाचा असावा, जेणेकरून तुरंत त्याच टायमाला विचार घेतला म्हणजे निर्णय घेता येतील. अध्यक्ष महोदय, कृषी प्रक्रिया उद्योगासाठी वीज, पाणी, रस्ते अशा पायाभूत सुविधा उभारल्या जात आहेत. यातून उद्योग निर्मिती होऊन
तरुण वर्गाच्या हाताला काम मिळण्यास मोठ्या प्रमाणात मदत झाली आहे व सौर ऊर्जा आणि शाश्वत शेती. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री आणि कृषी पंप योजना अंतर्गत हजारो शेतकऱ्यांना सौर पंप देण्यात आले आहेत. अध्यक्ष महोदय, यातून ज्या शेतकऱ्याकडे विजेचे कनेक्शन त्यांच्या शेतापर्यंत पोहोचू शकत नाही अशा शेतकरी वर्गासाठी ही योजना वरदान ठरत आहे. अध्यक्ष महोदय, शेतकरी कधीही पंपाचे बटन दाबून शेतीला पाणी देऊ शकणार आहे. त्यामुळे विजेची अपुरती, अनियमितता यामुळे होणारी पिकाची हानी आता टाळता येईल. अध्यक्ष महोदय, राज्याने 15,000 मेगावॉट सौर ऊर्जा निर्माणाचे उद्दिष्ट ठेवले आहे. यामुळे एकीकडे ऊर्जा निर्मिती, दुसरीकडे पर्यावरण रक्षण साधले जात आहे. अध्यक्ष महोदय, याचे फायदे म्हणजे विजेवरील खर्चात बचत, रात्र पाण्याची गरज नाही आणि श्वासक उत्पादन वाढण्यास मदत झाली आहे. डिजिटल शेती व स्मार्ट तंत्रज्ञानाचा वापर करून आज एकरी जवळजवळ 70 ते 80 टन ऊसाचे उत्पादन आपल्या बळीराजाने घेतले. उदाहरण आपले ऐकले. अध्यक्ष महोदय, मार्गरेट 2.0 सारख्या उपक्रमाद्वारे शेतकऱ्यांना डिजिटली सशक्त केले जात आहे. ड्रोनद्वारे फवारणी, GIS मॅपिंग, स्मार्ट सेन्सरचा वापर यामुळे उत्पन्नात वाढ होते. अध्यक्ष महोदय, शेतकरी आता मोबाईलवरून बाजारभाव पाहतो, बियाण्याचे आदेश देतो आणि सल्ला घेतो. ही एक शेती क्रांतीची आहे. आपल्या सरकारच्या तुम्ही ऑनलेग राहा आणि ती एक लक्षवेधी आहे ती राहिलेली राऊत साहेबांची, ती घेऊन घेऊ आणि पुन्हा तुम्ही कंटिन्यू करा. या बसा. लक्षवेधी क्रमांक 9 डॉक्टर नितीन राऊत. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 9. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, रेल्वे क्रॉसिंग वरील अत्यंत दोषपूर्ण असं फ्लायओव्हर ची रचना माझ्या मतदारसंघात झाल्याबद्दल मी या ठिकाणी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सध्याच्या शांतीनगर फ्लायओव्हरला जोडणारा जुना कामठी रोड कळमना ते राजीव गांधी नगर फ्लायओव्हर हा अत्यंत अरुंद व रुंदी आणि यू टर्न नसल्यामुळे वाहन चालकासाठी अतिशय धोकादायक ठरत आहे. अध्यक्ष महोदय, उड्डाण पुलाच्या डिझाईनमध्ये ॲक्च्युअल त्या ठिकाणी दोष आहे आणि वाहन चालक आणि तज्ज्ञ ही समस्या सोडवण्यासाठी सातत्यानं सुधारणात्मक उपाययोजना करण्याची मागणी त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीकडे करत आहेत. अध्यक्ष महोदय, सदर ओव्हरब्रिज, रेल्वे ओव्हरब्रिज हा 3 मतदारसंघातनं जातो. एक आमचे महसूल मंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री बावनकुळे साहेबांच्या मतदारसंघ त्या ठिकाणी येतो, कृष्णा खोपडेजींचा मतदारसंघ येतो, माझा मतदारसंघ येतो. अशा 3 मतदारसंघाला जोडणारा हा रेल्वे पूल आहे. अध्यक्ष महोदय, आणि या ठिकाणी त्या पुलाचं स्वतःचं लँडिंग नाही. ज्या वेळेला या पुलाची रचना त्या ठिकाणी डिझाईन तयार केली जात होती त्याच वेळेला त्या ठिकाणी कृष्णा खोपडे साहेब आणि आमची मागणी होती की त्या ठिकाणी असलेला जो रिंग रोडवरचा उड्डाणपूल आहे त्याच्याशी जोडून तुम्ही याला निर्माण करा. परंतु त्यावेळेला PWDनी काही ऐकलं नाही आणि त्या ठिकाणी आज तो खुला केला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्या नजरेस एक बाब आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, की सदर उड्डाणपुलामध्ये त्या ठिकाणी जेव्हा लोकांच्या आग्रहास्तव सुरू करण्यात आला त्यावेळेला तर पोलीस विभागाकडनं त्याची पाहणी करण्यात आली. हे 2024 मध्ये पूर्ण झालं आपला उड्डाणपूल आणि 1 किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल आहे. आणि पुलात जेव्हा करायचा होता त्यावेळेला आताचे विद्यमान पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी स्वतः त्याची मोक्का पाहणी केली आणि तत्पूर्वी त्या ठिकाणी मिस्टर चटर्जी, अर्चित चांडक हे DCP ट्रॅफिक यांनी और त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्या उड्डाणपुलाची पाहणी केली होती. अध्यक्ष महोदय, आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की सुरक्षितेच्या दृष्टीने राईट आर्म आणि लेफ्ट आर्म तसेच कावळापेठ जंक्शन येथे जड वाहनाकरिता पुरेशी जागा नाही. जड वाहनाचं सोडा. अध्यक्ष महोदय, जेव्हा तक्रार माझ्याकडे आली तर मी मंत्री महोदय आपणास सांगू इच्छितो की मी स्वतः त्या ठिकाणी गेलो आणि स्वतः 2 वेळेला पाहणी केली. एकदा दिवसा लोक असताना त्यावेळेला ट्रॅफिक असताना आणि रात्रीला ट्रॅफिक कमी असताना. तर त्या ठिकाणी रेडियसच चुकलेला आहे आणि त्यामुळं
तो जंक्शन जो झालाय तो जंक्शन एक प्रकारे वाहतुकीस प्रतिबंध करणारा जंक्शन झाला फॅन आणि त्या ठिकाणी त्या आता फॅनिंग करायच्या सूचना आहेत. पोलीस आयुक्तांनी सूचित केल्यानुसार डॉक्टर सुदीप चटर्जी प्रादेशिक व्यवस्थापक व रस्ता सुरक्षा तज्ज्ञ यांनी सुद्धा त्याची पाहणी केली आणि शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म मेजर्स करण्याबाबत सूचना केलेली आहे. अध्यक्ष महोदय, खरं पाहिलं तर उड्डाणपुलाची निर्मिती करत असताना याची आपण काही मानकं असतात, IRC ने ते मानकं ठरवून दिलेले असतात, परंतु ते मानकाचं सुद्धा या ठिकाणी अध्यक्ष महोदय पालन करण्यात आलं नाही आणि सरकारचा फार मोठा निधी या ठिकाणी नष्ट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. त्यामुळं या कावळापेठ उड्डाणपुलाला जोडणारा जंक्शनचे रेडियस ऑफ कर्व्स आहेत दोन्ही बाजूनी आणि ड्राइंग जे आहेत त्या दुरुस्ती करणं अत्यंत गरजेचं आहे. तर माझ्या या ठिकाणी 6 मागण्या आहेत अध्यक्ष महोदय माननीय मंत्री महोदयांना. पहिला प्रश्न माझा असा आहे की या सदोष उड्डाणपुलाची दखल संबंधित विभागाने घेतली काय. दुसरी त्या ठिकाणी आहे की जर उड्डाणपुलाची रचना ट्रॅफिक पोलीस आणि तिथल्या लोकांच्या तक्रारीवरून आणि ऍक्च्युअल टेक्निकल लोकांनी पाहणी केल्यानंतर जर दोषपूर्ण असेल तर त्यात सुधारणा केली जाणार आहे का आणि केली जाणार असल्यास ती कधी करण्यात येईल आणि त्याला किती कालावधीत लागेल हा तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न आहे ज्या संबंधित अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं ही डिझाईन दोषपूर्ण ठरली त्यांच्यावर काय कारवाई करणार किंवा सरकार कारवाई करणार आहे का. आणि त्या ठिकाणी 5वा प्रश्न आहे की कुठल्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये म्हणून तातडीची अंमलबजावणी त्या ठिकाणी कोणती केली जाणार आहे. कारण पोलिसांनी सांगितलं पोलिसाला ट्रॅफिक पोलिसला उभं राहायला सुद्धा जागा नाही त्या ठिकाणी. आणि 6वा प्रश्न असा आहे की त्या क्षेत्रातील जनतेची मागणी आहे की टी पॉइंट रचनेऐवजी वाय शेप रचना अस्तित्वात आणावी जेणेकरून संबंधित विभाग त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन करू शकेल. तर ही कारवाई त्या ठिकाणी होणार आहे का हे प्रश्न माझे आहेत अध्यक्ष. मंत्री महोदय. अध्यक्ष महाराज, कोपडे साहेब मंत्री महोदय उत्तर देते देऊ द्या. एकच त्यांनी बोलू दे मग एकत्र. थोडक्यात प्रश्न घ्या. अध्यक्ष महोदय, आज लक्षवेधीच्या माध्यमातून नितीन राऊत साहेबांनी हे महत्वपूर्ण लक्षवेधी या ठिकाणी टाकली आहे. कावरापेठ उड्डाणपूल, शांतीनगर कावरापेठ आणि राजीव गांधी नगर कळमना मार्गाचा हा महत्वपूर्ण हा उड्डाणपूल आहे. या उड्डाणपुलाला आमचे नेते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांनी 305 कोटी रुपये CRF फंडातून त्या ठिकाणी दिले आहे आणि त्या उड्डाणपुलाच्या एका भागाचं एक भाग सुरू बी झाला आहे आणि दुसरं टर्निंग पॉइंट मध्ये काही तांत्रिक अडचणी त्या ठिकाणी आलेल्या आहे. आणि म्हणून मंत्री महोदय त्यावेळेस जेव्हा हा ड्रॉइंग बनत होता त्यावेळेस आम्ही स्वतः सूचना केली होती. साइडवर आर्किटेक्ट बी होते, मुख्य अभियंता होते, अधीक्षक अभियंता होते, कार्यकारी अभियंता होते. कोपडे साहेब प्रश्न घ्या. आपण सांगतो सर, डिजिटल मध्ये मंत्री महोदयांना बी माहीत पडलं पाहिजे. त्यावेळेस सगळे अधिकारी उपस्थित असताना मी त्यांना सांगितलं होतं का कावरापेठवरून डायरेक्ट तुम्ही कळमना ब्रिजला जोडा आणि कळमना ब्रिजवरून डायरेक्ट पटेल लॉन टू उत्तर नागपूर टू कामठीला हा ब्रिज जाईल. परंतु आपल्या अधिकाऱ्यांनी, कारण आम्ही इंजिनियर नाही आहोत आणि त्याच्यामुळे आमच्या अधिकाऱ्यांनी ते पत्र आमचे साईड ट्रॅक केले, दिलेल्या सूचना बी साईड ट्रॅक त्या ठिकाणी केला आणि पुलाची कशी अमाऊंट वाढावी, पूल वरतून कसं जावं त्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणी त्या ब्रिजचं डिझाईन तयार केलं. अध्यक्ष महोदय, ब्रिज हा फार महत्त्वपूर्ण ब्रिज आहे. कारण नितीन राऊत साहेबाला बी माहित आहे, आम्ही लहान असताना ते बी अनेक वेळा त्या ब्रिजवरून गेलं, खालतून गेलं असाल घंटा 2-2 घंटे आम्ही त्या ठिकाणी थांबत होतो. आणि जेव्हा
आमची जेव्हा सरकारमध्ये जेव्हा 2019 आम्ही आमच्या भारतीय जनता पक्षाच्या अजेंड्यामध्ये हा विषय घेतला होता, कारण हे ब्रिज बनवणं अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणून गडकरी साहेबांनी 305 कोटी रुपये CRF फंडातून त्या ठिकाणी दिले. आणि म्हणून माझी नितीन राऊत साहेबांना विनंती आहे का आज आपण या ठिकाणी बोलत आहात, आपण अनेक वर्ष काँग्रेस सरकारमध्ये मंत्री राहिले, अनेक वर्षापासून आपण आमदार आहे, आपल्या निर्वाचन क्षेत्रातला तो ब्रिज आहे, परंतु आपण आजपर्यंत त्या ब्रिजसाठी काहीच केलं नाही. आणि म्हणून गडकरी साहेबांनी नागपूर शहराच्या जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून अरे ऐकून तर घ्या, अरे ऐकून तर घ्या साहेब, अरे अध्यक्ष आपण प्रश्न महोदय विचारा. जरा ऐकून तर घ्या, मंत्री महोदय त्याची उत्तर ऐकून घ्या देतील. ना. अध्यक्ष महोदय ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना. 50 वर्ष यांचे राज्य होतं, 50 वर्ष अध्यक्ष महोदय यांचे राज्य होतं आणि ऐकून घ्या. प्रश्न विचारा, आपण आता काँग्रेसवाल्यांनी जरा ऐकण्याची क्षमता बी ठेवली पाहिजे. प्रश्न विचारा. काँग्रेसवाल्यांनी ऐकण्याची जरा क्षमता बी ठेवली पाहिजे. प्रश्न विचारा, प्रश्न. स्पेसिफिक प्रश्न विचारतो अध्यक्ष महोदय. मंत्री महोदय उत्तर द्या स्पेसिफिक आपण. प्रश्न विचारतो. मंत्री महोदय, मंत्री महोदय. नितीन राऊत साहेब, मंत्री महोदय, उत्तर 50 द्या. वर्ष काही केलं नाही. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय ज्या ब्रिजच्या बाबतीमध्ये उत्तर घेऊ परत देतो तुम्हाला संधी. नितीन राऊत राऊत साहेब आपल्याला साहेबांनी संधी देतो, फक्त उत्तर घेऊ. आणि मान्य खोपडे साहेबांनी तो उल्लेख आपल्याला केला. संधी देतो, फक्त उत्तर घ्या आणि मग 2 ब्रिज अध्यक्ष महोदय बर ठीक आहे. या ठिकाणी मंत्री महोदय त्यांची हरकत आहे. महोदय, या ठिकाणी माझी हरकत अशी आहे की हा कोणत्याही पक्षाचा संबंध नाही. या ठिकाणी पक्षाचं नाव घेण्याचं काही कारण नाही. आणि उरला प्रश्न नितीन राऊतनी काय केलं. अध्यक्ष महोदय, ज्या रिंग रोडवरील ब्रिजची गोष्ट करतात, ज्या ब्रिजला जोडण्याचं या ठिकाणी मांडलं आमच्या सन्मान्य सदस्य महोदयांनी, तो ब्रिज सुद्धा काँग्रेसच्या काळामध्ये विलासरावजी देशमुख असताना त्या ठिकाणी बनवण्यात आला. अध्यक्ष महोदय, ती रिंग रोड सुद्धा त्यावेळेला काँग्रेसच्या काळात बनलेली अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, याच्यापूर्वी जो 10 नंबर त्या ठिकाणी कमाल चौकातला जो ब्रिज जात होता यांच्या मतदारसंघाला जोडणारा, तो सुद्धा काँग्रेसच्या सरकारने बनवलेला होता. अध्यक्ष महोदय, त्यामुळं पक्ष म्हणून कोणतं नाव न घेता, आम्ही तर घेतलं नाही. त्या ठिकाणी मला माहिती आहे की आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजींनी निधी दिला आणि निधी देऊन त्या ठिकाणी त्या ब्रिजचं काम त्या ठिकाणी सुरू केलं. मुद्दा या ठिकाणी टेक्निकल आहे. अध्यक्ष महोदय, जरी आम्ही टेक्निकल नसलो, आम्हाला जर टेक्निकल समजत नसलं, परंतु डिझाईन चुकली हे तर समजतं त्या ठिकाणी. अध्यक्ष महोदय, त्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न उपस्थित केला. म्हणून माझी सन्मान्य सदस्य आमच्या मित्राला विनंती आहे की तुम्ही पक्ष काढू नका. या ठिकाणी विकासाच्या बाबतीत पक्षाचा संबंध नसतो. ठीक आहे. मंत्री महोदय उत्तर द्या. आपण मंत्री महोदय घेऊ, उत्तर घेऊ द्या ना. खोपडे साहेब उत्तर घेऊ द्या. परत बोलायला संधी देतो. परत उत्तर घ्या. साहेबांकडून अपेक्षा होती का ते या सभागृहामध्ये गडकरी साहेबांचे अभिनंदन करतील. नंबर 1, या डिझाईन मध्ये जे काही डिपार्टमेंटनी जे काही आर्किटेक्टच्या माध्यमातून डिपार्टमेंटच्या माध्यमातून जे टर्निंग पॉइंट त्यांनी केलं ते चुकीचं केलं आहे. त्याच्यावर आपण चौकशी करणार का? आणि आजच्या आज 20.85 कोटी रुपये 20 करोड 85 लाख रुपये जे रिवाइज इस्टिमेट दिलेला आहे. 2 दिवस पहिले गडकरी साहेबांनी बैठक घेतली. पालकमंत्री नागपूरचे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यावेळेस त्यांनी म्हैसकर मॅडमले फोन मारून अप्पर मुख्य सचिवालय का तातडीने याला आपण मान्यता द्या. मंत्री महोदय, आजच्या आज आपण याला मान्यता देणार का? आणि ज्यांनी हे चुकीचं डिझाईन केलं आहे, जो कोणी अधिकारी असेल त्याच्यावर आपण कारवाई करणार का? धन्यवाद. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, जो उल्लेखित मान्य नितीन राऊत साहेबांनी आणि मान्य खोपडे साहेबांनी केला, हे 2 ब्रिज आहेत अध्यक्ष महोदय. आणि हे दोन्ही ब्रिज ज्याचा उल्लेख झाला ते सन्मान्य नितीनजी गडकरी साहेबांनी CRF फंडातनं हे ब्रिज मंजूर करून दिलेत. एक ब्रिज अध्यक्ष महोदय शांतीनगर कावळापेठ रेल्वे क्रॉसिंगवर
साधारण जी रक्कम आहे ती 125 कोटीचा एक ब्रिज आहे आणि दुसरा जो आहे कळमना ते राजीव गांधी नगर येथे रेल्वे क्रॉसिंगवर 180 कोटीचे असे 2 ब्रिज CRF मधनं मान्य गडकरी साहेबांच्या सहकार्यातनं आणि त्यांच्यामुळं मंजूर झाले. ही दोन्ही ब्रिजचं अध्यक्ष महोदय जो आज विषय इथं मांडला की त्या ब्रिजचं जे वळायचं आहे म्हणजे ज्या ठिकाणी डिझाईन आहे त्यामध्ये थोडं जे वळण्यासाठी जे वाहनं वळण्यासाठी अडचणीचं किंवा वाहतुकीच्या दृष्टीनं जे जंक्शन जे आहे ते योग्य नाही आहे आणि अध्यक्ष महोदय त्याप्रमाणे जे मला वाटते गडकरी राऊत साहेबांनी 5 प्रश्न विचारले तर त्यातलं या ब्रिजचं आपण दुरुस्तीचं काम जे आहे हे पूर्वीच प्रस्तावित विभागाने केलं होतं. त्याचा उल्लेख खोपडे साहेबांनी केला की 20 कोटीचं काम हे प्रस्तावित होतं नवीन जे रुंदीकरण करायचे दोन्ही ब्रिजचं मिळून. आणि पहिली गोष्ट अध्यक्ष महोदय यामध्ये आपण कुठेही नवीन निधी खर्च करत नाही आहे. जुनं जे काम आहे त्याच्यातल्याच शिल्लक निधीतनं हे 20 कोटीचं काम आपण करतोय आणि या 20 कोटीच्या कामाला यापूर्वीच मंजुरी गडकरी साहेबांनी जी बैठक घेतली त्याप्रमाणे विभागानं दिलेली आहे. आता जे रुंदीकरण अध्यक्ष महोदय होणार आहे ते कावळापेठ ROB जो आहे त्याचं सध्याची जी रुंदी आहे त्या जंक्शनची ती 14.81 मीटर आहे आणि जी आता होणार आहे ती 26.61 मीटरची रुंदी आता आपल्याला त्या ठिकाणी आपण या कामातनं करणार आहे. आणि दुसरा जो राजीव गांधी ROB आहे जो रिंग रोडचे जे आहेत त्या ठिकाणी सुद्धा सध्याची जी रुंदी अध्यक्ष महोदय जी आहे ती 7.25 मीटरची आहे आणि जे आपण या 20 कोटीतनं ह्याची जी रुंदीकरण ज्याला आपण फॅनिंग म्हणतो ते जे करणार आहे ते 21.71 मीटर आणि 22.55 मीटर हे आपण रुंदीकरण त्या ठिकाणी करणार आहे ज्याच्यामुळं वाहतूक जी आहे ही आज अडचण येते आहे जी वस्तुस्थिती आहे ती वाहतुकीची अडचण दूर होईल. त्याच्यामध्ये अपघात वगैरे असे कुठलेही प्रकार होणार नाहीत. त्याचबरोबर हे डिझाईन करताना ज्या अधिकाऱ्यांनी हे डिझाईन केलं दोन्ही माननीय राऊत साहेबांनी आणि खोपडे साहेबांनी पण हे केलं किंवा डिझाईन सदोष झालं होतं किंवा लोकप्रतिनिधींनी सूचना करून पण डिझाईन बदललं गेलं नाही लक्ष दिलं गेलं नाही तर त्या तत्कालीन जे कोणी डिझाईन करणारे अधिकारी असतील त्यांची CA माध्यमातून पूर्ण ही डिझाईन करताना काय चुका झाल्या कशा चुका झाल्या याची पूर्ण सखोल माहिती घेऊन त्यांचा जो रिपोर्ट आपल्याकडे येईल त्याप्रमाणे आपण त्याच्यावर अध्यक्ष महोदय निर्णय जो असेल तो विभागाकडनं केला जाईल. सन्माननीय सदस्य प्रवीण दटके. भाऊ तुम्ही सगळ्यात शेवटी बोला समारोप करा. अध्यक्ष महोदय मान्य कृष्णाभाऊ आणि मान्य राऊत साहेबांनी प्रश्न विचारला ते पूर्व नागपुरातनं उत्तर नागपूरकडे जाणारे ब्रिज आहेत पण याचं सगळं नुकसान मध्य नागपुरातल्या लोकांना होत आहे. दही बाजाराला एक मोठा पूल बांधला तो पूल सरळ इतवारी रेल्वे स्टेशन म्हणजे आताचं नेताजी सुभाषचंद्र बोस रेल्वे स्टेशन तिथे चाललाय. तिथून एक दर्गा किंवा मस्जिद वाचवण्याकरता त्या पुलाच्या अंडरपासचं डिझाईन बदललं आणि त्या अंडरपासमध्ये आता फक्त अतिक्रमण आहे. लोकांच्या 4 व्हीलर पार्क होतात. त्या राऊत चौकातनं इतवारी रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यावर कोणालाही जाता येत नाही. त्यामुळे तिथे एका वेगळ्या रस्त्याची गरज आहे. ते पण डिझाईन चुकलं आहे. मान्य कृष्णाभाऊ इथे बसले आहेत मान्य नितीन राऊत साहेब आहेत त्यांना हे माहिती आहे. त्यामुळे या डिझाईनमध्ये आपण काही फेरफार करून मध्य नागपुरातले जे लोक उत्तर नागपूर आणि पूर्व नागपुरात जातात किंवा इतवारी रेल्वे स्टेशनवर जातात त्या डिझाईनमध्ये आपण काही फेरफार करून तिथे नवीन एक चौक तयार करावा लागतो आहे तो आपण करणार आहोत का. नंबर 1. नंबर 2 जो ब्रिज बिनाकीला उतरतो बिनाकीला त्या बिनाकीच्या उजव्या भागातनं जे नागरिक त्या ब्रिजवर चढतात ते सगळे रॉंग साईड चढतात आणि रोज ऍक्सिडेंट होतात. 10,000 घर आहेत. 10,000 घरांना मुख्य रस्त्यावर यायला कुठलाच लीगल रस्ता नाही. ते सगळेजण रॉंग साईड त्या ब्रिजवर येतात त्यामुळे रोज ऍक्सिडेंट होतात. परवा मान्य नितीनजींचा मी आभार व्यक्त करतो की नागपुरात या सगळ्या विषयांकरता त्यांनी नियोजन भवनला बैठक घेतली. याच्यावर तिथे
7 दिवसात त्यांनी रिपोर्ट द्यायला सांगितला होता, तो PWD डिपार्टमेंट देईल का? आणि माझी आपल्याला आपल्या माध्यमातून माननीय अध्यक्ष महोदय, माननीय राजेसाहेब याचे मंत्री आहे, फार स्थितप्रज्ञ आणि शांतपणे ऐकून घेणारा मंत्री आहे, म्हणून मी त्यांचा धन्यवाद देतो. पण प्रश्न घ्या. चांगले नाही, पण साहेब ज्या PMCना आपण डिझाईन देतो आणि जिला प्री आणि पोस्ट काम देतो त्यांची जबाबदारी असते हे सगळं डिझाईन नीट करण्याची. पण PWDत काय होतं, डिझाईन करणारा वेगळा आणि तो राबवणारा वेगळा असतो, त्यामुळे या सगळ्या भानगडी होत आहेत. अनेक ठिकाणी डिझाईन चुकल्यामुळे नागरिकांना त्रास होतोय, पाणी साचत आहे, मोठे मोठे तलाव साचत होते. मी माननीय नितीनजींना धन्यवाद देईल की PWDने किती पैसे नागपुरात दिले हा वेगळा विषय, पण CRFच्या माध्यमातून नागपुरात जो काही पैसा आला तो माननीय नितीनजींमुळे आला. आणि ठीक आहे, विकास कामांवर राजकारण करायचं नाही, पण मोठ्या दिलानी सगळ्यांनी माननीय नितीनजींचं धन्यवाद दिलं पाहिजे, कारण त्यांनी कधी काँग्रेसचं का भाजपचं पाहिलं नाही, निधी सगळ्यांना दिला. पण विरोधी पक्षातल्या नेत्यांकडनं वारंवार आरोप होत असतील ते आरोप उचित नाही. त्यामुळे विकास कामात आम्ही काय, त्यांनी कोणी राजकारण करू नये, पण हे जे डिझाईन चुकले आहेत, ज्यांनी हे चुकवले, ज्या अधिकाऱ्यांची जबाबदारी होती त्यांच्यावर सी नाही साहेब, सी त्यांच्यापैकी एक आहे. त्यामुळे सचिव स्तरावर आपण ही चौकशी समिती लावणार आहोत का? आणि हे सगळे डिझाईन जे जे चुकले आहेत, बिनाकी पूल साहेब 10,000 लोकांची वस्ती आहे, 10,000 घरं आहेत, त्यांना जायला रॉंग साईड रस्ता आहे, उचित रस्ता नाही, फक्त डिझाईन चुकल्यामुळे. त्यामुळे अशा सर्व पुलांच्या डिझाईन आपण चेक करणार आहोत का, त्या दुरुस्त करणार आहोत का, आणि या सर्व अधिकाऱ्यांवर सचिव स्तराची चौकशी लावणार आहोत का? अध्यक्ष महोदय, प्रवीण भाऊंनी जे इथं मुद्दा मांडला की वाहतूक सरळ करण्यासाठी किंवा सुरळीत करण्यासाठी जंक्शन करण्याची गरज आहे, किंवा जे डिझाईन चुकलंय, काही ठिकाणी त्यांनी सांगितलं की उलट्या बाजूनं लोक येतात का, तर त्यांना रोडच नाही आहे. तर या बाबतीमध्ये 100% प्रवीण भाऊ म्हटले तसं वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि लोकांची सुरक्षितता राहण्यासाठी जे डिझाईनमध्ये बदल करणं गरजेचं असेल ते बदल चांगल्या एजन्सीला नेमून, म्हणजे ज्यांनी डिझाईन चुकवलंय त्यांना न करता चांगल्या एजन्सीला किंवा सीईनच्या माध्यमातून हे करून योग्य पद्धतीनं त्याचं सुरळीत असं डिझायनिंग परत केलं जाईल, ज्याच्यामुळं परत परत असे विषय उद्भवणार नाहीत. त्यांनी जो दुसरा उल्लेख केला की PMC आणि अधिकाऱ्यांचं, तर त्या बाबतीत मी आधीच सांगितले की CE लेवलवरनं आम्ही PMCच्या कामाच्या बाबतीत पण माहिती घेऊ. अधिकाऱ्यांनी पण याच्यामध्ये दुर्लक्ष केलं असेल किंवा अधिकाऱ्यांनी पण दिलेल्या सूचना मान्य केल्या नसतील तर त्यांच्यावर पण जी कार्यवाही असेल ती केली जाईल. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे एक उल्लेख केला की गडकरी साहेबांच्या बाबतीत माझं तर म्हणणं आहे अध्यक्ष महोदय, आपल्याला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की नुसतं नागपूरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोट्यावधीचा निधी गडकरी साहेबांनी आपल्याला संपूर्ण महाराष्ट्राला दिला आहे. त्यामुळे नुसतं नागपूरपुरतंच काही गडकरी साहेबांचा निधी आला असं नाही, किंवा त्यांचं पण संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी निधी आपल्याला सर्वांना दिलाय. त्यामुळे नक्कीच महाराष्ट्र हा रस्त्याच्या बाबतीत, पुलांच्या बाबतीत गडकरी साहेबांचं नेहमीच आभार मान. चला पुढे जाऊया, आता चर्चा करू. राऊत साहेब आपल्याला 2 वेळा झालोय, आता पुढे नाही. लक्षवेधी मग 10 नंबर लक्षवेधी सांगितलं गेलं की पुढे ढकलण्यात आलेली आहे, त्यामुळं अहो मगाशी सांगितलंय बाळासाहेब, मगाशी सांगितलंय. चला चर्चा चालू करूया. हा राऊत साहेब शॉर्ट मध्ये घ्या. अध्यक्ष महोदय, मी धन्यवाद देऊ इच्छेन आपल्या वतीनं राजे साहेबांना, मंत्री महोदयांना, आणि प्रवीण दटकेंनी सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं तिथली व्यथा मांडली. परंतु या ठिकाणी जे सांगण्यात आलं, मी कधी सन्माननीय नितीन गडकरी साहेबांच्या विरोधात या ठिकाणी बोललो नाही, पहिली बाब. आणि नितीन गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी निधी दिला ही चांगली बाब आहे, त्याचं स्वागतच केलं पाहिजे, त्यात काय विरोध करण्याचा बाब नाही. पण निधी देत असताना जेव्हा त्या डिझाईनची प्रेझेंटेशन होते ती प्रेझेंटेशन त्यांच्या समोर झाली होती ना, आणि आपणच त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं होतं. सन्माननीय खोपडे साहेबांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलं होतं
की रिंग रोडला जोडणारं त्या ठिकाणी पाहिजे, तरी तत्कालीन डिझाईन बनवणाऱ्यांनी ते ऐकलं नाही. त्यामुळे त्या डिझाईन ज्यांनी कोणी केली दोषपूर्ण त्यांच्यावर कारवाई होणार की नाही. आणि प्रवीण दटकेजींनी जे म्हटलं की सचिव स्तरावर चौकशी झाली पाहिजे, ती चौकशी आपण या ठिकाणी करणार आहात काय? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, कार्यवाहीच्या बाबतीत आणि चौकशीच्या बाबतीत मी बोलायला सांगितलंय आणि नक्कीच लोकप्रतिनिधींच्या सूचना ज्या आहेत ह्या ज्या त्या वेळेला अधिकाऱ्यांनी विचारात घेतल्या पाहिजेत. आणि एक दुसरं अध्यक्ष महोदय आहे की या पुलाचं बांधकाम हे ज्यावेळेला आपण तयार केलं त्यावेळेला PWD आणि रेल्वे, कारण यामध्ये रेल्वेचा बहुतांश, त्यामुळे त्या दोन्हींचं, कारण काही ठिकाणी थोडी जागा म्हणावी तशी पण आपल्याला उपलब्ध नव्हती. पण आता सगळ्यात महत्त्वाचा अध्यक्ष महोदय काय की वाहतूक सुरळीत होण्याच्या दृष्टीनं आपण जो खर्च करतोय म्हणजे 20 कोटी रुपये जे आहेत हे काय आपण नव्यानं देत नाही आहे, आयत्या ह्याच्यातनंच करतोय, आहे त्या सेव्हिंगमधनंच होतंय. आपण काही नवीन काय त्याला निधी मंजूर करून किंवा वाढीव खर्च करतोय आहे या कामावर असं नाही. पण डिझाईनच्या बाबतीमध्ये आणि सदोष जे काही त्यामध्ये झाले त्याची चौकशी हे सीई राऊत साहेबांना माहिती आहे, सीई सुद्धा जबाबदार अधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण माहिती चौकशीची जी असेल ती संबंधित यंत्रणा दोन्ही अधिकारी असतील आणि आपली जी PMC असेल यांच्याबद्दल घेऊ आणि त्याबद्दल जिथं चुकले असतील तिथं कडक कार्यवाही केली जाईल. ठीक आहे, चला पुढे जाऊ आता. स्वतः तुमचं पॉइंट ऑफ एक घ्या एक घ्या. चला अध्यक्ष महोदय. स्वतः 1 मिनिट. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून. चला अध्यक्ष महाराज, आपलं पॉइंट ऑफ प्रोसिजर माझा असं आहे अध्यक्ष महाराज की लक्षवेधी किंवा प्रश्न जेव्हा सभागृहात आपल्या रेकॉर्डवर येतं ते हाऊसची प्रॉपर्टी होते अध्यक्ष महाराज. सन्मानित सदस्य उपस्थित नाही म्हणून आम्ही ते घेणार नाही असं नाही. आणि आता नियमाला आपण बगल द्यायला निघाला असेल तर मला माहिती नाही, आपल्यावर आम्ही काही आरोप करू शकत नाही. पण 10 नंबरच्या लक्षवेधीमध्ये आपल्याला कोणी उभं व्हायला आणि त्याला प्रश्न विचारायला असेल तर ते लक्षवेधी घेतली पाहिजे. तुम्ही ढकलून काय, कारण की आपण मोठ्या मुश्किलनं सन्माननीय सदस्याचे या ठिकाणी लक्षवेधी लागतात. आता आलेलं आहे मग त्याला घेऊ का नाही देत, तुम्ही कशाला पुढे ढकलताय? मंत्री आहेत इथं. नानाभाऊ, सभागृहाचा मगाशी निर्णय झालेला आहे, ती लक्षवेधी पुढे ढकलण्यात आलेली आहे असं सांगितलं गेलं. आता नानाभाऊ, आपण आता पुढे गेलो म्हणलं परत माघारी नको. आपण आता पुढे गेलोय, निर्णय मगाशी दिलेला आहे, लक्षवेधी पुढे ढकलण्यात आलेली आहे. परत घेऊ ना आपण लक्षवेधी. हो, लक्षवेधी पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यावेळेला हा सभागृहाचा निर्णय होता, सभागृहाने त्यावेळेला पुढे ढकलण्यात आलेली आहे. स्वतःचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घ्या आपलं. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय एक महत्वाचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मला शेतकऱ्यांच्या विषयी अध्यक्ष महोदय अतिशय संवेदनशील विषय मांडायचा आहे. अध्यक्ष महोदय, चिखली तालुक्यामध्ये आणि प्रामुख्याने बुलढाणा जिल्ह्यातील घाटावरच्या सगळ्याच तालुक्यांमध्ये यावेळेला अतिशय चांगला आणि समाधानकारक पाऊस झालेला आहे. पिकं त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने बहरलेली आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, हुमणी नावाची एक अळी त्या ठिकाणी आहे. या अळीने शेतकऱ्यांचे जे पिकं रोपा अवस्थेत आहेत, कोळपणीच्या टप्प्यावरती आलेले आहेत, अशा या टप्प्यामध्ये या हुमणी अळीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या पिकांवरती हल्ला केलेला आहे. आणि ही जी हुमणी अळी आहे अध्यक्ष महोदय, ही पिकांच्या मुळाशी जाऊन पूर्ण पीक त्या ठिकाणी खाऊन टाकते. बऱ्याचशा भागांमध्ये सोयाबीनचं पीक हे पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. शेतकऱ्यांना दुबार पेरणी त्या ठिकाणी करावी लागलेली आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या या तक्रारी ऐकून कृषी विभाग त्या ठिकाणी आला आणि शास्त्रज्ञ सुद्धा आले. त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं, शेतकऱ्यांनी फवारणी केली, परंतु ही जी हुमणी अळी आहे याचा प्रादुर्भाव कमी होऊ शकलेला नाही. आणि विशेष म्हणजे अध्यक्ष महोदय,
पीक विम्यामध्ये सुद्धा या अळीने काही नुकसान जर शेतकऱ्यांचं केलं तर पीक विम्यामध्ये सुद्धा याचा कुठेही समावेश झालेला नाहीये. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये या अळीचा प्रादुर्भाव खूप वाढत आहे. गेल्या 2-3 वर्षाआधी सुद्धा अशाच पद्धतीने या अळीचा प्रादुर्भाव वाढला होता आणि हा फक्त बुलढाणा जिल्ह्यापुरता न थांबता हा बुलढाणा, अकोला, वाशिम जिल्ह्यापर्यंत त्या ठिकाणी गेला होता. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे शासनाला तुमच्या माध्यमातून की तत्काळ या हुमणी अळीने जे काही पिकांचं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे त्या ठिकाणी करण्यात यावे आणि या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण मदत द्यावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. शेवटचा ज्योतिताई, शॉर्ट मध्ये घ्या. धन्यवाद. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन, मदर डेअरी म्हणजेच मातृदुग्ध शाळा कुर्ला येथील जी जमीन आहे ती धारावी प्रकल्पासाठी हस्तांतरित करण्यात आलेली आहे आणि तिथे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना अधीक्षकाद्वारे 6 सप्टेंबर 2024 रोजी मौखिक नोटीस आली. भाऊ एक मिनिट ना, नोटीस आली की निवासस्थाने खाली करावीत. पण आता 8 जुलै 2025ला त्यांना लेखी पहिली नोटीस गेली आणि त्यांना सांगितले की 7 दिवसाच्या आत घरं खाली करावीत. आता पावसाचे दिवस आहेत, मुलांना शाळा कॉलेज ह्याचे सुद्धा ऍडमिशन होत नाहीयेत. अशा वेळी त्यांना 7 दिवसाच्या आत घरं खाली करणं हे असंवेदनशील आहे. त्यामुळे त्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा, त्यांच्यावर अन्याय होऊ नये आणि त्यांची ही जी नोटीस दिलेली आहे ती रद्द करण्यात यावी ही मी विनंती करते. पावसाळा असल्यामुळे हे होऊ नये ही विनंती करते आणि त्याची चर्चा चालू करायची आपल्याला. तशी आपण लोक ह्यांना सांगावं एवढी मी विनंती करते. धन्यवाद. चला चर्चा चालू करू. ठीक आहे ताई, सरकारने नोंद घ्यावी ताईंच्या निवेदनाची. चला चर्चा चालू करू आपण. सन्माननीय सदस्य रत्नाकर गुटे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. शेतकरी आता मोबाईलवरूनच बाजारभाव पाहतो, बियाण्याचे आदेश देतो आणि सल्ला घेतो. ही एक शेती क्रांतीच आहे अध्यक्ष महोदय. आपल्या सरकारचा उद्देशच आहे अध्यक्ष महोदय, शेतकरी आधुनिक बनवा, शेतीला विज्ञानाची जोड द्या, असे अनेक बोलण्यासारखे मुद्दे आहेत. अध्यक्ष महोदय, महिला बचत गटांना कृषी प्रक्रिया उद्योगामध्ये प्रशिक्षण व अनुदान देण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, यातून महिलांना सक्षम बनवणे व त्यांच्या हाताला रोजगार निर्मिती करून देणे, यातून महिला वर्ग स्वावलंबी होत आहे. अध्यक्ष महोदय, फळ प्रक्रिया, लोणचं, चटणी निर्मिती, दूध उत्पादन, यातून रोजगार निर्मिती होत आहे. अध्यक्ष महोदय, युवकांना कृषी उद्योजक बनवण्यासाठी स्टार्टअप इन ॲग्रिकल्चर उपक्रम राबवला जात आहे. सरकार केवळ रोजगार देत नाही तर रोजगार निर्मिती माता घडवत आहे. धोरणात्मक दृष्टिकोन व कार्यक्षम अंमलबजावणी करून युवकांना कृषी उद्योजक बनवण्याचा सरकारचा मानस आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने केवळ घोषणा केली नाही तर अंमलबजावणी प्रभावीपणे केलेली आहे. अध्यक्ष महोदय, निधी वितरित झाला आहे, यंत्रणा काम करत आहे आणि आता परिणाम दिसून येत आहे. अध्यक्ष महोदय, ही कामे महत्वाची राजकारण न करता शेतकऱ्याच्या डोळ्यात समाधान आणण्यासाठी केली जात आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने शेतकरी, महिला, युवक आणि ग्रामीण भागासाठी घेतलेले निर्णय हे काळाच्या पुढचा विचार करणारे आहेत. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला आत्मनिर्भर, आधुनिक व सशक्त बनवण्याचे हे स्वप्न आता प्रत्यक्षात उतरत आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे मी या सभागृहातील सर्व माननीय सदस्यांना विनंती करतो की आपण एकमताने या प्रस्तावाला पाठिंबा देऊन सरकारच्या सकारात्मक धोरणामागे खंबीरपणे उभा राहावं हे शेवटी सांगतो. माझा शेतकरी सशक्त झाला तरच महाराष्ट्र बळकट होईल आणि महाराष्ट्र बळकट झाला तर देश बळकट होईल. अध्यक्ष महोदय, मी आज या सभागृहामध्ये एक अतिशय महत्त्वाचा आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवनाशी निगडीत मुद्दा मांडत आहे. तो म्हणजे पंचायत समितीच्या माध्यमातून राबविल्या जाणाऱ्या विविध योजनांचा लाभ थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यावर जमा करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, विविध घरकुल योजनेअंतर्गत राज्यातील नागरिकांना घरकुलाचा लाभ मिळत आहे, त्यामुळे त्याला आपल्या हक्काचे घर मिळत आहे. तसेच मनरेगा अंतर्गत शेतकरी यांना सिंचन विहिरी दिल्या जात आहेत असल्याने सर्वसामान्य नागरिकासह शेतकऱ्यात समाधानाचे वातावरण आहे. अध्यक्ष महोदय, त्यामुळे मी सरकारचं अभिनंदन करतो आणि आभार सुद्धा व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, घरकुलाचे अथवा विहिरीचे मस्टर काढत असताना लाभार्थ्यांना अनेक गोष्टींना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या डायरेक्ट आपल्या खात्यावर डीबीटीद्वारे लोन दिलं पाहिजे, म्हणजे पैसे दिले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, आपण सर्वजण जाणतो की संजय गांधी योजना, श्रवण बाळ योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ पेन्शन योजना अशा अनेक सामाजिक सुरक्षा योजनेचा लाभ सरकार थेट लाभार्थ्याच्या खात्यावर जमा करत आहे. यामुळे लाभ वेळेवर मिळतो, मध्यस्थी माणसाची गरज राहत नाही आणि पारदर्शकता निर्माण होते. अध्यक्ष महोदय, थेट लाभार्थ्याच्या थेट खात्यावर निधी जमा झाल्यास
कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार, दलाली किंवा अपहार होण्याची शक्यता कमी असते. त्याचबरोबर लाभार्थ्यांना निधी वेळेत मिळाल्यास तो आपले काम नियोजित वेळेत सुरू करू शकतो आणि पूर्ण कामही करू शकतो. अध्यक्ष महोदय, लाभार्थी हा केंद्रस्थानी असतो. त्याच्या खात्यावर निधी जमा झाल्यामुळे तो आर्थिक निर्णय स्वयंपूर्ण घेऊ शकतो. जेव्हा शासन योजनेचा लाभ थेट देऊ लागते तेव्हा लोकांच्या सरकारवरील विश्वास अधिक दृढ होतो. अध्यक्ष महोदय, रोजगार हमी योजनेअंतर्गत विशेष मनरेगा अंतर्गत राबविल्या जाणाऱ्या योजनेचा उदाहरणार्थ सिंचन, विहीर, पांदण, रस्ते, घरकुल, बांधकाम, फळबाग लागवड, रेशमी लागवड इत्यादी योजनेचा लाभ थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यावर जमा केला जावा ही माझी आग्रहाची मागणी आहे. अध्यक्ष महोदय, राज्य सरकार सध्या विविध पदे आउटसोर्सिंगच्या माध्यमातून भरत आहे. मात्र जर हीच पदे थेट स्थानिक पात्र विद्यार्थ्यांकडून भरली गेली तर त्यातून पातळीवर मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते. अनेक युवक शिक्षण पूर्ण करून नोकरीच्या प्रत्यक्षात आहेत. कुठे साहेब बसा आपण पण. अहो काय आम्हाला एक 10 मिनिटं बोलू दिल्या जात नाही. अहो पुढे चालेल, बोला तुम्ही बोला. रोजगार निर्मिती होऊ शकते. अनेक युवक शिक्षण पूर्ण करून नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. अध्यक्ष महोदय, स्थानिक उमेदवाराकडे आवश्यकता, पात्रता, कौशल्य आणि सेवाभाव असूनही केवळ आउटसोर्सिंगच्या धोरणामुळे त्यांना संधी मिळत नाही. स्थानिक तरुणांना प्राधान्य दिल्यास केवळ रोजगार निर्मितीच नव्हे तर कामामध्ये पारदर्शकता, जबाबदारी व गुणवत्ता देखील वाढेल. त्यामुळे सरकारने स्थानिक तरुणांना संधी देणे धोरण तयार करावे, जेणेकरून सामाजिक व आर्थिक दृष्टिकोनातून या निर्णयाचा फायदा होईल. याबाबत काही योग्य निर्णय घेता येतील असे माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आज आपण ऊसाचं पीक घेतो. अध्यक्ष महोदय, ऊसाच्या पिकाला जर आपण बघितलं, FRP जेवढी मिळते त्याच्यापेक्षा FRP पेक्षा कमी भाव आज साखरेला भाव आहे. अध्यक्ष महोदय, मला एक विनंती करायची अध्यक्ष महोदय, कारण आपण जर बाजारामध्ये गेलो आणि आपण जर बर्फी म्हणा, काजू कतली म्हणा हे जर घ्यायचा जर विचार केला तर 700 आणि 800 हजार रुपये किमतीचे आहे. आणि साखर आपण 31 आणि 32 रुपये किलोने साखर बाजारात विकतो. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे यावरही सरकारनं निश्चित विचार करावा आणि कारखान्याला काही मदत होत असेल तर कारखाना निश्चित मदत करावी. अध्यक्ष महोदय, आणि शेवटी अध्यक्ष महोदय, या निर्णयाचा फायदा होईल याबाबत अनेक योग्य निर्णय घेता येतील अशी माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे. आणि निश्चितच साखरेला भाव जो आहे, परत एकदा म्हणजे आपल्याला विनंती करायची आहे, बाजारामध्ये जे पदार्थ विकले जातात त्या पदार्थाची जी किंमत आहे त्याच्या 1/3 पण किंमत साखरेची नाही. त्याच्यामुळे निश्चित या गोष्टीचा विचार करावा आणि सरकारने पुढे काहीतरी करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राहुलजी आहेर साहेब. देतो साहेब. आहेर साहेब, खोपडे साहेबांना दोन त्यांच्या मतदारसंघातला काय विषय 2 मिनिटात घ्या. अध्यक्ष महोदय, माझ्या पूर्व नागपूरमध्ये महानगरपालिकेच्या लापरवाहीमुळे 2 लहान बालकाचा मृत्यू झाला. एक नितेन कस्तुरजन पंचेश्वर 20 वर्ष आणि महेश कमल परिहार थापा हा 8 वर्षाचा मुलगा. महानगरपालिकेचं BOG कंपनी जे हे प्रायव्हेट कंपनी महानगरपालिका ज्याला संचालित करते, कचराच्या ट्रकने आणि ते 3 लोक ते आपल्या घरी जात होते आणि जात असताना या कचऱ्याच्या ट्रकने त्यांना ठोस मारली आणि त्याच्यात ऑन द स्पॉट नितेश कस्तुरजन पंचेश्वर हा 20 वर्षाचा मुलगा त्या ठिकाणी स्पॉटमध्ये मरण पावला. त्याच्या परिवारातले ताराबाई भरत गडेकर, आदर्श युवराज पंचेश्वर हा 12 वर्षाचा मुलगा, ताराबाई 42 वर्षाची मुलगी ही ऑन द स्पॉट त्या ठिकाणी घायल झाली. मग त्यांना हॉस्पिटलमध्ये आपण त्या ठिकाणी भरती केलं. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये महानगरपालिकेचा एक बी अधिकारी त्या ठिकाणी आला नाही. त्या ठिकाणी BOG कंपनीचा बी अधिकारी त्या ठिकाणी आला नाही. आणि दुसरी घटना, महेश कमल परिहार थापा हा 8 वर्षाचा हा मुलगा कृत्रिम टँक कच्ची विसा मैदान शिवाय आपला सरदार वल्लभभाई पटेलच्या मैदानाच्या कॉर्नर महानगरपालिकेने कृत्रिम टँक बनवलेला आहे. तो टँकच्या झाकण पूर्णपणे खुलं होतं आणि तो खेळत त्या ठिकाणी गेला. त्याच्या मागे आणखीन 2 मुलं त्या ठिकाणी होती आणि हा मुलगा 8 वर्षाचा त्या ठिकाणी पडला आणि त्याच्याही ऑन द स्पॉटवर तिथंच त्या ठिकाणी मृत्यू झाला. सुदैवाने जे 2 मुलं मागे धावत होते ते त्या ठिकाणी थांबले आणि म्हणून त्या दोघांचाही जीव त्या ठिकाणी वाचला. आणि म्हणून महानगरपालिकेचे जे लकडगंजचे सहाय्यक आयुक्त आहे
यांना कार्यकर्त्यांनी फोन केला का अशी घटना घडली आहे. त्यांनी अध्यक्ष महोदय असं सांगितलं का मी कॉर्पोरेशनच्या एमर्जन्सी मिटिंगमध्ये आहो, आमचे अधिकारी त्या ठिकाणी पाहत राहील. मी या दोन्ही घटनेची जानकारी महानगरपालिकेचे निगम आयुक्त यांना मोबाईलवरून बी दिली आणि पत्रद्वारा बी दिली. माझी आपल्याला विनंती आहे, हे परिवार फार गरीब आहे, या परिवाराला बीओजी कंपनीच्या मार्फत, कारण पेमेंट महानगरपालिका करते, या बीओजी कंपनीच्या अकाउंटमधून 1 करोड रुपयाचा निधी त्या आपल्या नितेश कस्तुरजन पंचेश्वर याच्या परिवाराला द्यावा आणि महेश कमल परिहार याच्या परिवाराला बी महानगरपालिकेच्या अकाउंटमधून 1 करोड रुपये त्या ठिकाणी द्यावे आणि या दोन्ही परिवाराचा जो कोणी हकदार असेल त्याला महानगरपालिकेमध्ये नोकरी त्या ठिकाणी द्यावी. अशा प्रकारची दुर्दैवी घटना फार मोठ्या प्रमाणात घडलेली आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय याची आपण कृपया करून नोंद घ्यावी आणि महानगरपालिकेच्या आयुक्तालय तातडीने कळवावं अशा प्रकारची आपल्याला विनंती आहे. धन्यवाद. राहुलजी आहेर साहेब. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या 293च्या संयुक्त प्रस्तावावर माझे मत मांडण्यासाठी आपण मला संधी दिली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. खरं तर हा 293चा प्रस्ताव 2047 मध्ये भारताला विकसित देश बनवण्याचं आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या विकासाच्या रोडमॅपचं एक द्योतक आपण समजायला पाहिजे. या 2047च्या आपल्या टार्गेटमध्ये 2030 आणि 2047 असे हे 2 महत्त्वाचे त्याच्यामधले पडाव आहेत. आज आपण एकीकडे जगातली 4थी सर्वात मोठी अर्थव्यवस्था झालेलो असताना 2030पर्यंत आपलं या जगातलं 3री सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याचं जे स्वप्न आहे, याचा खऱ्या अर्थाने ड्रायव्हर आपलं महाराष्ट्र राज्य राहिलेलं आहे. ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये कायमच ही क्षमता राहिलेली आहे की ह्या देशाला दिशा देण्याची काम आपल्या महाराष्ट्र राज्याने केलं आहे. आपण जर आता पाहिलं तर एकीकडे ही अर्थव्यवस्था जोराने वाढत असताना महाराष्ट्रामध्ये रॅपिड अर्बनायझेशन म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये शहरीकरण होतं आहे. याच्यामध्ये नाशिक आणि औरंगाबाद सारखे आता नव्याने शहरं, पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये जागा नसल्यामुळे आता आमचं नाशिक असेल किंवा औरंगाबाद असेल याचा ग्रोथ रेट हा सर्वात फास्टेस्ट आहे आणि त्याच्यामुळे अर्बनायझेशनचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आमच्या नाशिक जिल्ह्याला पण आता इथं सहन करावे लागत आहेत. माझी या प्रस्तावाच्या निमित्ताने शासनाला विनंती राहील की योगायोगाने कुंभमेळा पण आता पुढच्या वर्षी नाशिकला असताना इन्फ्रास्ट्रक्चरवर जास्तीत जास्त जर आपण भर दिली तर ह्या अर्बनायझेशन जे चटके मुंबई आणि पुण्यासारख्या मोठ्या शहरांना बसले त्यापासून नाशिक वंचित राहू शकेल. या रॅपिड अर्बनायझेशनमुळे स्वाभाविक आहे की ग्रामीण भागातला जो काही शेतकरी असेल, कष्टकरी असेल, जो नवयुवक आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये जात असताना तिथं तेवढ्या पद्धतीचे तेवढे जॉब्सही उपलब्ध होणं हे गरजेचं असताना इथे मोठ्या प्रमाणामध्ये जॉब्सची संधी ही उपलब्ध करण्यासाठी आपले आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांनी मागच्या काळामध्ये नाशिकला डिफेन्स आणि आर्टिलरी हब हे करण्याचा त्यांचा मानस जाहीर केला. त्याबद्दल मी खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानतो. नाशिकपासून जवळ वाढवणच्या बंदरामध्ये आता हे भारतातलं नाही तर जगातलं सर्वात मोठं बंदर होत असताना त्याचा फायदा नाशिकला एक लॉजिस्टिक हब म्हणून व्हावा अशी पण ह्या प्रस्तावाच्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या प्रस्तावामध्ये सिंचनासाठी नार पारचा जो प्रकल्प आहे, या नार पारच्या जवळजवळ 8,000 कोटीच्या प्रकल्पाला आपल्या शासनाने मान्यता दिली. त्याच्यामध्ये टेंडर झालं. दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सेसच्या ज्या अडचणी आहेत त्या लवकरात लवकर सॉल्व्ह करून साधारणतः 52,000 हेक्टरचा ह्या नारपारच्या प्रकल्पाच्या 10 TMCच्या पाण्याचा जो फायदा होणार आहे त्याच्या ह्या त्रुटी या लवकरात लवकर सॉर्ट आउट करून त्याचं रिटेंडर होण्यासाठी मी शासनाला त्याची विनंती करेल, जेणेकरून या नारपारच्या 52,000 हेक्टरपैकी 36,000 हेक्टर याचा नाशिक जिल्ह्याला फायदा होतोय आणि 16,000 हेक्टर जवळजवळ जळगावला फायदा होतोय. त्याचबरोबर पार गोदावरीच्या प्रकल्पाला जे पार आणि नार खोऱ्यामधलं आणि अंबिका औरंगा खोऱ्यामधलं उर्वरित पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये वळून नाशिकच्या उर्वरित भागाला आणि मराठवाड्याला वैजापूरपासून पुढे देण्याचा जो हा पार गोदावरीचा प्रकल्प आहे त्याला PTN लिंकचं पाणी हे उपलब्ध करून देण्याची
ही फायनल नोट आता मंत्री महोदयांकडे गेलेली आहे, त्याची पण शासनाने दखल घेऊन याला तात्काळ मंजुरी मिळावी अशी मी या निमित्ताने विनंती करेल. या ॲडिशनल PTNच्या पाण्याने आमच्याकडच्या हायराईज कॅनलनी आम्हाला तिथं फायदा होणार आहे. आपल्या शासनाने अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी पोखरा योजना जी मागे आणली, याच्यामध्ये केंद्र शासनाच्या निकषामधनं अनेक गावांची निवड तिथं करण्यात आली. पण शासनाचा हा मानस आहे की जे गावं ह्या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत त्या गावांना आपल्याला रिलीफ देण्यासाठी महाराष्ट्र शासन स्वतःची कॉन्व्हर्जन्स स्कीम आणून या इतरही गावांना त्याच्यामध्ये समावेशन करून पोखरासारख्या योजनेचे त्याच्यामध्ये आपण त्या गावांना तिथं फायदा द्याल अशी अपेक्षा मी बाळगतो. आता राजमाता अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीनिमित्त आपण ह्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवींचं जिथं जिथं वास्तव्य राहिलेलं आहे आणि अहिल्यादेवींच्या राजवटीमध्ये जिथं जिथं आपल्याला खुणा दिसतात तिथं आपण मोठ्या प्रमाणे अहिल्यादेवींना संवर्धन करण्याचं, अहिल्यादेवींच्या वास्तूंचं संवर्धन करण्याचं ह्या शासनाने मानस बाळगलाय. माझ्या चांदवडमध्ये अहिल्यादेवींची चांदवड ही उपराजधानी होती. तिथं अहिल्यादेवींचा मोठा रंगमहाल आहे. तिथं ह्या जयंतीला आमचा एक मोठा कार्यक्रम झाला, ज्याच्यामध्ये आपल्या राज्याचे अनेक मंत्री महोदय आणि अहिल्यादेवींचे वंशजही त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. या निमित्ताने माझी आपल्यामार्फत शासनाला विनंती राहील की या रंगमहालाचं संवर्धन असेल किंवा अहिल्यादेवींनी स्वतः बांधलेला तिथला एक मोठा पाण्याचा खोकड तलाव म्हणून आहे, ज्या तलावाने ह्या चांदवड तालुक्याची बऱ्यापैकी पाण्याची भूक भागत होती, याच्या संवर्धन सुशोभीकरणासाठी जर आपण त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून दिला, जवळजवळ 13-12 ह्या अहिल्यादेवींच्या हातच्या चांदवड शहरामध्ये बांधलेल्या आहेत, त्याचं पण संवर्धन व्हावं. वाढवण बंधाऱ्याच्या निमित्ताने जो लॉजिस्टिक पार्क आपल्या इगतपुरी आणि परिसरामध्ये होतोय त्याचा लाभही हा नाशिक जिल्ह्याला व्हावा. शेवटचे 1-2 मुद्दे जे माझे राहिलेले आहेत त्याच्यामध्ये मातोश्री पानंद रस्त्याची मागच्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सभागृहामध्ये त्याला आपल्याला सूचित केलं की आदरणीय महसूल मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक नवीन समिती करून पानंद रस्त्यांचा प्रश्न निकाली काढण्याची जी आपली सरकारचा मानस आहे, माझी त्याच्यामध्ये एकच सूचना राहील. महाराष्ट्रामध्ये साधारणतः नाशिक असेल, नगर असेल, हे 2-3च जिल्हे अध्यक्ष महोदय असे आहेत की आमच्याकडचा शेतकरी हा शिवारामध्ये राहतो. अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी हे गावामध्ये राहतात आणि शेतीवर जातात आणि संध्याकाळी परत येतात. पण आमच्याकडचा प्रत्येक शेतकरी त्याच्या शेतामध्ये राहतो आणि त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की दळणवळणाची प्रत्येक घरापर्यंत जाण्याची ही शेत शिवाराची जी काही योजना आहे ती नाशिक आणि नगर आणि ह्या आसपासच्या जिल्ह्यांसाठी आपल्याला वेगळ्या पद्धतीची करावी लागेल आणि त्याच्यासाठी शासन कन्व्हर्जन्सच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून देईल अशी मी एक मागणी या 293च्या प्रस्तावाच्या निमित्ताने करतो. त्याचबरोबर आज नाशिकमध्ये आमच्या चांदवड तालुक्याला D+ झोनचा दर्जा मिळालेला असताना तिथं नवीन उद्योग आणण्यासाठी डिफेन्स हबच्या मार्फत असतील किंवा ॲग्री प्रोसेसिंगच्या माध्यमातून तिथं MIDCचा आमचा प्रस्ताव आहे. या प्रस्तावाला शासनाने मंजुरी द्यावी ही एक विनंती करतो. आणि एक शेवटचा मुद्दा माझा जो आहे, घंटी नाही वाजवली तुम्ही, नाही वाजवत घ्या, तोपर्यंत बोलत राहणार. पण जो माझ्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा आणि द्राक्षाचं उत्पादन होतं, कांद्याची सर्वात मोठी बाजारपेठ ही नाशिक जिल्हा राहिलेली आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे की नुकसानी असतील किंवा अवकाळी पावसामुळे कांद्याचं नुकसान होतं. कांद्याची आवक वाढली तर कांद्याचे भाव पडतात. आज आपण नाफेडच्या मार्फामध्ये जी खरेदी करतोय, आमची मागेही नाफेडशी त्याची आदरणीय मंत्री महोदयांबरोबर तिथं बैठक झाली आणि नाफेडला आम्ही विनंती केलेली आहे की जी खरेदी होते ती मार्केट कमिटीमध्ये जर नाफेड खरेदीला उतरलं तर नक्कीच भाव स्थिरीकरण करण्यासाठी आज कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी त्याची मदत होईल. आज कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणामध्ये गडगडलेले असताना आपल्या शासनाने मागच्या काळामध्ये जसे पहिल्या वर्षी 200 रुपये अनुदान पर क्विंटल दिलं होतं, मागच्या वर्षी त्याला 350 रुपये अनुदान दिलं होतं, तसं आज कांदा उत्पादक शेतकऱ्याला पुनश्च एकदा मदत करण्याची आपल्या शासनाला गरज आहे. ती पण ह्या निमित्ताने मी शासनाला विनंती करेल. आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहे, वेळोवेळी कृषी मंत्र्यांकडे आमची बैठक होऊन तिथं आपण निस्तरण्याचं काम केलंय. पण मोठ्या प्रमाणामध्ये दरवर्षी द्राक्षाचे व्यापारी
हे अनेक शेतकऱ्यांना लुबाडून जातात, कारण द्राक्षाची शिवारावर खरेदी होते आणि त्याच्यावर मार्केटचंही कुठलं कंट्रोल नसतं आणि पणन आणि कृषी खात्याचंही कुठलं कंट्रोल नसतो आणि त्याच्यामुळे कृषी मंत्री महोदयांकडे त्याच्या अनेक वेळा बैठका होऊन माझी शासनाला ह्या निमित्ताने विनंती राहील की त्याच्यासाठी शासनाने एक खास धोरण ठरवावं, जेणेकरून ह्या व्यापाऱ्यांची शहानिशा करून, कारण हे अनेक व्यापारी हे परराज्यातले असतात, एक व्यापारी एकाकडनं माल घेतो, दुसऱ्याला विकतो, तिसऱ्याला विकतो आणि शेतकऱ्याला कळेपर्यंत त्याचा माल दुसरीकडे गेला असतो पण पैसे मिळत नाही आणि त्याच्यामुळे याच्यावरही ठोस धोरण व्हावं ही विनंती ह्या 293च्या प्रस्तावावरनं मी करतो आणि पुनश्च एकदा या निमित्ताने आपण आम्हाला आमचे मुद्दे मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले मनापूर्वक आभार मानतो आणि माझे 2 शब्द सन्माननीय सदस्य बाबाजी काळे. ते पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र वैद्यक परिषदेने माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार दिनांक 30 जून 2025 रोजी CCMP अर्थधारक होमिओपॅथिक डॉक्टर्सना महाराष्ट्र वैद्यक परिषदेमध्ये नोंदणी देण्यासंदर्भात नोटिफिकेशन काढले होते. त्यानुसार दिनांक 15 जुलै 2025 पासून सदर अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांची नोंदणी सुरू होणार होती, परंतु अचानकपणे दिनांक 11 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र वैद्यक परिषदेने वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागानं नव्यानं नोटिफिकेशन काढून आपल्या पहिल्या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे. त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की आपण सदर प्रकरणी जातीने लक्ष घालून हे नोटिफिकेशन पूर्ववत होण्याकरता प्रयत्न करावेत. आज त्यांचा या ठिकाणी आंदोलन चालू आहे, तर शासनाच्या माध्यमातून विनंती आहे की त्यांना न्याय मिळावा. चला, सन्माननीय सदस्य सिद्धार्थजी खरात, सन्माननीय सदस्य राहुलजी पाटील, सन्माननीय सदस्य प्रवीणजी स्वामी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र विधानसभा 293 अंतर्गत या ठिकाणी प्रस्ताव मांडण्यासाठी मी उभा आहे. शेतकरी सक्षम झाला पाहिजे यासाठी सर्वजण प्रयत्नशील आहेत. राज्य सरकार, केंद्र सरकार अतिशय मदतशील आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्याच्या पाठीमागं आम्ही आहोत असं काहीसं चित्र या ठिकाणी भासवण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीनं केला गेलेला आहे. गेल्या 3 महिन्यातील शेतकरी आत्महत्याचे प्रसंग पाहिले तर त्यांची संख्या जवळपास 800 आहे. ही 800 संख्या असताना आपण शेतकऱ्याच्या बाजूने आहोत असं म्हणणं उचित ठरणार नाही. त्यासोबत शेतकरी, आपल्या राज्यातला शेतकरी, त्यातल्या त्यात आमच्या भागामध्ये सोयाबीनची जी उत्पादकता आहे ती अतिशय चांगली आहे. त्या सोयाबीनच्या भावांतर वाढीचा प्रश्न वारंवार मांडलेला आहे. 35,000 पैकी 21,000 शेतकऱ्यांची खरेदी झालेली आहे. उर्वरित 11 ते 14,000ची नोंदणी झालेली असताना त्या नोंदणीकृत शेतकऱ्यांचा माल घेतला गेलेला नाही. शेतकऱ्यांना सध्या अगदी 2 ते 3 तास वीज माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांना मिळते. ती वीज शेतकऱ्यांसाठी 12 तास इतकी मिळावी. लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली गेलेली आहे. त्यामध्ये राज्यातील कोट्यावधी युवकांना हातांना रोजगार देऊन या लाडक्या बहिणीचे भाऊ सक्षम करणार काय, हा माझा या ठिकाणी आपल्याला प्रश्न आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांना 11 महिन्यासाठी नियुक्ती दिलेली आहे. या युवा प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या गुणवत्तेनुसार, शैक्षणिक पात्रतेनुसार ज्या पद्धतीनं घोषित केलेलं आहे त्या पद्धतीनं नियुक्त्या देण्यात येतील काय. उमरगा येथील MIDC अंतर्गत प्लॉटधारक उद्योजकांना 40% इतके बांधकाम अनिवार्य करण्यात आलेले आहे. हे पूर्वीप्रमाणे 20% इतकेच ठेवण्यात यावे ही विनंती आपल्या माध्यमातून मी सरकारला करतो आहे. संपूर्ण राज्यातील गेल्या वर्षी हजारोच्या संख्येनं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक सेवकांची भरती करण्यात आलेली आहे. त्यांना 16,000 18,000 इतके मानधन प्रति महिना दिले जात आहे. याचा शिक्षण सेवक कालावधी कमी करण्यात यावा
किंवा यांचे मानधन 35 ते 40,000 इतके करावेत. राज्यातील स्वातंत्र्य सैनिकांची संख्या अतिशय कमी राहिलेली आहे. कृपया या सर्व स्वातंत्र्य सैनिकांच्या मागणीची दखल घेण्यात यावी. त्यांच्या वारसांना प्रमाणपत्र देणे, उद्योग व्यवसायासाठी कर्ज देणे, घर बांधणीसाठी 20 लाखापर्यंत कर्ज देणे अशा त्यांच्या मागण्या आहेत. यासाठी सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात. शेतकऱ्यांनी अतिशय कष्टाने पिकवलेला शेतमाल बांधावरून थेट बाजारात येणे आवश्यक आहे. यासाठी व्यापक प्रमाणात मागेल त्याला शेतरस्ता ही योजना प्रभावीपणे राबवण्यात यावी. जलसिंचन जलसंपदाचे योग्य नियोजन करून यांना पाण्याचं देखील नियोजन करून देण्यात यावे. केटीवेअरचे रूपांतर बॅरेजेसमध्ये करण्यात यावे. महायुतीच्या वचननाम्यानुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी कधी देणार आहात? कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या या जगाच्या पोशिंद्याला दिलासा कधी देणार? शेतकरी अतिशय सुखी आहे, समृद्ध आहे असा एक भास सरकारला होतो आहे असं दिसून येतं. परंतु प्रत्यक्षात शेतकरी प्रचंड संकटात असल्याचं आपण गेल्या काही दिवसामध्ये त्यांच्या आत्महत्येच्या स्वरूपातून पाहतो आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये लिंगायत समाज बांधवांची संख्या लक्षात घेता तत्कालीन उपमुख्यमंत्री तथा राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी मंगळवेढा येथे गेल्या वर्षी संपन्न झालेल्या लिंगायत सन्मान यात्रेच्या समारोप प्रसंगी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळास 50 कोटी रुपये देण्याचे घोषित केले होते. परंतु या घोषणेला 1 वर्ष पूर्ण झाले. याबाबत काही कारवाई झाल्याचे दिसत नाही. माझी आपल्या वतीनं आपल्या माध्यमातून विनंती आहे की या महामंडळाला 100 कोटीची तरतूद करून महामंडळासाठी नवीन रचना करण्यात यावी आणि त्या ठिकाणी पदाधिकारी नेमण्यात यावेत. शेतामध्ये रानडुक्कर, हरिण, वानरे हे वन्यजीव कायम शेतीचे नुकसान करतात. यासाठी वन विभागाचे सक्षमीकरण करावे. अशा प्रकारच्या वन्यजीवांपासून शेतीचे रक्षण व्हावे, शेतमालाचे संरक्षण व्हावे यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात. राज्यातील अंगणवाडी कार्यकर्ती, मदतनीस तसेच आशा वर्कर यांचे काम ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगले आहे. आरोग्य शिक्षण विभाग यांचे अतिशय मोलाचे सहकार्य या लोकांचे लाभत असते. यांचे मानधन वाढवण्यात यावे. यांना आर्थिक दृष्ट्या सक्षम करण्यात यावे. राज्यात विनानुदानित तत्वावर कार्यरत असणारे जवळपास 60 ते 70 हजार शिक्षक टप्पा अनुदान म्हणजेच 20%, 40%, 60% इतक्या अनुदानावर कार्यरत आहेत. 8 आणि 9 जुलैला आझाद मैदान मुंबई येथे राज्यातील जवळपास 15 ते 20 हजार शिक्षकांनी आमरण उपोषण केले होते. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ऑक्टोबर 2024 मध्ये काढलेला शासन निर्णयाचे अनुपालन अधिवेशन संपण्यापूर्वी करण्यात येईल व अनुदानाची रक्कम तात्काळ वितरित करण्यात येईल असा शब्द सरकारच्या वतीनं सन्माननीय मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेला होता. तरी तो शब्द पूर्ण करावा अशी विनंती या ठिकाणी मी करतो आहे. त्यासोबत पोलीस पाटलांच्या काही मागण्या या ठिकाणी आहेत. पोलीस पाटील पोलिसांना सहकार्य करत असतात. आतापर्यंत झालेल्या सर्व पोलीस पाटील हितवा शासन निर्णयांना पुनर्जीवित करून त्यांची अंमलबजावणी करावी. पोलीस पाटलांना वाढीव प्रवास भत्ता मिळावा. पोलीस पाटलांना सेवानिवृत्त झाल्यानंतर एक रक्कमी मिळावी किंवा PF योजनेचा लाभ मिळावा. अतिरिक्त पदभार असलेल्या पोलीस पाटलांना इतर शासकीय कर्मचारी वर्गाप्रमाणे अतिरिक्त मानधन त्यांना द्यावा. लोहारा तालुक्यातील विविध शासकीय प्रकल्पामध्ये झालेल्या अनियमितता, चुकीची धोरणं, शासनाच्या नियमाचा भंग करून काही कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. त्यामध्ये शासकीय गोदाम आणि घनकचरा डेपो हे एकाच आवारात आहेत. यामध्ये नियमांचे पालन केले गेलेले नाही. कृपया आपण त्यामध्ये लक्ष घालून त्या ठिकाणी चौकशी करण्यात यावी ही विनंती मी या ठिकाणी करतो आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मला आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. मी आपल्यासमोर एक अत्यंत महत्त्वाचा विषय मांडत आहे. तो म्हणजे शेतकऱ्याच्या झाडाची मालकी.
GPS प्रणालीद्वारे निश्चित करून गरजेच्या प्रसंगी झाड तोडण्याची परवानगी तात्काळ देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आज महाराष्ट्रात हजारो शेतकरी आपल्या शेतात झाडे लावत आहे. शासनही झाडे लावा झाडे जगवा या मोहिमेसाठी कोट्यावधी रुपये खर्च करत आहे. परंतु जेव्हा शेतकरी अडचणीत असताना वादळ, पाऊस, विजेचा आघात यामुळे नुकसान झाल्यावर त्या झाडाचे तात्काळ कायदेशीर विक्री किंवा तोड करण्याचा विचार करतात, तेव्हा त्यांचा काटेकोर परवानगी प्रक्रियेमुळे प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागते. आज जे झाड शेतकऱ्यांनी लावले, संगोपन केले, वाढवले, त्या झाडाची मालकी सिद्ध करू शकत नाही, कारण झाडांची नोंद सातबाऱ्यावर नाही ही अन्यायकारक बाब आहे. अध्यक्ष महोदय, या प्रणालीतील समस्या आहे की शेतकऱ्याकडे झाडाची मालकी असली तरी सातबाऱ्यावर नोंद नसल्याने ते कायदे स्वतःच झाड तोडू शकत नाहीत. तलाठी व मंडळ अधिकारी झाडांची नोंद घेण्यास टाळाटाळ करतात, त्यामुळे नोंद प्रक्रिया ठप्प झालेली आहे. परिणामी दलाल व चोरट्यांमार्फत झाडाची विक्री केली जाते आणि शेतकऱ्याला मातीमोल भाव मिळतो. त्यामुळे शासनाचाही महसूल बुडतो आणि वन विभागाचे उद्दिष्टही या ठिकाणी पूर्ण होत नाही. अध्यक्ष महोदय, यावर उपाययोजना म्हणून शासनाने प्रत्येक झाडाचे GPS लोकेशन आधारित नोंदणीकृत रेकॉर्ड तयार करावे. शेतकऱ्यांना शेताच्या गट नकाशानुसार झाडाची नोंदणी व ॲपच्या माध्यमातून करावी. ही प्रणाली वन विभागाच्या नियंत्रणात असावी. झाड नोंदणीसाठी तलाठ्यांची मंजुरीची अट शिथिल करावी किंवा रद्द करावी. सातबाऱ्यावर GPS प्रणालीद्वारे झाडाचे स्वामित्व नोंद व्हावी आणि नैसर्गिक आपत्तीत वादळ, वीज, पाऊस, उन्मळलेली झाडे तात्काळ तोडण्याची परवानगी वन विभागाच्या RFO कार्यालयातून देण्यात यावी. GPS नोंदणीमुळे मालकीची खात्री पटल्यावर प्रक्रिया त्वरित पूर्ण होऊ शकते. जसे पीक विमा आहे तसेच फळझाडांचे विमा संरक्षण असावे. नैसर्गिक आपत्तीमुळे झाड नष्ट झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी. झाडतोड परवानगी प्रक्रियेतील महसूल विभागाची भूमिका वगळावी. वृक्षारोपण ते झाडतोड हे संपूर्ण साखळी वन विभागाच्या कार्यक्षेत्रात असावी. अध्यक्ष महोदय, यामध्ये शासन शेतकरी दोघांचेही हित आहे असे की शेतकऱ्याला योग्य बाजारभाव मिळेल, दलाली व चोरट्या व्यवहारांना आळा बसेल, शासनाला झाडतोड परवानगीतून अधिकृत महसूल प्राप्त होईल, वन विभागाच्या कार्यपद्धतीत पारदर्शकता होईल. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करते की शासनाने वन विभागाच्या GPS प्रणाली विकसित करून उपलब्ध करून द्यावी. सातबाऱ्यावर झाडाच्या नोंदणीसाठी तलाठी व मंडळ अधिकारी यांचा अधिकार काढून टाकावा. त्यानंतर झाड व मालकी नोंद व परवानगी प्रक्रिया वन विभागाकडे पूर्णपणे सोपवावी व फळझाडांना विमा संरक्षण योजना लागू करावी. या सर्व गोष्टींचा गांभीर्याने दखल घेऊन धोरणात्मक निर्णय घ्यावा. धन्यवाद. चला, सन्माननीय सदस्य विकासजी ठाकरे, सन्माननीय सदस्य सुनीलजी शेळके. अध्यक्ष महोदय, सुनील अण्णा, 1 मिनिट. काल काँग्रेसची सगळी यादी, सगळ्याचे नंबर येऊन गेलेले आहेत. हो, पण काल सगळ्यांची नावं वाचलेली आहेत. आता एकच नाव राहिलं होतं. संजय मेश्राम साहेब बोलल्यानंतर आपल्या प्रतिनिधीची यादी दिलेली आहे, यामध्ये फक्त आता विकास ठाकरेंचं राहिलं होतं. विकास ठाकरेंचं मी वाचलं आणि त्यानंतर आपण पुढे जातोय. देशमुख साहेब, आता तर आपण यादी दिली आहे. देशमुख साहेब, हा, काल काँग्रेसची जी नावं आम्ही दिली त्यांनी काल या ठिकाणी ते बोलले, पण राहिलेली नावं त्या यादीमध्ये सुधारित यादी म्हणून आत्ता आपल्याकडं दिलेली आहे आणि अमित झणक काँग्रेस पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा बोलतायत आज. त्याच्यामुळे त्या यादीची नोंद घ्यावी अशी आपल्याला मी विनंती. देशमुख साहेब, काल सगळ्यांची जी प्रतोदनं आपल्या नावदलेली आहेत सगळ्यांची वाचून झालेली आहेत आणि जसे जसे आपण येते तसे आपण वाचतोय. आत्ता तुम्ही पत्र दिलंय, नाही पत्र आत्ता दिलं तुम्ही. मी आपल्याला संधी देतो, सुनील अण्णाच होऊ द्या. अध्यक्ष महोदय, आता सगळ्यांची वाचलेली आहेत. आता आपण पुढे गेलोय, त्यांनी उभारलेत बोलायला. त्यांचं आता थांबा अमित भैया, झाल्यानंतर आपण देऊ. सुनील अण्णा बोला. अध्यक्ष महोदय,
महाराष्ट्र विधानसभा सगळी नावं संपलेली आहेत. देशमुख साहेब, मी देतो म्हणलं आपल्याला संधी. अहो, आपल्याला देतो संधी. आता ते बोलायला लागलेत, बोलू दे त्यांना. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 293 प्रस्तावावरती शासनाचं अभिनंदन करण्याकरता आणि आभारी मानण्याकरता या ठिकाणी मी उभा आहे. काही महत्वाच्या मुद्द्यावरती शासनाचे लक्ष या ठिकाणी मी वेधू इच्छितो. शासनाने सामाजिक विविध स्तरावरील, त्यामध्ये कृषी असेल, शालेय शिक्षण असेल, उच्च शिक्षण, आदिवासी, इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती असतील, अल्पसंख्याक, या प्रत्येक विभागातल्या घटकासाठी कल्याणकारी योजना राबवण्याचं हातामध्ये घेतलंय. आणि त्याचबरोबर राज्यातील लाडक्या माझ्या बहिणी, या बहिणींकरता देखील मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना देखील प्रभावीपणे राबवताना आपण पाहतोय. अध्यक्ष महोदय, या सरकारच्या माध्यमातून विविध योजना राबवत असताना त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ पेन्शन योजना असेल, नोकरीमध्ये वेगळ्या सवलती देण्याच्या बाबतीत देखील वेगळे निर्णय एक चांगल्या पद्धतीने हे सरकार घेताना आपण पाहतोय. परंतु अध्यक्ष महोदय, या सर्व योजना राबवत असताना मला विशेष करून उद्योग या विषयावरती काही महत्त्वाच्या सूचना शासनाला या निदर्शनात आणून द्यायच्यात. पुणे जिल्हा म्हटलं तर एक विद्येचं माहेरघर म्हणतो आपण, आणि त्याच पद्धतीने एक उद्योग नगरी, एक मोठं इंडस्ट्री हब हे पुणे जिल्ह्यामध्ये असलेलं आपण पाहतोय. एका बाजूला मुळशी इंदोडीमध्ये IT सेक्टर मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहते. खेड, चाकण असेल, रांजणगाव MIDC असेल, तळेगाव, नवला कुंभरे MIDC असेल, अशा ठिकाणी मोठमोठे इंडस्ट्री उभे राहत आहेत. आणि आज आपण अध्यक्ष महोदय पाहिलं असेल तर पिंपरी चिंचवड ही उद्योगनगरी म्हणत असताना आजूबाजूचा संपूर्ण परिसर हा देखील मोठ्या प्रमाणामध्ये उद्योगाच्या माध्यमातून झपाट्याने वाढताना पाहायला मिळतोय. मोठमोठे उद्योग व्यवसाया ठिकाणी येत असताना लाखो नागरिक या भागामध्ये देखील स्थलांतरित होतात. अनेक नागरिक या ठिकाणी येऊन राहत आहेत. रोजगाराची निर्मिती मिळाली, परंतु हे नागरिक राहत असताना यांना सुविधा व्यवस्थितपणाने देणं ही देखील शासनाची जबाबदारी आहे. एका बाजूला आपण उद्योग व्यवसाय चालले पाहिजे किंवा वाढले पाहिजे, याकरता वेगळ्या सुविधा MIDCच्या माध्यमातून किंवा वेगळ्या शासकीय योजनेच्या माध्यमातून राबवण्याचा प्रयत्न करतो. तसंच नागरिकांना देखील दिलासा कसा मिळेल याबाबत देखील सरकारनं योग्य ते पर्याय निवडले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज हिंजवडी सारखा परिसर आपण पाहिला असेल की जवळपास 8 ते 10 लाख लोकसंख्या परिसरामध्ये आहे. पिंपरी चिंचवड जर पाहिलं तर जवळपास आज 30 लाख लोकसंख्येपर्यंत पोहोचलेले संपूर्ण परिसर आहे. मावळ, खेड, रांजणगाव हा संपूर्ण परिसर आणि पिंपरी चिंचवड, इंदोडी हा जर पुणे जिल्ह्याच्या बाजूचा परिसर पाहिला तर अध्यक्ष महोदय जवळपास 70 लाखहून अधिकची लोकसंख्या या पुणे जिल्ह्यात या उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. उद्योग व्यवसायाला नागरिक आलेत, या नागरिकांना किंवा उद्योगाला आपण चालना देतो. आणि जर उद्योगांकरता रस्ते आपण चांगले केले पाहिजे, हे रस्ते कोण करतं तर MSRDC करते किंवा आपल्या MIDCच्या माध्यमातून उद्योग विभाग करतो. उद्योग विभागानं तळेगाव चाकण रस्ता हा MIDC अंतर्गत असलेला 70 मीटरचा रस्ता हा मागच्या 4 वर्षापूर्वी विकसित करायला घेतला. परंतु काही ठराविक मंडळी त्यामध्ये जवळपास फक्त 1.5 किलोमीटर अंतराचा रस्ता हा अडवून बसलेत आणि एका बाजूला प्रशासन देखील त्याच्यात पाठीशी त्यांना कुठेतरी घालण्याचं काम करते. अधिकारी वर्ग काय करतो की ज्या ठिकाणी आज निष्पापांचा बळी जातो, ज्या MIDC रोडवरती 1.5 ते 2 तास ट्रॅफिक मध्ये नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो, ते फक्त 1.5 ते 2 किलोमीटरच्या रस्त्याची सुरक्षा किंवा रस्ता सुरळीतपणे होऊ शकला नाही, तो पूर्ण होऊ शकला नाही. आणि म्हणून मला सांगायचंय की MIDCच्या माध्यमातून जे रस्ते आपण विकसित करतो, शेतकऱ्यांचा मोबदला जो इतरांना दिला तो त्यांना देखील मिळावा, परंतु तो रस्ता तात्काळ झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचा आज देखील आम्ही लक्षवेधी लावली. माझे सहकारी बाबा जे असेल, आमचे माऊली भाऊ असतील, आम्ही सर्वांनी त्यावरती लक्ष केंद्रित सरकारचं करण्याचा प्रयत्न केला की आपण तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचं जवळपास 3000 कोटी रुपयाचं काम सुरू करण्याचं देखील आपण नियोजित केलं.
टेंडर प्रक्रिया सुरू आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब असेल, शिंदे साहेब असतील, यांचं देखील मी अभिनंदन करतो. आदरणीय गडकरी साहेबांचं अभिनंदन करतो की खरोखर त्यांनी गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न हा तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याचा त्यांनी मार्गी लावला. ते काम सुरू होते. त्याच पद्धतीनं मुंबई पुणे हायवे जो NH48 आपण म्हणतो, ज्याला पूर्वीचा मुंबई पुणे NH4 म्हणून ओळखला जात होता, त्या रस्त्यावरती देखील अत्यंत मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक कोंडी व्हायला लागली. एका बाजूला टोलची वसुली सुरू आहे, खड्डे पडलेत, कुठल्याही प्रकारचे ट्रॅफिकची व्यवस्था किंवा तिथं यंत्रणा नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये पोलीस विभागाला देखील दोष देण्यात अर्थ नाही. शेवटी आज तिथल्या परिस्थिती पाहिली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकरण वाढल्यामुळं हा देखील ताण प्रशासनावरती आलेला आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यामध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वामध्ये रिंग रोडचं देखील काम सुरू होते. या संपूर्ण पुणे जिल्ह्याचा रिंग रोड होत असताना अजून त्या रोडला देखील 2-2.5 वर्षाचा कालावधी जाणार आहे. जो तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता आहे त्याचंही काम पूर्ण व्हायला अजून 2-2.5 वर्षाचा कालावधी जाणार आहे. परंतु जे रस्त्यावरून आज नागरिक वाहतूक करताय, ये जा करतायत, अशा नागरिकांचा निष्पापांचा बळी जातोय. मी काल एक फुटेज व्हिडिओ पाहिला अध्यक्ष महोदय. एक टू व्हीलरवरती सर्वसामान्य कुटुंबातला कामगार वर्गातला असलेला युवक हा गाडी स्लिप झाली आणि कंटेनर खाली गेला, त्या बिचाराचा जीव गेला. आज तळेगाव चाकण शिक्रापूर रोडच्या परिसरामध्ये 300हून अधिक लोकांचे बळी गेले. शासनाचा काय अधिकार किंवा शासन यात खऱ्या अर्थाने जबाबदार आहे का? तिथले उद्योग व्यवसाय हे काम करत असताना प्रशासनाने किंवा तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्यामध्ये लक्ष घातलंय का, हे देखील आपण पाहायला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की ज्या वेळेला आपण हिंदवडी, पिंपरी चिंचवड, चाकण, खेड, तळेगाव या भागातला सार्वजनिक विकास करत असताना ट्रॅफिकच्या बाबतीत देखील योग्य ती भूमिका किंवा निर्णय घेतला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज कृषी विभागावरती बोलत असताना माझ्या मावळ तालुक्यातील इंद्रायणी भात हे महत्वाचं पीक आहे. इंद्रायणी भाताबरोबर ऊसाचं पीक आहे. आणि तिसरं म्हणजे माझं फ्लोरिकल्चर मधून फुलांचं उत्पादन घेणारे माझे युवक देखील आकर्षित होताना आम्हाला पाहायला मिळत आहेत. पुण्यात, मुंबईत जे नोकरीच्या निमित्तानं गाव सोडून बाहेर गेले होते ते आज माझ्या मावळ तालुक्यात पुन्हा आपल्या गावी येऊन छोट्याशा 10 गुंठ्यात, 20 गुंठ्यात, 1 एकर, 2 एकर मध्ये आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा बँकेचं लोन मिळेल ते लोन घेऊन आज फुल उत्पादनाचा व्यवसाय करतायत. आणि या फुलाच्या उत्पादनामध्ये माझे सहकारी महेशजी शिंदे असतील, आमचे अमलजी माडिक असतील, आमचा रोहित पाटील असेल, या सगळ्यांनी देखील आपण एकत्रितपणे पुढे जायचं आणि प्लॅस्टिक फुलावरती बंदी आणण्याचा देखील आज आपण निर्णय केला. शासनाने देखील त्याची घोषणा केली. मी मनापासून सरकारचं अभिनंदन करतो की खऱ्या अर्थानं या शेतीला चालना देणारे माझे उद्योग व्यवसायातील त्यातले फुल उत्पादक आहेत. आणि आमच्या भागातले फुल उत्पादक शेतकरी, इथला गुलाबाचं फुल जर पाहिलं तर ते एक्सपोर्ट केलं जातं. एका फुलाची किंमत देखील खूप चांगल्या पद्धतीनं मिळते आणि त्यातून आज आपला युवक देखील शेतीकडे, या व्यवसायाकडे आकर्षित होतो. माझा अध्यक्ष महोदय सांगण्याचा उद्देश एवढा आहे की आपण उद्योग व्यवसाय करत असताना कृषीला देखील तेवढं प्राधान्य दिलं पाहिजे. आणि कृषी व्यवसायाच्या माध्यमातून आज माझ्या मावळ तालुक्यातील अनेक शेतकरी बांधव, युवक, युवती, माझ्या महिला भगिनी देखील या शेती किंवा फुल उद्योगामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम करताना आम्हाला पाहायला मिळते. अध्यक्ष महोदय, कृषी विभागामध्ये देखील राज्य सरकारनं 3.5 HP, 5.5, 7.5 HP पर्यंतचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय केला. आणि त्यातून देखील सरकारनं नक्कीच शेतकऱ्याला दिलासा दिलेला आहे, हे नाकारता येणार नाही. म्हणून आज शेतीला चालना मिळावी याकरता देखील मी राज्य सरकारकडे गेले काही दिवसापासून मागणी करतोय की माझ्या इथं असलेलं वडिवळे धरण, या धरणातून उजवा आणि डावा हे 2 कालवे आहेत, हे कालवे गळती होतीये, त्यातून बंद पाईपलाईन जर केली तर 3,500 ते 4,000 हेक्टर जमीन ही पाण्याखाली येईल आणि माझे शेतकरी अधिकची तिथं शेती करून नक्कीच रोजगाराची देखील उपलब्धता झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये सरकारनं माझ्या इथल्या असलेल्या वडिवळे धरणाचा उजव्या आणि डाव्या कालव्याच्या बाबतीत देखील निर्णय घ्यावा. अध्यक्ष महोदय, 5 मिनिटं द्या. अध्यक्ष महोदय, नाही तर संपवा, कन्क्लूड करा. त्याचप्रमाणे उद्योग व्यवसाय असेल, शेती असेल आणि तिसरा विषय ट्रॅफिकचा असेल. चौथं तुम्हाला अध्यक्ष महोदयांनी सरकारला सांगतो की विद्युत विभाग यावरती देखील आज जर पाहिलं आपण तर इंडस्ट्रीला एक्सप्रेस फीडर आपण देण्याचं निश्चित करतो.
एक्सप्रेस फीडरनं आपण लाईट इंडस्ट्रीला देताना इतर छोट्या मोठ्या लघु उद्योगाला किंवा राहणाऱ्या नागरिकांना देखील लाईट ही सुरळीत मिळाली पाहिजे आणि त्या लाईटच्या माध्यमातून छोटे मोठे व्यावसायिक देखील जपले पाहिजे. माझ्या इथला पोल्ट्री व्यवसाय असेल, फ्लोरिकल्चरचा व्यवसाय असेल किंवा इतर जे काही छोटे मोठे व्यवसाय करतात यांना देखील लाईट व्यवस्थितपणानं 24 तास कशी अखंडित मिळेल. अध्यक्ष महोदय, आज मला सांगायला थोडीशी खंत वाटते की आपण वाड्यापाड्यावरती लाईट पोचवत असताना देश स्वातंत्र्य झाल्यापासून आज माझ्या कळक राई आणि माझ्या इथल्या राजमाचीच्या इथं आजही लाईट नाही. ही खंत आहे, शोकांतिक आहे आणि त्याकरता देखील राज्य सरकारनं निधीची तरतूद करून दिली तर नक्कीच माझ्या त्या भागातल्या नागरिकांना देखील लाईट मिळेल. अध्यक्ष महोदय, पुणे जिल्हा विकसित होत असताना, उद्योग नगरी येत असताना नागरिकांच्या जीवाशी खेळू नये याकरता फक्त 2 सरकारला विनंती करणारे, एक म्हणजे ट्रॅफिक आणि दुसरं म्हणजे पोल्युशनच्या आणि ट्रॅफिकच्या विळख्यामध्ये पुणे जिल्ह्यातले नागरिक अडकत आहेत. त्यातून लवकरात लवकर पर्याय राज्य सरकारने काढावे एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य नारायण आबा पाटील. राऊंड झाल्यानंतर 93च्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी यादी इथे उभा आहे. दिली, नाव पुकारलं होतं आपण. माझ्या मतदारसंघातील गावासाठी कुकडीचे जवळजवळ 6 TMC पाणी आरक्षित आहे, परंतु माझ्या तालुक्यापासून कुकडी हे जवळजवळ 250 ते 300 किलोमीटरवर आहे. त्याच्यामुळं आमच्या तालुक्याला 500 MCFT पाणी त्या ठिकाणी मिळत नाही आहे. त्याच्यामुळं हे कुकडीचं जे पाणी आहे ते आम्हाला उजनी क्षेत्रामध्ये सोडून उजनीतून उचल पाणी देऊन माझ्या तालुक्यामध्ये जी पाण्यापासून वंचित गावं राहिलेली आहेत त्या ठिकाणी आम्हाला ते पाणी मिळावं. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये सोलापूर पुणे जाणारा एक इंग्रजकालीन पूल आहे भीमा नदीवरती, तो अतिशय धोकादायक असा झालेला आहे. त्याच्यामुळं त्या पुलावरून मोठी वाहनं जाण्याला मनाई करावी आणि छोट्या वाहनांसाठी जाण्यासाठी त्या ठिकाणी व्यवस्था करून द्यावी. त्याचबरोबर पुण्यातील अनेक केमिकल कंपन्याचं पाणी आमच्या उजनी धरणामध्ये येतं. जवळजवळ हे पाणी 15 ते 17 TMC पाणी केमिकलचं येत असल्यामुळं आमच्या या भागामध्ये जे पाणी शेतकरी पितात त्या गावांना बऱ्यापैकी कॅन्सरचा धोका वाढण्याची शक्यता आहे. कारण त्या ठिकाणी केमिकलचं पाणी असल्यामुळे ते दूषित पाणी त्या शेतकऱ्यांना किंवा त्या गावातल्या लोकांना प्यावं लागतं. त्याच्यामुळं भविष्य काळामध्ये याच्यावरती प्रक्रिया होऊन हे पाणी उजनीत सोडलं जावं असं या ठिकाणी मला आपल्याला नमूद करायचं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये करमाळा आणि कुर्डुवाडी या 2 नगरपालिका त्या ठिकाणी आहेत आणि त्या दोन्ही शहरातील रस्ते अतिशय खराब झालेले असल्या कारणानं शासनाने त्या दोन्ही शहरासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी एक मी तुम्हाला विनंती करणार आहे. करमाळा तालुक्यामध्ये बऱ्यापैकी अतिशय चांगल्या प्रमाणात केळीचं पीक घेतलं जातं आणि त्या ठिकाणी केळी संशोधन केंद्र होण्यासाठी मी आपल्याला विनंती करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अध्यक्ष महोदयांचे आभार मानून मी माझं प्रस्ताव थांबवतो. सन्माननीय सदस्य प्रशांतजी ठाकूर. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 293 बसून घ्या. उपस्थित प्रस्तावावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाच्या माध्यमातून सर्वात आधी या राज्याचे तरुण आणि तडफदार मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारचं
मी मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण राज्यामध्ये परकीय थेट गुंतवणूक आणि पूर्ण देशभरामध्ये स्टार्टअपच्या बाबतीमध्ये आपला महाराष्ट्र हा देशामध्ये आघाडीवरती असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आणि या माध्यमातून या 2047 साली विकसित भारत घडवण्यासाठी विकसित महाराष्ट्र हा तोलामोलाची साथ देणार आहे, याची साक्ष याच अहवालाच्या माध्यमातून समोर येते. जर आपल्याला $5 ट्रिलियन इकॉनॉमी साध्य करायची असेल 2030 पर्यंत, तर $1 ट्रिलियन इकॉनॉमी महाराष्ट्राची झाली पाहिजे. याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री प्रयत्न करतायत. आणि या दृष्टिकोनातून एकीकडे परकीय गुंतवणूक आणणं आणि त्याचबरोबर राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे रिफॉर्म्स, याच्यासाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारचा पूर्ण पाठपुरावा सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या अनुषंगानं राज्यभरामध्ये वेगवेगळे महत्त्वाचे प्रकल्प येत आहेत. राज्य एकाच वेळेला औद्योगिक आणि त्याचबरोबरीनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काट टाकतोय, नवी नवी पावलं टाकतोय. आणि याचा परिणाम ही राज्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्य, मग ते वेगवेगळे विभाग आहेत, मग त्याच्यामध्ये कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, उत्तर महाराष्ट्र आहे, प्रत्येक विभागामध्ये महाराष्ट्र सर्व क्षेत्रात पुढे जाताना दमदार पावलं टाकताना आपल्याला आढळतोय. अध्यक्ष महोदय, या अनुषंगानं पनवेल आणि परिसरामध्ये नवीन विमानतळ येतोय. मुख्यमंत्री महोदयांनी अगदी गेल्या आठवड्यामध्ये त्याला भेट दिली आणि कामाची पाहणी करताना 30 सप्टेंबर पर्यंत ही सर्व कामं पुढे होणार याची खात्री त्यांनी करून घेतलेली आहे. या विमानतळामुळं अध्यक्ष महोदय खूप मोठ्या प्रमाणावरती पनवेल परिसराचा विकास होणार आहे, तसा तो महाराष्ट्राचा, देशाचाही होणार आहे. एक विमानतळ ज्या वेळेला येतो त्यावेळेला देशाची अर्थव्यवस्था 1% वाढते. गेल्या 2024चा देशाचा GDP हा 330 लाख कोटी होता. 3,30,000 कोटीनं जर देशाचा GDP वाढणार असेल तर आम्हाला खात्री आहे की मुख्यत्वे रायगड जिल्हा पनवेल तालुक्यामध्ये हा वाढलेला GDP वेगवेगळ्या गुंतवणुकीच्या, उद्योगाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आणि याच्यासाठी अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय मोलाचे प्रयत्न केलेत. 2014 सालापासून सुरू असणाऱ्या या प्रयत्नामध्ये त्यांना पंतप्रधान कार्यालयाची तितकीच तोलामोलाची साथ मिळालेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, विमानतळ होईल, पण त्या विमानतळाच्या मुळे निरनिराळ्या पद्धतीच्या संधी एक्सपोनेन्शियली या परिसरामध्ये वाढणार आहेत. आणि त्यामुळे या परिसरात निर्माण होणारे उद्योग, या उद्योगामध्ये स्थानिकांना जास्तीत जास्त फायदा मिळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काम केलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदय या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत. या विमानतळाच्या परिसरामध्ये एज्युसिटी आहे, मेडिसिटी आहे, स्पोर्ट्स सिटी आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीची नगरं ही वसवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलाय. एज्युसिटीच्या बाबतीमधला करार झालाय 5 युनिव्हर्सिटीच्या बरोबर. 5 जागतिक स्तरावरच्या युनिव्हर्सिटी विमानतळापासून हाकेच्या अंतरावरती येणार आहेत. अध्यक्ष महोदय, या सगळ्यामुळे रोजगार, स्वयंरोजगाराच्या वेगवेगळ्या संधी त्या सगळ्या परिसरामध्ये निर्माण होत आहेत. अर्थातच याला जोड अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, मल्टी मॉडल कॉरिडॉर आहे, मेट्रोचे वेगवेगळं जाळं त्या परिसरामध्ये निर्माण होत आहे. आणि याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती नव्या पायाभूत सुविधा निर्माण होत आहेत. पण तितकाच ताण इथल्या शहरांवरती येणार आहे. आणि त्यामुळे मग पनवेल महापालिका असेल किंवा MMRDAच्या माध्यमातून मुख्यमंत्री ज्याचा उल्लेख करतात, तिसरी मुंबई, ही तिसरी मुंबई आहे, नैना आहे, या सगळ्यावरती एक मोठ्या प्रमाणावरती इथे ताण येणार आहे. लोकसंख्या वाढते आहे. अध्यक्ष महोदय, या अनुषंगानं आपण पाहू शकतो की विजेची मागणी वाढणार आहे, पाण्याची मागणी वाढते आहे. आजच या परिसरामध्ये पाण्याचा तुटवडा जाणवतोय. तसाच विजेच्या बाबतीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर हे सुद्धा तितक्याच तोलामोलाचं निर्माण होण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या अनुषंगानं या सगळ्या हा जो परिसर आहे कोस्टल रिजन आहे आणि त्यामुळे या परिसरामध्ये वादळामुळे अनेक वेळेला नुकसान होतं आणि ओव्हरहेड वायर्स याचं नेटवर्क तुटून पडतं आणि त्यामुळे शहरी भाग,
ग्रामीण भाग, ज्याला आपण पेरी अर्बन एरिया म्हणू, की ग्रामीण भागाचं शहरीकरण झालंय, या सगळ्या भागाला मोठा फटका बसतो. या सगळ्या वाहिन्या या भूमिगत करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून, मग ते केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, याच्या माध्यमातून इथे मोठ्या प्रमाणावरती निधी देण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. याचबरोबरीनं अध्यक्ष महोदय, सिडको या परिसरामध्ये अनेक क्षेत्रासाठी नियोजन प्राधिकरण आहे. मग सिडकोचं वसवलेली शहरं असतील किंवा नव्यानं वसवणारं नैनासारखं शहर आहे. अध्यक्ष महोदय, या परिसरामध्ये आता लोकांनी गावठाणाच्या भोवती जी घरं बांधली, त्या घरांच्या खालच्या जमिनी या नियमित करण्याच्या दृष्टिकोनातून शासनानं गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये निर्णय घेतला. पण अध्यक्ष महोदय, या जागा जर लीज होल्ड राहिल्या तर खऱ्या अर्थानं त्या प्रकल्पग्रस्ताला त्याचा फायदा मिळू शकणार नाही. आणि म्हणून या फ्री होल्ड झाल्या पाहिजेत, त्या प्रकल्पग्रस्ताच्या कायम मालकीच्या त्या जागा झाल्या पाहिजेत. यासाठी आजच या दृष्टिकोनातून आवश्यक ती उपाययोजना करण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. याचबरोबर अध्यक्ष महोदय, नैनासारखा परिसर आहे, याच्यामध्ये शासनानं टीपी स्कीम जाहीर केल्या आणि या टीपी स्कीम मध्ये 1 ते 11 टीपी स्कीम जाहीर केल्या. पण अध्यक्ष महोदय, या टीपी स्कीम जाहीर करत असताना याच्यामध्ये लँड पुलिंग स्कीम राबवलेली आहे. या लँड पुलिंग स्कीम मध्ये ज्या प्रकल्पग्रस्तांची जमीन ही स्वयंस्फूर्तीनं विकासासाठी समोर आली पाहिजे, त्याला मात्र सिडको विश्वासात घ्यायला तयार नाही. आणि म्हणून तिथल्या प्रकल्पग्रस्तांमध्ये नैना हा प्रकल्प ज्या ठिकाणी येणार आहे, त्या प्रकल्पाच्या या ठिकाणी खरं तर शेअर होल्डर असायला पाहिजे, तो प्रकल्पग्रस्ताची असल्याची भावना व्यक्त करतोय, त्यांच्यामध्ये मोठी नाराजी आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर त्याची 60% जमीन सिडको घेणार, त्याला 40% जागा देणार, मग 60% जागा तुम्ही घेताय, मग त्याच्या गावातल्या घरावरतीच तो प्लॉट टाकण्याचा अट्टास का? अध्यक्ष महोदय, वेगवेगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी विरोध केला. आता सिडको त्याचं घर कसं वाचेल याचा प्रयत्न करत आहे. पण अद्यापही त्या परिसरामध्ये राजकीय विरोधकांच्याकडून टीका टिप्पणी केली जाते, भीती दाखवली जाते, तुझी घरं तोडली जातील असं दाखवते. सिडकोच्या अधिकाऱ्यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून सिडकोच्या अधिकाऱ्यांची ही जी हुकुमशाही प्रवृत्ती आहे ही बदलण्याचा प्रयत्न लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही करतोय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या दृष्टिकोनातून त्या शेतकऱ्यांना आश्वस्त करण्याची आवश्यकता आहे की तुझ्या घराच्या वरती कुठली कारवाई होणार नाही. त्याचं घर गावठाणातलं असू द्या, त्याचं घर गावठाणाच्या बाहेरचं असू द्या, ते त्याच्या स्वतःच्या जागेतलं असेल तर त्याला कुठलाही धोका नाही, हे आश्वस्त करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, टीपी स्कीमच्या माध्यमातून जे प्लॉट दिले जातात, या प्लॉटमध्ये सुद्धा त्याला त्याचा प्लॉट हा त्याच्या जमिनीवर न बसवता कमी महत्वाच्या ठिकाणी लांब दूरवर दिला जातोय आणि त्यातून त्याच्या मनामध्ये चिडीची भावना निर्माण होते. त्याला तुम्ही प्लॉट देता, त्याचा जर FSI कंझ्युम होणार नसेल तर त्याचं नुकसान होत आहे. मग त्याची मागणी आहे, मला 40% का, मला 60% द्या, मला त्याहीपेक्षा जास्त द्या. आणि अध्यक्ष महोदय, सिडकोनं या बाबतीमध्ये खात्री देण्याची आवश्यकता आहे की जर त्या प्रकल्पग्रस्ताचा, त्याचा प्लॉट धारकाचा प्लॉटवरती त्याला अनुज्ञेय FSI वापरता येणार नसेल तर त्याला त्याचा पूर्ण FSI वापरेपर्यंत जितका एरिया लागेल किंवा तितका एरिया हा त्याला त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, याच्या व्यतिरिक्त या शेतकऱ्याला या ठिकाणी दिलेले प्लॉट हे या ठिकाणी कमी रुंदीच्या रस्त्यावरती आणि विकासक जे आहेत त्यांचे प्लॉट मोठ्या रस्त्यावरती, हा अन्याय कशासाठी? अध्यक्ष महोदय, त्या शेतकऱ्याला मी याच्यामध्ये स्टेक होल्डर आहे याचा अभिमानानं, गौरवानं उल्लेख करता आला पाहिजे. या दृष्टिकोनातून यासाठी सिडकोनं जाणीवपूर्वक या दृष्टिकोनातून हा अन्याय दूर करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आर्बिट्रेटरनी जरी चुकीचे निकाल दिले तरी सुद्धा या शेतकऱ्यांच्या पुन्हा प्रत्येक टीपी स्कीम निहाय, गाव निहाय वेगवेगळ्या बैठका घेऊन या दृष्टिकोनातून शेतकऱ्याला आश्वस्त करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, या अनुषंगानं या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ज्या ठिकाणी त्यांचे प्लॉट जमिनीपासून लांब दिलेत त्यांना त्यांच्या स्वतःच्या शेतामध्ये त्याला प्लॉट देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, सार्वजनिक सोयीसुविधा तुम्ही त्या गावांच्या भोवती आधुनिक नगर बनवणार आणि ती गावं मात्र तुलनेनं
या कमी सुविधांची असं कसं चालेल? अध्यक्ष महोदय, या गावांच्या भोवती सार्वजनिक सोयी सुविधा या निर्माण केल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून ते गाव सुद्धा अन्य शहरांसारखंच सर्व सुविधांनी युक्त असलं पाहिजे. मग मैदानं असतील, बगीचे असतील, या व्यतिरिक्त त्या गावासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व सोयी सुविधा या त्या ठिकाणी देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, एक मोठं शहर नयनाच्या माध्यमातून किंवा शहरांची मोठी अशी साखळी या नयनाच्या माध्यमातून जर होणार आहे तर त्या शेतकऱ्यांना या जमिनीच्या बाबतीमध्ये आपण जमीन दिली जात असताना त्याला पूर्णपणानं समाधान हे होण्याची आवश्यकता आहे. तरच अध्यक्ष महोदय असा प्रकल्प साकारला जाऊ शकतो आणि तरच या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित असलेला हा या परिसराचा विकास करता येईल. अध्यक्ष महोदय, या सगळ्या परिसरामध्ये ज्या पद्धतीनं नवनवे प्रकल्प येत आहेत, या प्रकल्पामध्ये या ठिकाणी तळोजा नवी औद्योगिक वसाहत येते, मग तिथे सुद्धा तिथल्या प्रकल्पग्रस्तांना रोजगाराच्या संधी मिळाल्या पाहिजेत. तिथे स्वयंरोजगाराच्या संधी या त्यांना निर्माण करून दिल्या पाहिजेत. रोजगारासाठी आवश्यक प्रशिक्षण हे MIDC असेल, सिडको असेल यांनी निर्माण केलं पाहिजे आणि यासाठी मला खात्री आहे राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मक आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालचं सरकार सकारात्मक आहे. फक्त खालचं जे प्रशासन आहे, मग ते सिडको असेल किंवा अन्य असेल, यांना या दृष्टिकोनातून ताळ्यावर आणून यासाठी सकारात्मक पावलं उचलण्याला लावण्याची गरज आहे. ते जर उचललं तर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या या प्रयत्नांमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सोबत आहोत, जनता सुद्धा सोबत आल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आपण संधी दिली, आपला आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य महेशजी सावंत, सन्मान्य सदस्य अनंत बाळा नर, सन्मान्य बोलणार आहेत का आपण? नाही, खरंच साहेब आपला नंबर येऊन गेलाय, आता राऊंड पूर्ण होऊ द्या. पुढचे आहेत, पुढचा नंबर घेऊ द्या मला. सन्मान्य नर साहेब बी नाहीत. सन्मान्य सदस्य मनोजजी जामसुतकर नाही. सन्मान्य सदस्य किशोरजी पाटील. आता आपल्या प्रतिनिधी शिवसेना पक्षाची जी यादी दिली होती ती यादी पूर्ण वाचून दाखवली. आता हा राऊंड होऊ द्या. आपल्या प्रतुतकडून ते पत्र आलं तर करून घेऊ. नाही, पण काल त्यांचा नंबर येऊन गेला, काल पुकारलेला आहे. आता पुढचे सदस्य बोलणारे आहेत, त्यांना संधी देतो, पण पुढच्या राऊंडला त्यांना संधी देतो. पुढच्या राऊंडला देतो त्यांना. सन्मान्य सदस्य किशोरजी पाटील. सन्मान्य सदस्य विजयबापू शिवतारे. सन्मान्य सदस्य राजेंद्रजी गावित. सन्मान्य सदस्य दिलीपजी लांडे. सन्मान्य सदस्य आनंदजी तिडके. सन्मान्य सदस्य नरेंद्र महोदय, अध्यक्ष महोदय, 293 वरती बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपला मनापासून आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम महायुती सरकारने निर्णय घेतलेले आहेत जे शेतकऱ्यांच्या हिताचे, राज्यातील नागरिकांच्या हिताचे. याबाबत मी महायुती सरकारचं सर्वप्रथम आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मराठवाडा हा सदैव आर्थिक भौतिक विकासाच्या अंगाने मागास राहिलेला हा मराठवाड्यातील शेती व शेतकऱ्यांना सदैव विविध संकटांना सामोरे जावे लागते. कधी अतिवृष्टी, ढगफुटी यामुळे पिकांचे नुकसान होते, तर आधी पावसाच्या सातत्याने खंड मुळे पिके अक्षरशः वाळून जातात. आता नांदेड जिल्ह्यात पूर्ण मराठवाड्यात मागील 15-20 दिवसापासून पावसाने खंड पडल्यामुळे पिकांनी माना टाकल्या आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना
संकटातून बाहेर काढण्यासाठी शासनाने एक पाऊल पुढे टाकत शेतकऱ्यांना मदत देणे, पाठबळ देणे अत्यंत गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, महायुती सरकारने विशेष लक्ष देऊन शेतकऱ्यांची शासकीय खरेदी प्रभावी होणे यासाठी प्रयत्नशील आहेत, त्याबद्दल सरकारचे अभिनंदन आहे. परंतु नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी उत्पादन केलेल्या शेतमालांचे हमीभावाप्रमाणे खरेदी व्हावी यासाठी जास्तीत जास्त शासकीय खरेदी काटे विक्री केंद्र पद्धतीने उभे करून शेतकऱ्यांच्या उत्पादन झालेल्या सर्व शेतमाल शासन खरेदी करेल यासाठी प्रयत्नशील राहणे अत्यंत गरजेचे आहे. आपण शेतकऱ्यांना न्याय देऊन शकू. शासनाने यावर्षी सर्व पिकांचे हमीभाव थोडाफार प्रमाणात वाढवले आहेत परंतु खुल्या बाजारपेठेमध्ये माल मात्र शेतीमालाचा हमीभावाप्रमाणे शेतमाल विकला जात नाही. म्हणून शासनाने विशेष प्रयत्न करून खरेदी काटे वाढून शेतकऱ्यांकडून हमीभावाप्रमाणे खरेदी करावी ही नम्र विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य अमितजी जनक. महोदय, 293च्या प्रस्तावावर माझं मत मांडण्यासाठी अध्यक्ष महोदय मी उभा आहे. या प्रस्तावामध्ये शासन म्हणते की कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता AIचा वापर वाढवण्यावर भर शासन देणार आहे. पण अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये अजूनही बहुतांश शेतकऱ्यांचं फार्मर ID निघलेलं नाही आहे. शेतकरी टेक्नोसेव्ही होत आहे, शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तो करतोय, पण आज तो प्रवाहाच्या बाहेर पडू नये म्हणून शासनाने एक मोहीम हाती घेऊन फार्मर IDचं जी मोहीम आहे ते मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांना कामाला लावून शेतकऱ्यांची नोंद त्यामध्ये घ्यावी. कारण की शेतकरी वंचित फार्मर IDवर जर त्यांची नोंद झाली नाही फार्मर IDची तर ते वंचित योजनेपासून राहतील. अध्यक्ष महोदय, शासन म्हणते की जलयुक्त शिवार योजना, नदीजोड प्रकल्प योजना, विविध योजना सिंचनासाठी आपण करतोय. विदर्भातील जी महत्वाकांक्षी योजना राज्य शासनाची आहे पैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प. अध्यक्ष महोदय, आमच्या पश्चिम विदर्भामध्ये अमरावती विभागात यवतमाळ जिल्हा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, हे सगळे जिल्हे या नदीजोड प्रकल्पामध्ये त्यांच्या हिस्स्यानुसार GR मध्ये उल्लेख झालेला आहे. त्यांना किती पाणी या प्रकल्पातून मिळणार आहे. पण अध्यक्ष महोदय, पहिल्या GR मध्ये आमच्या वाशिम जिल्ह्याचा उल्लेख कुठेच नव्हता. सगळ्यांची मागणी झाल्यानंतर वाशिम जिल्ह्याचा उल्लेख त्या प्रकल्पामध्ये झाला, सुधारणा त्यामध्ये झाली, पण अजूनही आमच्या वाटेला किती पाणी येणार याची कुठेच तरतूद नाहीये. त्याचा आराखडा तयार झाला असेल अध्यक्ष महोदय, त्याची माहिती आम्हाला सुद्धा आणि आमच्या वाशिम जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना झाली पाहिजे की आमच्या वाशिम जिल्ह्यात नदीजोड प्रकल्पाचं किती पाणी आमच्या 6 तालुक्यांना मिळणार. कारण की मूळ GR मध्ये 15 तालुके त्यामध्ये समावेश झालेला आहे आणि नवीन जर त्यामध्ये काही सुधारणा झाली असेल तर ती सगळ्यांना माहीत झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये पुढे चालून असं म्हणण्यात आलेले आहे की 1 रुपयामध्ये जी पीक विमा योजना शेतकऱ्यांची होती त्यामध्ये सुधारणा करण्यात येत आहे. पण अध्यक्ष महोदय, आजच्या घडीला ती योजना बंद आहे आणि शेतकरी स्वतः आपल्या पिकाचा पीक विमा काढत आहे. यामध्ये शासनाने नवीन जी पीक विमा योजना लागू केलेली आहे त्यामध्ये ट्रिगर्स आणि फॅक्टर्स यामध्ये बदल केलेला आहे. त्यामुळे 1 रुपये पीक विमा योजनेचं गाजर का बरं या प्रस्तावामध्ये पुन्हा शेतकऱ्यांना दाखवण्यात येतंय हे सुद्धा वस्तुस्थितीवर प्रकाश या उत्तरामध्ये टाकला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पांढर रस्त्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा शेतकऱ्यांचा विषय या प्रस्तावामध्ये आलेला आहे. आज ग्रामीण भागामध्ये जेवढे प्रतिनिधी माझ्या आधी बोलले त्यांनी सुद्धा पांढर रस्त्याच्या मुख्य विषयावर प्रकाश टाकलेला आहे. आज मातोश्री पांढर रस्ता योजना जी मागे सुरू झाली होती आज कुठेच तिचं काम चालू नाही आहे. एक पत्र रोजगार हमी विभागाने मदत काढून जे मातोश्री पांढर रस्त्यामध्ये शेतरस्ते घेण्यात आले होते ते थांबवण्यात आलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्यामुळे ह्या योजनेमध्ये सुधारणा करून शेतकऱ्यांसाठी सुटसुटीत आणि लवकर लागू होणारी, ज्यामध्ये शेतकऱ्यांना मुरुम असेल, खडी असेल वापरण्यासाठी कुठेही काही शासनाचं त्यामध्ये पैसे लागणार नाहीत. आज मोठ्या प्रमाणात शेतकरी ग्रामीण भागामध्ये वर्गणी करून शेतकरी स्वतः पैसे जमा करून या शेतरस्त्यांचे कामे हातात घेत आहेत. त्यामुळे त्यांना लागणारे जे खर्च आहे तो कमी झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्या या प्रस्तावामध्ये उत्तराची अपेक्षा आम्ही करतो. अध्यक्ष महोदय, आज आपण बघतोय की शासनाचं जे धोरण आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये MIDC असली पाहिजे
आज आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड तालुका असेल किंवा अन्य तालुका असतील त्यामध्ये अजूनही MIDCची जी यंत्रणा आहे ती अजून सुरू झालेली नाही. आमच्या रिसोड तालुक्यात तर उद्योगमंत्र्यांनी आपल्या सभागृहात आश्वासन दिलं होतं की आम्ही MIDC सुरू करू, पण ते अजूनही MIDC सुरू झाली नाही आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, रिसोड तालुक्याला MIDCच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सौर ऊर्जेचा सुद्धा विषय या प्रस्तावामध्ये आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मागेल त्या सौर ऊर्जेचा जे योजना आहे त्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. अजूनही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना सौर ऊर्जेचे जे पंप आहेत ते उपलब्ध झालेले नाही आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ज्यांनी विजेचे कोटेशन भरलेलं आहे त्यांना नाहकच आपण आग्रह करतोय MSCBच्या वतीने की तुम्ही आता तुमचं विजेच्या कनेक्शनऐवजी कोटेशनचे पैसे वापस घ्यावे आणि सौर पंपाच्या योजनेत तुम्ही सहभागी व्हावं. अध्यक्ष महोदय, खूप लांबून त्यांनी धरणावरून पाईपलाईन केलेल्या आहेत. अशा शेतकऱ्यांनी किलोमीटर वाईज पाईपलाईन केलेल्या आहेत. तिथे सौर पंप हे हवी होत नाहीत, ते लागू होत नाहीत. त्यामुळे त्यांना विजेचं कनेक्शन मिळावं अशी मागणी मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य राजेशजी विटेकर, सन्माननीय सदस्य विजयजी पंडित, सन्माननीय सदस्य काशीनाथजी दाते. अध्यक्ष महोदय, नियम 293च्या संयुक्त प्रस्तावावर या ठिकाणी मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी पहिल्यांदा महायुतीच्या सरकारचं, राज्याचे मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळाचं पहिल्यांदा या ठिकाणी अभिनंदन करतो की राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असलेलं कृषी क्षेत्र, या कृषी क्षेत्राला केंद्रस्थानी ठेवून राज्यामध्ये अनेक असे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय या सरकारनं गेल्या अनेक वर्षामध्ये घेतलेले आहे. विशेषतः शेतकरी म्हटलं की त्याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं जे महत्त्व आहे ते उपलब्ध पाणी, वीज आणि आपण पिकवलेल्या मालाला बाजारपेठ या खऱ्या अर्थानं महत्त्वाच्या गोष्टी शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आहे. आणि हे सगळं करत असताना राज्य सरकारनं शेतकऱ्यांना सिंचन क्षमता त्या ठिकाणी वाढावी म्हणून या राज्यामध्ये मोठमोठे प्रकल्प खऱ्या अर्थानं हाती घेतले. सुरुवातीला 1 जानेवारी 2015 साली या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जलसंधारण योजना या शेतकऱ्यांच्या हितासाठी खऱ्या अर्थानं आणली आणि जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून या राज्यामध्ये खूप जो अवर्षण प्रवरण भाग होता त्या भागामध्ये मोठमोठ्या प्रकारचे त्या ठिकाणी छोटे छोटे बंधारे असतील, छोटे छोटे पाझर तलाव असतील ते त्या ठिकाणी निर्माण केले आणि जमिनीतील पाण्याचा भूस्तर वाढवण्याचा त्या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न सरकारच्या माध्यमातून झाला. मग जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून मोठमोठे नदीजोड प्रकल्प घेण्यापासून असेल तर अलीकडच्या काळामध्ये ते कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय असेल असे अतिशय चांगले निर्णय आज सरकारने घेतलेला आहे. या ठिकाणी विदर्भात वैनगंगा, पैनगंगा, नळगंगा नदीजोड प्रकल्पातून 10 लाख एकर क्षेत्र त्या ठिकाणी ओलिते घालणे आणण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प सरकारने घेतला. दमणगंगा, एकदरे, गोदावरी या प्रकल्पातून जवळपास 2300 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी गोदावरी खोऱ्यामध्ये नव्यानं 3.55 TMC पाणी त्या ठिकाणी उपलब्ध करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. कोकणातील उल्हास आणि वैतरणा नदीच्या खोऱ्यातून 54.70 TMC पाणी त्या ठिकाणी अडवून गोदावरी खोऱ्यामध्ये वळवण्याचा निर्णय आज राज्य सरकारने ती योजना हातामध्ये घेतलेली आहे. आणि हे सगळं करत असताना अध्यक्ष महोदय, मला आपल्यामार्फत एक गोष्ट मला या ठिकाणी माझ्या मतदारसंघाच्या दृष्टीनं या ठिकाणी आपल्या आणि सरकारच्या निदर्शनास आणायची. माझा मतदारसंघ अध्यक्ष महोदय हा काही भाग गोदावरी खोऱ्यामध्ये आणि काही भाग कृष्णा खोऱ्यामध्ये येतो. डोंगराळ असलेला आमचा हा मतदारसंघ, याच्यामधली जवळपास 41 गावं ही गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी येत आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की जायकवाडीचा प्रकल्प झाला आणि जायकवाडीच्या प्रकल्पामध्ये पुरेसं पाणी साठवलं जात नाही अशा प्रकारची भूमिका खाली जायकवाडीच्या लाभार्थी शेतकऱ्यांनी घेतली आणि त्यानंतर त्याच्यावर बराचसा उहापोह झाल्यानंतर
7/10/2006 साली या निर्णयाचं सरकारने एक परिपत्रक काढलं आणि 5 दशलक्ष घनफूट पेक्षा जास्त मर्यादेचं बंधारे किंवा पाझर तलाव त्या ठिकाणी साठवण क्षमता निर्माण करायची असेल तर त्याच्यासाठी नाशिकवरून त्या विभागाची परवानगी त्या ठिकाणी अनिवार्य केली आणि त्या माध्यमातून आमच्या या भागामध्ये नव्यानं बंधारं किंवा नव्यानं पाझर तलाव घ्यायला त्या ठिकाणी निश्चितपणे बंदी आली. त्यानंतर काही लोकांनी जनहित याचिका दाखल केली आणि जनहितीची दाखल केल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाच्या जनहित याचिका क्रमांक 173/2013च्या अनुषंगानं 2023/9/2016 साली पुन्हा एकदा 5 ऐवजी त्याची कॅपॅसिटी 3.5 TMC पर्यंत त्या ठिकाणी आणली. त्याच्यावर पाणी अडवायचं असेल तर परवानगी घेतल्याशिवाय पाणी अडवता येणार नाही अशा प्रकारचा निर्णय घेतला आणि त्याच्यामुळं निश्चितपणे माझ्या मतदारसंघातल्या 41 गावांच्यावर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अन्याय झाला. तेव्हापासून आजपर्यंत 9 वर्षात आम्हाला एक थेंबही पाणी त्या ठिकाणी अडवता आलेलं नाही आणि त्याच्यामुळं जवळपास आमच्या त्या भागातलं क्षेत्र जे आहे ते 27,000 हेक्टर क्षेत्र आहे आणि हे 27,000 हेक्टर क्षेत्र आज पाण्यापासून त्या ठिकाणी वंचित राहिलेलं आहे. आणि म्हणून मला या निमित्तानं आपल्या सरकारला एक विनंती करायची की साहेब, गोदावरी खोऱ्यामध्ये जर तुम्ही एवढं पाणी त्याच्यामध्ये उपलब्ध करणार आहात तर मग हा जो कोर्टातून या ठिकाणी आम्हाला जो या जनहित याचिकेच्या माध्यमातून जे बंधन पाणी अडवण्याला आले ते बंधन त्या ठिकाणी याचिका त्या ठिकाणी शासनाला दाखल करून हे बंधन काढलं पाहिजे अशी भूमिका खऱ्या अर्थानं मी आज या निमित्ताने या ठिकाणी आपल्यासमोर मांडतोय. विशेषतः आज या ठिकाणी दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की 16,000 मेगावॅट क्षमताच्या मेगावॅट क्षमतेचे विद्युत प्रकल्प उभे करण्याचा, सौर ऊर्जेचे प्रकल्प उभे करण्याचा निर्णय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला आहे. आणि मग एवढे प्रकल्प उभे करत असताना ज्या महत्त्वाकांक्षेनं जो ड्रीम प्रोजेक्ट म्हणून आज तो करत असताना प्रत्यक्षात मात्र आता माझ्याच मतदारसंघामध्ये जवळपास 6 प्रोजेक्ट त्या ठिकाणी उभे करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आम्ही शासनाची जमीन त्यांना उपलब्ध करून दिली. वेगवेगळ्या कंपन्या त्या ठिकाणी तो प्रोजेक्ट राबवण्यासाठी नेमल्या गेलेल्या आहेत, परंतु त्यांची प्रगती, त्यांची गती, कामाचा प्रोग्रेस इतका हळूहळू आहे की भविष्यामध्ये त्या योजना पूर्ण करायला देखील त्या ठिकाणी वेळ लागणार आहे. आणि म्हणून या योजना जर पूर्ण करायच्या असतील तर या ज्या एजन्सीज नेमलेल्या आहेत त्या एजन्सीच्या मार्फत मोठ्या प्रमाणावर काम प्रगतीनं कसं होईल त्यासाठी देखील एक प्रयत्न करणं गरजेचं आहे. कृषीच्या बाबतीमध्ये आपण वीज देत असताना आज सौर पंप त्या ठिकाणी देण्याचा निर्णय सरकारने घेतला आणि नव्यानं वीज कनेक्शन जे आहे ते कनेक्शन बंद केलं. त्याचा दुष्परिणाम आमच्या ग्रामीण भागामध्ये आहे की आज सौर ऊर्जेचे पंप बसवणारी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा जेवढे अर्ज आलेले आहेत त्या अर्जाप्रमाणे 6 महिने झाले, वर्ष झाले, अजूनही त्या विद्युत पंप बसवलेले नाहीत आणि एका बाजूला सौर ऊर्जेचा पंप बसत नाही आणि दुसऱ्या बाजूला विजेचं नवीन कनेक्शन देखील दिलं जात नाही. अशी डबल कोंडी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची झालेली आहे. म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी निर्णय शासनानं करणं गरजेचं आहे. शेतकऱ्याला आपण प्रोत्साहनपर एवढं या ठिकाणी योजना देत असताना, शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेत असताना मला सरकारच्या अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून निदर्शनास आणायचे की मी ऐकलं की उद्या आझाद मैदानावर त्या ठिकाणी राज्यातले सगळे फूल उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत. मार्केटमध्ये प्लास्टिकच्या फुलांची निर्मिती एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेली आहे आणि एवढं प्लास्टिक फुलाचा वापर वाढलेला आहे की शेतामध्ये शेतकऱ्यांनी पिकवलेली जी नैसर्गिक फुलं आहेत त्या फुलांची बाजारपेठ देखील त्या ठिकाणी गेलेली आहे. आणि म्हणून मला आपल्या सरकारला विनंती करायची की उद्या आझाद मैदानावर शेतकऱ्यांचं होणारं जे आंदोलन आहे खऱ्या अर्थानं आपण शेतकऱ्यांचे हिताचे निर्णय घेत असेल तर त्या प्लॅस्टिक फुलाच्या निर्मितीच्या संदर्भामध्ये देखील शासनानं उद्या तातडीने निर्णय घेऊन ते आंदोलन करण्याची घेतला असेल तर धन्यवाद, परंतु मला शासनाचे हे निदर्शनास आणून द्यायचं या ठिकाणी होतं. आणि म्हणून या अशा पद्धतीनं शासनाचे जे निर्णय आहेत ते निर्णय अतिशय चांगल्या पद्धतीने झालेले आहेत. परंतु माझा एकच पुन्हा मुद्दा राहील की मी या ठिकाणी माझा जो उपस्थित केलेला मुद्दा आहे, माझ्या मतदारसंघात नगर आणि पारनेर मतदारसंघातले 41 गावं जी गोदावरी खोऱ्याच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आहेत त्या क्षेत्रामध्ये गोदावरी खोऱ्यातून पाणी अडवण्यासाठी ती बंदी जी आहे ती बंदी कुठल्याही परिस्थितीमध्ये पुनर्विचार याचिका दाखल करून ती बंदी उठवावी आणि आम्ही जे आता नव्याने प्रस्तावित केलेले 4-6 प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांना शासनाने मंजुरी द्यावी अशा प्रकारची मी शासनाला विनंती करतो.
आणि आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी अध्यक्ष महोदय आपले धन्यवाद मानून थांबतो. बापूसाहेब जय पठारे. हिंद. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझा मतदारसंघ हा पुणे शहरामध्ये आहे. शहराची लोकसंख्या पाहिलं तर आज मुंबईपेक्षा पुणे शहर चौरस मीटरने मोठं आहे आणि लोकसंख्या सुद्धा त्याच प्रमाणामध्ये वाढते. परंतु शासनानं ज्यावेळेस 32 गावं महानगरपालिकेमध्ये घेतली तेव्हा त्या गावांचा विकास कसा होणार आणि त्या गावांची एकूणच परिस्थिती पाहिलं तर अत्यंत आज ही सर्व जनता मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे हाल होत आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खरं आज त्या गावांच्या मध्ये ना ड्रेनेजची व्यवस्था व्यवस्थित आहे, ना पाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे, ना रस्त्यांची व्यवस्था व्यवस्थित आहे, लाईट नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये गेले काही गावं, जी 11 गावं आहेत त्याला 8-8.5 वर्ष झालेले आहेत आणि जी बाकीची 21 गावं आहेत त्याला 4 वर्ष झालेत. आणि एवढ्या मोठ्या काळामध्ये या सर्व नागरिकांना आज शहरामध्ये राहत असताना सुद्धा मोठ्या प्रसंगाच्या सामोरे जावं लागतंय. आणि मला शासनाला या ठिकाणी विनंती करायची की जर आपल्याला ही गावं महानगरपालिकेमध्ये घ्यायची होती तर या गावांसाठी एक विशेष निधी मोठ्या प्रमाणामध्ये द्यायला पाहिजे होता. आज माझ्या मतदारसंघामध्ये असणारं लोहगाव गाव जर पाहिलं तर दररोज लोकांचे फोन येत आहेत, पाऊस झाला आम्हाला घराच्या बाहेर येता येत नाही. त्या आणि मग नागरिक एका बाजूला आरडाओरड करत असतात, दुसऱ्या बाजूला प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही. खऱ्या अर्थानं गाव 8वा नंबर आहे महानगरपालिकेमध्ये आलं, आता काहीतरी आम्हाला मिळेल अशा अपेक्षामध्ये असताना त्यांचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी जर पाहिला तर त्यांना कर मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला दिसतोय. एका बाजूला सरकार सांगतंय की तो कर आहे तसा ठेवायला सांगितलाय, जसं जसं काम होईल तेव्हा वाढवायला लावू, पण दुसऱ्या बाजूला मात्र तो कर संबंधित क्लार्क संबंधित अधिकारी वाढवत आहेत आणि मग ते सर्व नागरिक त्रस्त होत आहेत. आणि म्हणून शासनानं या गावांच्या मध्ये विशेष लक्ष देण्याची शहरामध्ये गरज आहे. त्या ठिकाणी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची गरज असताना आज जर शहरांच्या बाबतीत पाहिलं तर सर्व नद्या खराब झालेल्या आहेत, त्यांचं पाणी खराब झालेलं आहे. आज आपल्याच मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर आमच्या सर्व शहरांच्या मध्ये मग पिंपरी चिंचवड असेल, पुणे महानगरपालिका असेल, सर्व इंडस्ट्री असेल, यातलं खराब पाणी तुमच्या गावांच्या मध्ये येतंय आणि खराब पाणी त्या नद्यांचं होतंय. त्याला कारण आहे की आज जर पाहिलं तर प्रत्येक कुटुंबानं ग्रीड चेंबर करण्याची गरज आहे. सरकार मात्र याकडे लक्ष देत नाही. या ठिकाणी प्रत्येक सोसायट्या ट्रीटमेंट प्लॅन करतायत, परंतु काही दिवस चालवतात नंतर तसेच सोडून देत आहेत. असे अनेक प्रश्न या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीत सुद्धा आहेत. दवाखाने नाही आहेत, संख्या वाढली, दवाखान्याचे प्रमाण कमी आहे आणि म्हणून सर्वच गोष्टींची आज कमतरता आहे. आणि अशा वेळेमध्ये शासनानं विशेष लक्ष देऊन या गावांच्या विकासाकडे, या गावांच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि ते या ठिकाणी शासनानं द्यावा आणि या गावांसाठी विशेष निधी उपलब्ध करून या गावांच्या मध्ये मूलभूत सुविधा कराव्यात अशी विनंती या आजच्या बोलण्याच्या दृष्टीने या ठिकाणी मी करू इच्छितो. आपल्याला या ठिकाणी अजूनही सांगावंसं वाटतं की जर गावं मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये घेतलंय, निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुका आल्यानंतर निवडणुका होतील, परंतु अजूनही निवडणुकांचं निश्चित तारीख झालेली नाहीये. परंतु आता मतदारसंघ बनवताना सुद्धा आता मोठा प्रश्न आमच्या पुढे आहे. आमची गावं लगतला आहे आणि लगत मोठी गावं आहेत, तो सुद्धा एक प्रश्न आहे. आणि त्याही ठिकाणी शासनानं चांगल्या पद्धतीने विचार करून सर्व समान मतदारसंघ बनवावा अशी या निमित्तानं विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. अबू आझमी साहेब.
अध्यक्ष महोदय, मैं सत्ता पक्ष के 293 के प्रस्ताव पर बोलने खड़ा हुआ हूँ। अध्यक्ष महोदय, मैं देख रहा हूँ जो भी सरकार आती है किसानों के बारे में बहुत बहस होती है, परंतु किसानों की हालत बिल्कुल सुधर नहीं रही। अभी किसी ने कहा कि 3 महीने में 800 किसानों ने आत्महत्या किया। मैं समझता हूँ ये बहुत ही चिंता का विषय है। अध्यक्ष महोदय, देश की आर्थिक स्थिति बहुत अच्छी हो रही है, हम दुनिया के चौथी जो है इकोनॉमिक कंट्री बनने जा रहे हैं। अध्यक्ष महोदय, परंतु मैं देख रहा हूँ आज भी इस देश में 80 करोड़ लोगों को राशन नहीं दिया जाए 5 किलो, तो उनको खाने को नहीं है। हम कैसी तरक्की कर रहे हैं? जिस देश जो महाराष्ट्र है, जो ये इस देश की इकोनॉमिक राजधानी है, यहाँ पूरे देश के लोग आकर रोजी रोटी कमाते हैं और यहाँ का किसान इतनी आत्महत्या कर रहे हैं। मैं समझता हूँ कहीं न कहीं सरकारों की चूक है। अध्यक्ष महोदय, कहते हैं कि फुटपाथ पर पड़ा था और भूख से मरा था, कपड़ा उठा के देखा तो पेट पे लिखा था, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा। ये हमारे देश के किसानों की हालत है। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र के अंदर किसान जो कपास की खेती करता है, अध्यक्ष महोदय, वो स्पिनिंग मिल और जिनिंग मिल की कमी, जिसकी वजह से कपास दूसरे राज्यों में भेजना पड़ता है। अध्यक्ष महोदय, सरकार उसका उचित मूल्य नहीं दे रही है, जिसकी वजह से किसान कपास उत्पादन करने के बाद भी कई महीनों तक पैसों का इंतजार करता है और वो कर्ज में डूब जाता है, जिसकी वजह से आत्महत्या बढ़ती जा रही है और आत्महत्या करने पर मजबूर है। अध्यक्ष महोदय, इसलिए सरकार कपास खेती करने वाले किसान और उन्हें नकदी और उचित दाम देकर के कपास खरीदे तो शायद किसानों को कुछ राहत मिल सकती है। अध्यक्ष महोदय, मैं महिलाओं के बारे में बोलता हूं। अध्यक्ष महोदय, पिछले कई सालों से नवीन आंगनवाड़ी संभाजी नगर शहर में नहीं रही। जब से पिछले 9 सालों से संभाजी शहर में आबादी की बहुत बढ़ गई है। अध्यक्ष महोदय, वहाँ नई बस्तियाँ बन गई हैं, वहाँ आंगनवाड़ी नहीं है, वहाँ आंगनवाड़ी जल्द से जल्द नई शुरू करना चाहिए। अध्यक्ष महोदय, मैं महिला विकास के ऊपर महिलाओं का पहले एक टंटा मुक्त कानून था जो पुलिस स्टेशन में होता था। उसमें कोई छोटे मोटे फैसले फैमिली के होते थे तो वो सॉल्व हो जाते थे, मगर अभी पहले से पुलिस स्टेशन में स्टाफ कम है और इतनी भीड़ रहती है। स्लम के अंदर पुलिस स्टेशन में जाएंगे तो फैमिली के झगड़े इतने ज़्यादा हैं कि पुलिस जो है बिल्कुल फ्रस्ट्रेट हो जाती है और फैसला नहीं कर पाती है। मैं मांग है अध्यक्ष महोदय कि टंटा मुक्त कानून वापस लाया जाए और उसमें जो है अच्छी एनजीओज को किया जाए ताकि जो लोगों के साथ इंसाफ हो सके और पुलिस के ऊपर से कुछ भार कम हो सके। अध्यक्ष महोदय, ये सिटी सर्वे नंबर 23/1 से 245 ये विलेज पहाड़ी गोरेगांव हाजी बापू रोड मलाडपुर में मुंबई की ये जगह वक्फ बोर्ड की है और इसमें 1948 से वक्फ में रजिस्टर है के रिकॉर्ड में दस्तावेज होने के बाद भी वक्फ की जमीन किसी तरह से परमिशन न लेते हुए यहाँ पर ये सारे प्रोजेक्ट रश्मि इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट कंपनी कर रही है। अध्यक्ष महोदय, मेरी मांग है कि इसकी जांच की जाए और उस पर उचित कदम उठाया जाए। अध्यक्ष महोदय, एक छोटा सा मैटर है। अध्यक्ष महोदय, मालेगांव में कोरोना काल में महानगर पालिका बंद होने की वजह से बर्थ सर्टिफिकेट बनाने का काम वहां बंद था। इस कारण उस समय वहां जो बच्चे पैदा हुए उनको या घर में बच्चे पैदा हो गए या उसके बाद जो बच्चे पैदा हुए आज तक उनको बर्थ सर्टिफिकेट नहीं मिल रही। 5 साल हो गए अध्यक्ष महोदय, बर्थ सर्टिफिकेट ना मिलने से बच्चों के स्कूल में एडमिशन नहीं मिल रहा है और बीच में क्या 1000 और उसके बाद वहां आरोप लगाया जा रहा है कि मालेगांव में रोहिंग्या और बांग्लादेशी बहुत रहते हैं। 1044 बर्थ सर्टिफिकेट तहसीलदार की नकली सिग्नेचर से बनाई गई है। इसकी जांच एसआईटी स्थापना 8 जनवरी 1925 को स्थापना की गई थी। 6 महीने हो गए हैं अध्यक्ष महोदय, अभी तक रिपोर्ट पेश नहीं हुई है। रिपोर्ट पेश की जाए और अब तक 3000 लोगों की जांच हुई है। अध्यक्ष महोदय, मेरा निवेदन है कि सरकार जल्द से जल्द इस पर उचित कदम उठाए, इंक्वायरी करे, जो लोग सही पाए गए उनको सर्टिफिकेट जल्दी देवे और इंक्वायरी करे कि इसमें सच्चाई क्या है, कितने रोहिंग्या और कितने बांग्लादेशी वहां पर हैं, ये सच है या झूठ है। अध्यक्ष महोदय, धन्यवाद। अध्यक्ष महोदय, विनोद अग्रवाल साहेब। अध्यक्ष महोदय, 293च्या सत्ता पक्षाच्या प्रस्तावावर चर्चा करताना आज मी महायुती सरकारचं अभिनंदन करण्याकरता या ठिकाणी उभा आहे। अध्यक्ष महोदय, आज शेतकरी असेल, शेतीचा विकास असेल, सिंचनाची व्यवस्था असेल, मोठ्या प्रमाणावर उद्योगधंद्याची निर्मिती असेल, या सर्व बाबीमध्ये आज राज्याला आघाडीवर नेण्याचे काम महायुती शासन करीत आहे, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो अध्यक्ष महोदय। परंतु अध्यक्ष महोदय, हे सर्व करत असताना अनेक आमच्या समस्या सुद्धा आहेत अध्यक्ष महोदय।
मी राज्याच्या शेवटच्या आदिवासी नक्षलग्रस्त धान उत्पादक जिल्ह्यातून येतो अध्यक्ष महोदय, आणि तेथील लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, नागरिकांच्या अनेक समस्या आहेत अध्यक्ष महोदय. आज शासनाने आमच्या शेतकऱ्यांना बरीच मदत केली, परंतु आज धान उत्पादक शेतकऱ्यांना जो बोनस शासनाने जाहीर केला होता, 50% लोकांना शेतकऱ्यांना बोनस मिळालेला आहे, परंतु आजही 50% शेतकऱ्यांना बोनस मिळाला नाही. तरी तात्काळ या सर्व शेतकऱ्यांना बोनस द्यावा ही मागणीसुद्धा या माध्यमातून मी करत आहे अध्यक्ष महोदय. आज शेतकरी असतील, शेतमजूर असतील, बेरोजगार असतील, दलित, आदिवासी, ओबीसी यांच्यासुद्धा अनेक समस्या आहेत अध्यक्ष महोदय. आणि या मागासलेल्या आमच्या जिल्ह्यातील लोकांना कोणत्याही प्रकारचा उद्योगधंदा नसल्यामुळे अनेक लोक बेरोजगार आहेत, त्यांना कोणतेही काम नाही. आणि त्यामुळे आज आपण पाहतो की अनेक बेरोजगार युवक आज अनेक प्रकारची भटकंती असेल, निराशा असेल, व्यसन असेल, अनेक वाईट मार्ग आहेत, याकडे ते वळत आहेत. आणि म्हणून आज हे सर्व उद्योगधंदे आपल्या राज्यामध्ये आणत असताना जे मागासलेले जिल्हे आहेत, अशा गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा शासनाने उद्योगधंदा सुरू करावा या माध्यमातून मी विनंती करत आहे अध्यक्ष महोदय. यासोबत आज शेतीचा विकास करत असताना त्यामध्ये सिंचनाची जी सुविधा आहे, आज आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये अनेक प्रकल्प आहेत. रजेगाव काठी असेल, तेडवा शिवनी असेल, कटंगी, कल्पात्री, चुलबन, झांसीनगर असे अनेक प्रकल्प आहेत, परंतु हे प्रकल्प जुने झाले. त्यांची जी सिंचन व्यवस्था आहे, कॅनल्स आहेत अध्यक्ष महोदय, 1 मिनिट व्हायला आहे, बोला ना, 3 मिनिटं. आणि म्हणून यांना सर्व सुधार करण्याची आवश्यकता, यांची दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि आपल्या माध्यमातून या सर्व ज्या सिंचन व्यवस्था आहेत त्यांचे बळकटीकरण, दुरुस्तीकरण, सिमेंटीकरण, नहराचे, कालव्यांचे करण्याची विनंती सुद्धा आपल्या माध्यमातून करत आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये मामा तलाव आहेत, त्यांचे खोलीकरण करण्याची आवश्यकता आहे. एक पांगोली नदी उथळ झालेली आहे, त्याचीही सुद्धा खोलीकरण करण्याची आवश्यकता आहे. आज विजेचे आपल्या सौर ऊर्जेवर आपण शेतकऱ्यांना वीज देत आहोत अध्यक्ष महोदय, परंतु त्यासोबत ज्या अनेक समस्या आहेत, आमच्या इथं पाण्याखालील भागामध्ये सौर पंप हे यशस्वी होऊ शकत नाही, म्हणून त्यांना आपली जी विद्युत व्यवस्थेच्या माध्यमातून त्यांना पंप देण्यात यावे ही सुद्धा मागणी या माध्यमातून मी करत आहे अध्यक्ष महोदय. यासोबतच आज जे अनेक घरगुती वीज ग्राहक आहेत, आज जे नवीन स्मार्ट मीटर लागत आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे बिल वाढून येत आहेत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून याबद्दल अनेक गैरसमज लोकांमध्ये निर्माण होत आहे, तर हे दूर करण्याकरता आज महावितरणच्या माध्यमातून सुद्धा प्रयत्न करणे गरजेचे आहे अध्यक्ष महोदय. त्याशिवाय आज आमचा जिल्हा आदिवासी नक्षलग्रस्त असताना सुद्धा एकही अभियांत्रिकी महाविद्यालय नाही, कृषी महाविद्यालय नाही, कौशल्यावर आधारित कोणतेही प्रकारचे प्रशिक्षण केंद्र नाही. आणि म्हणून गोंदिया जिल्ह्यामध्ये नवीन अभियांत्रिकी महाविद्यालय शासनाने सुरू करावं, कृषी महाविद्यालय सुरू करावं ही मागणीसुद्धा मी करत आहे अध्यक्ष महोदय. आज जिल्हा स्तरावर आज आपल्या येथील आदिवासी असतील, ओबीसी असतील, SC असतील, मागासवर्गीय असतील यांचे हॉस्टेलसुद्धा बांधण्यात यावे, जेणेकरून या मुलांना चांगलं शिक्षण घेता येईल. त्यासोबत आज शेतीचे जे पांढर रस्त्याची फार मोठी समस्या आहे, हा बांधण्याकरता शासनाने आपल्या बजेटमध्ये एक मिनिट बजेटमध्ये घोषणा केली होती, तरी यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करणे गरजेचे आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे आमच्या गोंदियामध्ये शहराला वेस्ट बायपास असेल, ईस्ट बायपास असेल, जलजीवन मिशनच्या माध्यमातून थांबलेले पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, आज गोंदिया शहराला लागून मोठ्या मोठ्या ग्रामपंचायती आहेत, त्यांच्या शहरीकरण होत आहेत, परंतु त्यांचा विकास करण्याकरता कोणत्याही प्रकारचा निधी नाही. आज शहरामध्ये सुद्धा अनेक समस्या आहेत, त्यांचासुद्धा विकास करण्याकरता ग्रामीण भागातील लोकांच्या म्हणजे तेथील भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्याकरता आज शासनाने एक ठराविक निधीसुद्धा या माध्यमातून उपलब्ध करून द्यावी हीच विनंती आपल्या माध्यमातून मी करतो अध्यक्ष महोदय. आणि आज आरोग्य सेवेच्या माध्यमातून मेडिकल कॉलेजची स्थापना झाली, परंतु पुरासा जो तांत्रिक त्या ठिकाणी डॉक्टर्स असतील किंवा अनेक मनुष्यबळ असेल, त्याच्या अभावी आजही रेफर टू नागपूर अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून प्रभावी आरोग्य सेवा देण्याकरता शासनाने प्रयत्न करावे एवढीच विनंती करतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद.
नरेंद्र भोंडेकर साहेब. महोदय, 293 शासनाच्या 293च्या प्रस्तावावरती मी बोलण्यासाठी उभा आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या भंडारा जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात वन विभाग आहे अध्यक्ष महोदय, आणि वन विभागाचा असल्यामुळे पावसाळ्यामध्ये किंवा थोडीशी जरी हवा तुफान आलं तर अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा विद्युत जो सप्लाय असतो तो खंडित होतो, आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पाहिजे तसं विद्युत मग तो शासनाचा जो काही 8 तासाचा असेल ते 8 तास मिळत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमानं शासनाला विनंती करायचं अध्यक्ष महोदय की निदान शेतकऱ्यांना जर सुजलाम सुफलाम जर करायचं असेल तर 12 तास तरी कंटिन्यू त्यांना विद्युत पुरवठा व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, विद्युत पुरवठा करण्यासाठी कधी कधी मागणी जास्त होते आणि त्याच्यामध्ये सप्लाय कमी होते, त्याच्यामुळे कधी कधी DP सुद्धा भ्रष्ट होतो, विद्युत वाहिनीसुद्धा म्हणजे तारांचा जो असतो त्याच्यामध्ये सुद्धा वन विभाग असल्यामुळे कधी कधी ब्रेक होतो. अध्यक्ष महोदय, बरेच शेतकऱ्यांची मागणी आहे की नवीन फीडर काही ठिकाणी व्हायला पाहिजे, आणि तसं शासनाचा प्रस्तावसुद्धा विभागाचा प्रस्तावसुद्धा शासनाकडे आलेला आहे अध्यक्ष महोदय. त्याच्या लवकरात लवकर मान्यता द्यायला पाहिजे, आणि जे इलेक्ट्रिक मीटर आहेत जे आता गावागावामध्ये लावून आलेत, काही शेतकऱ्यांनी माझ्याकडे आलेत आणि ते शेतकऱ्यांचा जुनं बिल 50 युनिटचा जो बिल होता अध्यक्ष महोदय तो बिल जवळपास 3,000-4,000 रुपये यायचा, आणि आता तोच बिल अध्यक्ष महोदय जवळपास 35-35 हजार रुपये बिल येऊ लागला अध्यक्ष महोदय. कसं शेतकरी तो सर्वाय करणार अध्यक्ष महोदय? तर मला आपल्या माध्यमानं विनंती आहे की सरकारने ते ताबडतोब इलेक्ट्रिक बिलचा जो आहे शासनाने ग्रामीण भागामध्ये स्थगिती द्यायला पाहिजे अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघामध्ये MIDCची जागा आता भंडारा MIDC संपलेली आहे, नवीन उद्योगासाठी जागा नाही आहे. मी आपल्या माध्यमाने विनंती करतो की नवीन उद्योग निर्माण करण्यासाठी नवीन MIDCचा आम्ही प्रस्ताव दिलेला आहे तो मान्य करावा अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातील भंडारा पवनी मतदारसंघातील दरवर्षी पूर येतो अध्यक्ष महोदय. गोसे डॅम असल्यामुळे बॅकवॉटरचा भंडारा शहरामध्ये जातो आणि भंडारा पवनीमध्ये दरवर्षी पूर येतो आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होते. माझी आपल्या माध्यमानं विनंती आहे अध्यक्ष महोदय की जे नाले अरुंद झाले, जिथे 10 मीटर 12 मीटरचे 60 फुटाचे नाले होते तर 5-10 फुटाचे नाले राहिलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्याचा आम्ही एक DPR तयार केलेला आहे आणि तो पण शासनाकडे पाठवलेला आहे अध्यक्ष महोदय. त्याला मंजुरी द्यावी आणि जे नाला सरळीकरणचं काम मोठ्या प्रमाणात करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याच पुनर्वसन फ्लडमध्ये येणारे जे पुनर्वसन गाव आहेत 32 गाव आहेत अध्यक्ष महोदय, त्यापैकी आम्ही 22 गावाचे प्रस्ताव शासनाने मंजूर केलेला आहे. रेड आणि ब्ल्यू लाईनच्या मुळे तो मागील वर्षभरापासून पेंडिंग आहे अध्यक्ष महोदय. त्या 22 गावाचं ताबडतोब शासनाने त्याला पुनर्वसन करून त्यांचा मोबदला द्यायला पाहिजे, जेणेकरून लोकांचं नुकसान कमीत कमी होतील अध्यक्ष महोदय. जलसंपदा विभागाच्या माध्यमानं आमच्याकडून पाणी आता पूर्व विदर्भाच्या पश्चिम विदर्भामध्ये नळ गंगा योजनामधून मोठ्या प्रमाणात शासनाची खूप चांगली योजना आहे अध्यक्ष महोदय. मात्र पाणी आमच्याकडे जमा व्हायचा तिकडे नेते ते चांगलं आहे, पावसाळ्याचं पाणी जमा होतो तो लिफ्ट करणार तिकडे, आणि आम्हाला पण आनंद आहे की आमच्या गोसेखुर्दचा पाणी पूर्वेमधून पश्चिममध्ये चाललं आहे. परंतु अध्यक्ष महोदय, जिथे गोसे डॅम आहे तिथे अजूनही काही उपसा सिंचन बाकी आहेत. मग ते सांगवारी असेल, धारगाव असेल, तिरिमिन्सी उपसा सिंचन असेल, अंतिम टप्प्यात झालेलं आहे अध्यक्ष महोदय. परंतु हे अधिकाऱ्यांच्या फेऱ्यामध्ये कधी हे तुरट्या काढतात, कधी मंत्रालय तुरट्या काढते आणि कधी विभाग MWR तुरट्या काढते. त्या तुरट्यामध्ये अध्यक्ष महोदय फाईल फिरत आहे अध्यक्ष महोदय. माझी शासनाकडून विनंती आहे की ताबडतोब ह्या तीन योजना मंजूर करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. ग्रामीण भागामध्ये अध्यक्ष महोदय आपण म्हणतो की जर गाव मजबूत करायचं असेल तर मुलांनी शिक्षण शिकायला पाहिजे अध्यक्ष महोदय. पण माझ्या जिल्ह्यामध्ये जवळपास 700 शिक्षकाची पदं रिक्त आहेत अध्यक्ष महोदय. ते शिक्षण मंत्र्यांना माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून ते ताबडतोब शिक्षण मंत्री महोदय दादा माझी अध्यक्ष महोदयाच्या माध्यमातून आपणास विनंती आहे की माझ्या जिल्ह्यामध्ये जवळपास 700 शिक्षकांचे पद रिक्त आहेत, ताबडतोब आपण मंजुरी द्यायला पाहिजे, जेणेकरून ते शिक्षण गोरगरीब मुलांना शिक्षणाचा त्याचा फायदा होईल आणि शासनाचं नाव पण कार्यशील शासन, आपण मंत्री कार्यक्षम आहेतच तर त्याच्यात अजून थोडंसं आपण दाखवावं अध्यक्ष महोदय. ग्रामीण रस्ते मोठ्या प्रमाणात खराब झाले आहेत अध्यक्ष महोदय. आता कालच एका ठिकाणी आंदोलन झाले अध्यक्ष महोदय की ग्रामीण भागामध्ये PWDने आता पैसेच दिले नाही, त्याच्यामुळे ते रस्ते वरती काम करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, आमच्याकडे उद्योग नाही आहे. स्वतंत्र होऊन झाला तेव्हापासून आमचा बॅकलॉग भंडारा जिल्ह्याचा भरला नाही अध्यक्ष महोदय.
त्याच्यामुळे शासनाने एक चांगली योजना गोसे खुर्दवरती जल पर्यटनची दिलेली आहे अध्यक्ष महोदय. त्या जल पर्यटनची योजनाला जास्तीत जास्त निधी, आता दुसरा टप्पा आमचा शासनाकडे मागणी झालेली आहे 150 कोटीची अध्यक्ष महोदय. त्या दुसऱ्या टप्प्याची मंजुरी शासनाने देऊन लोकांना रोजगार याच्यामधून मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल अध्यक्ष महोदय. ती योजना मंजूर करून द्यावी अध्यक्ष महोदय. या ठिकाणी आपण मला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद अध्यक्ष. विजयसिंह पंडित साहेब. अध्यक्ष महोदय, मी 293च्या प्रस्तावावर बोलण्याची संधी मला आपण दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो. मी यामध्ये जी शासनाची सौर कृषी पंप योजना जी काय आहे त्या योजनेच्या बाबतीत मागील काही वर्षापासून राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री सौर कृषी योजना, कुसुम योजना व मागेल त्याला सोलार अंतर्गत शेतकऱ्यांना सौर कृषी पंप पुरवले जातात अध्यक्ष महोदय. हा उपक्रम जो काय आहे अतिशय स्तुत्य असा उपक्रम राज्य शासनाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय राबविला जातो. त्याबद्दल मी शासनाचं, महायुती सरकारचं अभिनंदन करणार आहे. परंतु ही योजना जितकी शेतकऱ्यांना दिलासा देणारी आहे त्याच्यात काही अडचणी सुद्धा अध्यक्ष महोदय आहेत. त्याची सुद्धा कुठंतरी आपण त्या त्रुटी अडचणी दूर करण्याचं काम आपण केलं पाहिजे. माझ्या गेवराई तालुक्यामध्ये साधारण 20,000 शेतकऱ्यांनी मागेल त्याला सोलार अंतर्गत सोलार पंपासाठी ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्यापैकी 9,500 शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेत. शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत अध्यक्ष महोदय. याचे म्हणजे 20,000 पैकी 9,500 हे मंजूर झालेले आहेत. त्याचे 33,000 रुपये प्रत्येकी प्रमाणे त्यांचा वाटा जो काही आहे तो त्यांनी भरलाय. हे 33,000 रुपये भरल्यानंतर अध्यक्ष महोदय त्यांना 2 महिन्यामध्ये जे कोणतं एजन्सी, जे कोणती कंपनी त्यांनी पर्याय निवडलाय त्या कंपनीनं 2 महिन्यामध्ये ते सौर कृषी पंप इन्स्टॉल करणं त्या शेतकऱ्यांच्या शेतावर तो 2 महिन्याचा टाइम पिरियड आहे अध्यक्ष महोदय. परंतु इथं अध्यक्ष महोदय सांगितलं पाहिजे की 6 महिने झालेत या 9,500 शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेत. त्यांनी 33,000 त्यांचा वाटा हा भरलेला आहे, जमा केलाय. परंतु 6 महिन्यानंतरही त्या ठिकाणी त्यांना तो सौर कृषी पंप हा मिळालेला नाही अध्यक्ष महोदय. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, ही योजना जितकी चांगली आहे या त्रुटी असल्यामुळं आपण म्हणतो ग्रामीण भागामध्ये विहिरीत आहे पण पवऱ्यात नाही, म्हणजे पाणी आहे परंतु अशा पद्धतीच्या अडचणीमुळे जे काही अध्यक्ष महोदय त्यांना 4 मिनिटं सगळ्याला त्या ठिकाणी ते शेतीला पाणी उपलब्ध होत नाही, देता येत नाही. एक 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, कमीत कमी 3 दिवस झाले 293 साठी मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसतो अध्यक्ष. 4 मिनिटं झाले, मी संपवतो अध्यक्ष महोदय. तसंच धन्यवाद साहेब, धन्यवाद. माझी एवढीच विनंती आहे की ह्याच्यामध्ये राज्य शासनाने मला वाटतं निधीची अडचण यामध्ये आहे. तो निधी जर का तात्काळ उपलब्ध करून दिला राज्य शासनाचा वाटा तर ते सौर कृषी पंप 9,500 असतील किंवा उर्वरित राहिलेले जे काही 10,500 असतील 20,000 पैकी त्यांना त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळेल. त्या शेतकरी बांधवांना आमच्या त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. तसेच दुसरा महत्वाचा विषय मी लक्ष वेधू इच्छितो, ही जी काही योजना आहे या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांना अशा अडचणी येत आहेत एकीकडं, आणि दुसऱ्या बाजूला आपण नवीन पारंपरिक वीज कनेक्शन
देण्याचं पूर्णपणे बंद केलं अध्यक्ष महोदय. महावितरणच्या पोर्टलवर सोलारचा पर्याय हा सक्तीचा केलाय अध्यक्ष महोदय. माझ्या गेवराई तालुक्यामध्ये प्रचंड ऊसाचं त्या ठिकाणी क्षेत्र आहे. अनेक सौर पंप कमी कार्यक्षम असून सतत वीज पुरवठा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय होत नाही. उपसा केलेल्या पाण्याचा जो काही दाब आहे तो ऊसाच्या शेतीसाठी पर्याप्त नाही अध्यक्ष महोदय. ज्या शेतकऱ्याकडे आधीपासून पारंपरिक वीज जोडणी मंजूर आहे अथवा प्रत्यक्ष जोडलेली आहे त्यांनाही केवळ सोलारचा पर्याय निवडावा असा आग्रह केला जात आहे अध्यक्ष महोदय. काही कोटेशन भरलेल्या शेतकऱ्यांचे पारंपरिक वीज जोडणीसाठी भरलेले पेमेंट पुन्हा परत करण्यात येत आहे अध्यक्ष महोदय. तरी माझी शासनाकडे अशी मागणी आहे, ज्या शेतकऱ्यांनी पारंपरिक वीज जोडणी हवी आहे त्यांना ती मिळवण्यासाठी अर्ज केल्याचे दालन पुन्हा सुरू करण्यात यावे, जे बंद केलेले आहे. अगोदरपासून मंजूर करून परंतु बंद असलेल्या पारंपरिक वीज जोडण्या ह्या तात्काळ वीज पुरवठा जोडण्या जोडून तात्काळ वीज पुरवठा सुरू करावा. तरी शेतकऱ्यांच्या मागणीवर सकारात्मक विचार करून शेतकऱ्यांना योग्य वीज पर्याय उपलब्ध करून द्यावा अध्यक्ष महोदय, ही विनंती या प्रस्तावाच्या माध्यमातून मी या ठिकाणी करतो. धन्यवाद. सिद्धार्थ खरात साहेब. अध्यक्ष महोदय, शिवसेनेच्या वतीनं 293 या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. मला आज सुरुवातीलाच बोलायचं होतं, त्यामुळं माझी ओपनिंग होती. मला 10 मिनिटं आपण डिस्टर्ब करू नका. बरोबर 5:26 तुम्ही बेल मारा. मी 27व्या मिनिटाला खाली बसेन. आणि अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या वतीनं हा जो 293चा प्रस्ताव आहे त्यावर बोलताना सत्ताधारी पक्षातील सगळे लोक सरकारचं अभिनंदन करत आहेत. त्यांच्या बोलण्यातून असं दिसतंय की महाराष्ट्रातले सगळे प्रश्न आता संपलेले आहेत. जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदगडे आणि प्रशंसेचे नुसते चौघडे अशा प्रकारचं वाचताना दिसत आहेत. सुरुवात जरी अभिनंदनानं होत असली तरी हळूहळू मग त्यांच्या पोतडीतील जे आपल्या मतदारसंघातले जे काही प्रश्न आहेत त्या पोतडीमधून बाहेर येतात आणि मग सरकार विरुद्ध असलेला असंतोषाचा जो स्वरूप आहे ते बाहेर दिसतंय. आणि म्हणून जे सत्ताधारी पक्षांना बोलता येत नाही, बोलता येणार नाही, त्यांना शक्य नाही, ते सगळं बोलण्याचा मी प्रयत्न करतोय. म्हणून मला वेळ द्या. अध्यक्ष महोदय, आपण खरोखरच पुढे जात आहोत का? आपला महाराष्ट्र खरोखर सुखी आणि संपन्न होतोय का? आणि म्हणून लाडक्या बहिणीला, शेतकऱ्यांना आणि एकूणच फसव्या घोषणा देऊन स्मार्टली फसवून महाराष्ट्रामध्ये जे काही सरकार आज या ठिकाणी आलेलं आहे त्या सरकारकडून सगळ्या शेतकऱ्यांची, ग्रामीण भागाची, महाराष्ट्राच्या विकासाची घोर अक्षरशः त्यामध्ये फसवणूक झालेली आहे. शेतकऱ्यांना काय म्हणाले होते? शेतकऱ्यांना हमी भाव देऊ, दिला भाव. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, केलं का कर्ज माफ? झालंय सगळं. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू म्हटले होते की नाही? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं. शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला? काही मिळालं नाही. आणि तरी सुद्धा आमचे जे काही मंत्री महोदय म्हणतात त्यांच्या घोषणामध्ये की आम्ही विकास करतोय. अध्यक्ष महोदय, जानेवारी ते मार्च पर्यंत 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. किती? 767. आपण काय म्हणाला होतात की आत्महत्या 0 करू, आत्महत्या कमी करू. अध्यक्ष महोदय, मला बोलू द्या बरं का, मी सांगतो, नाहीतर मी ठिया देईन. आता 767 आत्महत्या करू. प्रत्यक्षात जून पर्यंत 1267 आत्महत्या झालेल्या आहेत. शेतकरी काय आनंदाने आत्महत्या करतायत का की सरकार स्थापन झाल्यामुळं आनंदून ते आत्महत्या करतायत? या सगळ्या गोष्टीचा ठाव घेण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, कोऱ्या कागदावर शाईनं काळं करण्यासारखं नसतं मातीला हिरवं करणं. ऐकून घ्या, कोऱ्या कागदावर शाईनं काळं करण्यासारखं नसतं मातीला हिरवं करणं. इथं जीवच पेरावा लागतो वापशावर, तेव्हा कुठं मातीला हिरवा कोंब फुटतो. तुमच्या आश्वासनानं, तुमच्या भाषणानं जर का शेतीच्या मातीला जर का कंस फुटले असते तर आमच्या शेतकरी राजाला आत्महत्या करावी लागली नसती आणि महाराष्ट्राचा आज वाळवंट झाल्याची जी परिस्थिती आहे ग्रामीण भागाचं, ते बघण्याचं चित्र आपल्याला दिसलं नसतं. अध्यक्ष महोदय, औद्योगिक प्रगतीच्या संदर्भात अनेक चर्चा झाली. कोटीच्या कोटी उड्डाणं घेण्याचं सांगण्यात आलेलं आहे. मी नेहमी म्हणतो
की 36 जिल्ह्यापैकी फक्त 9 जिल्हे याच्यामध्ये विकसित आहेत. आमचं दुखणं वेगळं आहे अध्यक्ष महोदय, समजून घ्या. 27 जिल्हे मागास आहेत आणि त्यातले 12 जिल्हे तर अति मागास आहेत. आणि म्हणून या अति मागास असलेल्या जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये आमचे सगळे जिल्हे येतील. सगळ्यांना माहिती आहेत तिथे औद्योगिकरण विकासाची गंगा पोहोचवण्यासाठी शासनाने काय प्रयत्न केले. तर हे जर प्रश्न विचारला तर आपल्याकडे कोणत्याही प्रकारची याच्यावर उत्तर नाही. अध्यक्ष महोदय, मेहकरमध्ये 1989 मध्ये MIDC आली, अतिक्रमण झालं, अतिक्रमित होती, आता काढली तर त्या ठिकाणी उद्योग नाही आहेत. मला आमच्या मतदारसंघामध्ये MIDC साठी आणखी 300 एकर जागा लागते आहे. ती जागा आम्हाला सरकारने दिली पाहिजे. शेतीवर आधारित उद्योगधंदा एकही नाही, शेतीवर आधारित नाही किंवा एखादा मोठा आपले कुटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकही मोठा उद्योग नाही. हा मोठा उद्योगधंदा आणण्यासाठी सरकारनं प्रयत्न करण्याची गरज आहे. इथे आरो आहे, वाशिम, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यासाठी अकोल्याला एक आरो आहे, त्याला रिजनल ऑफिसर म्हणतात, तो सुद्धा अतिरिक्त आहे. MIDC औद्योगिकरण करण्यासाठी एक अधिकारी सुद्धा उद्योग विभाग जर देऊ शकत नसेल तर आपण कोणत्या स्वप्नरंजनामध्ये आहे. आणि म्हणून स्वतंत्र दर्जाचा अधिकारी आम्हाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये लोणार एक शहर आहे, तिथे 52,000 वर्षापूर्वी उल्कापात झाला होता आणि ते जागतिक दर्जाचं शहर असल्यामुळे त्या ठिकाणी जगभरातून अनेक पर्यटक येतात. परंतु आज त्या लोणारची जी स्थिती आहे ती अक्षरशः बकाल अवस्थेमध्ये आहे. त्या ठिकाणी पर्यटन विभाग आहे, वन विभाग आहे, आर्किओलॉजिकल ऑफ ASI आहे, ह्या सगळ्या मिळून त्या ठिकाणी एक समिती नियुक्त केली आहे. माझ्या इलेक्शनच्या अजेंडामध्ये मी लोकांना सांगितलं होतं की एक लोणावळा आहे, लोणारचा लोणावळा आपण करू शकतो पर्यटनाच्या माध्यमात. लोकांनी मला मदत केली, पण त्या कमिटीमध्ये अध्यक्ष महोदय लोकप्रतिनिधीच नाहीये. लोकांच्या आशा आकांक्षा ज्या आहेत त्या समितीसमोर मला मांडायच्या आहेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय बघा 23च झालेत, 27 मिनिटाला मी एकटाच तर बोलणार आहे शिवसेनेच्या वतीनं. तसं नाही, बोला बोला. शिवसेनेच्या वतीनं मी एकटाच अध्यक्ष महोदय, घाई नका करू. आणि तुम्ही माझे शेजारी तिकडे गेल्यावर बदलता अध्यक्ष महोदय. तुम्ही 5 मिनिटं मला बोलू द्या तुमच्यावर. अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, ह्या लोणावळ्याला विकास करण्यासाठी त्या ठिकाणी रोपवे असला पाहिजे. तिथे दैत्यसुदन मंदिर आहेत, चालुक्य असेल, राष्ट्रकूट असेल, अतिशय ऐतिहासिक पुराण त्या ठिकाणी मंदिर आहेत, हेमाडपंथी मंदिर आहेत, लोणारची धार आहे, तिथे पर्यटनासाठीचे चांगले पॉइंट्स तिथे डेव्हलप करता आले असते. लोणारचं जे काही सुशोभीकरणासाठी जे बकाल झाले ते करता आलं नाही. मेहकर शहर आहे, मेगांबर ज्याला म्हणतो आम्ही, मुख्यमंत्री महोदय विदर्भाचे आहेत आणि त्यांना या निमित्तानं मी विशेष विनंती करतो की मुख्यमंत्री महोदय विदर्भाचा विकास करण्यासाठी तुम्हाला विशेष लक्ष घालावं लागणार आहे. त्या ठिकाणी पेनगंगा नदी, काच नदी, सीतानानी नदी किंवा उतावळी नदी या नद्यांनी यावेळेस अतिशय मोठा हाहाकार उडवलेला आहे. शहराच्या शहर उद्ध्वस्त केले आहेत आणि म्हणून गाळ काढण्यासाठी संरक्षण भिंती त्या ठिकाणी देण्यासाठी शासनाने मदत करावी. अध्यक्ष महोदय 2च मिनिटं आता फक्त. शेत रस्ते, पानंद रस्ते, गावजोड रस्ते यांना PMJSY प्रमाणे मान्यता द्यावी. अतिशय मोठा कार्यक्रम शेत रस्ते, पानंद रस्त्याचा घेण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, हायवेज, नॅशनल हायवे, PMJSY मोठमोठे रस्ते होतात, ते अक्षरशः वेगळ्या पद्धतीने होतात, मी त्याला सांगण्याची गरज नाही. परंतु शेत रस्ते, पानंद रस्ते याच्यावर ते अतिशय मोठा कार्यक्रम असला पाहिजे. दुसरं महत्वाचं, स्मशान आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक गावामध्ये स्मशान 24 झालेत अध्यक्ष महोदय, 27ला थांबायचंय मला. अध्यक्ष महोदय स्मशान गावामध्ये, खेड्यामध्ये स्मशान अजूनही नाहीत आणि काही गावामध्ये अनेक स्मशान आहेत. अध्यक्ष महोदय, आपण एक गाव एक स्मशान अद्याप करू शकलेलो नाही. आणि म्हणून माझी या निमित्ताने एक विनंती आहे सरकारला की ज्या गावामध्ये अधिक स्मशान नसतील किंवा अधिक स्मशान असतील आणि एक स्मशान नसतील त्या गावाच्या विकास निधीच्या बद्दल विचार करा. पण ज्या गावामध्ये स्मशान असतील, एक गाव एक स्मशान असतील, अशा गावांची निवड करून त्यांना विशेष निधी द्या, भरपूर स्मशानभूमी द्या, निधी द्या. 2021 पासून नवीन कनेक्शन वरती बंदी आलेली आहे. अध्यक्ष महोदय, सौर ऊर्जेला प्राधान्य दिलं असलं तरी प्रत्यक्षात आता सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे सौर ऊर्जेकडून सुद्धा आपली मागणी पूर्ण होत नाही. शेतकऱ्यांना रोही अतिशय त्रास देत आहेत आणि म्हणून रोह्याचा बंदोबस्त करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, बोलण्यासारखं खूप आहे, एवढं सांगतो,
ज्या समाजामध्ये इंटलेक्ट लोक असतील, शेवट अध्यक्ष महोदय, शेवट आता ज्या समाजामध्ये इंटलेक्ट लोक असतात, बुद्धिमान लोक असतात, ती समाजाची प्रॉपर्टी असते. परंतु इंटलेक्चुअल लोक, बुद्धिमान लोक जर का ठग झाले, जर का ते अति स्मार्ट झाले, तर त्या समाजाची दुर्गती ठरलेली आहे. महाराष्ट्रामध्ये काही स्मार्टली केल्यामुळं महाराष्ट्राचं सांस्कृतिक अधपतन झालेलं आहे, महाराष्ट्राचं नुकसान झाले आहे. म्हणून शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र जर या ठिकाणी आणायचा असेल तर सांस्कृतिक नैतिकता आणि खऱ्या अर्थानं हे ठगी राजकारण, समाजकारण बंद करावं लागेल, तेव्हा महाराष्ट्राचा विकास होईल. अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो, थांबतो. गोपीचंद पडळकर साहेब. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाकडून महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये जो प्रस्ताव आणलेला आहे त्या प्रस्तावावरती माझं मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही महापुरुषांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतून हिंदवी स्वराज्याची निर्मिती या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, ओबीसी, मायनर ओबीसी, 18 पगड जाती, 12 बलुतेदारातल्या सर्व मावळ्यांना सोबत घेऊन हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. हिंदवी स्वराज्याची भगवी पताका आज ही दिमागामध्ये फडकते आणि जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत ही भगवी पताका ही कायम सन्मानानं फडकत राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काळ आहे तो 1630 ते 1680. महाराजांचं निधन 1680 ला रायगडावरती झालं आणि तिथून 9 वर्षानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची निर्गुणपणे हत्या ही औरंगजेबानं केली. मराठा साम्राज्याच्या पुढं छत्रपती शिवाजी महाराजांची भगवी पताका कुणी खांद्यावरती घ्यायची असा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा काही मोजके मावळे पुढे आले आणि त्यांनी स्वराज्याची भगवी पताका स्वतःच्या खांद्यावरती घेतली आणि त्यामध्ये प्रामुख्यानं नाव ज्यांचं घेतलं गेलं पाहिजे ते सुभेदार मल्हारराव होळकर, हे थोरले बाजीराव पेशवे यांच्या सोबत महाराजांचा विचार पुढे घेऊन चालू लागले. मी आज हे का बोलतोय तर 293च्या प्रस्तावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे त्रिशताब्दी जयंतीचं वर्ष आहे आणि या जयंतीच्या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं महाराष्ट्र सरकारनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराला ज्या पद्धतीनं अभिवादन केलाय अशा पद्धतीचं अभिवादन 300 वर्षामध्ये कधीही कोणी केलं नाही. त्यामुळे महाराष्ट्र सरकारचं मी मनापासून आभार व्यक्त करण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी मी इथं उभा आहे. अध्यक्ष महोदय, त्रिशताब्दीचं वर्ष अखंड देशभर साजरं केलं गेलं. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या देशातल्या सर्व राज्यांच्या प्रमुखांना दिल्लीला बोलावून सर्वांना संपूर्ण देशभर अहिल्यादेवींची जयंती साजरी व्हावी अशा पद्धतीच्या सूचना दिल्या आणि त्या माध्यमातून अखंड देशभर प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अहिल्यादेवींची जयंती साजरी केली गेली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मी विशेष उल्लेख करेन की गेलं वर्षभर हे कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीनं देशभर सुरू होते. आता राज्य सरकारचं मी अभिनंदन यासाठी करेन की अहमदनगरचं अहिल्यानगर करा,
ही मागणी 2023ला 31 मेला चौंडीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये अहिल्यानगरची मागणी सर्व अहिल्या भक्तांच्या वतीनं केली गेली आणि मला आनंद या गोष्टीचा आहे, एका वर्षाच्या आतमध्ये सरकारनं अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यानगर ठेवलं. त्याबद्दल मी सरकारचं मनापासून धन्यवाद देतो. ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा कॅबिनेट झाली. पुण्यश्लोक अहिल्या देवींना अभिवादन करण्यासाठी मे महिन्याच्या 6 तारखेला माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ आणि सर्व मंत्रिमंडळ हे चौंडीला आलं. अहिल्या देवींना अभिवादन केलं आणि या कॅबिनेटमध्ये अत्यंत महत्वपूर्ण निर्णय सरकारनं घेतलेले आहेत. त्यामध्ये अहिल्यानगरला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हे पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या नावानं असणार याची घोषणा केली. त्याच्यासाठीचा निधी मंजूर केला. 681 कोटीचा अहिल्या देवींच्या स्मारकाचा चौंडी या जन्म गावामध्ये एक आराखडा तयार केलाय आणि तो आराखडा सरकारच्या वतीनं मान्य केला गेलाय. ITI कॉलेज अहिल्यानगर, मुंबईमध्ये अहिल्या भवन ज्याला 44 कोटी रुपये सरकारच्या माध्यमातून दिलेले आहेत. जलसंधारण खात्याचं मी विशेष अभिनंदन करेन. जलसंधारण खात्यानं ज्या विहिरी, घाट, धर्मशाळा हे जे तलाव आहेत, धर्मशाळा नाही तलाव, हे जे सगळं अहिल्या देवींनी बांधकाम केलं होतं त्याचं पुनर्जीवन करण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगला आराखडा तयार केला आणि त्यालाही मान्यता दिली गेलेली आहे. आणि त्यामुळं जलसंधारण खात्याचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. अहिल्या देवींचा इतिहास समोर आला पाहिजे यासाठी बिग बजेट चित्रपट काढण्याची घोषणा सरकारच्या माध्यमातून केली आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंचं आणि सांस्कृतिक खात्याचे मंत्री माननीय आशिष शेलार साहेबांचं विशेष अभिनंदन करेन की त्यांनी या चित्रपटाला त्याचं टेंडर पण फ्लॅश केलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या दर्जाचा, चांगल्या उंचीचा चित्रपट हा सरकारच्या माध्यमातून येतोय. माझी मागणी अशी आहे की आता 12 वर्षानंतर नाशिक त्र्यंबकेश्वरला कुंभमेळा होतोय आणि आता प्रयागराजला जो कुंभमेळा झाला, करोडो लोक या प्रयागराजच्या कुंभमेळ्याला आले होते आणि आता पुन्हा नाशिकला 2027ला येत आहेत. तर तिथं आमची एक मागणी अशी आहे की आता खूप कामं या कुंभमेळ्याच्या निमित्तानं सुरू आहेत. तर अहिल्या देवींनी जे मंदिर बांधलेलं आहे, अहिल्या देवींचा तिथे एक होळकर वाडा आहे, या वाड्याच्या प्रांगणामध्ये अहिल्या देवींचं एक स्मारक राज्य सरकारच्या माध्यमातून व्हावं ही मागणी मी आपल्या माध्यमातून करतो. 2च विषय आहेत माननीय अध्यक्ष महोदय. सर्व गावातल्या कर्मचाऱ्यांना सरकारच्या माध्यमातून न्याय मिळाला. त्यामध्ये पोलीस पाटील असेल, कोतवाल असेल, अंगणवाडी सेविका ताई असेल, मदतनीस ताई असेल, नंतर रोजगार सेवक असेल किंवा संगणक परिचालक असतील, हे जे सगळी लोक आले, परंतु ग्रामपंचायतचा कर्मचारी हा त्यातून राहिलाय. तर माननीय अध्यक्ष महोदय, सरकारकडे माझी विनंती आहे, गावातलं कुठलंही काम असलं तर ग्रामपंचायतच्या आपण शिपायाला सांगतो आणि त्या शिपायाचाच प्रश्न बाकी आहे. यावलकर समितीचा अहवाल सरकारकडे आलाय आणि तो सरकारनं स्वीकारून हे जे ग्रामपंचायतचे सगळे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. आणि आज मी तुमच्या समोर बोलत असताना आता आझाद मैदानावरती महाराष्ट्रामधले लाखो डॉक्टर आलेले आहेत, जे होमिओपॅथिक डॉक्टर आहेत. सन 2014ला विधिमंडळानं कायदा पारित केलाय. होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथी परवानगी व MMC रजिस्टर मध्ये शेड्यूल 28 अंतर्गत CCMP कोर्स रजिस्ट्रेशन बाबत कायदेशीर अधिकार मिळालाय. तरी सुद्धा आता 9 जानेवारी 2014 रोजी मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असताना सुद्धा अजूनपर्यंत त्यांना रजिस्ट्रेशन मिळत नाही. आणि म्हणून हे होमिओपॅथिक डॉक्टर जे आहेत, ॲलोपॅथी परवानगी व MBBS कॉलेजमध्ये 1 वर्षाचा CCMP कोर्स याच्यासाठी जो करणं आवश्यक आहे, या होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथीची परवानगी व MBBS कॉलेजमध्ये 1 वर्षाचा कोर्स करण्याची परवानगी देण्यात येऊन जे होमिओपॅथी डॉक्टर MBBS कॉलेजमधून 1 वर्षाचा CCMP कोर्स पूर्ण करतील त्यांच्यासाठी शेड्यूल 28 अंतर्गत स्वतंत्र नोंदणी पुस्तिका देण्यात येऊन त्यांची नोंदणी पूर्ण करावी.
परंतु आता रजिस्ट्रेशन त्यांचं थांबवलंय. त्यासाठी सगळे डॉक्टर हे आझाद मैदानावरती आलेले आहेत. सरकारकडे माझी विनंती आहे की या डॉक्टरांचं जो प्रश्न आहे त्याची चर्चा करून सोडवावी. जत विधानसभा मतदारसंघातले अनेक प्रश्न मांडायचे आहेत, परंतु वेळेअभावी मला मांडता येत नाहीत. परंतु जत विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना माझी एवढेच सांगणं आहे की राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याशी सविस्तर सर्व प्रश्नावरती चर्चा झालेली आहे. त्यामुळे सर्व प्रश्नाची सोडवणूक होईल, त्याबद्दल चिंता त्यांनी करू नये. शिवतारे बापू. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये सत्ताधारी पक्षाकडून आलेल्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी मी इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी प्रथमतः राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवार यांचं मनपूर्वक असं अभिनंदन करेल की ज्या संवेदनशील पद्धतीने त्यांनी या सरकारमध्ये जे जे काही मोठे निर्णय घेतलेत ते अतिशय साहसी, त्याचप्रमाणे अनेक 10, 20, 25 वर्ष सततची शेतकऱ्यांकडून मागणी होत असणारे निर्णय त्यांनी घेतलेले. अध्यक्ष महोदय, एकनाथराव शिंदे असताना, मुख्यमंत्री असताना गेल्या 2.5 वर्षामध्ये सर्वाधिक सुधारित प्रशासकीय मान्यता या सिंचनाच्या प्रकल्पासाठी दिल्या आणि लाखो हेक्टर शेतकऱ्यांसाठी सिंचनाचं पाणी मिळवून देण्यासाठी महत्वाचे असे संवेदनशील प्रयत्न त्यांनी केले. अध्यक्ष महोदय, दुसरा एक आणखी महत्वाचा प्रश्न सततचा गेले 25 वर्ष चर्चेला जात होता आणि तो म्हणजे शेतकऱ्यांना मोफत वीज. राहुल पाटील. अध्यक्ष महोदय, अतिशय कृतिशील पद्धतीने 7.5 HP पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या पंपाचं वीज बिल 100% माफ करत सरकारने एक मोठा अद्वितीय अशा प्रकारचा हा निर्णय घेतला. 25 वर्षापासून शेतकऱ्यांच्या डोक्यावर असणारा बोजा कमी करण्याचं काम केलं. अध्यक्ष महोदय, अतिशय अभिनव पद्धतीने मुख्यमंत्री निर्णय घेतात आणि ते पूर्णत्वाला आणतात. अध्यक्ष महोदय, गेल्या 25 वर्षामध्ये शेतकऱ्यांची आणखी एक मागणी असायची की आम्हाला 8 तास वीज द्या, पण दिवसा द्या. रात्रीची वीज दिली जायची आणि मग जेव्हा पाणी धरण्यासाठी वगैरे शेतकरी जेव्हा शेतात जायचे त्यावेळेस विंचू काटा असेल, साप असतील आणि त्याच्यामध्ये अनेक शेतकरी मृत्युमुखी पडायचे. अध्यक्ष महोदय, अतिशय कल्पकतेने दिवसा वीज देण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्पाचं धोरण मुख्यमंत्री महोदयांनी आणलं. तब्बल 16,000 मेगावॉट सौर ऊर्जेचे प्रकल्प हे कार्यान्वित करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जे निर्णय घेतले आणि कृतिशील पद्धतीने राज्यामध्ये उपलब्ध असणारं काही गायरांच्या जमीन, काही शासकीय जमिनी हे विकासकांना देऊन सरकारचा एकही नया पैशाची भांडवली खर्च न करता 16,000 मेगावॉट सौर ऊर्जेचे प्रकल्प करून एक महत्वाची अशी कल्पना त्यांनी मांडली आणि ती प्रत्यक्षात उतरवली. जवळजवळ 9,500 मेगावॉटच्या सौर ऊर्जेचे प्रकल्प हे सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, पुण्याचं उदाहरण घेतलं तर पुण्याचं 3 TMC पाणी वाचवण्यासाठी या शासनाने निर्णय घेतला आणि खडकवासला धरणाचं फुरसुंगीपर्यंतचं पाणी ओपन कॅनॉलऐवजी टनेल केला. अतिशय महत्वाची अशी योजना की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना 3 TMC पाणी वाढते आणि त्याचबरोबर कॅनॉल जो आहे त्या कॅनॉलची जागा संपूर्ण रिकामी होणार आहे. पाणी PDN योजना, शेतकऱ्यांना आता जे उपलब्ध पाणी आहे ते त्या पाण्याचा जास्तीत जास्त वापर कसा करायचा आपल्या हातात आहे आणि म्हणून PDN योजना आणून जास्तीत जास्त सूक्ष्म सिंचन पद्धतीने काम करण्याचं काम या सरकारने केलं. माझ्या इकडचं पहिला प्रकल्प राज्यातला की धरणालाच अपर टँक मानून ड्रिप इरिगेशन 23,000 हेक्टरला हे विजयविण आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी या बाबतीत निर्णय घेऊन आणखी निधी देऊन त्याला देखील त्यांनी मार्गी लावलेलं आहे. एकच शेवटचं 7.5 HP पर्यंत शेतकऱ्यांचं वीज बिल माफ झालं. आता 10 शेतकरी एकत्र येत आहेत आणि 25 किलोमीटर ते पाणी घेऊन जात आहेत. 75 HPचा जर त्यांचा पंप असेल तर त्या सहकारी पाणी पुरवठा पाणी योजनेमध्ये किती शेतकरी मेंबर आहेत, किती लोकांना फायदा होत आहे. डिवायडेड बाय HP असं करून जर आपण काम केलं तर या मोठ्या उपसा सिंचन योजना स्वतःच्या खर्चाने शेतकऱ्यांनी केल्या आहेत ते वंचित राहत आहेत. कदाचित एकंदरीत HP डिवायडेड बाय सदस्य मोजलं तर कदाचित 2 HP सुद्धा एका शेतकऱ्याला येणार नाही आणि म्हणून धोरणात्मक नियमामध्ये हा आपण बदल करावा आणि मोठ्या उपसा सिंचन योजनेचे लाभार्थी शेतकरी विजेचा वापर
याप्रमाणे त्यांना देखील विजेच्या याच्यामध्ये सूट द्यावी, अशा प्रकारची मी विनंती शासनाला करतो आणि थांबतो. धन्यवाद. सना मलिक मैडम. अध्यक्ष महोदय, 293 के ऊपर चर्चा देने का मौका देने के लिए आपका धन्यवाद. महाराष्ट्र स्टार्टअप्स एक टॉप परफॉर्मर के नाम पे पूरे हिंदुस्तान में, भारत में जाना जाता है और महाराष्ट्र के गवर्नमेंट ने पिछले 10 सालों में काफ़ी ऐसी इनिशिएटिव्स लिए जिसके वजह से ये स्टेट रिकग्निशन के तौर पे आया है, जैसे कि महाराष्ट्र स्टेट इनोवेटिव स्टार्टअप पॉलिसी 2018, महाराष्ट्र स्टेट इनोवेटिव सोसाइटी, सीड फंडिंग सपोर्ट और अभी पुण्यश्लोक अहिल्या देवी होलकर वुमेन स्टार्टअप. पण ऐसे ही स्टार्टअप के थ्रू जैसे ओला, उबेर, रैपिडो जो एग्रीगेट स्टार्टअप के नाम पे जाना जाता है, उनके लिए 2025 मई में कुछ पॉलिसी रेगुलाइज की गई थी, लेकिन आज तक वो पॉलिसी इम्प्लीमेंट नहीं हुई है. वो पॉलिसी जब रेगुलराइज किया गया तब उनको 2 महीने का वक्त दिया था और वो 2 महीने के वक्त में अभी तक ओला, उबेर या रैपिडो किसी ने भी ये पॉलिसी के अंदर एग्रीगेट तौर पे भाग नहीं लिया है. आज क्या हो रहा है कि उनके लिए एक मिनिमम फेयर जो कि एसी कैब्स के लिए ₹32 पर किलोमीटर, रिक्शा के लिए 23 से 26 रुपया पर किलोमीटर और नॉन एसी कैब्स के लिए 28 से लेके 31 रुपीज़ का पर किलोमीटर का रेट तय किया गया है. लेकिन आज का जो मिनिमम फेयर्स ड्राइवर्स को दिया जा रहा है वो 8 से 10 रुपया है और इसी के चलते आज पूरे मुंबई भर में स्ट्राइक ऑर्गेनाइज की गई है ये ओला, उबेर, रैपिडो ड्राइवर्स की वजह से. और ये तीनों के कंपटीशन में आज जो ड्राइवर्स है, आज कोई 10 रख रहा है, कोई 9 रख रहा है और कोई 8 रख रहा है. तो ये सारे कंपटीशन में अगर आज कोई परेशान है तो वो ड्राइवर्स हैं. तो उनका जो स्ट्राइक पे जो मांग है, क्योंकि ये पॉलिसी को रेगुलेट कर दिया गया है, ये एग्रीगेट पॉलिसी के अंदर ओला, उबेर, रैपिडो को इमीडिएटली इम्प्लीमेंट कराया जाए और साथ ही साथ इनकी जो मांगे हैं उनको पूरी की जाए. जब हम स्टार्टअप्स की बात करते हैं तो गेमिंग के लिए पॉलिसी तो है बॉम्बे प्रिवेंशन ऑफ गैम्बलिंग एक्ट 1887, लेकिन उसमें ऑनलाइन गैम्बलिंग के बारे में बात नहीं की जाती है. फिर भी महाराष्ट्र सरकार एक ऐसा सरकार है जिसने आईटी एक्ट्स, गेमिंग एक्ट और ये सभी को साथ में लेके ऑनलाइन गैम्बलिंग बंद की है. लेकिन आज भी महाराष्ट्र में, मुंबई में गैम्बलिंग पूरी तरीके से ऑनलाइन रूप में चालू है. अगर गैम्बलिंग की बात करें तो हम गेमिंग को गैम्बलिंग में नहीं इंक्लूड करते, क्योंकि गेमिंग इज़ अ गेम ऑफ स्किल और गैम्बलिंग और बेटिंग एक अलग चीज़ है. गेम ऑफ चांस को हम गैम्बलिंग बोलते हैं और इसका पूरी तरीके से अभी तक कोई क्लियर डेफिनेशन हमारे कोई भी एक्ट या लॉ में नहीं आया है. गेम ऑफ स्किल को हम बोलते हैं कि वो जनरली अलाउड है, लेकिन गेम ऑफ चांस को हम बोलते हैं वो ऑफन प्रोहिबिटेड है. तो ना ही गेम ऑफ स्किल पूरी तरीके से चालू है और ना ही गेम ऑफ चांस पूरी तरीके से बंद है. तो इसके ऊपर हमें एक रेगुलेशंस या पॉलिसी या एक्ट लाने की पूरी बहुत ज़्यादा ज़रूरत है, ताकि हमारे जो स्टार्टअप्स हैं उनको और बेटर परफॉर्मेंस का जरिया मिले. ये गैम्बलिंग के, ऑनलाइन गैम्बलिंग के वजह से एडिक्शन हो रहा है, साइबर क्राइम हो रहा है, फ्रॉड्स हो रहे हैं. इसमें हम महाराष्ट्र की बात करें तो एक ट्रैक्टर ऑपरेटर ने अपने साथ अपने फैमिली की जान ले ली, क्योंकि वो ऑनलाइन रमी में अपनी प्रॉपर्टी और लैंड्स गंवा चुका था. एक यूथ ने 3.5 लाख का डेप्ट हुआ ऑनलाइन गैम्बलिंग की वजह से, ऑनलाइन रमी की वजह से, इसलिए वो छत्रपति संभाजी नगर में छलांग मार के अपनी जान ले लिया. एक डेथ नोट करके लॉग आउट करके आया, उसकी वजह से एक 16 साल के बच्चे ने पिंपरी चिंचवड़ में अपनी जान ले ली. और एक शॉपकीपर क्रिकेट बेटिंग के उसमें जो 23 साल का था उल्लासनगर ने, उसने अपने आप को हैंग करके जान ले ली. तो इसके लिए एक, अगर हम स्टार्टअप को प्रमोट कर रहे हैं तो स्टार्टअप को जैसे काम करना है, यूटिलाइज करना है, उनके लिए पॉलिसी और रेगुलेशंस लाना बहुत ही ज़्यादा ज़रूरी है. साथ ही साथ हम जब स्टार्टअप्स की बात करते हैं तो ब्लिंकिट, बिग बास्केट, इंस्टामार्ट जैसे इंस्टेंट डिलीवरी जितने भी ऐप्स हैं उसमें हम अगर देखें तो आज हमारे लोकल हॉकर्स जो बहुत ज़्यादा इफेक्ट हो रहे हैं. तो ये लोकल हॉकर्स को 50% मैंडेटरी उनसे खरीदना और फिर डिलीवर करना, ये अगर मैंडेटरी किया जाए, इसके लिए भी एक पॉलिसी बनाया जाए तो बेहतर रहेगा. आपने मुझे 293 के ऊपर बोलने का मौका दिया, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद. अजून भरपूर आहेत. मग अनिल मंगळूरकर साहेब. अध्यक्ष महोदय, 8 आहे, 7-8 आहेत.
माझ्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये युरिया आणि DAP खताचा अत्यंत तुटवडा असून बाजारामध्ये चायना आणि बोगस खताचा सुळसुळाट झालेला आहे. पाटील साहेब तरी आपण DAP आणि युरिया ताबडतोब शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचण्यासाठी मदत करावी. तसंच आमच्या यवतमाळ शहरामध्ये पहिलेच रस्ते खराब आहे आणि त्यामध्ये आता हे 3-4 दिवस अतिवृष्टी झाल्यामुळं अत्यंत रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे. आमच्या जिथे लोकवस्ती आहे तिथं रस्त्यांचा पत्ता नाही आणि जिथं सिमेंटचे रस्ते आहे, डांबरीकरण रस्ते झालेले आहे, त्या रस्त्यावर पुन्हा सिमेंटचे रस्ते करणे चालू आहे. काही ठिकाणी तर एक रस्ता आणि दोन्ही एजन्सीनं काम केलं आहे आणि पैसे उचलले आहे. हे गंभीर बाब असून याची चौकशी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, भूमिगत गटाराचं कामसुद्धा आमच्या यवतमाळ शहरामध्ये चालू आहे. ते सुद्धा त्यांच्यामुळं सुद्धा रस्ते आमचे खराब झाले आहे. ते सुद्धा आपण तातडीनं दुरुस्त करण्यासाठी आदेश द्यावे अशी मी आपणास विनंती करतो. आणि आमच्या यवतमाळ शहराच्या घनकचरा व्यवस्थेमध्ये अत्यंत अनियमितता झालेली आहे. बरेच दिवसापासून हे घनकचरा जवळपास 2 वर्षे झाले एक्सटेन्शन चालू आहे. गेले 5-6 वर्षापासून एकाच ठेकेदाराकडे हे काम आहे. एक काळ असा होता का 2 कोटीमध्ये आम्ही तो ठेका देऊन गाडगेबाबा स्वच्छता अभियानचं आम्ही पारितोषिक घेत होतो आणि आम्ही 13 कोटी आता ठेका देत असून त्यामध्ये कचरा तसाच आहे, बिलं उचलल्या जाते. याकडे आपण शासनाचं लक्ष वेधतो. यावर सुद्धा आपण नगर परिषदेवर कारवाई करावी अशी मी आपणास विनंती करतो. आणि मला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मी आपले धन्यवाद मानतो. बोलण्यासाठी उभा आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. काही मुद्दे मी या निमित्तानं उपस्थित करेल. जशा प्रकारे कृषी क्षेत्रामध्ये यामध्ये AI टेक्नॉलॉजीचा समावेश केला पाहिजे. आज तुम्ही पाहिलं की मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं विभाजन होते, शेतीचं विभाजन होतं आहे. छोटे छोटे प्लॉट असल्यामुळं AI टेक्नॉलॉजी असेल, AI टेक्नॉलॉजीबरोबर रोबोटिक टेक्नॉलॉजी असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सी असेल, या गोष्टी उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. पण हे करत असताना नुसतं बोलून चालणार नाही, तर त्याचा डाटा स्टोरेज करण्यासाठी प्रत्येक विभागामध्ये एक सेंटर आपण सुरू केलं पाहिजे. अध्यक्ष महाराज, आज तुम्ही पाहता पंतप्रधानांनी ड्रोन दिदी म्हणून सुरू केलेलं आहे, पण ड्रोन दिदी काय आपल्याला दिसत नाहीत. म्हणून महाराष्ट्र शासन अशा प्रकारचे ड्रोनची काही नवीन योजना आणणार का? आज तुम्ही पाहता ड्रोनच्या माध्यमातून फवारणी केल्यामुळं नॅनो टेक्नॉलॉजीचा युरिया असेल, अतिशय कमी दरामध्ये या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये ड्रोन पायलटसुद्धा या निमित्तानं विकसित होऊ शकतात. पण नुसतं कागदावरच आत्तापर्यंत ही योजना आहे, पण ही योजना खऱ्या अर्थानं अंमलात आणायची असेल तर या ज्या नवीन टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, या टेक्नॉलॉजी ग्रामीण भागातील शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत ग्रामीण भागामध्ये पोहोचवायच्या असेल तर फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला यामध्ये परिश्रम घ्यावे लागतील. अध्यक्ष महाराज, या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल, मेडिकलमध्ये असेल किंवा ॲग्रिकल्चरमध्ये असेल, AI टेक्नॉलॉजी ऊसामध्ये सुद्धा आता आलेली आहे आणि जवळपास 85 टनापर्यंत ऊसाचं टनेज यामुळं वाढलेलं आहे. म्हणून या गोष्टीचा अंतर्भाव मी तर म्हणेन की यासाठी एक नवीन विद्यापीठसुद्धा महाराष्ट्र शासनानं स्थापन केलं पाहिजे. आज तुम्ही पाहता की दिल्लीहून एव्हिगेशन मिनिस्ट्रीकडनं याची परमिशन आणावं लागते, म्हणून जे सेंटर आजपर्यंत कुठेही सुरू झालेले नाहीत. म्हणून प्रत्येक विभागामध्ये याच्या आपण अशा प्रकारचे सेंटर आपण सुरू केले पाहिजे. जलयुक्त शिवार ही योजना अतिशय चांगली योजना शासनानं सुरू केल्याबद्दल शासनाचं अभिनंदनही करतो. गाळयुक्त नदी किंवा धरण आणि गाळमुक्त शिवार अशा प्रकारची योजना आहे, पण या योजनामध्ये कसल्या प्रकारचा भ्रष्टाचार होऊ नये याची सुद्धा दखल शासनानं घेतली पाहिजे. यामध्ये नानासाहेब देशमुख टप्पा 2 ही सुद्धा योजना आता मंत्रिमंडळानं नव्यानं सँक्शन केलेली आहे. पण मागच्या वेळेस जे काही जलसंधारणाचे आमच्या परभणीमध्ये काम झाले होते त्याचं बिल आजपर्यंत अदा करण्यात आलेलं नाही. आणि अध्यक्ष महाराज, याचं टार्गेट जर पूर्ण झालं नाही तर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये टार्गेट वळती करू नये अशा प्रकारची मी मागणी करतो. सन्माननीय मंत्री महोदय समोर बसलेले आहेत. पांधर रस्त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा
2024चं मंत्री महोदय 2024ला आम्हाला त्याची मान्यता मिळालेली वर्क ऑर्डर असताना सुद्धा 90-10 असतील किंवा 25-85-15 ह्या 2 हेड खाली जे आम्हाला पैसे मंजूर झालेले आहेत किंवा ज्याला आमचे कामं मंजूर झालेले आहेत ते काम आजपर्यंत मंत्री महोदय लक्ष द्या ना थोडं सेट 90-10 आणि 85-15 यामध्ये सुद्धा आजपर्यंत आम्हाला वर्क ऑर्डर होऊन सुद्धा आजपर्यंत काम सुरू झालं नाही. म्हणून मंत्री महोदयाला माझी विनंती आहे की आपण ज्या वर्क ऑर्डर झालेल्या आहेत त्या कामाला आपण मान्यता देणार आहात का. आणि जे 10 मीटरचा किंवा 10 फुटाचा रस्ता गावात आपण 90-10 हे अंतर्गत गावामध्ये सिमेंट रस्ते असतील गट्टूचं काम करण्यासाठी आपण देतो त्यामध्ये 10 मीटरची रुंदी फक्त आपण ठेवलेली आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त रुंदी असली तर आपण ते ग्राह्य धरत नाहीत म्हणून ती सुद्धा ग्राह्य धरण्यात यावं अशा प्रकारचे 2 एक माझे आपल्याकडं या 2 बाबतीमध्ये आपल्याकडं मागणी आहे. धान खरेदीच्या संदर्भामध्ये सोयाबीन असेल चना असेल कापूस असेल सोयाबीनची खरेदी सुद्धा जवळपास 14 लाख क्विंटलची आपण ठरवली होती पण त्याचं टार्गेट फक्त 55% पूर्ण झालेलं आहे. अध्यक्ष महाराज खरेदी करत असताना कुठं काटे नाहीत कुठं बारदाना नाही कुठं कसल्या प्रकारचे कर्मचारी उपलब्ध नाहीत म्हणून ही खरेदी फक्त नावावर आहे का खऱ्या अर्थानं शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत आपण हे खरेदी केली का हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. मध्य प्रदेशपेक्षा जास्त खरेदी झाली राजस्थानपेक्षा खरेदी झाली पण टक्केवारी किती झाली ही महत्त्वाची आहे. टक्केवारी फक्त 55% आपलं उद्दिष्ट पूर्ण झालेलं आहे. म्हणून हे उद्दिष्ट जर पूर्ण करायचं असेल तर बारदाने असतील तिथं असलेल्या मोठे मोठे गोदावण असतील आज गोदावण सुद्धा उपलब्ध नाहीत अध्यक्ष महाराज रस्त्यावर टाकावं लागतं सोयाबीन खरेदी केल्यानंतर या सगळ्या गोष्टीकर शासनानं खऱ्या अर्थानं लक्ष दिलं पाहिजे. सौर ऊर्जेच्या संदर्भामध्ये सुद्धा कृषी सौर पंप जे मंजूर झालेले आहेत परभणीमध्ये 25,000 मंजूर झालेत मागेल त्याला सौर योजना म्हणून पंपची पण फक्त 4,000 लोकांना आजपर्यंत पंप आपण देऊ शकलो. ज्या लोकांकडे 25,000 रुपये घेतले 3 HP साठी 6-6 महिने झाले त्या लोकांना आपण पंप देऊ शकलो म्हणून मागील त्याला ही योजना आणल्यानंतर निश्चितच ती योजना खऱ्या अर्थानं सार्थक ठेवायची असेल तर आपल्याला यामध्ये जास्तीत जास्त काम करावं लागेल. यामध्ये MIDCचा मुद्दा सुद्धा आलेला आहे की मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक झालेली आहे. गुंतवणूक कुठं झाली सेमीकंडक्टरचा जे आले होते मोठी इंडस्ट्री ती सुद्धा इथून गेलेली आहे. महाडला सुद्धा केमिकल हब बनवायचं होतं ते केमिकल हब सुद्धा आजपर्यंत बनवलं नाही. बोईंगची फॅक्टरी येणार होती एअरबसची ती सुद्धा महाराष्ट्रात येऊ शकली नाही. म्हणून हे सगळ्या ज्या कागदावर दिसलेल्या योजना आहेत हे खऱ्या अर्थानं आपल्याला इम्प्लिमेंट करायच्या असतील कार्यान्वित करायचं असेल तर निश्चित प्रमाणावर आपण मोठ्या प्रमाणावर यासुद्धा काम केलं पाहिजे. आता माता मृत्यूचा आता बालमृत्यूचा यामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. परभणी सिव्हिल हॉस्पिटलला एक वुमन्स हॉस्पिटल आहे अध्यक्ष महाराज त्यामध्ये फक्त एकच व्हेंटिलेटर आहे. मग एक व्हेंटिलेटर असल्यानंतर तुम्ही माता मृत्यू आणि बालमृत्यूच्या गोष्टी या सभागृहात कशा करू शकता. म्हणून बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर कमीत कमी अत्यावश्यक व्यवस्थेचं तरी आपण विकसित करावं यासाठी या सभागृहामध्ये गांभीर्याने चर्चा झाली पाहिजे. नुसतं ॲडव्हर्टाइजमेंट नुसते जाहिरातीवर सरकार चालणार नाही पण शेवटच्या माणसाला लाभ देण्यासाठी खऱ्या अर्थानं सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आत्ता जसं मी म्हणलं कालही इथं चर्चा झाली कॅन्सरच्या संदर्भामध्ये सीए ब्रेस्ट जर 100 महिलेमागं 5 महिलांना सीए ब्रेस्ट आहे. मॅमोग्राफीची मशीन फक्त 14 लाखाला 18 लाखाला ती हे सुद्धा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊ शकले नाही. सर्व्हिस कॅन्सर आता भाऊ समोर उभा आहे तिथं बसलेले आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की जर वॅक्सिनेशन जर आपण 15 वर्षापासून 35 वर्षापर्यंत केलं तर या आमच्या माता भगिनीला आपण जीव जाण्यापासून वाचू शकतो. पण हे न करता नुसते सिमेंट कॉन्क्रिटीचे रस्ते बांधल्यानं होणार नाही. ह्याला विकास म्हणत नाहीत. विकास खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाचं इन्कम कसं वाढेल त्याला सुखसुविधा कशा मिळतील या दृष्टिकोनातून शासनानं विचार केला पाहिजे. म्हणून आज सर्वसामान्य माणूस काय करतंय आज राशन दुकानावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लाईन आहेत अध्यक्ष महाराज. मी त्या दिवशी उद्दिष्ट वाढण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा बोललो. आमच्याकडं राशन दुकानदाराला राशन मिळावं म्हणून 60,000 लोकांनी मागणी केली अध्यक्ष महाराज. एका मतदारसंघामध्ये जर 60,000 लोक आज अन्नासाठी मागणी करत असतील तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा त्या दिशेने विकास होतोय का यामध्ये सुद्धा एक मोठा प्रश्नचिन्ह आज निर्माण झालेला. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की या निमित्तानं शासनानं सुद्धा गांभीर्यानं सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं 300 वर्ष जन्मशताब्दी आपण साजरं करतोय. या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर नाही देशभर जगभरामध्ये चांगल्या चांगल्या योजना किंवा आनंदाचं वातावरण आहे. म्हणून माझी शासनाला मागणी आहे की परभणीमध्ये सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर
यांचा भव्य असं स्मारक यांचं परभणीमध्ये निर्माण व्हावं, यासाठी सुद्धा शासनानं विशेष असा निधी या निमित्तानं उपलब्ध करून द्यावा, अशा प्रकारची मागणी या निमित्तानं मी करतोय. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागामध्ये आज तुम्ही पाहता की आज कपाशीवर प्रक्रिया करणारे उद्योग मराठवाड्यात नाहीत. आमच्याकडे ब्लॅक कॉटन सॉईल म्हणलं जातं परभणीला, आणि आमचं मँचेस्टर कुठं आहे त्याचा प्रक्रिया उद्योग इचलकरंजीला होतो. म्हणून मराठवाड्यामध्ये सूतगिरण्या असतील, त्यांना प्रक्रिया करणारे कापसावर उद्योग जर सुरू करायचा असेल तर त्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला सबसिडी द्यावं लागेल. आज त्याला विजेवर सबसिडी द्यावं लागेल, किंवा त्याला लोन, एक सॉफ्ट लोन ज्याला म्हणलं जातं, ते सुद्धा शासनानं उपलब्ध करून द्यावं, अशा प्रकारची मागणी या निमित्तानं मी करतोय. आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हेमंत रासने साहेब. श्वेता महाले मॅडम. अध्यक्ष महोदय, नियम 293च्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये परकीय थेट गुंतवणूक आणि स्टार्टअप संख्येच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्य देशात आघाडीवर आहे. त्याच्याबद्दल खरं तर मी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनपूर्वक अभिनंदन त्या ठिकाणी करते. अध्यक्ष महोदय, काँग्रेसच्या काळामध्ये कायमच विदर्भावरती अन्याय होत आलेला आहे, आणि हा अन्याय दूर करण्यासाठी महायुतीचं सरकार हे खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय प्रयत्न करत आहे. आणि त्याच्यामुळेच दावोस येथे जी काही परकीय गुंतवणूक त्या ठिकाणी झालेली आहे, या गुंतवणुकीमध्ये जुन्या काळामध्ये फक्त मुंबई, पुणे याच ठिकाणी ह्या परकीय गुंतवणुकी व्हायच्या, परंतु आता खऱ्या अर्थाने विदर्भ सुद्धा हा कुठेतरी परकीय गुंतवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्राच्या, देशाच्या आणि जगाच्या नकाशावरती अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आलेला आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील इतर भागांच्या तुलनेमध्ये विदर्भ हा विकासापासून दूर असल्याचे सत्य नाकारता येणार नाही. मात्र ही चूक दुरुस्त करून विदर्भाकडे अधिक लक्ष देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. औद्योगिक विकासासाठी आवश्यक असणारे रस्ते, रेल्वे, जमीन, स्वस्तात वीज, पाणी, माल साठवणूक केंद्रे, मालाची स्वस्तात वाहतूक इत्यादी पायाभूत सुविधा आता उपलब्ध होत आहेत. अध्यक्ष महोदय, विकास हा जर आपल्याला साधायचा असेल, करायचा असेल, तर त्या ठिकाणी दळणवळणाचे चांगले साधनं अध्यक्ष महोदय असले पाहिजेत. आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या समृद्धी महामार्गामधून हे उद्दिष्ट त्या ठिकाणी साध्य झालेलं आहे. विदर्भातले, मराठवाड्यातले जे जिल्हे कुठेही नकाशावरती नव्हते, ते जिल्हे या ठिकाणी नकाशावरती आलेले आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, या दाहोसमध्ये सुद्धा आपण विदर्भाचा जर विचार केला तर नागपूर, चंद्रपूर, अमरावती या भागामध्ये मोठे मोठे उद्योगधंदे आलेले आहेत. परंतु अजूनही आमचा बुलढाणा जिल्हा असेल, माझी चिखली विधानसभा असेल, वाशिम असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, या ठिकाणी अध्यक्ष महोदय अजूनही पाहिजे त्याप्रमाणे उद्योगधंदे त्या ठिकाणी आलेले नाही आहेत. एवढा दिवस रस्ते नव्हते, त्याच्यामुळे आम्हालाही अपेक्षा नव्हत्या, परंतु आज समृद्धी महामार्गामुळे आमच्या इथले सुद्धा तरुणांना त्या ठिकाणी अपेक्षा लागून आहे की आपल्याही भागामध्ये, आपल्याही जिल्ह्यामध्ये मोठे मोठे उद्योगधंदे त्या ठिकाणी आले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आमचा बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा हे जे जिल्हे आहेत, या भागातला जो शेतकरी आहे हा कापूस उत्पादक शेतकरी आहे, सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, या कापसावरती आणि सोयाबीनवरती आपण प्रोसेसिंग करणारे का उद्योगधंदे आणलेत. अध्यक्ष महोदय, सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. अडकवलं मला आज भाऊनी. अध्यक्ष महोदय, त्याच्यासाठी या कापसावरती प्रोसेसिंग करणारे जास्तीत जास्त युनिट हे विदर्भामध्ये आणले पाहिजेत. खास करून बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आणले पाहिजेत. आज जर का आपण महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर कापूस उत्पादक शेतकरी हा विदर्भातला आहे, परंतु प्रोसेसिंग करणारे जेवढे काही युनिट आहेत हे सगळे युनिट अध्यक्ष महोदय पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. कुठेतरी आमच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या जर का आम्हाला थांबवायच्या असतील अध्यक्ष महोदय, तर खऱ्या अर्थाने या विदर्भातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी
त्याच्या जोडीला उद्योगधंदे आपण त्या ठिकाणी दिले पाहिजेत, त्याचं प्रोत्साहन त्या ठिकाणी त्याला दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज कापसाबरोबर विविंग असेल, डाईंग असेल, मेकिंग असेल, म्हणजे कापूस उत्पादक शेतकरी हा फॅशनच्या दुनियेमध्ये सुद्धा जेव्हा येईल तेव्हा खऱ्या अर्थाने या विदर्भातल्या आत्महत्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय थांबतील. अध्यक्ष महोदय, आमच्या इथे जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं तेव्हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये इंग्रज खामगाव जालना रेल्वे मार्गाचा सर्वे करून गेले आणि तेव्हापासनं तो जो रेल्वे मार्ग आहे तिथंच त्या ठिकाणी पडलेला होता. परंतु गेल्यावेळी महायुतीच्या सरकारमध्ये फडणवीस साहेब जेव्हा अर्थमंत्री होते त्यांनी या राज्यमार्गासाठी, या रेल्वे मार्गासाठी जे राज्याचं देणं लागतं त्याची हमी त्यांनी दिली, तेव्हा हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी मंजूर झाला. अध्यक्ष महोदय, परंतु हा फक्त मंजूर करून चालणार नाही, आपल्याला अर्थसंकल्पामध्ये याच्यासाठी तरतूद सुद्धा करणं आवश्यक आहे. जोपर्यंत रेल्वे येणार नाही तोपर्यंत आमच्या इथल्या उद्योगधंद्यांना त्या ठिकाणी चालना मिळणार नाही. अध्यक्ष महोदय, आमच्या इथे सिंचनाचा सुद्धा खूप मोठा अनुशेष आहे. जवळपास 72,000 कोटी रुपयाचा अनुशेष हा विदर्भातला त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे आणि हाच अनुशेष भरून काढण्यासाठी वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा हा नदीजोड प्रकल्प आपण त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. अध्यक्ष महोदय, या प्रकल्पासाठी 82,000 कोटी सुद्धा आपण मंजूर केलेले आहेत. परंतु हे जे काम आहे अध्यक्ष महोदय हे अतिशय संथ गतीने चालू आहे. कुठेतरी या प्रकल्पाला सुद्धा गती देण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना आपण त्या ठिकाणी चालू केलेली आहे. या योजनेतून महिलांना उद्योग व्यवसाय उभारणीसाठी 1 लाखापासून तर 25 लाखापर्यंत भांडवल दिले जाते. दिनांक 15 एप्रिल 2025 पर्यंत या योजनेतून फक्त 52 महिलांना 2,34,00,000चे अर्थसहाय्य दिले गेले आहे. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं या योजनेच्या संदर्भातल्या ज्या अटी असतील ह्या अटी आपण त्या ठिकाणी शिथिल केल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त आमच्या माता भगिनींना या योजनेचा लाभ कसा मिळेल, जास्तीत जास्त माता भगिनींना या योजनेच्या लाभाच्या माध्यमातून त्या स्वतःच्या पायावरती उभ्या कशा राहू शकतील यासाठी अध्यक्ष महोदय आपल्याला काम करण्याची आवश्यकता आहे. आदर्श राज्यकारभाराचा वस्तुपाठ घालून देणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव साजरा करत असताना माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांनी अहिल्यादेवींच्या आदर्श राज्यकारभाराला स्मरून राज्यातील माता भगिनींसाठी ही योजना लागू केली आहे. अध्यक्ष महोदय, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. अहिल्यादेवींचे महिला सक्षमीकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी इसवी सन 1767 मध्ये माहेश्वर येथे हातमाग उद्योग सुरू केला आणि जमीन, भांडवल आणि साधन सामग्री उपलब्ध करून दिली. त्यामुळे स्थानिक कारागिरांना प्रोत्साहन मिळाले आणि व्यापाराला सुद्धा अध्यक्ष महोदय चालना मिळाली. माहेश्वरी, अध्यक्ष महोदय कन्क्लूड करते मी, माहेश्वरी साडीच्या निर्मितीच्या मागे अहिल्यादेवींचा उद्देश केवळ आर्थिक विकास नव्हता तर महिलांना स्वावलंबी बनवणे, त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देणे आणि महिलांमधील उद्यमशीलता व नेतृत्व गुण विकसित करणे ही दूरदृष्टी अध्यक्ष महोदय त्यांनी ठेवली होती. अहिल्यादेवींचे हे उदाहरण डोळ्यासमोर ठेवून आपण विदर्भात सुद्धा अशा प्रकारे कापड उद्योगास चालना देऊन कापूस उत्पादकांना दिलासा देतानाच महिलांना स्वावलंबी उद्योजक म्हणून पुढे आणू शकतो. याशिवाय या योजनेतून महिलांना सोयाबीन प्रक्रिया उद्योग सुरू करण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. सोयाबीन हे मानवी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक आहे. सोयाबीन प्रक्रिया उद्योगातून सोया मिल्क, सोया तेल, सोया सॉस, सोया टोफू, सोया वडी, सोया पीठ, सोया पेंड, सोया फ्लेक्स, बिस्किटे इत्यादी पदार्थ अध्यक्ष महोदय तयार होतात. या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिलासा मिळेल. ज्या आत्महत्या विदर्भामध्ये कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी करत आहेत अध्यक्ष महोदय, कुठेतरी त्याला थांबवण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू शकू. अध्यक्ष महोदय, आज ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा विकास होत आहे तसाच विकास आमच्या बुलढाणा जिल्ह्याचा, अकोला जिल्ह्याचा आणि वाशिम जिल्ह्याचा सुद्धा विविध उद्योगधंद्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय झाला पाहिजेत ही भावना मी या ठिकाणी व्यक्त करते. आपण बोलण्याची संधी दिली, आपले आभार व्यक्त करते. धन्यवाद. 2 जिल्ह्यांवर प्रस्ताव आहे त्या प्रस्तावावर बोलण्यासाठी उभा आहे व महायुतीचे तिन्ही नेते मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब असतील, अजितदादा असेल, शिंदे साहेब असतील यांनी येणाऱ्या शहराचा कुंभमेळ्याचा डोळ्यासमोर ठेवून अतिशय महाराष्ट्राला
नाशिक जिल्ह्याला भरघोस असा निधी दिला. रस्ते असेल, पाणी असेल, आरोग्याच्या सुविधा असतील, अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भरघोस त्र्यंबक तालुका असेल, इगतपुरी असेल, नाशिक असेल, दिंडोरी असेल, पेठ असेल, सिन्नर असेल, असा येणाऱ्या भाविकांच्या या ठिकाणी गरजा ओळखून भरघोस असा निधी देण्याबद्दल खरोखर त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, कृषी पंप योजनेच्या बाबतीमध्ये या ठिकाणी अतिशय शेतकऱ्यांची गरजा ओळखून नाव येऊन गेलं. अध्यक्ष महोदय 7.5 HP पर्यंत 3 HP पंप असेल, 5 HP असेल, 7.5 HP असेल, शेतकऱ्याला या ठिकाणी कर्ज सूट दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की आदिवासी भागामध्ये एक शेतकरी पद या ठिकाणी पाणी नेऊ शकत नाही, म्हणून 10 शेतकरी मिळून या ठिकाणी पाईपलाईन केला. अध्यक्ष महोदय, एकही शब्द झाला नाही. बोला ना. अध्यक्ष महोदय, 20 SPच्या त्या ठिकाणी मोटर लावून 10 शेतकऱ्यांनी पाणी नेलेलं आहे. 10 शेतकऱ्याचा विचार करून अध्यक्ष महोदय, तर त्या 10 शेतकऱ्याचा विचार करून त्यांचं क्षेत्र जर 7-12 बघून 20 SP पर्यंत त्यांना जर त्या ठिकाणी सूट दिलं, अध्यक्ष महोदय, अतिशय या ठिकाणी चांगलं होईल. अध्यक्ष महोदय, शेतकरी आज पाण्याची परिस्थिती अतिशय पाण्याच्या बाबतीमध्ये शेतकरी अडचणीत आलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस पडलेला आहे, मग कांद्याचं पीक असेल, भाजीपाला असेल, सर्व पिकाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की कर्जमाफीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी महायुतीनं विचार करून शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या बाबतीमध्ये पावलं उचलावं. अध्यक्ष महोदय, जिल्हा परिषदच्या बाबतीमध्ये जिल्हा परिषद प्रत्येक या ठिकाणी जिल्हा परिषद क्रीडा ऑफिस सगळ्याच क्षेत्रामध्ये जे रिक्त पद आहे ते जर भरले तर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शैक्षणिक असतील, आरोग्याचा प्रश्न असेल, सर्कल असेल, तलाठी असेल, सर्वच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. अध्यक्ष महोदय, जलसंधारणाच्या आदिवासी भागातून मग पूर्ण महाराष्ट्रातून जो काही स्थलांतर होतोय, मग तो गडचिरोली असेल, सर्वच धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, या 17 जिल्ह्यामध्ये 8 महिने उन्हाळ्यामध्ये शिहाराकर वर्गीकरण होतो, 4 महिने फक्त आदिवासी भागात शेतकरी राहतो. जलसंधारणाच्या माध्यमातून सिंचनाचे प्रश्न जर चांगले मार्गी लावले, सिमेंट बंधारे असतील, साठवण तलाव असतील, या ठिकाणी MI टँक असतील, हे जर जास्तीत जास्त प्रमाणात निधी उपलब्ध करून जर बांधले तर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्याचा जो स्थलांतर आहे तो थांबल. आदिवासी भागातलं आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा मुलांचा प्रश्न असेल, तो सुटेल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदिवासी भागात किंवा पूर्ण जिल्ह्या महाराष्ट्रामध्ये जे कर्मचारी पोषण आहार शिजवत आहेत त्यांचे 4-4 महिने 5-5 महिने पगार होत नाही आणि तुटपुंजा मानधन त्या ठिकाणी त्याला मिळतं. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये काहीतरी वाढ केली वर्ग 3 वर्ग 4च्या कर्मचाऱ्यामध्ये, तर खरंच त्या कुटुंबाला आपण माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 8 घंटे 10 घंटे ड्युटी करतो, परंतु मानधन माझ्या माहितीप्रमाणे 15 ते 2,000 असं काहीतरी आहे. त्याच्यात जास्तीत जास्त वाढ करावा. अध्यक्ष महोदय, पेसा भरतीच्या बाबतीमध्ये 1700 वर्गाच्यात मागच्या वर्षी आम्ही गेल्या अनेक 2019 पासून सतत सगळे आमदार या ठिकाणी आदिवासी आमदार लढतो, परंतु अजूनही ते भरती न झाले. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी रस्त्याच्या बाबतीमध्ये असेल पूर्ण महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय 50-54 असेल, 30-54 असेल, 03-04 असेल, जलजीवन मिशन असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं झालेले आहेत, परंतु निधी नसल्यामुळे अध्यक्ष महोदय प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये 288 मतदारसंघामध्ये त्याच्यातून शहराचा काही भाग सोडला तर ग्रामीण भागामध्ये फक्त कामं मंजूर झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, कामं चालू न झाल्यामुळं येणारे पुढे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद असेल, फार मोठ्या याला संकटाला सामोरं जावं लागेल. म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, या अधिवेशनामध्ये त्याला ते पुरवण्या मागण्यामध्ये त्याला जर बजेट केला तर त्या ठिकाणी येणारे पर्यंत चांगले सुटतील. अध्यक्ष महोदय, माझी विनंती, अध्यक्ष महोदय, त्या आदिवासी भागामध्ये अनेक वेळेस मी 132 केवीचे इगतपुरी असेल, भावली असेल, या ठिकाणी त्र्यंबकेश्वर कोणी असेल,
गेल्या सतत सहा वर्ष झाले पाठपुरावा करतो पण काही मंजूर झाले नाही. अध्यक्ष क्रीडा प्रबोधिनी आदिवासी भागातली क्रीडा प्रबोधिनी गेल्या 10 वर्षापासून मंजूर आहे 59 कोटीची. अध्यक्ष त्याला निधी उपलब्ध नसल्यामुळं राज्यातून खेळाडू येणार आहेत इगतपुरीमध्ये आणि समृद्धी महामार्गाला ठिकाणी मंजूर आहे, परंतु त्याला निधी उपलब्ध करून दिले आदिवासी डिपार्टमेंटच्या मार्फत. त्या येणाऱ्या आपल्या खेळाडूंना फार मोठा त्याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय समृद्धी महामार्गाच्या बाबतीत झालं ना अध्यक्ष महोदय समृद्धी महामार्गाच्या बाबतीमध्ये 8 मिनिटं माझ्या मतदारसंघामध्ये 45 किलोमीटर रस्ता झाला. चर्चा आहे. अध्यक्ष महोदय रस्ता मंजूर झाला, रस्ता झाला, पूर्ण झाला, रस्ता सुरू झाला, पण शेतकऱ्याचे काही नुकसानी झालेले आहेत. त्याच्यामध्ये पैप असेल, विहीर असेल, काही पिकाचे नुकसान झाले आहे, त्याची भरपाई मिळाली नाही. अध्यक्ष महोदय त्याचाही सुद्धा विचार करावा. अध्यक्ष महोदय या ठिकाणी मला बोलून दिल्याबद्दल अध्यक्षांचा मनापासून अभिनंदन, आभार मानतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षाच्या वतीने 293 वर चर्चेमध्ये भाग घेताना मी आपला आभारी आहे, आपण संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल. अध्यक्ष महाराज, विचारायला पाठवलं तिकडं. या चर्चेच्या माध्यमातून माझ्या निर्वाचन क्षेत्रातील 1-2 प्रश्न जे आहेत ते आपल्या माध्यमातून सरकारच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. माझ्या भागामध्ये अतिदुर्गम भाग भोरगड परिसर आहे. तिथे 7 गाव असे आहेत की अतिदुर्गम भागामध्ये येतात, आदिवासी गाव आहेत आणि त्या गावाला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सोयी सुविधा नाही आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी 4-5 वर्ष अगोदर त्या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रकल्प मंजूर केलेला होता. त्या 7 गावाला सौर ऊर्जेच्या माध्यमातून पाणी द्यावं पाईपलाईनच्या द्वारे, परंतु आजपर्यंत त्या ठिकाणी फॉरेस्टची जी अडचण होती ती मध्यंतरी आता दूर झालेली आहे. म्हणून माझी आपल्या वतीनं शासनाला विनंती आहे की त्या प्रकल्पाला लवकरात लवकर काम सुरू करून त्या आदिवासी भागातील लोकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम सरकारने करावं अशी विनंती करतो. दुसरा, माझ्या इथं अध्यक्ष महोदय नागपूर अमरावती वरुड मार्ग आहे नॅशनल हायवेचा, त्याचं काम 2019 मध्ये त्या ठिकाणी पूर्ण झालेलं होतं. 4 वर्ष झालेली आहे त्या ठिकाणी. आता 4 वर्षामध्ये त्या रस्त्याला इतक्या मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत की मोटरसायकलच्या चालवण्यामुळे त्या भेगांमध्ये त्या मोटरसायकलचा चाक गेल्यामुळे 3 मुलांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. म्हणून माझी राज्य सरकारला त्या ठिकाणी विनंती आहे की या रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर त्या ठिकाणी करण्याकरता शासनानं लक्ष द्यावं. तिसरा माझा एक प्रश्न आहे, माझ्या भागातील 2 नॅशनल हायवेला जोडणारा रस्ता खरांगणा ते काटोल, काटोल ते वडचिचोली, नॅशनल हायवे 6 आणि नॅशनल हायवे 49ला जोडणारा हा रस्ता आहे. या रस्त्यावर आतापर्यंत वर्षभरामध्ये 42 मुलांचं ऍक्सिडेंट त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून हा रस्ता लवकरात लवकर होण्याकरता नॅशनल हायवेच्या माध्यमातून या रस्त्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेलेला आहे. माझी राज्य सरकारला विनंती आहे की या रस्त्याला लवकरात लवकर मंजुरी देण्याकरता शासनानं त्या ठिकाणी सहकार्य करावं. महोदय, माझ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वर्धा, नागपूर, अमरावती आणि महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये लोधी समाज मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आहे. अनेक महामंडळं आपल्या राज्यामध्ये त्या ठिकाणी महायुतीच्या सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये मंजूर केलेले आहेत. माझी विनंती आहे की लोधी समाजाच्या मुलांना आणि परिवाराला त्या ठिकाणी न्याय देण्याकरता वीरांगना राणी अवंतीबाई लोधी अशा प्रकारचं महामंडळ स्थापन करून त्या मुलांना त्या ठिकाणी आधार देण्याचं काम आमच्या लाडल्या सरकारने करावं अशा प्रकारची विनंती आपल्या समोर या ठिकाणी करतो. धन्यवाद. बाबूराव कदम साहेब. अध्यक्ष महोदय, 293 वर चर्चा करत असतेवेळेस शेती विषयाकडे मी वळतो. खर तर शेती ही निसर्गावर अवलंबून आहे. झालं ना, आता तुमचाच नंबर आहे. त्यांचाच नंबर आहे. बदलत्या काळामध्ये त्यांचाच आहे, या लिस्ट प्रमाणेच आहे ना. या ग्लोबल वॉर्मिंगच्या परिस्थितीमध्ये वातावरणाच्या बदलामुळे शेती ही निसर्गावर पूर्णपणे अवलंबून आहे. कधी ढगफुटी तर कधी एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस होते, बादलीतून जसं पाणी सांडतो आपण त्याप्रमाणे पूर्ण माझ्या मतदारसंघात
मे महिन्यामध्ये ढगफुटी झाली आणि तिथं एकाच कुटुंबातले 3 जण नाल्यात वाहून गेले अध्यक्ष महोदय. अशी अनेक संकटाला शेतकऱ्यांना तोंड देत असतो. तरी सुद्धा महायुतीच्या सरकारनं जे मागच्या 2.5 वर्षात आणि सध्या जे काम चालू आहे अतिशय उत्तम काम आहे. त्याच्यामध्ये आमच्या नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात सर्वात जास्त हळद पिकाचं प्रमाण आहे. तर अध्यक्ष महोदय, जसं पुण्यामध्ये शरद पवार साहेबांनी VSI सेंटर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट काढलं, त्याच पद्धतीनं आमच्या तत्कालीन खासदार हेमंत पाटील यांच्या माध्यमातून या महायुतीच्या सरकारमध्ये बाळासाहेब ठाकरे हळीदास सेंटर वसमत येथे सुरू करण्यात आलं आणि त्याच्या माध्यमातून अनेक जे हळदीतले नवनवीन प्रजाती, जशा ऊसाच्या प्रजाती आहेत त्याचप्रमाणे नवनवीन प्रजाती या हळदीच्या माध्यमातून कर्क्युमिनचं प्रमाण आणि नवीन जाती तिथं तयार होणार आहेत. तरी या हळद संशोधन केंद्रासाठी भरीव असा निधी घोषित केला शासनानं, परंतु आतापर्यंत फक्त 100 कोटी रुपये मिळालेले, बाकीचे 700 कोटी रुपये हळद संशोधनासाठी देण्यात यावं असं मी या 293च्या चर्चेच्या माध्यमातून आपल्या अध्यक्षाच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो. त्याचबरोबर मागच्या काळामध्ये पेनगंगा नदीवरील उच्च पातळी बंधारे, आज 7 उच्च पातळी बंधारे आमच्या पेनगंगा नदीवर झालेले आहेत. त्याच्या माध्यमातून 1 लाख एकर जमीन सिंचनला खाली येणार आहे. हे सुद्धा महायुतीच्या सरकारचं एक अतिशय काम आहे. त्याचबरोबर वीज बिल माफी सर्वांनाच माहित आहे, सर्वांनी सभागृहात विषय सुद्धा घेतलेला आहे, शेतकऱ्यासाठी अतिशय वरदान ठरणारी. अध्यक्ष महोदय, केंद्राच्या धर्तीवर शेतकरी सन्मान योजना राबविली. त्याचबरोबर मराठवाड्यातील महत्वाकांक्षी योजना गोदावरी वॉटर ग्रीड मराठवाड्यासाठी वरदान ठरणारी योजना. अध्यक्ष महोदय, आज जसं सोलारचा म्हणजे प्लॅनच्या माध्यमातून जे वीज निर्मिती धोरण चालू आहे, त्याच धर्तीवर गुरुत्वाकर्षणावर वीज निर्माण करणारे तंत्र सुद्धा येत आहे. उद्या हे अधिवेशन संपल्याच्या नंतर मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय दोन्ही यांना प्रेझेंटेशन सुद्धा आपल्या माध्यमातून देण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर अतिशय शेतकऱ्याला सोयाबीन किंवा इतर पिकात काही उत्पन्न होत नाही. खजूर हे शेतकऱ्यासाठी 1 एकरला 10 लाख रुपयाचं उत्पन्न होणार आहे. आणि आता नवीन व्हरायटी आल्या, हायब्रिड व्हरायटी आल्या, ते 3 ते 4 वर्षामध्ये त्याची पिकाला सुरुवात होईल, उत्पन्नाला सुरुवात. अध्यक्ष महोदय, खजुराच्या एका रोपाची 6,500 ते 5,000 7,000 पर्यंत किंमत आहे. शासनानं 50 ते 60% तरी जरी अनुदान या मागरा रोयाच्या माध्यमातून खजूरच्या रोपासाठी दिलं तर शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला 50% अनुदानावर पाईपलाईन साठी कर्ज रोखे काढा, काय करायचं ते करा, परंतु शेतकरी सुखी तर देश सुखी. काही फरक पडणार नाही, आपल्याला काही फार दिवस वाचायचं नाही, परंतु शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. 50% अनुदानावर पाईपलाईन साठी मदत केली पाहिजे शेतकरी. त्याचबरोबर हमी भाव देणं, कमीत सोयाबीन 4 ते 5 हजारात कुठल्याच परिस्थितीत पुरत नाही. सोयाबीनला कमीत कमी 10,000, हरभरा चण्याला 10,000, तुरीला 10,000 पर्यंत भाव देणं गरजेचं आहे. हमी भाव ठरवा अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर 2,4-D तणनाशक ही औषधी अतिशय घातक आहे. ज्या कोण्या कंपनीची असेल त्या कंपनीवर बॅन आणणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. कारण आज इथं जर एका शेतात फवारली तर त्याचा परिणाम 1.5 किलोमीटरवर. माझ्या हातावर बऱ्याचशा भानगडी मी जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळे मिटवल्या की तिथलं शेत सुद्धा पूर्णला पूर्ण नष्ट होते. म्हणून 2,4-D आणि त्याचबरोबर दुसरं एक कोरेझम नावाचं एक औषध आहे, एवढं घातक आहे ते. भाजीपाल्यावर फवारल्याच्या नंतर एवढा ताजा भाजीपाला दिसते की ग्राहक तिथं ताबडतोब जाते. परंतु अध्यक्ष महोदय, हे कॅन्सर जे मोठ्या प्रमाणात रोग आपल्याकडे येत आहे त्याला हे कोरेझम सुद्धा तेवढंच परिणामकारक आहे. मी बोलत नाही की. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, बोला. अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, अहो 6 मिनिटं झाली. अध्यक्ष महोदय, संपवा. कदम साहेब संपवा. संशोधन केंद्र आहे नांदेडचा डबल 4 त्यांनी वाहन तयार केला, परंतु आता तिथं नुसती जमीन पडीत आहे. अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला पण पगारी देतो. एवढं मोठं कृषी विद्यापीठ आहे, परंतु कुठलाही वाहन तिथं नवीन तयार होत नाही. मग असे ठेवायचे कशाला? एकतर बंद करा किंवा त्यांना तिथले नवीन नवीन जाती प्रजाती. मी मागे सुद्धा एक विषय घेतला होता मागच्या बैठकीमध्ये. कन्क्लूड करा अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर जे अध्यक्ष महोदय जे हल्ली तरुणाच्या मुलांच्या ब्रँड लोक घुसलेला आहे. शर्ट त्यांना ब्रँडचं पाहिजे, परंतु अध्यक्ष महोदय आपण चपला जर घ्या गेलो तर एसी रूम मधल्या घेतो आणि भाजीपाला रस्त्यावरचा घाणीतला घेतो. अध्यक्ष महोदय बाजार समित्या प्रत्येक आमदारांच्या विधानसभा मतदारसंघात 1-1, 2-2 बाजार समित्या आहेत. तिथं कोल्ड अध्यक्ष महोदय, बोला. अध्यक्ष महोदय, नियम 293 अंतर्गत सत्ताधारी पक्षानं मांडलेल्या प्रस्तावावर मी 7.5 मिनिट झाली बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. राज्याचा आर्थिक अर्थव्यवस्थेशी संबंधित असलेला महत्वाचा फॅक्टर म्हणजे कृषी क्षेत्र आहे आणि या कृषी क्षेत्रावर जास्तीत जास्त भर देऊन शेतकऱ्यांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून त्यांना हमी भावाची व्यवस्था करून जर आपण त्यांच्या समस्या निकाली काढल्या तर राज्य सुखी होईल आणि परिणामी शेतकरी सुखी होईल. अशामध्ये ज्या काळामध्ये कोरोना होता सर्व प्रकारची यंत्रणा ठप्प पडलेली होती, परंतु या जगाचा पोशिंदा माझा शेतकरी बाप शेतामध्ये कष्ट करत होता आणि या जगाच्या देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी घाम गाडून पिकं पिकवत होता. अशा शेतकऱ्यांना न्याय देण्याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे. आज सत्ताधारी पक्षानं जे भव्य दिव्य आकर्षक गोंडस शब्दामध्ये जे प्रस्ताव मांडलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्राच्या प्रगतीची, शहरांचा विकास, उद्योग, वाहतूक व्यवस्था, वसाहतीचा पुनर्विकास या सर्व गोष्टी वाचताना असं वाटते की ही पोस्टरबाजी आहे, परंतु प्रत्यक्षात ग्राउंड रियालिटीचा जर विचार केला तर यामध्ये फार मोठ्या कमतरता आपल्याला जाणवत आहेत. माझ्या गडचिरोली जिल्ह्याची, विदर्भामधील गडचिरोली जिल्ह्याचा जर विचार केला तर या जिल्ह्याला विकसनशील जिल्हा म्हणून नोंदवलं गेलं, पण अद्यापही या ठिकाणी जे आरोग्य व्यवस्था आहे, रोजगार आहे, या बाबतीमध्ये माझ्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अनेक लोक हताश आहेत. गडचिरोलीला स्टील हब बनवणार, गडचिरोली स्किल सिटी ही कागदावरची कल्पना छान वाटते, पण तिथल्या युवकांना मात्र अजूनही स्किल बेस्ड ट्रेनिंगचं लाभ मिळत नाही आहे. पर्यायाने त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही आहेत. अशा वेळी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर या ठिकाणी सभागृहामध्ये अनेक मान्यवर सदस्यांनी भावना व्यक्त करताना सांगितलं आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर सदस्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत की सोलर हा कायमस्वरूपी शेतीसाठी पर्याय होऊ शकत नाही आणि म्हणून विजेच्या बाबतीमध्ये जी मागणी आम्ही गेल्या अनेक दिवसापासून माननीय मुख्यमंत्री साहेबांना करत आहोत ती वीज आणि ज्या ठिकाणी एखाद्या शेतकऱ्यांनी म्हटलं तर त्याला सोलर देण्याचं काम करावं अशी या ठिकाणी मागणी करतो आहे. आमच्या ज्या खऱ्या अर्थानं या भारत देशाला पुढे घेऊन चालणारं ज्याला आपण म्हणतो ते आहे शाळा. शाळा ही खऱ्या अर्थानं डिजिटल झाली पाहिजे, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं अध्यापन व्हायला पाहिजे आणि अशा शाळांमध्ये जर शिक्षकांची कमतरता असेल तर देश कसा घडेल, तिथून नेतृत्व कसं तयार होईल. आणि म्हणून ज्या काही शिक्षकांच्या कमी आहेत, रिक्त जागा आहेत, त्या रिक्त जागा लवकरात लवकर तातडीनं भरणं अत्यंत आवश्यक आहे. माझा गडचिरोली जिल्हा हा अत्यंत मागासवर्गीय आदिवासी बहुल असा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत त्या अत्यंत तोकड्या आहेत. अनेक लोक आरोग्याच्या सुविधेपासून वंचित राहतात आणि परिणामी प्राणाला मुकतात. मलेरियाची साथ असेल, आज आता काही दिवसापूर्वी मलेरियानं आमच्या जिल्ह्यामध्ये अनेक लोक दगावलेली आहेत.
केवळ मोठ्या शहरांचा विकास केल्यानं विकास होतो असं जर असेल तर ते कुठंतरी चुकीचं आहे आणि म्हणून ग्रामीण भागाकडे लक्ष देण्याचं खऱ्या अर्थानं गरज आहे. आज ग्रामीण भागातील जे शेतकरी वर्ग आहे, शेतकरी रोवण्याची पाळी आली आहे. त्याला जे धान विकले ते धानाचे पैसे मिळत नाही आहेत. लिंकिंगच्या मार्फतीनं खतं घ्यावं लागत आहेत. आज अनेक दुकानामध्ये खतांचा तुटवडा निर्माण झालेला आहे आणि म्हणून आपण या गोष्टीचा विचार करून पुढील काळामध्ये या गोष्टी आमच्या ग्रामीण भागातील, आदिवासी भागातील आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, रस्त्याच्या असतील, रोजगाराच्या असतील, ह्या करणे अत्यंत आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये अनेक कर्मचारी काम करत असतात. त्यामध्ये अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, यांच्या मानधनामध्ये वाढ होणं आणि त्यांना सेवानिवृत्त मिळणं अत्यंत आवश्यक आहे. ग्रामपंचायतमध्ये काम करणारे शिपाई, लिपिक यांना चतुर्थ श्रेणी वेतन देण्यात यावं. ज्या शाळामध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये स्वयंपाक करणारी जी बाई आहे तिला केवळ 2,500 रुपये मानधन मिळतं आणि म्हणून त्यांना 10,000 रुपयापर्यंत मानधन मिळावं. अंशकालीन स्त्री परिचर्यांना फक्त 3,000 रुपये मानधन दिलं जातं आणि म्हणून त्यांना 10,000 रुपयापर्यंत मानधन दिलं जावं. गेल्या अनेक दिवसापासून पोलिसाप्रमाणे काम करणारे होमगार्ड यांना पोलीस सेवेमध्ये नियमित करून घ्यावं. तसंच त्यांना सेवानिवृत्तीपर 15,000 रुपयापर्यंत सेवानिवृत्ती द्यावं असं या ठिकाणी मागणी करतो. आणि एक शेवटची मागणी अशी करतो की माझ्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेल्या कोविडच्या काळापासून अनेक बसेस बंद पडलेल्या आहेत आणि म्हणून दळणवळणाची जी काही यंत्रणा आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रभावित झालेली आहे आणि म्हणून बसेस आहेत परंतु चालक आणि वाहक नसल्यामुळे बस सेवा हे कुठंतरी थांबलेली आहे आणि म्हणून या गोष्टीला भर द्यावं. सोबतच गडचिरोली जिल्हा हा आदिवासी जिल्हा असल्यामुळे या ठिकाणी पेसा अंतर्गत जी भरती रखडलेली आहे, 17 संवर्गाची जी पदं आहेत ते तात्काळ भरण्यासाठी कार्यवाही करावी अशी या ठिकाणी मी शासनाला विनंती करतो आणि आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. सुरेश दस साहेब महोदय, या 293 वर बोलत असताना अध्यक्ष महोदय, पोखरा योजना आलेली आहे, त्याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूट आणि खजूर या 2 पिकांची बऱ्यापैकी लागवड आता सगळ्याच भागामध्ये व्हायला लागली. त्याचा समावेश करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, माननीय रोहयो मंत्री या ठिकाणी बसलेले आहे. कांदा चाळीच्या बाबतीमध्ये आपण शासन निर्णय केलेला आहे संयुक्त कांदा चाळ. तर संयुक्त कांदा चाळ काय होत नाही, त्याच्याऐवजी शासन निर्णयामध्ये बदल करून आदरणीय गोगावले साहेबांना माझी विनंती आहे की स्वतंत्रपणे एका शेतकऱ्याची 600 गोणी, 800 गोणी, 1,000 गोणीपर्यंत जर 3 लाख, 3.5 लाख, 4 लाख जे काय अंदाजपत्रक होईल हे जर मनरेगाच्या अंतर्गत दिलं तर कांदा चाळी मोठ्या प्रमाणावरती होतील. म्हणून त्या शासन निर्णयामध्ये एक बदल करावा अशा प्रकारची विनंती त्यांना या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, पशुसंवर्धन विभागाच्या मार्फत केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने आपल्या राज्यामध्ये प्रत्येक विभागामध्ये एक एम्ब्रिओ ट्रान्सप्लांटची लॅब त्या ठिकाणी झालेली. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये काही चालू झालेल्या आहेत, काही सुरू व्हायच्या, परंतु त्या ठिकाणी गायी ज्या विकत घ्यायच्यात, कारण शेतकरी चांगली दूध देणारी गाय जे ते कमी किमतीला देत नाही, म्हणून माता ज्या गायीच्या गर्भाशयामधून आपल्याला अंडी काढायचे ती गाय कमी किमतीला देत नाही. म्हणून पशुसंवर्धन विभागाने विशेष बाब म्हणून या 6ही ठिकाणी, मग ते नाशिक असेल, विदर्भातले 2 विभाग असतील आणि पुण्याचे असेल, आपली पुण्याची आता चालू झालेली जी आम्हाला सगळ्यात जवळ पडती, तर त्या काऊच्या बाबतीमध्ये विचार करावा. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, राज्यमंत्री महोदय खूप पाठीमागं बसलेत. मी कृषी राज्यमंत्री महोदयांना विनंती करतो की आपण आता नवीन झालेला आहात, आपल्याकडून आमची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, आशिष जयस्वाल साहेब हे चांगले निर्णय घेतात, कोकाटे साहेब सुद्धा चांगले निर्णय घेत आहेत, परंतु अगोदर जे आपलं कृषी आयुक्तालय आणि आपल्या इथले
काही लहाळे, तोटावार, दिलीप झेंड, संतोष कराड, हे काही जे अधिकारी आहेत, किरण जाधव, महाप्रतापी, महाउद्योगी आणि इकडून सरकारने दिलेले पैसे हे स्वतःच्यात आपापसामध्ये कसे खाता येतील याचा संपूर्ण विचार कृषी विभागामध्ये केला जातो. अध्यक्ष महोदय, इतके भयानक प्रकरण आहेत, मी त्याचा पूर्ण गठ्ठा राज्यमंत्री महोदय तुमच्याकडे देतो. अजूनही 9 डी असलेले 10 चौकशा असलेले अधिकारी. अध्यक्ष महोदय, काही काहींच्या बाबतीमध्ये तर महिला भगिनींच्याकडनं अतिशय चुकीच्या पद्धतीच्या मागणी केलेल्या सुद्धा तक्रारी यांच्या कृषी विभागातल्या अधिकाऱ्यांच्या आहेत. कसल्याही प्रकारची तक्रार, त्याच्यावरती कसलीही कारवाई कोणताही कृषी आयुक्त करत नाही आणि त्यांच्या चुकावरती पांघरून घालायचं काम करतो. अध्यक्ष महोदय, कंपन्या स्थापन करायच्या सांगितल्या. अध्यक्ष महोदय, 78 कंपन्या या कृषी विभागातल्याच अधिकाऱ्यांच्या स्वतःच्या बायकोच्या नावावर, मुलाच्या नावावर, आणि त्यांच्याकडून खत विक्री घ्यायचं आणि राज्यामध्ये सगळ्या जे कृषी सेवा केंद्र आहेत यांना म्हणायचं ह्या खताबरोबर हे घ्या. म्हणजे लिंकिंग जे आहे, या लिंकिंगचं मूळ जे आहे, जिथून शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये न्याय देण्याचं काम व्हायच्या ऐवजी त्याच जागेवरून जर अन्याय सुरू होत गेला तर अध्यक्ष महोदय किती भयानक गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, या पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा आपण सगळे लोकप्रतिनिधी, मग ते सगळ्या राज्यातले लोकप्रतिनिधी आपण टीका करत राहतो की कृषी विम्याच्या बाबतीमध्ये अडचणी, विम्याच्या बाबतीत. अध्यक्ष महोदय, 2004 पासून आता 2025 पर्यंत 20 वर्ष एकच पठ्ठ्या आहे, विनय आवटे नावाचा, कृषी सांख्यिकी म्हणून. राज्यमंत्री महोदय, माहीत नसलं तर त्याचं नाव मी सांगतो. विनय आवटे या अधिकाऱ्याशिवाय पीक विम्यावर अभ्यासू माणूस अजून या राज्याला सापडला नाही. या राज्यामध्ये महायुतीचं सरकार असो अथवा आघाडीचं सरकार असो, पण हे महोदय मात्र तिथेच थांबतात. अध्यक्ष महोदय, हे काय काय उद्योग करतात त्याची जरा झलक आपल्याला या ठिकाणी सांगतो. 1999-2000 पासून रब्बी हंगामापासून अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार AICच्या माध्यमातून राज्यामध्ये पीक विमा योजना चालू झाली. चांगली योजना होती. 1.5 ते 2% शेतकऱ्याचा वाटा होता. अध्यक्ष महोदय, आणि याच्यामध्ये केंद्र सरकारने 150% सरासरी उत्पन्नाच्या आपल्याला त्याचा बेनिफिट देण्यात येत होता. परंतु अध्यक्ष महोदय, हा विनय आवटे तिथं आल्यापासून 2016 पासून प्रधानमंत्री पीक विमा योजना जी झाली, अध्यक्ष महोदय, या नवीन योजनेमध्ये वेगवेगळ्या खाजगी कंपन्यांमार्फत राबवायचा निर्णय या महोदयांनी वरती पाठवला आणि तशा पद्धतीने करून घेतला. अध्यक्ष महोदय, AICच्या सूचनेनुसार जशाच्या तसा सगळंच राबवावं असे काही अट केंद्र सरकारने किंवा नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारने घातली नव्हती. पण तरी सुद्धा स्वतःच्या मनाने या ठिकाणी जे आहे काहीही बदल पीक म्हणजे बाबी ऍड केल्या. पिकांची पेरणी, पिकाची लागणी, नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, त्याच्यामुळे होणारं नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे होणारं नुकसान, म्हणजे शेतकऱ्याला याच्यामध्ये काही मिळालं नाही पाहिजे अशा पद्धतीने धोरणं विनय आवटे आणि आपलं कृषी आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी राबवत गेलं. अध्यक्ष महोदय, खाजगी विमा कंपन्याकडून टेंडरिंगच्या सुरुवातीपासून ते नुकसानी वाटपापर्यंत वेळोवेळी खोटा दिखाऊ दबाव दाखवून त्यांच्याकडून कंपन्यांना बेनिफिट कसं होईल आणि कोणतीही कंपन्यावरती कॅप लावण्यात आली नाही, महत्तम मर्यादा घालण्यात आली नाही. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळं नफेखोरी किती कमावी हे कंपन्यांना अजिबात त्या ठिकाणी बंधन नसल्यामुळं कळलंच नाही. वारेमाप नफा ह्या कंपन्या कमवत गेल्या आणि 2016 पासून आतापर्यंत ह्या कंपन्यांना मिळालेले बेनिफिटचा जर विचार केला अध्यक्ष महोदय तर ही रक्कम 20,000 कोटी रुपयाच्या घरात जाते आणि त्याचा पूर्णपणे यावर सगळ्या राज्यामध्ये बवाल झाला. अध्यक्ष महोदय, सगळे शेतकरी, लोकप्रतिनिधी
यांनी या विमा कंपन्यांच्या नफ्याच्या बाबतीमध्ये आवाज उठवल्याच्या नंतर कृषी आयुक्ताला 2021 मध्ये जाग आली अध्यक्ष महोदय. 2021 मध्ये बीड जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर 80-110 कप अँड कॅप मॉडेल याच्या आधारावर ही योजना त्यांना कॅप घालण्यात आली अध्यक्ष महोदय. 20% पुढं यांना नफा कमवता येणार नाही. परंतु 2016 ते 2021 पर्यंत सर्रास सगळ्या कंपन्यांनी आणि ह्यांनी केलं काय अध्यक्ष महोदय, कंपन्यांना फक्त पीक विम्यातला नफा नाही दिला अध्यक्ष महोदय, या कंपन्यांना केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा हप्ता, हे हप्ता मागण्याची सुद्धा आवश्यकता जी आहे म्हणजे गडबड, हे विनय आवटेच करणार. राज्य सरकारला म्हणा हप्ता लवकर पाठवा, केंद्र सरकारकडनं तर येतोच, मग ही आलेली रक्कम लगेच त्या कंपन्यांच्या अकाउंटवरती वर्ग करायची आणि वर्ग केल्यानंतर त्या कंपन्यांनी त्या रकमा अध्यक्ष महोदय शेअर्समध्ये गुंतवायच्या, खाजगी गुंतवणुकीमध्ये गुंतवायच्या, तिकडूनही नफा कमवायचा, इकडूनही नफा कमवायचा आणि पैसा कोणाचा, केंद्राचा आणि राज्याचा आणि शेतकऱ्याचा. फायदा कोणाचा, तर ह्या खाजगी विमा कंपन्यांचा फायदा या ठिकाणी हा करून देण्यात आला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस 1 रुपयात पीक विमा ही सुद्धा योजना चांगली होती. 2023ला आपण ती राबविण्याचा निर्णय घेतला अध्यक्ष महोदय. 1 रुपयाची विमा राबवत असताना सुद्धा चांगली योजना, परंतु याच्यामध्ये सुद्धा डोकं चालवलं अध्यक्ष महोदय. आमच्या बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यातले लोक संपूर्ण राज्यामध्ये विमा भरायला लागले अध्यक्ष. त्याला सुद्धा हे विनय आवटे मार्गदर्शन बरोबर करायचे अध्यक्ष महोदय. FIR झालेत अध्यक्ष महोदय. धाराशिवला एक FIR झालाय, नांदेडला एक FIR झालाय आणि बाकीच्या बी माझं म्हणणं आहे अध्यक्ष महोदय, विदर्भामध्ये सुद्धा तक्रारी झालेल्या आहेत. विदर्भामध्ये सुद्धा काश्मीरच्या माणसाने येऊन सुद्धा इथं विमा भरलेला आहे. हे सगळे कारण जे आहेत अध्यक्ष महोदय, हे विनय आवटेच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू असतायत. अध्यक्ष महोदय, 10% कमिशन हा विनय आवटे या कंपन्यांकडून घेतो. अध्यक्ष महोदय, 10% कमिशन घ्यायचं, कृषी आयुक्ताला सुद्धा गार करायचं, राज्याच्या कृषी सचिव वगैरे इकडं आणि जे तत्कालीन मंत्री असतील, मला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही, परंतु त्यांच्यापर्यंत सुद्धा यथायोग्य अध्यक्ष महोदय या ठिकाणी पैसा पाठवायचा. या वर्षी अध्यक्ष महोदय कृषी मंत्र्यांचं, कृषी विभागाचं अभिनंदन करणारे, यावेळेस ही बाब लक्षात आली अध्यक्ष महोदय. ज्यावेळेस आता त्यांनी राज्य हिस्सा मागितला त्यावेळेस अर्थ आणि कृषी विभागाने सांगितलं की तुम्ही पहिले लोकांचे पैसे वाटा, मागच्या वर्षीचे पैसे वाटायचे नाही, त्याच्या मागच्या वर्षीचे पैसे ह्या कंपन्यांनी शेतकऱ्याला वाटायचे नाही, ते पैसे अकाउंटमध्ये ठेवायचे, गुंतवणुकीत गुंतवायचे, त्याच्यावर व्याज कमवायचं आणि इकडून मात्र पुढच्या वर्षीचा हप्ता मागायचा. या वर्षी पहिल्यांदा लक्षात आलंय कृषी विभागाच्या आणि अर्थ विभागाच्या, यावेळेस मात्र विनय आवटेचं काही चाललेलं नाही, त्याला पैसे दिलेले नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एवढ्या शेकडो कोटींच्या रकमा ज्या आहेत महिने या कंपन्यांकडे ठेवण्याचं पाप या विनय आवटेने केलेलं आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आणखी एक उद्योग मोठाला या आम्ही म्हणतोय पीक विमा का मिळत नाही, पीक विमा का मिळत नाही. अध्यक्ष महोदय, विविध भौगोलिक हवामान परिस्थिती असणाऱ्या जिल्ह्यातून हवामानाची वेगवेगळी आकडेवारी मिळवण्याच्या उद्देशाने शासनाने महावेद प्रकल्पामध्ये हवामान केंद्र सुरू केली आहे. अध्यक्ष महोदय, प्रकल्पाला सुरुवातीला म्हणजे 2012च्या दरम्यान वेगवेगळ्या कंपन्याकडून निविदा मागून कमी खर्चात काम करणाऱ्या संस्थेला काम द्यायचं सोडून अध्यक्ष महोदय यांनी घाट घातला. स्कायमेट नावाची एक कंपनी शोधली अध्यक्ष महोदय, स्कायमेट. आणि ह्या स्कायमेट कंपनीला जी जास्त पैशामध्ये सरकारकडून या ठिकाणी त्याला निविदा देण्यात आली स्कायमेटला, ती कशासाठी देण्यात आली अध्यक्ष महोदय, या स्कायमेटला हवामान केंद्र उभारण्यासाठी, त्याचे मेंटेनन्ससाठी प्रचंड प्रमाणात निधीची तरतूद शासनाकडून केली गेली.
म्हणजे आम्ही सरकारने पैसे दिले त्याला, हवामान केंद्र उभा करायला पैसे आमच्याकडून घे, मशिनरी उभा करायला पैसे दे, आणि या बदल्यास स्कायमेटने दिलेली आकडेवारी बरोबर आहे की चुकीची आहे यावर खातरजमा करण्यासाठी त्याचे शासनाच्या कोणत्याही संस्थेमार्फत नियंत्रण आणि ऑडिट अध्यक्ष महोदय केले नाही कृषी आयुक्तालयाने. विनय आवटे, पूर्वीचे उदय देशमुख यांचे स्कायमेट बरोबर साटेलोटा असल्यामुळे अध्यक्ष महोदय स्कायमेटने त्यांच्या म्हणण्याप्रमाणे व विमा कंपन्याकडून मिळणाऱ्या कोट्यावधी रुपयाच्या आमिषामुळं तिघांनी संगणमतामध्ये अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात डेटामध्ये सुद्धा फ्रॉड केला. अध्यक्ष, डेटातच फ्रॉड करायचं, मग कसं काय विमा भेट? अध्यक्ष महोदय, हे पद्धत काय वापरले अध्यक्ष महोदय? या ठिकाणी डेटा आकडेवारीचा फ्रॉड सारखे स्कायमेट सर्व्हर जिथं असेल तिथून हा डाटा टेम्पर करायचा, म्हणजे छेडछाड करायचा आणि त्यावर विमा कंपन्यांनी नुकसान भरपाई देण्याचं टाळायचं. अध्यक्ष महोदय, हा डेटा टॅम्पर करताना, छेडछाड करत असताना, मी 3 मिनिटात 4 मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय, हा टॅम्पर करत असताना स्कायमेटची स्वयंचलित हवामान केंद्रे छेडछाड करत असताना स्कायमेटने व कृषी आयुक्तालयाने कुणावरही कायदेशीर कारवाई केलेली नाही. संपूर्ण राज्यामध्ये एक सुद्धा कारवाई या ठिकाणी केलेली दिसून येत नाही. याचं कारण अध्यक्ष महोदय, छेडछाड करण्यासाठी विमा कंपन्याकडून दोघांनाही दरवर्षी प्रचंड प्रमाणात कोट्यवधी रुपयाचे हप्ते या विनय आवटे आणि देशमुखला या ठिकाणी मिळाले. स्कायमेटने बसवलेली स्वयंचलित हवामान केंद्रे मेंटेनन्स करण्याचं काम स्कायमेटच्या असताना केवळ आर्थिक लाभासाठी त्याची योग्य काळजी घेतली जात नाही. अध्यक्ष महोदय, 500 हवामान केंद्र छेडछाड जाणीवपूर्वक केली. अध्यक्ष महोदय, कृषी आयुक्तालयाने कोणावर कारवाई केली नाही. राज्य साधारणतः 2,500 महसूल, अध्यक्ष महोदय संपवतो, मंडळात केवळ स्कायमेटचीच 2,500 हवामान केंद्र आहे. संपूर्ण राज्यामध्ये 2,500 केंद्र आहेत. अध्यक्ष महोदय, डाटा मिळवण्यासाठी विमा कंपन्याकडून 5,000 रुपये प्रति हवामान केंद्र ही रक्कम स्कायमेट कडून घेतली. अध्यक्ष महोदय, म्हणजे कंपन्यांनी काय करायचं अध्यक्ष महोदय, 2,500 गुणिले 5,000 एवढी रक्कम स्कायमेटला द्यायची आणि एखाद्या महसूल मंडळात ट्रिगर बसत असल्यास, ट्रिगर म्हणतो अध्यक्ष महोदय, लगेच विमा कंपनीने स्कायमेटला पैसे देऊन तो डाटा किंवा हवामान छेडछाड करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न या ठिकाणी केला आहे. अध्यक्ष महोदय, हे किती म्हणजे विनय आवटेला 7% रक्कम आणि स्कायमेटला कोट्यवधी रुपयांचा हप्ता नियमित विनय आवटे, वरिष्ठ अधिकारी, तत्कालीन मंत्री ह्या सगळ्यांना ठरलेला वाटा व्यवस्थित त्या ठिकाणी द्यायचा. अध्यक्ष महोदय, एक सुद्धा या छेडछाडीबद्दल एक फौजदारी गुन्हा दाखल झाला नाही. कर्नाटक राज्यामध्ये अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाले, आपल्या राज्यामध्ये एक सुद्धा नाही. आणि याच्यामध्ये ते जाळून टाकायचं, बर्फ ठेवायचा, त्याच्यावरती आणखी काहीतरी करायचं, असे सुद्धा उद्योग या ठिकाणी केले. अध्यक्ष महोदय, हा विनय आवटे यांनी प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान केलंय, शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, माझे कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे, या विनय आवटेवरती तिकडे लोक आत्महत्या करतायत पीक विम्यासाठी पैसे नाही म्हणून, याच्यावरती 302 लावा ना. जर लावता आला त्याचं रेकॉर्ड तपासा आणि जर हा नियमात बसत असेल तर याच्यावरती अत्यंत मोठी कारवाई होण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. आणि मी जे अधिकारी सांगितले अध्यक्ष महोदय, हे जे नावं घेतले, दिलीप झेंडे, किरण जाधव, ह्या कंपन्या 78 कंपन्या कोणाच्या काय कोणाचं, या सगळ्यावरती SIT नेमून स्वतंत्रपणे, अध्यक्ष महोदय मी चौकशीची मागणी केली. काय केलं माहिती आहे का, ज्या 78 कंपन्याची चौकशी मागितली हे विनय आवटे अध्यक्ष केला. कशाचा?
त्या चौकशी समितीचा. म्हणजे हाच महाचोर, हा 302 मध्ये जाणारा, याला चौकशी दिली. आणि नंतर ज्या वेळेस मी या विनय आवटेची तक्रार केली, नंतर चौकशी कोणी, त्याच्या समितीचा चौकशीचा अध्यक्ष कोणी केला? अध्यक्ष महोदय, ज्या 78 कंपन्यामध्ये ज्याच्या 2 कंपन्या आहेत, एक अधिकारी रिटायर्ड, आणि त्याला चौकशीचा अध्यक्ष नेमला. म्हणजे याची चौकशी त्यांनी करायची. तू बी चोर, मैं बी चोर, अशा चौकशीचा काहीही उपयोग या ठिकाणी होणार नाही. अध्यक्ष महोदय, एक कृषी विभागामध्ये जसपाल भाटी म्हणून एक ऍक्टर होता. अध्यक्ष महोदय, जसपाल भाटी, अनेक दिवसापूर्वी त्याची एक TV सिरियल होती, ती मी पाहिली होती. त्याच्यामध्ये चौकशी समितीचा अध्यक्ष कोण करायचा, मग ते सांगतो अमुक अमुक करायचं. मग त्या दिवस उगता ते रनिंगला चाललेला असतो रिटायर अधिकारी, त्याच्याकडे हेच जातो, म्हणतो तुम्ही आमच्या चौकशी समितीचे अध्यक्ष व्हा. तो म्हणतो नाही नाही, मी त्याच्यात पहिलाच घोटाळा केलेला आहे. नाही नाही, मग तर तुम्हीच पाहिजे म्हणले आम्हाला. म्हणून तसं जसपाल भाटी सारखी चौकशी समिती नेमू नका. नेमायची तर अत्यंत चांगला जो कोणी अधिकारी असेल, एका मोठ्या अधिकाऱ्याची, वाटल्यास मंत्रालयीन स्तरावरच्या एका अधिकाऱ्याची, वाटल्यास मी नावं सांगतो, त्यातलं पटलं तर तुम्ही घ्या, म्हणतो अशा अधिकाऱ्याची नियुक्ती करा आणि हे लोकांची फसवेगिरी बंद करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आता आपण अर्धा तास चर्चेला सुरुवात करूया आणि ते झाल्यानंतर अर्धा तास नियम महाराष्ट्र विधिमंडळ सदस्य नियम 94 अन्वये अर्धा तास चर्चा. श्री मोहन मते नाही आहेत, तर सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेब. अध्यक्ष महाराज धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथेला जागत तुम्ही अर्धा तास चर्चा घेत आहात, आपल्याला निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराज मान आणि आपल्याला ही करून नाही, पण ते नाही आहे, मोहनमतीची नाही आहे. अध्यक्ष महाराज, एका महत्वाच्या प्रश्नावर अध्यक्ष महाराज ही अर्धा तास चर्चा मी उपस्थित करतोय आणि आपल्या राज्याचे या विभागाचे मंत्री श्री गुलाब पाटील हे सुद्धा एक कर्तव्यदक्ष तडफदार मंत्री म्हणून महाराष्ट्राला परिचित आहे. तुमचाच नंबर आहे. या प्रश्नाचं उत्तर आणि ही समस्या सोडवण्यामध्ये निश्चितपणे ते पूर्ण शक्तीने काम करतील असा विश्वासही व्यक्त करतो. खरं तर ही अर्धा तास 8 जुलै, मग 11 जुलै, 15 जुलै आणि आज या चर्चेला आपण उत्तर देणार आहात. खरं तर पाण्याचं महत्व अध्यक्ष महाराज सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्याकडे लहानपणापासून आपल्या आईवडिलांचे संस्कार आहे की ताणलेल्या पाणी पाजा हे ईश्वरीय कार्य आहे, पुण्याचं कार्य आहे. सिंचन विभागाचं नाव अध्यक्ष महाराज सिंचन विभाग होतं, पण शेवटी पाण्याचं महत्व लक्षात यावं, अधोरेखांकित व्हावं, पाणी म्हणजे जीवन आहे या भावनेने आपण सिंचन विभागाचं नाव जलसंपदा विभाग केलं. आपण अध्यक्ष महाराज पाणी पुरवठा विभाग नाव चांगलंच होतं, पण तरीही याचं महत्व अधिकारी कर्मचाऱ्यांना पाणी पुरवठा विभागाचं नाव बदलवून पाणी पाजण्याचं काम उत्तम पद्धतीने करावं म्हणून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण केलं. पाण्याचा संबंध जीवसृष्टीशी आहे, जगण्याशी आहे. आजही अध्यक्ष महाराज खगोलशास्त्रज्ञ एखाद्या ग्रहावर पाणी सदृश्य एखादी घटक दिसला तर अध्यक्ष महाराज त्यांना हर्षवायू होतो, कारण आजही पाणी शोधण्याचा प्रयत्न हजारो, लक्षावधी, करोडो डॉलर्स खर्च करून आपण अध्यक्ष महाराज मंगळ ग्रहावर करतोय, चंद्रावर करतोय, यानावर यान पाठवतोय. पण आम्ही मात्र अध्यक्ष महाराज नतद्रष्ट आहोत. ईश्वराने भरभरून आम्हाला सर्व दिलं आणि अध्यक्ष महाराज पहिल्यांदा, खरं ते पहिल्यांदा घडत होतं की विश्वगौरव, देशगौरव नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात गुलाबराव आपल्या सरकारने, देशातल्या सरकारने 2026 पर्यंत प्रत्येकाच्या घरी शुद्ध पाणी जावं हा विचार मांडला. ठीक आहे, त्याला 2 वर्षाची मुदत वाढ दिली. आता हे पाणी 2028 पर्यंत जावं. पण अध्यक्ष महाराज काही योजना या उत्तम असताना आपण लहानपणी जशी शुक्राचार्याची कथा ऐकली तसे शुक्राचार्य सुद्धा काही
निश्चितपणे आहे की उत्तम योजना आहे, ईश्वरीय भावनेनी हर घर जल. आणि म्हणून मंत्री महोदय जेव्हा मी आकडे वाचीन तेव्हा निश्चितपणे यावर आपल्याला उपाय करावा लागेल, कारण तुमच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे. एक संघर्षातून पुढे आलेला सच्चा कार्यकर्ता म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. आज एका पाणीदार नेत्याला पाणी पुरवठा विभाग प्राप्त झाला असं आम्ही समजतो. आणि म्हणून या विषयावर अर्धा तास घेतली तर महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न सोडवायला मदत होईल, यासाठी आपण अध्यक्ष महाराज या चर्चेमध्ये काही माहिती देतोय. खरं तर अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये जर गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नाव पाठवायचं असेल की कमी कालावधीमध्ये सर्वात जास्त GR कोणत्या विभागाने काढलंय, तर अध्यक्ष महाराज साधारणतः गुलाबराव पाटलांच्या विभागाने 54,000 पेक्षा जास्त GR काढले. उत्तम काम केलं आणि गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये येऊ शकेल इतके GR इतक्या कमी कालावधीत. म्हणजे तुम्ही जर विचार केला तर 1 मे 1960 पासून आमच्या राज्यामध्ये साधारणतः एक 55-56,000 GR निघाले, पण तुमच्या विभागाने GR काढले. उत्तम कार्य केलं, कारण हे GR काढणं गरजेचं होतं. पण याच्यामध्येच नजरहटी दुर्घटना घडली आणि तिथंच आपली एक दुर्घटना झाली. यामध्ये अध्यक्ष महाराज आपण विलेज वॉटर अँड सॅनिटेशन कमिट्या या 40,289 गावापैकी 40,191 केल्या योजना मंजूर केल्या. याच्यातच खरी अडचण आली की ग्रामीण भागामध्ये 51,558 योजना मंजूर केल्या आणि या क्षणापर्यंत साधारणतः मार्च 2025 पर्यंत या सर्व योजना पूर्ण व्हायच्या होत्या अध्यक्ष महाराज. पण दुर्दैवाने 25,549 पूर्ण झाल्या आणि 26,009 योजनांचं काम अजूनही अपूर्ण आहे, सुरू आहे, जे मार्च 2025 पर्यंत पूर्ण व्हायचं होतं. अध्यक्ष महाराज, या ज्या पूर्ण झाल्या ना, यामध्ये सुद्धा 20% योजना अशा आहे की ज्या कागदावर पूर्ण झाल्या. याचं जर मूल्यांकन केलं तर या नळाच्या तोटीतून स्वर्गीय दादा कोंडकेचं गाणं आहे, पाणी थेंब थेंब गळं, याच्यापेक्षा वेगाने पाणी येत नाही. अशा 20% योजना या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून झालेल्या आहे. खरं तर 95 मध्ये युतीचं सरकार होतं, आजही महायुतीचं सरकार आहे. अध्यक्ष महाराज, 95 मध्ये या सभागृहाचा मी सदस्य होतो आणि तेव्हा याच सभागृहात चर्चा झाली होती की टँकर मुक्त महाराष्ट्र करायचं. पण तेव्हाचे पाणी पुरवठा मंत्री अण्णा डांगे साहेबांपासून आताचे पाणी पुरवठा पाणीदार मंत्री गुलाबराव पाटलांपर्यंत अजूनही महाराष्ट्र मात्र टँकर मुक्त करण्यामध्ये कुठंतरी आपल्याला अडचणी अध्यक्ष महाराज आले आहे. या संदर्भात जेव्हा कारण शोधली तर अध्यक्ष महाराज, या अर्धा तास चर्चेच्या निमित्ताने ही कारण माननीय मंत्री महोदयांनी लक्षात घेतली पाहिजे. पहिलं कारण की केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांच्या मनात आलं आणि त्यांनी महाराष्ट्राला सांगितलं की टार्गेट या तारखेपर्यंत तुम्ही सर्व योजना याचे DPR करून पाठवा. आणि तिथंच गडबड झाली. सोर्स बदलले, पाईपलाईन बदलल्या. जेव्हा DPR पाठवले तेव्हा ऑफिसमध्ये बसून DPR करण्यात आले आणि मग या DPR मध्ये अडचण अशी झाली अध्यक्ष महाराज की आम्ही करायला गेलो एक आणि झालं दुसरं. दुसरा मुद्दा अध्यक्ष महाराज, सुप्रमा देण्याची लांबलचक प्रक्रिया. कारण मग DPR चुकलेत, पण चुकलेल्या DPRला सुद्धा सुप्रमा द्यायची असेल ती एवढी लांबलचक प्रक्रिया आहे की अध्यक्ष महाराज त्या योजना पूर्ण होताना अनंत अडचणी येत आहे. आता कधी कधी मला वाटतं की मंत्रालयामध्ये एक भावना आहे की या राज्यातल्या 3,07,713 स्क्वेअर किलोमीटर मधल्या महाराष्ट्राचे सारे प्रामाणिक अधिकारी फक्त मंत्रालयात राहतात आणि जिल्हा स्तरावरून फक्त प्रस्ताव मागवायचे, त्याच्यामध्ये त्रुट्या काढायच्या. यामध्ये आमचा पराक्रम आहे. माझं आपल्याला सांगणं आहे, का गरज आहे? जो चंद्रपूर जिल्ह्याचा IAS अधिकारी उद्या सचिव होऊन मंत्रालयात येणार आहे, तो जिल्हाधिकारी असताना अप्रामाणिक आहे आणि मंत्रालयात आल्याबरोबर कथा जरी वाघ्याच्या वाल्मिकीची असली तर इथं आल्याबरोबर तो वाल्मिकी होतो, हा भावच चुकीचा आहे. आणि म्हणून मग विकेंद्रीकरणाच्या अभावी या योजना अध्यक्ष महाराज, ज्या मी 26,009 योजना या आजही अपूर्ण आहे. अपूर्ण याचा अर्थ आज त्या शेवटच्या घटका मोजत आहे असं. मग पुढचा मुद्दा येतो निधीचा, की समजा
गाडीमध्ये पेट्रोल नसेल तर टेस्लाची गाडी आपण मंत्रालयाच्या आणि विधान भवनाच्या समोर फिरवली, पण पेट्रोल नसेल, बॅटरी चार्ज नसेल तर टेस्लाची गाडी सुद्धा जाणार नाही. आज आणली होती ना, आज आली होती, ती जाणार नाही. गाडी सुंदर आहे. आणि अध्यक्ष महाराज म्हणून या संदर्भामध्ये मी काही मागण्या करतोय. काही आकडे मंत्री महोदय सांगतो, हे ईश्वरीय कार्य तुमच्या हातूनच होणार आहे, मला विश्वास आहे. देशामध्ये दरवर्षी अतिसारामुळे, म्हणजे शुद्ध पाणी नाही, हे आकडे केंद्र सरकारच्या साईटवरून मी घेतले तेव्हा मलाही आश्चर्य झालं. अतिसारामुळे 4 लाख मृत्यू, पाणी अयोग्य आहे. असुरक्षित पाणी पिल्याने 1.36 लाख छोट्या मुलांचे मृत्यू. अध्यक्ष महाराज, अजूनही म्हणजे कधीतरी आम्ही ऐकलं की ते कावड घेऊन तहानलेल्या प्राण्याला पाणी पाजणाऱ्या महाराष्ट्राच्या संताच्या भूमीत अध्यक्ष महाराज अशा पद्धतीने जावं लागतं. आता मी येतो माझ्या जिल्ह्यात, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपण 1300 योजनांना मंजुरी दिली. या 1300 योजनांच्या कार्यान्वित आता 487 झाल्या. आकडेवारीनुसार तुम्ही 661 सांगितलं की 100% पूर्ण, पण 661 योजना चंद्रपूर जिल्ह्याच्या या कार्यान्वित नाही झाल्या, अडचणीत आहे, अपूर्ण आहे. माझ्या मतदारसंघात 140 योजना तुम्ही मंजूर केल्या, खूप आभारी आहे, खूप खूप धन्यवाद, तुम्ही चिरंजीव मंत्री राहा. पण अध्यक्ष महाराज, 140 पैकी फक्त 60 योजना कार्यान्वित आहे, 79 या पूर्ण दाखवल्या, 60 कार्यान्वित आहे. आणि आमचं टार्गेट काय होतं, मार्च 2025 मध्ये या योजना पूर्ण करू. खरं तर शहरासाठी लाखो करोडोच्या योजना आहे. मुंबईमध्ये आपण पाणी पाजण्यासाठी असेल, रस्ते असेल, तुम्ही मुंबईचे आमदार आहे साहेब, 11 लाख कोटी रुपयाचा आपण खर्च करतोय टोटल MMRDA साठी. केलाच पाहिजे. मुंबई आर्थिक राजधानी आहे, पण महात्मा गांधी म्हणायचे की या देशाचा आत्मा गावात वसतो. मग गावातल्या जनतेची, शेतकरी, कष्टकऱ्यांना पाणी शुद्ध पाजण्यासाठी सुद्धा अमृत महोत्सवी वर्ष हे संपावं लागलं तरी आपण अध्यक्ष महाराज पाणी दिलं नाही. आपण मोठे मोठे नवीन रस्ते करतो, केलेच पाहिजे. रस्ते हे अर्थव्यवस्थेची रक्तवाहिनी आहे, पण रस्त्यावर चालताना तो ताणलेला असेल तर या रस्त्याचा उपयोग किती टक्के आहे हे अध्यक्ष महाराज लक्ष दिलं पाहिजे. आता मी तुम्हाला मागण्या सांगतोय. पहिली मागणी आहे की नाबार्डच्या माध्यमातून यावर सुपरविजनसाठी लोक ठेवले गेले होते, पण नाबार्डने कोण्या संस्थेला काम दिलं, आता ते कोणाला दिलं, कसं दिलं याच्यात मी जात नाही, पण नाबार्डने ज्या संस्थेला काम दिलं अध्यक्ष महाराज, त्या संस्थेनी आमच्या जिल्ह्यामध्ये 90 लोक हे सुपरविजनला होते. प्रत्येक ठिकाणी 3 लोक होते. अध्यक्ष महाराज, पैसे न दिल्याने आता 90 वरून ते 40 पेक्षा कमी झाले. म्हणून माझी पहिली मागणी सुस्पष्ट आहे की जेवढे लोक याच्यावर सुपरविजनसाठी होते तेवढे तिथं ठेवावे. हा, PMC. नंबर 2, कार्यकारी अभियंता. चंद्रपूरवर अध्यक्ष महाराज का अन्याय करताय तुम्ही? चंद्रपूरचं कार्यकारी अभियंत्याचं पदच रिक्त ठेवलंय अध्यक्ष महाराज. मंत्रीपद देऊ नये रे, काही चिंता नाही. नाना भाऊ 15 वर्ष विरोधात होतो, आपलं DNA विरोधाचा आहे, आपलं झाड तिथं जास्त वाढते, चिंता करू. आणि दुसरी मागणी की कार्यकारी अभियंता तो तरी कमीत कमी शुक्रवारपर्यंत तुम्ही जो दिलेला आहे तुम्ही सांगा त्याला तुमच्या भाषेत. मग तुमच्या भाषेवर पूर्ण विश्वास आहे की चांगल्यात चांगला माणूस सुधरून जाईल. तुम्ही त्याला सांगा, बाबा तुझा ऑर्डर काढलाय, शुक्रवारपर्यंत जॉईंट हो, नाही तर तुझ्यासाठी मुद्रा योजनेमध्ये एखादं दुकान टाकून दे. तिसरा मुद्दा अध्यक्ष महाराज, एक मंत्रालयामध्ये चंद्रपूर म्हणजे बगारशा विधानसभेच्या पाणी पुरवठा योजनेची बैठक एक मंत्रालयात गावावी. 1 ऑगस्ट नंतर गावा, मग काहीही त्याच्याबद्दल अडचण नाही, पण 1 ऑगस्ट नंतर एक बगारपूरच्या विधानसभेची बैठक गावावी. एक बैठक चंद्रपूरला आपण घ्यावी. म्हणजे चंद्रपूरमध्ये ज्या योजना अपूर्ण आहे त्या गावातल्या सरपंच किंवा गावकऱ्यांना एक विश्वास होईल की जळगावचे मंत्री जरी असले तरी महाराष्ट्राच्या नकाशात चंद्रपूरही आहे. हा त्यांचा विश्वास वृद्धिंगत करण्यासाठी तुम्ही चंद्रपूरमध्ये या. चंद्रपूरमध्ये तुमचं स्वागत आम्ही हृदयापासून करू, पण एक बैठक मुंबई नंतर चंद्रपूर झाली पाहिजे. निधीची उपलब्धता 2 महिन्यात करा.
त्यासाठी वित्त सचिव किंवा वित्त विभागाच्या अधिकाऱ्यांना तुमच्याकडे बोलवा, त्यांना म्हणा की बाकी ठिकाणी निधी द्या, पण ते जे कारण सांगतात की केंद्राचा निधी अपुरा आहे, केंद्राचा निधी आगा नाही, अरे या अगोदर तर राज्य सरकारच्या निधीतूनच योजना व्हायच्या ना, आता तर 50% ते देत आहेत. तर मला असं वाटतं की पाणी पुरवठा योजना थोड्याशा पैशासाठी थांबवणं हे काही आपल्याला महाराष्ट्राला शोभणार नाही आहे. देशामध्ये पाणी पुरवठा योजनेमध्ये गरीबातले गरीब राज्य पुढे चालले आणि आम्ही महाराष्ट्र मात्र पाणी पुरवठा योजनेमध्ये म्हणजेच आपल्या जल जीवन मिशनमध्ये म्हणजेच हर घर जल योजनेमध्ये मागे राहणं हे शोभणार नाही. 2 महिन्यात चंद्रपूर जिल्ह्याला आत्ता आम्हाला जास्त पैसे नको आहे, पण 43 कोटी पाहिजे आहे. 43 कोटी या 2 महिन्यात आम्हाला दिल्या जाईल, कारण त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरांनी कामं थांबवून दिली आहे. मग आपल्याला एक पुन्हा विशेष निधी रस्त्यासाठी यावं लागेल, कारण अडचण अशी आली DPR करताना त्या गावामध्ये बाकी रस्ते तेव्हा कच्चे होते. तुम्ही DPR करताना कच्च्या रस्त्याच्या हिशोबाने समजा त्या गावातले 3 किलोमीटर सिमेंट रस्ते फोडायचे आहेत, तेही मधातून, तर तुम्ही 1 किलोमीटरचा रस्ता धरला. मी सांगतोय ना, आता काय झालं, त्यांच्याकडे पैसे नाही. तर माझा आपल्याला आग्रहाची भूमिका आहे, जेवढे सिमेंट रस्ते तुम्ही फोडले असेल त्याला दुरुस्तीला एक विशेष बाब म्हणून काहीही होऊ द्या, पण त्या गावामध्ये पाणी दिलं, रस्ते फोडले, मग रस्ते केले की पुन्हा पाईपलाईन टाका. हे जे काही चक्र आहे ना अध्यक्ष महाराज, हे चक्र बदलणं आवश्यक आहे. जगात कोणत्याही देशात हे चक्र नाही, फक्त आपल्याच देशात आहे. आणि म्हणून या दृष्टीने मधातून फोडलेले रस्ते दुरुस्ती केलं पाहिजे. सुप्रमा याच्यामध्ये एक निर्णय करा ना की आपल्या जसा आमदार मंत्री खासदारांचे पगार बरोबर आठवड्यात होते महिन्याच्या, तसं सुप्रमाबद्दल निर्णय करा ना. इतका काय अभ्यास करायचा आहे भिंगाचा चष्मा घेऊन की त्या ठिकाणी इंजिनियरवर विश्वास ठेवा ना. इथं आल्यावर मला एक गोष्ट समजत नाही, जो इंजिनियर नाही तो कक्ष अधिकारी त्या सुप्रमामध्ये 50 चुका कशा काढतो. म्हणजे मला समजलंच नाही की केमिस्ट्रीचा पेपर फिजिक्सचा प्राध्यापक इतकं मन लावून का सोडवतो. तुम्ही सुप्रमामध्ये ताबडतोब 30 दिवसात जी काही सुप्रमा द्यायची आहे ती 30 दिवसामध्ये देता येईल का हे बघितलं पाहिजे. सोलारची मान्यता तुम्ही दिली, काही पैसे आम्ही याच्यातून दिले, पण मला असं वाटतं की जुन्या योजना ज्या आहे त्याच्या संदर्भातही एकदा एकत्रित विचार करावा आणि त्याचं स्वागत आम्ही करू की तुम्ही सर्वांना सोलार दिला. एका गोष्टीबद्दल जेव्हा माहिती घेतली की या योजना मागे काय आहे, त्यात एक तर आश्चर्यजनक आलं की सँड उपलब्ध नाही, रेती उपलब्ध नाही. म्हणजे चोरांना रेती उपलब्ध राहील, पाणी पुरवठा योजनेला रेती उपलब्ध नाही. बघा भाऊ, झटका देना ही पडता, अपना भी रहा तो भी झटका देना पडता, नाही तर गडबड होते. काय सरकारी याच्यासाठी एकदा जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही सांगा ना, तुमच्यासोबत मी बैठकीत बसतो की जिल्हाधिकाऱ्यांनी या पाणी पुरवठा योजनेला रेती द्यायची नाही महाराष्ट्रात. अध्यक्ष महाराज सांगायचं एन्व्हायरमेंट क्लिअरन्स नाही आहे पाण्यासाठी. अध्यक्ष महाराज काय चालू आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून अध्यक्ष महाराज रेतीचा प्रश्न सुद्धा एकदा महसूल मंत्री महोदय आपलं फास्ट आहे, बुलेट ट्रेनपेक्षाही फास्ट आहे, त्यांना सांगा 1 मिनिटात तर ते करून देते, काही चिंता करू नका. पण रेतीच्या संदर्भामध्ये आणि 2 शेवटचे मुद्दे, टाइम बाउंड कार्यक्रम. चंद्रपूर जिल्ह्याच्या 1300 योजनेचा एक टाइम बाउंड कार्यक्रम द्या. त्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्याकडे वॉर रूम करा, तुमच्याकडे एखादी इतके मोठे आपण AI आणि बाकी काय काय गोष्टी करतो आहे, तर अध्यक्ष महाराज तुम्ही सुद्धा तुमच्याकडे वॉर रूम करा आणि त्यामध्ये आमच्या जिल्ह्याला एक टार्गेट करा की ऑक्टोबर 2025 किंवा डिसेंबर 2025 एकही योजना अपूर्ण राहणार नाही. 700च्या वरती आमच्या अपूर्ण योजना आहे, त्या योजना पूर्ण होतील. आणि शेवटचा मुद्दा, आमचा टोटल प्रोजेक्ट आहे 1300 योजनेचा 850 कोटीचा. 850 कोटीपैकी तुम्ही 343 कोटी दिले, 507 कोटी द्यायचे आहे. कारण तुम्ही केंद्राचं सांगू नका अध्यक्ष महाराज, तुम्ही केंद्राचे पैसे नंतर रिएम्बर्स होते ना. मी अर्थमंत्री होतो, केंद्राच्या पैशावर कधी थांबवलं नाही राज्य. राज्याचं चक्र दुसऱ्याच्या उसण्या धान्यावर आपलं घर थोडी आपली चूक चालवायची असते. ठीक आहे, बोनसमध्ये येत आहे, पण आपल्याला मंत्री महोदय माझी आग्रहाची विनंती आहे, तुम्ही एक अतिशय कार्यक्षम मंत्री म्हणून तुमच्याकडून अपेक्षा आहे की चंद्रपूर जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचं पाणी पुरवठा योजना ज्या 26,000 अपूर्ण आहे आणि आमच्या जिल्ह्याच्या ज्या 700च्या वरती अपूर्ण आहे त्याला एका स्पेसिफिक 31 डिसेंबर नंतर, बाकी दुनिया इकडची तिकडे झाली तरी चालेल, पण या पाणी पुरवठा योजनेचं पाणी हे मात्र 100% हे वेगाने गेलं पाहिजे. आणि ते पाणी त्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी जे म्हणून करावं लागेल आणि त्यासाठी एक विशेष अभियान करून
अर्थसंकल्पातून तुमच्या विभागाला जास्त पैशाची मागणी करा आणि पैसे दिले नाही तर त्यांना पाणी पिऊ देऊ नका. तुम्हाला पैसे द्यावेच लागतील, बिना पाण्याने जीवन नाही. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण एक संवेदनशील मंत्री म्हणून या प्रश्नावर आपण सविस्तर निर्णय करावा आणि सविस्तर उत्तर देऊन रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाय पर वचन ना जाई या भावनेने या देशामध्ये जे उत्तर द्याल ते पूर्ण कराल. जसं अध्यक्षांनी सांगितलं अर्धा तास घेईल म्हणजे घेईलच आणि आश्वासन पूर्ण केलं. आता मंत्री महोदयांनी आश्वासन पूर्ण करावं. धन्यवाद. मंत्री महोदय, 2-3 सदस्यांना बोलायचं आहे याच्यामध्ये. पहिले भाऊंचं पूर्ण क्लिअर करू द्या, मग नंतर उपप्रश्नांना उत्तर देईल. ठीक, नाही तर मग सगळं विस्कळीत होऊन जाईल. मंत्री महोदय. आदरणीय सुधीर भाऊंनी जी अर्धा तासाची चर्चा या ठिकाणी मांडली त्याच्यामध्ये बऱ्याच महत्त्वाच्या सूचना मलाही आणि डिपार्टमेंटला केलेल्या आहेत, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो. जल जीवन मिशन ही योजना योगायोगाने हे खातं म्हणजे मागच्या काळामध्ये आपण जर पाहिलं असेल तर फार कमी संख्येने हे खातं योजना तयार करायचं. म्हणजे मला आठवतं की ज्यावेळेस लोणीकर साहेब या खात्याचे मंत्री होते त्यावेळेस त्यांनी मला 2 योजना पाण्याच्या मंजूर करून दिल्या होत्या. तर त्या गावामध्ये अक्षरशः माझी मिरवणूक निघाली की योजना आली, योजना पूर्ण झाली. कारण की कॉन्ट्रॅक्टर ही संख्या जास्त आणि काम कमी, त्यामुळे ती योजना पूर्ण झाल्यानंतर मला त्या गावामध्ये मागच्या काळामध्ये जी मतं मिळाली होती त्याच्या डबल मतं मिळाली. योगायोगाने मी निवडून आलो आणि निवडून आल्यानंतर सरकार आल्यानंतर मी पाणी पुरवठा मंत्री झालो आणि सुधीर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे जे पुण्याचं काम आहे, लोक पाणपोई लावतात. काही तर स्टेशनावर आमच्याकडे एक संस्था आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रेल्वे स्टेशनवर स्वतः तो मालक पाण्याचे ग्लास घेऊन फिरतो. मला वाटलं चांगलं खातं आपल्याला मिळालंय. आणि योगायोगाने मोदी बाबा आपले या देशाचे पंतप्रधान, त्यांनी एक स्वप्न साकारलं. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या गोष्टीचा आनंद झाला की एक असा एक पंतप्रधान आहे की ज्या पंतप्रधानाने देशाच्या शौचालयाचा सुद्धा विचार केला. आज आपण रेल्वे स्टेशनने प्रवास करतो तर पूर्वीचे रेल्वे स्टेशन आणि आताचे रेल्वे स्टेशन जर आपण पाहिले तर त्याची तफावत, आणि गावामध्ये जाणाऱ्या उघड्यावरच्या गोष्टी पाहिल्या तर त्याची तफावत आपल्याला आज दिसते आहे. त्याच पंतप्रधानांनी एक विचार केला की आपण या देशामध्ये प्रत्येक घराला पाणी दिलं पाहिजे. योगायोगाने माझ्या नशिबानं मी त्या खात्याचा मंत्री झालो आणि ती योजना लॉन्च झाली. पण भाऊ कोविड आल्यानंतर त्याच्यानंतर वरतून आपण सांगितल्याप्रमाणे टाइम बॉन्ड आला की इतक्या दिवसामध्ये जर तुम्ही ह्या योजनांचा DPR तयार केला नाही तर तुम्हाला कॅश शेअरिंग मिळणार नाही, तुम्हाला 50% पैसे मिळणार नाही. पण परमार्थाबरोबर आपला थोडा स्वार्थ होता राज्याचा. पाणी पाजणं हा आपला परमार्थ आहे आणि पैसे मिळवणं हा स्वार्थ आहे. त्यामुळे DPR करताना काही चुका झाल्या हे 100% मान्य करे. अर्ध्या सैन्यावर आम्ही लढत होतो. जे खातं 700 कोटी रुपयाचं काम करतं त्या खात्याला 50,000 कोटी रुपयाचा DPR तयार करणे ही सोपी गोष्ट नव्हती. 46% लोकांच्या भरोश्यावर त्या सैन्यावर मी लढलो. मान्य आहे चुका झाल्या, पण आपण सांगितल्याप्रमाणे सगळ्यात जास्त GR जर कुठल्या डिपार्टमेंटचे निघाले असतील तर ते पाणी पुरवठा खात्याचे निघाले. आणि जो काम करतो जास्त स्पीडने करतो तर त्याच्या हाताने चुका होणार. काही ठिकाणी गल्ली सुटली. मागच्या काळामध्ये लोणीकर साहेबांच्या टायमाला 2 कोटीच्या आजचे सगळे अधिकार हे वरती जे होते 2 कोटीचे वरती मंत्रालयाला होते. पण मी ते काय केलं, मी 5 कोटीपर्यंत खाली दिले. का तर बाबा ते फास्ट व्हावं. पण काही काही अधिकाऱ्यांनी 499, 498, कारण की ती जी योजना जिल्हा परिषदकडे राहावी याच्याकरता सुद्धा गडबड केली आहे. आम्ही बऱ्याच लोकांवर कारवाई केल्या आहेत. आता तो विषय पुढे येईल. पण चुका झाल्या ते निश्चित आहे. पण आपल्याला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटेल की हा DPR तयार करत असताना आम्ही आउटसोर्सिंगचे लोक घेतले. त्याच्यामध्ये जिल्हा परिषदच्या 4% लोक घेतले, इंजिनियर तिथून घेतले, PMC नेमल्या. काही PMCनी चांगलं काम केलं आपण सांगितलं तर काही PMCनी काम पूर्ण केलं नाही. काम आम्ही सुरू केलं. सुरू केल्यानंतर मग नंतर तुमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी आमच्याकडे तक्रारी केल्या. पण त्याच्या पहिले भाऊ
हे सगळे अधिकार आपण पालकमंत्र्यांना दिले होते की पालकमंत्री हा जल जीवन मिशनच्या जिल्ह्याचा अध्यक्ष, आमदार हे त्याचे सदस्य, खासदार हे त्याचे सदस्य, जिल्हाधिकारी हे त्याचे प्रमुख, सीओ त्यांचे प्रमुख. त्यांनी डीपीआर तयार करायचा. पालकमंत्र्यांनी डीपीआर तयार केल्यानंतर जो डीपीआर खाली येईल तो आम्ही मंजूर करू. मी नम्रपणे सांगेल, ज्या आमदारांनी लक्ष दिलं ना भाऊ, त्यांच्या योजना बरोबर आल्या. त्यांनी डीपीआर कडे लक्ष दिलं, त्यांनी तालुक्याच्या बैठकी घेतल्या, त्याच्या बरोबर आल्या. काही मग नंतर आपल्या आमदारांकडनं तक्रारी यायला लागली, गल्ली सुटली, वाडा सुटला आणि सोर्स दाखवला, जीएसडीचा सोर्स तो फेल गेला. तो पुढे गेल्यानंतर रिवाइज एस्टिमेट करावं लागलं. रिवाइज एस्टिमेट केल्यानंतर ते आमच्याकडे आलं. 1 कोटीच्या आत असलं तर ठीक, मग त्या अर्थ खात्याकडे गेलं. अर्थ खातं कसं भाऊ, तुम्ही सांभाळलंय ना भाऊ. एक वेळेस महादेवाला प्रसन्न करू शकतो माणूस, पण अर्थ खात्याला प्रसन्न करू शकत नाही. नाही, ठीक आहे, आम्ही कोणावर टीका करत नाही, पण ते अधिकारी करता, आम्ही नाही करत. तुम्ही पण नाही करणार. तुम्ही जरी अर्थमंत्री झाले तुम्ही पण नाही करणार. तिथल्या माणसाला असं वाटतं की तो त्याच्या खिशातून देतोय पैसे, चाबी त्याच्या गल्ल्याला आहे कशी. असे बरेच अधिकारी आहे, त्यांचं नाव पण घेऊ शकतो मी, आणि त्यांच्याशी भानगड पण केली आहे मी, किंवा आपके बाप के घर से नहीं दे रहे आप पैसे हमको. सांगायचा अर्थ असा आहे की रिवाइज एस्टिमेट केल्यानंतर मग 15% वरती गेलं की मग ते अर्थ खात्याकडे, 1 कोटी वरती गेलं की अर्थ खात्याकडे. आता आम्ही काढले तिथून काही योजना, पण असं करत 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 रिवाइज एस्टिमेट आले. ते रिवाइज एस्टिमेट मध्ये आम्हाला थोडा वेळ गेला. तुम्ही म्हणता ते सत्य आहे की या ठिकाणी जवळपास निम्मेच योजना आमच्या आतापर्यंत पूर्ण होऊ शकलेल्या आहेत. नळ जोडणीचे उद्दिष्ट होतं ते पण आम्ही अजूनपर्यंत भाऊ पूर्ण करू शकलो नाही. 15 लाख नळ जोडणी आमच्या द्यायची अजून बाकी आहे. त्याचबरोबर योजनांची संख्या ही जी आपण सांगितली, या योजनेच्या संख्येमध्ये बऱ्याच काही अशा योजना आहेत की डीपीआर तयार करत असताना सोलरचा काही लोकांनी त्याच्यामध्ये समावेश केला नाही. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कॅबिनेटमध्ये आणि ज्यावेळेस आमची पाणी पुरवठ्याची बैठक झाली तेव्हा सांगितलं की सगळ्या 100% योजना आपण सोलरवर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जो सांगितलेला जो सगळ्यात महत्वाचा विषय होता सोलरचा विषय, तो या ठिकाणी निश्चितपणाने पूर्ण होणार आहे. आणि खरं सांगू का, मागच्या वेळेस आम्हाला 1 वर्षापासून आता पैसे नाही, तरी सुद्धा राज्य सरकारने मागच्या वेळेस आम्हाला 2,500 कोटी रुपये दिले. आता आम्ही 3,000 कोटीची फाईल त्यांच्याकडे मूव्ह केलेली आहे. भाऊ आता पेंडिंग बिल 11,000 कोटीचे. भाऊ आम्ही काय करू शकतो? 1 वर्ष झालं ना. काही योजना अशा आहे भाऊ की 12,000 योजना अशा आहे आमच्या आता की ज्या 75 ते 99च्या दरम्यानच्या आहे. त्या जर आमच्याकडे वर्षभराचे पैसे राहिले असते तर आज आमच्या 35 ते 37,000 योजना पूर्ण दिसल्या असत्या आपल्याला. त्यामुळे सगळं सोंग करता येतं भाऊ, पैशाचं सोंग नाही करता येत. त्यामुळे योजना त्या निश्चितपणाने थांबल्या. टँकरची संख्या व मागच्या वेळेस आपण जर टँकरची संख्या पाहिली, पाणी चांगलं पडल्यामुळे साहजिक आहे सोर्स चांगले राहिले. 2,500 टँकर यावर्षी आपल्याला कमी लागले मागच्या वर्षापेक्षा. आणि तुम्ही जे सांगितलं की 1 किलोमीटर जे कॉन्क्रिटीकरणच्या बाबतीमध्ये सांगतायत, तर तसं नाही आहे. रिवाइज एस्टिमेटमध्ये जर आपले प्रस्ताव असतील तर तुम्ही मला सांगा. आपण जे उखडलेले रस्ते आहेत, आपण जे बोललात ते करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. एकूण 33,880 कोटी रुपये आपला खर्च झालेला आहे भाऊ. त्याच्यामध्ये 16,219 कोटी रुपये आपण मजिप्राकडे आणि 16,118 कोटी इतका आपण योजनांवर भूजल संरक्षणकडे 1,542 कोटी अशी आपण टोटल खर्च या डिपार्टमेंटकडनं केलेले आहे. आणि आपल्याला निश्चितपणाने मी या ठिकाणी सांगेल की आपण दिलेल्या ज्या सूचना आहेत सर्व जिल्ह्यांकरता आपण पीएमसी दिल्या. पीएमसी दिल्यानंतर काही पीएमसीनी चांगली कामं केली, काही पीएमसीनी सुद्धा खराब कामं केली. त्यांच्या पीएमसीवर पण आपण कारवाई केल्या आहेत. महाराष्ट्रात पीएमसी असतील, इतर टीपीआय करणारे लोक असतील, कार्यकारी अभियंता असेल, जेई असेल, त्यांची संख्या जर मी सांगितली तर 1000च्या आसपास लोकांना आम्ही काळ्या यादीमध्ये टाकलेला आहे. आणि ज्या ठिकाणी योजना आहेत त्या योजनांमध्ये
जीवन प्राधिकरणाच्या मार्फत कामाची प्रगती असलेल्या 10,056 योजना म्हणून रुपये 41 कोटी 46 लक्ष आणि जीवन प्राधिकरणाकडून 401 योजनांवरून 188,66 इतकी लक्ष्य दंडाची आकारणी सुद्धा आपण केली भाऊ. या लोकांनी ज्यांनी कामं केली नाही दंड सुद्धा आपण त्यांच्याकडनं आकारणी केली, 3C केली, ब्लॅकलिस्ट केलं, या सगळ्या काम करण्याचा आपण प्रयत्न केला. पण याच्याने योजना थांबल्या काही. मग पुन्हा आपल्याला 3C केल्यानंतर नवीन कॉन्ट्रॅक्टर देणे, त्या रेटमध्ये त्यांनी काम करणे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सगळ्यात जास्त त्रास कोणी दिला असेल भाऊ आम्हाला तो वन खात्याने. हो, कारण की वन खात्याच्या परवानग्या तुमचे काही एकर असलं तर नागपूर, जास्त एकर असेल तर दिल्ली. तर त्या योजना त्या परवानग्या घेत आम्हाला संध्याकाळ झाली. तर नाहीच नॅशनल हायवे, रेल्वे, गावाची अडचण, सरपंचाची अडचण, जागा पण काही ठिकाणी भेटल्या नाही भाऊ. एक योजना तर अशी आहे की 22 टाक्याला अजून आम्हाला जागा नाही आहे. जागा मिळत नाही, गावात देत नाही, ही स्थिती आहे. अशा बऱ्याच अडचणी आम्हाला याच्यामध्ये आल्या. पण तरी सुद्धा लोकप्रतिनिधीच्या बैठकी घेऊन कलेक्टरांना विनंती करून काही प्रमाणामध्ये आम्ही तिथल्या स्थानिक बैठका घेतल्यामुळे ते प्रश्न सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आणि बिल देण्यामध्ये आम्ही TPI केल्याशिवाय भाऊ बिल दिले नाही. 25% काम केलं असेल तरच त्याचं पहिलं बिल काढलं, 25च्या वरती काम केलं असेल, 50 पर्यंत गेला असेल तरच बिल काढलं. मान्य आहे आमची योजना स्लो झाली आहे, मान्य आहे आमची योजनेमध्ये काही कामं कमी झालेली आहेत. पण असं म्हणू शकत नाही की तो आला आणि बिल काढून घेऊन गेला, हे नम्रपणे सांगेल. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की आपण ज्या दिलेल्या सूचना आहे त्याच्यामध्ये आपल्या PMCच्या बाबतीमध्ये आपण चंद्रपूरचं सांगितलं 40 पैकी 90. उद्याच्याच दिवशी तो विषय सांगू आणि आपण कार्यकारी अभियंत्याचा विषय दिला. आपलं तर दिलेला आहे भाऊ, ठीक आहे, ते आता उद्याच्या दिवशी तो त्या विषय करतो. तुमच्यासारखाच भाऊ, तुमच्यापासून मार्गदर्शन घेतलं आम्ही. बल्लारशाह बैठकची आपण लावण्याची गोष्ट केली, ती आपण दालनामध्ये अधिवेशन संपल्यावर लावू भाऊ. पण आणि चंद्रपूरला तुमच्याकडे जेवायला येऊ. हो, राज्याचा निधी मिळावा याच्याकरता आपण आता 3,000 कोटी रुपयाची फाईल मूव्ह केलेली आहे. ती जर आली तर आम्ही मागची जे आले ना भाऊ पैसे भागीला केले 2,500 कोटी राज्याने दिले होते. तर असं नाही की गुलाबराव पाटलाचा जळगाव जिल्हा आहे म्हणून त्याचे पैसे जास्त काढून घेतले. आपण समान पैसे दिले, योजनांची संख्या बघून, पैसा बघून सारखे पैसे दिले. मजिप्राला पण तेवढे दिले, जिल्हा परिषदला पण तेवढे दिले. आता हे 3,000 कोटी आले तर तुमच्या जिल्ह्याचा पैशांचा प्रश्न सुटून जातो, कारण तुमची रक्कम फार कमी आहे. त्यामुळे रेतीचा प्रश्न आहे, आता तो आपल्या महसूल मंत्री महोदयांना आपण त्या ठिकाणी सांगू. आणि सोलर योजनेचा विषय तर मी आपल्याला या ठिकाणी मांडलेला आहे. टाइम बॉन्डच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं भाऊ, जर पैसे मिळाले ना तर काही योजना तुमच्या सुद्धा तुम्ही पहा, ज्या तुम्ही कमी सांगताय झालेल्या, त्यांच्यामध्ये सुद्धा 75 ते 99ची संख्या बरीच असेल. आणि MSCBने फार त्रास दिला भाऊ आम्हाला. MSCBला मग मुख्यमंत्र्यांकडे आम्हाला बैठक घ्यावी लागली. शिंदे साहेब होते तेव्हा बैठक घेतली. मागचं बिल भरल्याशिवाय कनेक्शन देणार नाही, अशा बऱ्याच योजना थांबल्या. मग आपण काय केलं, साहेबांकडनं मिटिंग घेऊन खालपर्यंत सूचना दिल्या आणि मग आता ते कनेक्शन द्यायला लागले. त्यात असं आहे की आपण योजनावाल्याला इन्क्लूड ते करून द्यायला पाहिजे होते की त्यांनी ट्रान्सफॉर्मर बसवावं. काही योजनांमध्ये काय आहे, त्यांनी ट्रान्सफॉर्मर बसवावं असं पण आहे. काही योजनांमध्ये MSCBने ट्रान्सफॉर्मर बसवावं. मग तो एजन्सी फायनल करणार, मग तिथे L1 कोण, L2 कोण, मग तो येणार, अशाही अडचणी आल्या. म्हणजे मी तरी सांगतो की आपण इतकं सोपं समजत होतो मी, पण जेव्हा आम्ही तिथं गेलो 100 अडचणी होत्या. पण तरी सुद्धा काही प्रमाणामध्ये आम्ही करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मी माझ्या परीने भाऊ उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या आणखी काही सूचना असल्या तर निश्चितपणाने पाण्यामध्ये राजकारण करू नये हे आपण सगळेजण मानणारे लोक आहोत. काँग्रेसवाला असो, राष्ट्रवादी असो, कोणी असो, आपण योजना देताना भाऊ मोदी साहेबांनी असं म्हटलं नाही की काँग्रेस का गाव आहे इसको देव मत, हर घर जल, नाना भाऊंच्या घरी सुद्धा पाणी द्या, अशा पद्धतीचं काम आपण केलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की पुढच्या काळामध्ये पैसे आले तर ते काम आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
रिवाइज इस्टिमेट जे आलेले आहे त्याच्यामध्ये पाठी लागून लवकरात लवकर ज्या सुप्रमा आहे त्या देण्याचा प्रयत्न करू. मी माझ्यापर्यंत उत्तर दिलेलं आहे, तरी सुद्धा आणखी काही सूचना असतील तर आपण कराव्या ही विनंती. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी अतिशय वस्तुनिष्ठ आणि ज्या काही कमतरता आहेत त्याही सांगितल्या आहेत. त्यांनी आश्वासनही दिलं की चंद्रपूर जिल्ह्याची बैठक घेतली जाईल, बगारसाची बैठक मंत्रालयात घेतल्या जाईल. फक्त माझी विनंती आहे की थोडंसं तुमच्याकडे असणाऱ्या निधीमध्ये कुठं काही शिल्लक वगैरे असेल, तसं द्रौपदीच्या थाळीमध्ये एक पान होतं आणि मग पोट भरलं, तसे 43 कोटी जर थोडे लवकर देता आले तर बघा, एवढीच विनंती. आणि कार्यकारी अभियंता मात्र त्या जो आहे त्याला पाठवून 2 दिवसात रिलीज होतील असं आम्हाला कळत आहे, त्यामुळे पैसे यायला अडचण नाही. 6-7 सदस्यांना बोलायचं आहे. प्रत्येकाने पॉइंटेड 2-2 मिनिटामध्ये मुद्दे मांडा. हे देतो सगळ्यांना एक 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 करून. अभिजित पाटील. धन्यवाद अध्यक्ष महोदय. राज्यातील जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत अर्धा तास चर्चेमध्ये मंत्री महोदयांनी विस्तृतमध्ये उत्तर दिले. मंत्री महोदय, जसं भाऊंची समस्या आहे तशीच माझी समस्या आहे. माझ्या मतदारसंघात माढ्यामध्ये 114 गाव आहेत. आपण कागदावरती त्या ठिकाणी कंप्लीट 34 दाखवल्यात, पण ज्यावेळेस आम्ही DPDCच्या मीटिंगमध्ये किंवा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये 2 नळाला फक्त पाणी येत होतं आणि अधिकाऱ्याने मात्र कंप्लीट असं त्या ठिकाणी दिलंय आणि मग त्याची बिलं मिळाली असणार आहेत. दुसरी त्याच्याबरोबरीनं माझ्या पंढरपूर तालुक्यात त्या ठिकाणी 81 गावापैकी 24 आणि माळशिरस तालुक्यातल्या 32 पैकी 11 कंप्लीट असं दाखवलंय. आणि आपण जसं कबूल केलं MSCBचं, तसं आज एका MSCB लाईट त्या ठिकाणी बिल 40 लाख 30 लाख 20 लाख आहे आणि त्याच्यामुळं कनेक्शन मिळत नाही आणि त्या DPR मध्ये पकड नाही. आमची आपल्याला स्पेसिफिक विनंती आहे की आमचे सगळे प्रस्ताव रिवाईज करण्याचे आदेश द्यावे आणि त्या रिवाईजमध्ये जिथं सोर्स पकडला नाही, काही वस्त्या राहिल्यात, अशांना त्या ठिकाणी इन्क्लूड करून परत त्याला मान्यता देऊन सुधारित. कारण पहिले ज्यांनी केले त्याला काय अक्कल होती का नव्हती हा प्रश्न होता. आणि जसं म्हणला मागच्या आमदारांनी बघितलं का नाही, आता आम्ही नवीन निवडून आलोय, मागच्या ज्या चुका आमच्या मतदारसंघावर भोगायला लागतात, त्यामुळं हे सगळे प्रस्ताव रिवाईज करून देण्यात यावे आणि प्रत्येक घरात नळ हरघर जल नळ पाहिजे, तर त्याच्यासाठी असणाऱ्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी आपण आदेश करणार का? एक एक एकत्रितपणे आपण एकत्रित देतील उत्तर. अध्यक्ष महाराज, एक इकडे असं करूया. अध्यक्ष महाराज, मी अनेक वर्ष सभागृहात आहो आणि मंत्र्याचं उत्तर ऐकतोय, पण असं प्रामाणिक उत्तर देणारं मंत्री मी पहिला पाहिलेला आहे. जे काही त्रुटी आहे, ज्या काही अडचणी आहेत, त्याबद्दलची वस्तुस्थिती त्यांनी मांडली. सरकारचं कामकाज लपवणारे मंत्री आम्ही खूप पाहतोय, पण आदरणीय पाणीपुरवठा मंत्री गुलाब पाटील साहेब आमचे मित्र, त्यांनी केंद्र सरकारने आम्हाला पैसे दिले नाहीत वगैरे सगळे ते प्रामाणिकपणे सांगितले. खरं तर या योजनेचा उद्देश चांगला आहे. सुधीर भाऊ, तुम्ही जे म्हणालात, पाणी हे जीवन आहे आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की घर घर नल वगैरे सगळ्यांनी, आणि ते 2022 असं त्याला टॅगलाईन त्यांनी दिली. आता आपण 2025 मध्ये आलेलो आणि या 2025 मध्ये अजूनही आपल्याला वस्तुस्थिती अशी आहे, आमच्या जिल्ह्यातलंही सांगतो, तसं तुम्ही चंद्रपूर सांगितलं तसं, महाराष्ट्रामध्ये प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून फिरत असताना अनेक गावातही जाण्याची मला संधी आली आणि जेव्हा या योजनेच्या बद्दलचं काही व्यथा त्या ठिकाणी पाहायला मिळाल्यात, ती वस्तुस्थिती अशी आहे की योजना कागदावर आपल्या पूर्ण झाल्यात, पण जे शोर्स आपण घेतलेले आहेत ते शोर्स अपुरे आहेत अनेक भागामध्ये. आणि त्याच्यामुळे इकडे आपण काम तर चालू केलं, आता त्या ठेकेदाराची प्रायोरिटी आणि तुमच्या डिपार्टमेंटची प्रायोरिटी काय राहायची की पहिले आपलं टाकी त्यांचं पहिली प्रायोरिटी, मग पाईपलाईन आपली त्यांची पहिली प्रायोरिटी, आणि हे सगळं प्रायोरिटीचं जे काम राहायचं, आता पाईपलाईनचं प्रायोरिटी अशी राहायची की ते गाव खोदूनच टाकायचे मधून. जसं सुधीर भाऊने जो मुद्दा मांडला त्याप्रमाणे अजूनही गावामध्ये खोदलेली परिस्थिती तशीच आहे. अनेक गावात तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये तुमची योजना जेव्हा आली त्याच्यामध्ये खोदलं, पण खोदल्याच्या नंतर रस्त्याचा भाग नव्हता,
त्या कॉन्ट्रॅक्टरला, पहिले नव्हता, पहिल्या टप्प्यात नव्हता. मग तुम्ही त्याच्यामध्ये ते सहभागी केलं, पण ते कॉन्ट्रॅक्टरनी त्याच्यानंतर पुढं ते तसेच ठेवलेत. अजूनही गावामध्ये आता राज्यात आपल्याला ना ग्रामीण विकासमधून पैसे मिळतात, नाही आता बजेटलाही पैसे येत नाही, कारण की तेही 90,000 कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरचे मिळाले नाहीत म्हणून त्यांनी कामकाज बंद केलं आणि नवीन बजेट प्रोव्हिजनही आपण करत नाही आहे. माझी आपल्याला प्रामाणिकपणे विनंती आहे, जसं तसं तुम्ही चंद्रपूरला आलात तर भंडारा बाजूलाच आहे, तर आमच्याही भंडाऱ्याला आपण या. आमच्या साकोली विधानसभेमध्ये आमची एक मीटिंग तुमची लावा, तिथून आले का, म्हणजे आम्हाला तुम्हाला वस्तुस्थिती दाखवता येईल आणि वस्तुस्थिती दाखवली तर हे प्रश्न आपल्याला सोडवता येईल. आणि या निमित्तानं ग्राउंड लेवलवर आपण आमची एक मीटिंग लावलीच होती तुमच्या दालनामध्ये, पण खरं तर वस्तुस्थिती ते सांगतच नाही, कागदावरच खेळ राहतो तुमचा आवाजात. मग तुम्ही त्यांना बरोबर सांगतात तर ते थोडंसं ऐकतात, तरी पण गाडी पाहिजे त्या पद्धतीने पुढे जात नाही. माझी आपल्याला प्रामाणिकपणे विनंती या ठिकाणी अशी आहे की चंद्रपूरला आला तर तुम्ही भंडाऱ्याला या आणि एकदा या सगळ्याचं चित्र आपण पाहिलं पाहिजे. रस्त्यांची बेहाल झालेले गावातल्या गावात अजूनही आता पावसाळा सुरू झाला, चिखलाचं साम्राज्य आहे आणि त्यालाही जसं तुम्ही चंद्रपूरला पैसे देतो म्हणाले तसं आम्हालाही द्या. आता पैसे राज्य सरकार देत आहे, त्यामुळे मला तर अजूनही फाईलवर सही होईल की नाही मला ते थोडं डेंजरस आहे काम तिकडे. काय सगळ्यांनाच माहिती आहे, आता ते पूर्ण महाराष्ट्रालाच माहिती आहे. त्यामुळे ठीक आहे, पाण्यासाठी सद्बुद्धी येऊ आणि त्या फाईलवर लवकर सही होऊन पैसे तुम्हाला रिलीज हो, असं पण आम्ही सगळेजण प्रार्थना करू या ठिकाणी. आणि मला विश्वास आहे की तुम्ही या योजनेमध्ये प्रामाणिक काम करताय, कुठलाही भेदभाव नाही, चांगल्या पद्धतीने काम करताय. त्याच्यामुळे मी फार काही टीका राजकीय करणार नाही, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. नारायण कुचे. खरं म्हणजे पॉइंटेड 2 मिनिटात. अध्यक्ष महोदय पॉइंटेडच बोलतोय. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे अर्धा तास चर्चा जलजीवन मिशनवर लावली आणि त्याच्यात राज्यामधली चर्चा होणार आहे. सुधीर भाऊचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. आणि मंत्री महोदय प्रत्येकाला पॉझिटिव्ह उत्तर देतात, हे नवीन नाही, हे पहिल्यापासूनच देतात, म्हणून मंत्री महोदयालाही धन्यवाद. मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी मंत्री महोदयाला सांगू इच्छितो की माझ्या जालना जिल्ह्यामध्ये 733 योजना मंजूर झाल्या. पैसे किती त्याला? 507 कोटी रुपये, 507. पूर्ण किती झाल्या याचा जर विचार जर आपण केला तर 277 झाल्या. आणि आपण हा विचार केला पाहिजे की ज्या पद्धतीनं काम झालं, आमच्याकडे जालना जिल्ह्यामध्ये वायक्रोस नावाची DPR बनविणारी एजन्सी नेमली जालना जिल्ह्यासाठी, पण 40% योजना पूर्ण झाल्या. वायक्रोस ही DPR बनवण्यासाठी योजना जालना जिल्ह्यासाठी. हिना काय केलंय तुम्ही सांगितलं आता, सरपंचाला 25 लाखापर्यंत अधिकार होते ग्रामपंचायतला. सरपंच आणि ग्रामसेवक तिथली जे मिळून 24,99,000 एस्टिमेट बनिलं, अंदाजपत्रक बनिलं. ती अपूर्ण ठेवली की माझं आता कार्यकाळ संपत आला, मी कोणताही लोकप्रतिनिधी म्हणते. याच्यामुळं काही ठिकाणी ह्या योजनेचं वाटो याच्यामुळे झालंय. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून की ज्या योजना अपूर्ण राहिल्या त्या पूर्ण करण्यासाठी ज्या एजन्सीना अमित जनक एक कामं 25-25 कोटी रुपयाचे घेतले. अध्यक्ष महोदय 2 प्रश्न विचारून द्या ना. अध्यक्ष महोदय महत्वाचं आहे ना, मी 2 प्रश्न विचारा ना. आपण डायरेक्ट प्रश्न विचारा ना, डेव्हलप करू नका. अध्यक्ष महोदय, ज्या 40% योजना पूर्ण झाल्या पण तिथं भूजल सर्वेक्षण वाल्यांनी तिथं अपूर्ण योजना केल्यामुळे तिथं पाणी होऊन गेलं नाही त्या घरापर्यंत, ते आपण त्याची चौकशी करून करणार का? दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या ठेकेदारांनी 25-25 कामं घेऊन ठेवले पण कामं पूर्ण नाही केले, त्या
एजन्सीचं आपण चौकशी करून सनी ते काम पूर्ण करण्यात येतील का? आणि माझी शेवटचा प्रश्न अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्यामधले जेवढे अपूर्ण राहिले त्याला पूर्ण करण्यासाठी निधी लवकरात लवकर उपलब्ध किती दिवसात करून देणार आणि ते काम कधी अपूर्णचं पूर्ण करणार? एवढंच माझा आपल्या माध्यमातून प्रश्न आहे मंत्री महोदय. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाचा विषय आदरणीय सुधीर भाऊंच्या माध्यमातून सभागृहात चर्चेत आलेला आहे. दुःख सगळ्यांचं सारखं आहे. प्रश्नही मंत्री महोदयांनी सगळ्यांना समजून सांगितलेले आहेत. MSCB असो, बाकी ज्या अडचणी आहेत त्या सगळ्यांच्या, नारायणदादा असतील, नानाभाऊ असतील, यांनी सांगितल्या सगळ्यांच्या सारख्याच आहेत. मी मंत्री महोदय फक्त एवढीच विनंती करेल की आमच्या वाशिम जिल्ह्यातील रिसोड मालेगाव विधानसभेमध्ये जे 2 तालुके येतात यामध्ये बहुतांश योजना ह्या चालू जरी झाल्या असतील तर काही एजन्सीज नारायणदादांनी जसे सांगितले हे काम सोडून पळून गेलेले आहेत. यांच्यावर कारवाई आपण करणार का? PMCs जे आमच्या पळून गेलेल्या आहेत त्यांच्यावर आपण कारवाई करणार का? आणि आपल्या दालनात आमच्या 2 तालुक्याची मीटिंग आपण लावणार का? किशोर पाटील, आपण एकत्रितपणे मंत्री महोदय द्या ना. मंत्री महोदय एकत्रितपणे उत्तर. किशोर पाटील. अध्यक्ष महोदय, माझी माननीय मंत्री महोदयांना एक विनंती आहे. अध्यक्ष महोदय, विषय अनेक आहेत, सगळ्या योजना अजूनही अपूर्ण अवस्थेमध्ये आहेत. त्या खोलात मला जायचं नाही. फक्त एक सजेशन मला या निमित्तानं द्यायचं आहे की आज प्रत्येक गावामध्ये 2011च्या जनगणनेनुसार पाण्याच्या टाक्या ह्या दिल्या गेल्या आहेत. ही योजना अध्यक्ष महोदय 2050 पर्यंत आहे आणि आत्ता जर का पाणी साठवण्याची क्षमता जर का आपण पाहिली तर 2011 नुसार झालेली आहे. त्याची लोकसंख्या पाहता आजच्या तारखेत एकाही गावाला ती क्षमता आजच्या लोकसंख्येप्रमाणे नाही. तर येणाऱ्या काळामध्ये म्हणण्यापेक्षा आत्ताच याच्यावर काहीतरी दुरुस्ती करून 2050 पर्यंत एकाही ग्रामस्थाला 24/7 किंवा जो क्रायटेरिया राज्य सरकारचा किंवा केंद्र सरकारचा आहे की प्रति माणूस 156 लिटर आपण शहरात देतो, ग्रामीणमध्ये किंवा आपल्या ह्या योजनेमध्ये प्रति लिटर किती पाणी क्षमतेचा आपला आराखडा आहे, त्या जनगणनेनुसार आपण ती क्षमता निर्माण करणार का? जर केली नाही तर त्याला जबाबदार आपला विभाग असेल का? असे स्पेसिफिक माझे 2 प्रश्न आहेत, त्याच्यावर मंत्री महोदय. बाबाजी काळे. माननीय सुधीर मुनगंटीवार साहेबांच्या माध्यमातून आज जलजीवन मिशन योजनेअंतर्गत आज ही चर्चा घडून आणली, त्याबद्दल धन्यवाद देतो. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण दिलेल्या या आधीच्या चर्चेच्या उत्तरामध्येच आमचे अनेक प्रश्न आहेत, तरीसुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी जिल्हास्तरीय बैठक लवकरच लावावी अशी एक विनंती आहे. त्याचबरोबर वेळ झालेला आहे, मी जास्तीचं नाही बोलत, परंतु मी ज्यावेळेस 2017 साली शिवसेनेमध्ये आलो त्यावेळेस माझ्या प्रवेशासाठी नामदार गुलाबराव पाटील हे स्वतः होते. सोमवार होता आणि एकादशी पण होती. ते भाषणात म्हटले आज सोमवार आहे, तालुक्याची सुरुवात भीमाशंकरपासून होती आणि आज एकादशी पण आहे, तालुक्याचा एंड आळंदीमध्ये होतो. त्यामुळं त्या 2ही योजना खऱ्या अर्थानं आपण दिल्यात, परंतु 2ही योजना अपूर्ण आहेत. त्यासाठी 2ही योजनांना अधिकच्या निधीची त्या ठिकाणी गरज आहे. त्याचबरोबर जलजीवन मिशनच्या अंतर्गत रस्ते खोदायचं आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. MGPची जी एस्टिमेट झालेली आहेत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची, त्याच्यात रस्ते दुरुस्तीसाठी नियोजन केलेलं आहे, परंतु जिल्हा परिषदच्या माध्यमातून जी एस्टिमेट झाली त्यामध्ये रस्ते दुरुस्तीला नियोजन केलेलं नाही आहे. तर सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये ते करावं. त्याचबरोबर सोलरचं आपण बोललो साहेब, परंतु सोलरच्या संदर्भात या ठिकाणी अनेक गावांना त्या ठिकाणी सुधारित प्रशासकीय मान्यतेमध्ये धरले नाही आहेत, तेवढे पुणे जिल्ह्याला आदेश द्यावेत. आणि चौथा मुद्दा असा आहे की अनेक योजना झाल्यात, परंतु सोर्स त्या ठिकाणी खराब पाणी असल्यामुळं, इंडस्ट्रीयल भाग असल्यामुळं मोई, त्याच बिरदवडी, रोकल अनेक गावं अशी आहेत साहेब की आमचं पाणी भामा आसखेडचं पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला गेले. त्या योजनांची जी लाईन आहेत त्याच्यातून या योजनांना जर पॉईंट दिले, सोर्स दिला हेमंत ओगले तर बरं होईल, एवढीच अपेक्षा करतो. थांबतो. रामकृष्ण हरी. अध्यक्ष महोदय,
आदरणीय मुनगंटीवार साहेबांचा धन्यवाद, कारण हा प्रश्न खूप महत्त्वाचा नाही. मी पहिल्या दिवसापासून मांडतोय अध्यक्ष महोदय. माझ्या श्रीरामपूर आणि राहुरी मतदारसंघामध्ये 54 योजना झालेल्या आहेत, परंतु ह्या योजना कागदपत्रे दिसत आहेत, परंतु अजूनपर्यंत एकही योजना कार्यान्वित झालेली नाही आहे. हे आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयांना सांगायचं. मी या संदर्भात मंत्री महोदयांना पत्र पण दिलेलं आहे, परंतु अधिकारी एवढे निर्धारलेले आहेत की कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद अहमदनगरला कोण आहे हे आजपर्यंत माहीत नाही आहे. डेप्युटी इंजिनियरने तिथे चार्ज घेतला आहे. कार्यकारी अभियंता मागच्या 8 महिन्यापासून सुट्टीवरती गेलेले आहेत आणि डेप्युटी इंजिनियर तिथं काम करतायत. त्यांना कुठल्याही गोष्ट विचारली तर त्यांनी कायम उडवाउडीची उत्तरं दिलेली आहेत. माझी फक्त यात एक विनंती असेल की ह्या 54 आमच्या पाणीपुरवठा योजना लवकरच झाल्या पाहिजेत आणि या आमच्याकडे पाण्याचा उद्भव जरा जमीन शेतीची असल्यामुळे खराब पाणी बऱ्यापैकी आहे. त्यामुळे आत्ताच मंत्री महोदय जर याला फिल्टर सिस्टम जर आपल्याला टाकते आले पाणी पुरवठा योजनांना, कारण ती गरजेची आहे, कारण ती DPR मध्ये घ्यावी आणि परत आमचे जे रिवाईजची एस्टिमेट येत आहेत ते लवकर देऊन निधी लवकरात लवकर आपण कधी द्याल एवढे एक थोडंसं आपल्याला माध्यमातून विचारायचं आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, ही योजना झाल्यानंतर 35 वर्ष त्या गावाला निधी मिळणार नाही. माझ्या मतदारसंघामध्ये ही योजना सोडून इतर कोणतीही पाणी पुरवठ्याची योजना नाही. आत्ताच माननीय पाणीपुरवठा मंत्री यांनी सांगितलं की मागच्या आमदारानं ज्या आमदारानं लक्ष दिलं त्या मतदारसंघात चांगले काम झाले. मागच्या वेळेला दुर्दैवानं मी आमदार नव्हतो. पाणीपुरवठा मंत्र्यांना माझी हीच विनंती आहे की मागच्या पापाची शिक्षा तुम्ही आम्हाला देऊ नका. प्रत्येक गावाचा मी आढावा घेतला. माननीय पाणीपुरवठा मंत्री यांच्याकडे मी बैठकही घेतली आणि प्रत्येक गावातल्या योजनेमध्ये काय काय गैरव्यवहार झाले याची त्यांना माहिती दिली. एकच उदाहरण सांगतो. रवणा नावाचं गाव आहे. 1,73,00,000 रुपये मंजूर झाले आणि विहिरी काम पूर्ण झालं असं दाखवलं, परंतु यावर्षी आम्हाला त्या ठिकाणी टँकर लावावं लागलं. माझी पाणीपुरवठा मंत्र्यांना एवढीच विनंती आहे की झालं तेवढं पुरं झालं. ही योजना आमच्या मतदारसंघातून बंद करा. झालेल्या कामाची चौकशी करा. जे गुत्तेदार आहेत ज्यांनी कामं केले नाही त्यांना ब्लॅकलिस्ट करा आणि आमचा मतदारसंघ हा मराठवाडा वॉटर ग्रीडमध्ये घ्या, एवढीच विनंती या विश्वजित कदम मी करतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आदरणीय मुनगंटीवार साहेबांनी ही चर्चा आपल्या सभागृहात घडवून आणलेली मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि आज मी आदरणीय गुलाबराव पाटील साहेब या सभागृहात आमच्या सगळ्यांच्या भावना ऐकण्याकरता उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आदरणीय गुलाबराव पाटील साहेब, तुम्ही संघर्षातनं राजकारण करत या स्थानापर्यंत पोहोचलेला आहात आणि म्हणून तुमच्याकडून आमच्या सगळ्यांच्याच अपेक्षा आहेत आणि आम्ही पाहतोय प्रत्यक्षपणे जे निर्णय तुम्ही घेता ते अंमलातही आणता. जल जीवन मिशन ही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातली गावोगावी राबवणारी आणि त्या गावात असणाऱ्या सर्वसामान्य लोकांना उत्तम आणि चांगलं नियमित पाण्याची सुविधा देणारी ही एक चांगली महत्त्वाकांक्षी योजना होती. अध्यक्ष महोदय, माझ्या सांगली जिल्ह्यामध्ये सातत्याने माझ्या सांगली जिल्ह्यातला एक आमदार आणि लोकप्रतिनिधी नात्याने जेव्हा आम्ही अनेक शासकीय बैठकांमध्ये जातो, गावोगावी आम्ही फिरत असतो या त्या निमित्ताने, त्या अनेक लोकांच्या भावना आम्हाला ऐकायला मिळतात की जलजीवन मिशनला निधीची तरतूद झाली, काम गेले 5, 7, 8 वर्षापूर्वी ठेकेदारांनी सुरू केलं, परंतु काही कारणामुळे किंवा पैशाच्या अभावी किंवा दर वाढल्यामुळे हे काम त्या ठिकाणी 50% झालं, 40% झालं, नंतर ते काम वर्षांवर्ष रखडलं. माझी आदरणीय पाटील साहेब आपल्या नम्रपणे विनंती की सांगली जिल्ह्याबाबतीत तर असं घडलंय की जी काही या ठिकाणी गावांना जलजीवन मिशनची कामं दिली त्यातली 50% कामं तर एकाच ठेकेदाराला आणि नेमका हा विषय सातत्याने आम्ही ह्यापूर्वीच्या अनेक DPDCच्या बैठकांमध्ये रेस केला, विभागीय आयुक्तांच्या बैठकांमध्ये आम्ही हा विषय मांडलेला आहे, आमचे खासदार असतील, आम्ही सगळ्यांनी हा विषय रेस केलेला आहे की बाबा नेमकं अडचण काय आणि जर त्याचे दरवाढीमध्ये काही अडचणी असतील, त्या ठेकेदार कुठला तो काम अर्धवट सोडून गेला असेल तर शासनाचे त्याच्या पुढच्या नियमावली ठरलेल्या आहेत ना, परंतु त्या गावाला विटीस धरणं, तिथल्या सर्वसामान्य लोकांना जे वचन की हर घर में पाणी पोचेगा हे म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी वचन दिलेलं होतं, ते वचन जरी अंमलात आणायचं असेल
तर तेवढं तरी सरकारने जाणीवपूर्वक करायला पाहिजे, त्याचा तरी भान ठेवला पाहिजे. आमची इच्छा एवढीच आहे की आमच्या सांगली जिल्ह्यातल्या माझ्या पलूस कडेगाव मतदारसंघातील रखडलेल्या कामाला गती आली पाहिजे, ती कामं पूर्ण झाली पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांना नियमित आणि स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, एकच शेवटचा मुद्दा आहे. पाटील साहेब, माझी आपल्याला विनंती की आपण सांगली जिल्ह्यात येऊन ह्याचा एक आढावा घ्यावा किंवा आपल्या उच्चस्तरीय आपल्या खात्यातली काय असेल त्याची एक समिती गठीत करावी आणि याची वस्तुस्थिती माहिती घ्यावी. पण मी तुम्हाला आज सांगतो 60-70% कामं आज ही या ठिकाणी आमच्या सांगली जिल्ह्यातली अपुरी आहेत आणि लोकांना पाणी मिळत नाही. ही वस्तुस्थिती आहे. ह्याच्यावर सन्माननीय काहीतरी सदस्य झालं पाहिजे. सुलभाताई धन्यवाद. गायकवाड. अध्यक्ष महोदय, सुधीर भाऊने जो प्रश्न मांडला त्याबद्दल धन्यवाद देते. माझ्या श्रीमलंगवाडीमध्ये श्रीमलंगवाडीमध्ये जे गावं आहेत तिथे म्हणजे पाण्याची टाक्यांची कामं झालेली आहेत, परंतु पाईपलाईनची कामं झालेली नाहीत. ते अर्धवट राहिले आहेत आणि खूप संत गतीने ती कामं चालू आहेत. फक्त माझ्या एक नारंग गावात हे जी जलजीवन मिशन ही योजना आहे, या अंतर्गत पाणी चालू झालेलं आहे. त्याबद्दल मी खरंच म्हणजे एक गावाबद्दल धन्यवाद मानतो मंत्री महोदयांचं. आणि जे काही माझ्या विधानभवनामध्ये जे काही संत गतीने कामं चालू आहेत ती पूर्ण करावी एवढी विनंती करते. धन्यवाद. सन्माननीय सदस्य किसन वानखेडे. धन्यवाद. माननीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेबांनी संपूर्ण राज्याची परिस्थिती ह्या ठिकाणी मांडलेली आहे. तीच परिस्थिती सर्व मतदारसंघामध्ये आहे. माझ्याही मतदारसंघामध्ये जलजीवन मिशनचं काम चालू आहे, परंतु हर घर नल व जल ही परिस्थिती वास्तवात त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे दिसत नाही. काम तर काही ठिकाणी टाकीचं पूर्ण झालं आहे, काही ठिकाणी पाईपलाईनसुद्धा झालं आहे, पण छोट्या छोट्या कामासाठी बिल नाही मिळालं म्हणून लोकांना वेटीस धरत आहे. माझी महोदय विनंती आहे की ज्या ठिकाणचं काम पूर्ण झालेलं आहे, थोडंफार ज्या ठिकाणी राहिलं आहे ते कामं तत्काळ पूर्ण करण्यात यावी. बिलाचं वारंवार त्या ठिकाणी उत्तर देऊ नये, कारण लोकांना या बिलासाठी वेटीस धरू नये. ज्या ठिकाणी काम पूर्णत्वास गेलं आहे ते काम पहिले पूर्ण करावं अशी मी ह्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती करतो. तशा प्रकारचा अहवाल मागून घ्यावा ही विनंती करतो. माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय नाना भाऊंनी भंडारा जिल्हा आणि त्यांचा स्वतःचा मतदारसंघ साकोली याच्या बाबतीमध्ये पाईपलाईन केल्यानंतर जे पाईपलाईनचे रस्ते खोदले गेले काँक्रिटीकरणाचे, त्याच्या बाबतीमधली तक्रार या ठिकाणी केलेली आहे. मी रिवाईज इस्टिमेट केले की मी स्वतः बघून घेईल साकोलीचे पण आणि याचे पण रिवाईज इस्टिमेट जरी केले नसले तरी आपण अजूनही ते करू शकतो, त्याला काही अडचण नाही आहे. त्यामुळे काही गल्ली सुटली असेल किंवा गावाचा काही विषय सुटला असेल ते करू. आणि साकोलीची किंवा भंडाऱ्याची जेव्हा चंद्रपूर आणि ते एकाच वेळेस 2-3 जिल्हे घेऊन टाकेल, कारण तिकडे 2-3 जिल्ह्याची मागणी आहे. तर अधिवेशन संपल्यानंतर 8 दिवसाच्या आत चंद्रपूर आणि आपला भंडारा तुमच्या दोघांची वेळ घेऊन निश्चितपणाने तुम्ही पण असला तर मागे जिल्ह्याच्या बैठकीला बरं राहील. फक्त तालुक्यापुरतं आणि मग जिल्ह्याचे विषय आपण घेऊन टाकू दोघं जिल्ह्यांचे. तर ती बैठक आपण या ठिकाणी घेऊ. आणि त्याचबरोबर पंढरपूरच्या बाबतीमध्ये रिवाईज इस्टिमेटच्या बाबतीमध्ये पंढरपूरचे आमदार मोदय या ठिकाणी बोलले किंवा योजना पूर्ण झाल्या पण असं दिसत नाही. पण IMSवर जोपर्यंत योजना दिसत नाही तोपर्यंत आम्ही ती ग्राह्यच पकडत नाही. आणि हे दिल्लीपर्यंत लक्ष आहे. म्हणजे गुलाबराव पाटील बोलेल असं नाही आहे. PMO मधून आम्हाला कंटिन्यू आमच्या लोकांना फोन असतात की हे आले नाही ते गाव पकडणारच नाही, तिथनं विषयच येत नाही, इतकं स्ट्रिक्ट लक्ष आहे. म्हणजे आम्ही आता ज्यावेळेस CR पाटील साहेबांकडे आमची बैठक झाली आणि त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आम्हाला निधी दिली पाहिजे, तर ओव्हरऑल भाऊ अशी स्थिती आहे की 3.5 लाख कोटी रुपयाचे इस्टिमेट पूर्ण देशाचे झाले होते, ते आता 8.5 लाख कोटीचे झाले. UPचं तर 60,000वरून 1,60,000 झालं आहे. मी ते बोलणार नाही, तेवढं बोलायचं नाही मला. आपली तर 10-15 हजाराचीच वाढ आहे, त्याच्यावरती नाही आहे. पण इतर राज्य जर आपण नजर टाकले ना तर त्यामुळे थोडं पैशाला विलंब झाला, त्यामुळे या गोष्टी होत आहे. पण ते आपल्याला बोलणं गरज नाही. लाईनीच्या बाबतीमध्ये बोललात तर लाईनीच्या बाबतीत मीच पहिलं बोललो होतो की बऱ्याच ग्रामपंचायतीची बिलं थकबाकी असल्यामुळे ते आपल्याला कनेक्शन देत नव्हते. मग त्यावेळेस तत्कालीन CM शिंदे साहेबांनी सूचना केल्या, नंतर आपले देवेंद्र भोवाले त्यांनी सूचना केल्यानंतर आता आपण मागचं बिल घ्यायचं नाही, कनेक्शन द्यायचं. आणि अशी जर तुमची पंढरपूरच्या किंवा तिथल्या आमदार मोदयांची तक्रार असेल तर सकाळीच मला सांगा. तिथल्या कार्यकारी अभियंता MSCBला सांगा, त्याच्या बापाचं राज्य नाही आहे, हे जनतेचं राज्य आहे. त्यामुळे
असं नाही रोखू शकत, ते रोखू नाही शकत. सीएमने आदेश काढल्यानंतर याच्यावरती कोण आहे? मग आमच्या नात्याने लोकशाहीचा ब्रह्मदेव सीएम आहे, त्यामुळे त्यांनी आदेश काढल्यानंतर ते रोखू नाही शकत. आणि अशी बऱ्याच ठिकाणी त्यांनी ह्या अडचणी केल्या होत्या. जे आता आपण सांगितलं, सकाळीच आपण त्यांच्या कार्यकारी अभियंत्याला फोन लावू आणि जर कुठे कनेक्शन दिलं नसेल आमदारमध्ये, तुम्ही गावाचे नाव पण सांगितलं तर मी बोलेल, काय अडचण नाही. दुसरी गोष्ट, नारायण कुच्चे साहेबांनी सांगितलं की 733 योजनांपैकी 277 पूर्ण झाल्या. आपण चौकशी करायला लावली काही योजनांची, आपण सांगा कोणती आहे. आम्ही तर सांगू का? आपण सांगितलं कदम साहेब, मी सुशिक्षित बेरोजगारांना भाऊ कामं देऊ नये म्हणून आम्ही केलं की बस सुभेला देऊ नका, ग्रुप टेंडर करा. हे सगळे सुभे कोर्टात गेले. कोर्टात गेल्यानंतर त्यांनी कोर्टातून ऑर्डर आणली की सुभेंना देत नाही म्हणजे मग काय? मग एकेका सुभेला 15-15, 20-20 कामं केले. 5 लाखाचं, 10 लाखाचं, 20 लाखाचं, 25 लाखाचं. नाही तर मी स्वतः विरोध होता होतो. मला माहित होतं जो बिचारा सुशिक्षित बेरोजगार आहे, त्याला नोकरी नाही, त्याला छोकरी नाही, तो काय कामं करणार. पण शेवटी अर्ध सरकार कोर्ट चालवते ना. जर ग्रुप टेंडर झाले असतील, मोठ्या एजन्सीला कामं दिली असतील, बहुतेक हे दिवस नसते. त्यामुळे काय झालं, कोर्टातून ऑर्डर आणल्यामुळे मला सुभेला कामं द्यावं लागलं. माझी मनापासून इच्छा नव्हती की सुभेला काम द्यावं. म्हणजे सुभेच्या मी विरोधात नाहीये, उद्या ते म्हणतील मी विरोधात आहे, पण ज्याच्याकडे पैसाच नाही, म्हणजे आज 25 लाखाची जरी योजना केली तर 5 लाख त्याच्या खिशात पाहिजे ना. आणि आपलं असं होतं की TPI केल्याशिवाय पहिलं बिल नाही, म्हणजे तो व्याजानेच पैसे काढणार खाजगी सावकाराकडनं. या बऱ्याच छोट्या छोट्या अडचणी आहे, पण तरी सुद्धा आपली ठेकेदाराच्या बाबतीमध्ये आपण जे आहे ते करू. आणि निधी तर आल्याबरोबर निधी सगळ्या जिल्ह्यांना आपण देणारच आहोत, त्याबद्दल काही काळजी करण्याची गरज नाही. जनक साहेबांनी वाशिम जिल्ह्याच्या बाबतीमध्ये कारवाई करावी असं सांगितलं आहे. तर ठीक आहे ना, तुम्ही मला नावं दिले ना स्पेसिफिक, तर लगेच, नाही तर आपण म्हणाल तर तालुक्याची बैठक लावून घ्या ना, म्हणजे त्याला अडचण नाही येणार. किशोरप्पांनी सांगितलं की 2011 योजना तयार करताना आपण 30 वर्षाच्या कालावधी विचारातच घेऊन 55 लिटरची माणशी प्रमाणे गणना करूनच पाण्याची टाकीची क्षमता ठरवलेली आहे. त्यामुळे माणसी म्हणून आता हा ते आहे, आपण माणशी पकडलंय. नाही, आपण मानशी पकडले जे आहे ते. हा, तर त्या ठिकाणी गणना करताना त्या ठिकाणी, आणि हे आपलं धोरण नाहीये. म्हणजे काय, या राज्याला सांगितलं की बुवा असं, ते केंद्राचं आणि राज्याचं धोरण आहे. त्याच्यामुळे पॉलिसी मॅटर असल्यामुळे आपल्याला त्याचे काही जास्त बोलता येणार नाही. उडान साहेबांनी पण बैठक लावायचं आणि चौकशीची या ठिकाणी मागणी केलेली आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी करू. हेमंत उगले साहेब, श्रीरामपूर राहरी 54 योजना पूर्ण नाही, कार्यकारी अभियंताचं अभियंता नाही, मला वाटतं त्यांच्या इकडे चव्हाण हे कार्यकारी अभियंता आहे. बर, ठीक आहे, चव्हाण लक्षात ठेवतो. तर तुम्ही पत्र द्या मला, मी करतो ते. आणि त्याचबरोबर आता बहुतांशी बाबाजी काळे यांनी पुण्याच्या जिल्ह्याची पण बैठक लावायची मागणी केलेली आहे, त्यांची पण आपण बैठक लावू. कारण की त्यांनी जरा सांगितलं तर आपण मंत्रालयामध्येच ती बैठक लावू. त्यांचा प्रवेश शिवसेनेमध्ये माझ्या हातानेच झाला होता, आणि योगायोगाने आता जर शिवसेनेचेच आहे आपण, असं काही नाही आहे. तर मला तरी असं वाटतं की पाण्यामध्ये कुठलंच राजकारण करू नये, हे मोदीजींचं धोरण आहे. त्यामुळे मी कोण आहे, मी तरी हे काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल. बरेच उत्तरं देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जिथं बैठकी मराठवाडा वॉटर किटचा सर्वे झालेला आहे आता, आणि वर्ल्ड बँककडनं कर्ज आपल्याला मिळतं आहे. त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री सुद्धा लक्ष घालू नये. मी एक वेळेस बैठक घेतली, माननीय मुख्यमंत्र्यांनी 2 वेळेस बैठका नागपूरमध्ये घेतलेल्या आहे. आणि मला तरी असं वाटतं की वॉटर किट एवढ्या वर्षभरात त्याची मान्यता येऊन काम सुरू होईल. आता अर्धा तास चर्चा क्रमांक 3 पुढे ढकलण्यात येत आहे. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. गुरुवार दिनांक 17 जुलै 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता सभागृहाची विशेष बैठक भरेल. विशेष बैठकीत लक्षवेधी सूचना घेण्यात येतील.
सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता सुरू होईल.